या 40 किलोमीटरमध्ये सुद्धा 400 मीटरमध्ये जे कुठे पडेल असं एक ॲप त्या ठिकाणी डेव्हलप करण्याचं चाललेलं आहे, ते जवळपास अंतिम टप्प्यामध्ये आहे. म्हणजे 40 किलोमीटरमध्ये तर कळेल, पण 400 मीटरमध्ये अगदी जवळपास आपल्या कुठे वीज पडणार आहे का हे सुद्धा त्यातून सूचित केलं जाईल. असे हे ॲप आहेत. त्या संदर्भामध्ये मला वाटतं लवकरच कारवाई होईल. चला पुढे जाऊया आता. सन्मान्य सदस्य विजय वडेट्टीवार साहेब, मी कालपासून बघतोय तुमची दृष्टी इकडे काही पडतच नाही अध्यक्ष महोदय. तुम्ही इकडे आलात तेव्हा पण माझी दृष्टी तुमच्यावर पडली नव्हती. काय आता एक तर वक्र दृष्टीची ठेवा. अध्यक्ष महोदय, खर तर या वीज पडून मृत्युमुखी पडण्याची संख्या दरवेळेस अवेळी पाऊस अवकाळी पाऊस यापासून सुरुवात होते, त्या पिरियडमध्ये फार मोठ्या प्रमाणात. आणि खरं आहे की मंत्री महोदयांनी सांगितल्याप्रमाणे यामध्ये मृत्यू पडणारे शेतकरी शेतमजूर मुख्यत्वे असतात, गरीब माणसं असतात. कारण मोठ्या माणसाचं त्यामध्ये काही वीज पडून मरण्याचा प्रश्नच येत नाही. पण विशेष करून शेतकरीतल्या कुटुंबातील ज्यावेळेस एखादा व्यक्ती जातो त्यावेळेस संपूर्ण कुटुंब उघड्यावर पडतं. म्हणून मला एवढाच प्रश्न आहे की ते 4 लाखाची मदत तुम्ही जे मदत बोललात की 17ला सुरू झालं, 17 पूर्वी सुद्धा ही योजना सुरू होती. जरा आपल्या विभागाकडून माहिती घ्या. त्यावेळेस सुद्धा आपण त्यांना मदत वीज पडलेल्यांना मदत देत होतो. ती मदत 50,000पासून 1 लाख रुपयापर्यंतची, 1 लाख रुपये मी दिले 14च्या पूर्वी आमच्या त्यावेळेस. म्हणून तुम्हाला सांगतो, ठीक आहे आपण परिस्थितीनुसार वाढवली, 4 लाख रुपये केली, पण ही मदत अध्यक्ष महोदय वाढवण्याची आवश्यकता आहे. 4 लाख रुपयांनी ते कुटुंबाचं जे काही होत आहे, जरी नैसर्गिक आपत्ती झाली, वाघानं मारलं तर 15 लाख रुपये, 25 लाख. आता वाघ मारल्यावर 25 लाख आणि वीज पडल्यावर 4 लाख, म्हणून ही रक्कम किमान 10 लाख रुपये करावी. असं आहे, तुम्ही दिलं तर आम्हाला आनंद आहे की शेवट तुम्ही शेतकऱ्यांसाठी काम करता, हे मेसेज जाईल आणि तो द्यावा, मजुरांसाठी द्यावा. म्हणून अध्यक्षमध्ये स्पेसिफिक प्रश्न असा आहे की किमान ही 4 लाख रुपयाची मदत आहे ती 10 लाख करावी आणि ते आता घोषणा करावी अशी माझी मंत्री महोदयाकडून हात जोडून विनंती आहे. कराल का? नाही का अध्यक्ष महोदय, वीज पडून होणारे मृत्यू राज्य आपत्ती म्हणून पूर्वी खरं त्याच्यामध्ये त्या सूचीमध्ये वीज पडून आपत्तीमध्ये याचा समावेश या ठिकाणी नव्हता. म्हणजे राज्य आपत्तीमध्ये व्यवस्थापनमध्ये नव्हता आणि केंद्राच्या याच्यामध्ये नव्हता. म्हणजे पूर्वी मी आपल्याला सांगेल की जवळपास याच्यामध्ये राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापनमध्ये चक्रीवादळ, दुष्काळ, भूकंप, आग, पूर, सुनामी, गारपीट, भूस्खलन, हिमस्खलन, ढगफुटी, टोळधाड, थंडीची लाट किंवा शीतलहर याचा समावेश होता. नाही याचा समावेश होता, माहितीसाठी सांगतो. पण नंतर 6 राज्यातर्फे आपण जे आपत्ती व्यवस्थापनमध्ये याच्यात आपण ज्या अधिसूचित केलेल्या आहेत आपत्ती म्हणून, त्यात समुद्राचं उधाण, आकस्मिक आग, अतिवृष्टी, अवकाळी पाऊस, वीज कोसळणे आणि सततचा पाऊस, हे 6 आपण त्याच्यामध्ये त्याचा समावेश या ठिकाणी करून गेला आपत्तींचा. आणि आपण जे म्हणतो ते खरं आहे, त्याच्यामध्ये कुठेही मृत्यू पडला तर आपण त्याला 4 लाख रुपये देतो. अपघात असेल, कुठे काही नैसर्गिक आपत्ती असेल तर 4 लाख रुपयापर्यंतची आपली मर्यादा त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून आपण ज्या सूचना केल्या आहे निश्चित आपण त्याचा विचार करू. माननीय मुख्यमंत्री महोदयांची आपण या संदर्भात चर्चा करू. आणि नाही, एक लक्षात घ्या बघा, मृत्यू हा कुठच्याही पद्धतीने झाला तर तो गंभीरच विषय. परंतु वडेट्टीवार साहेब, एक लक्षात घ्या की वीज कोसळणं हा फोर्स मेजरचा भाग आहे. हे नैसर्गिक आहे, त्यात कोणाचा कंट्रोल नाही आहे. पण वाघाच्या हल्ल्यात जर एखादा माणूस मृत्युमुखी पडत असेल तर कुठे ना कुठे ह्याच्यात ह्युमन एरर किंवा ह्युमन इंटरफिअरन्समुळे होणारा हा भाग आहे. त्यामुळे दोघांमधला फरक हा समजून घ्यायलाच लागेल आणि कॉम्पेन्सेशन हे शेवटी त्याच्या आधारावरती दिलं जाईल. त्यामुळे मला वाटतं शासन या संदर्भात विचार करेल. पण विचार करत असताना हा डिफरन्स आपल्याला लक्षात ठेवणं आवश्यक आहे. पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 2. वाघावर सध्या कोणाचा कंट्रोल आहे हे अस्पष्ट आहे. चला प्रश्न क्रमांक 2. अध्यक्ष महाराज, प्रश्न क्रमांक 8412. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महाराज, आपण राजकीय नेत्यांना निवडणुकीला उभं राहण्यासाठी
शिक्षण अनिवार्य Point of केलं काय आहे? नाही, पण एखादा इंजिनियर असेल, एखादा अधिकारी असेल, मुख्यमंत्र्यांनाचा टोमणा नाही नाही ना, ना. आता वाघाचा विषय संपलाय. चला. अहो, ते वाघाची शेळी झाली. सुधीर भाऊ बोला. आपण अध्यक्ष महाराज, वाघांबद्दल सर्वात जास्त माहिती त्यांना आहे. अध्यक्ष महाराज, आपण संविधानामध्ये खाली बसून बोलू नका. आवाड साहेब, खाली बसून बोलू नका. अध्यक्ष महाराज, संविधानामध्ये निवडणुकीला उभं राहणाऱ्या उमेदवाराला शिक्षण अनिवार्य केलं नाही, कारण त्यांनी काही एखादी चूक केली तर ती आपल्याला मान्य होईल. पण अधिकारी, इंजिनियर्स याची निवड करताना अध्यक्ष महाराज, आपण एखादा इंजिनियर निवडताना तो नॉन मॅट्रिक असेल तरी त्याला इंजिनियर म्हणून जबाबदारी देत नाही. जबाबदारी देताना माझा स्पेसिफिक मंत्री महोदयांना प्रश्न आहे की त्या इंजिनियरनी एखादं काम करताना ते अचूक करावं, योग्य करावं, जनहिताचं करावं, जनतेला त्रास न होणार करावी ही अपेक्षा आहे. अध्यक्ष महाराज, माझा मंत्री महोदयांना स्पेसिफिक प्रश्न आहे. आपण एखादी पूर संरक्षक भिंत बांधतो तेव्हा जनतेला पुराचा सामना करावा लागू नये यासाठी बांधतो, पण इथं अध्यक्ष महाराज 100 मीटरची भिंत बांधताना हा अहवाल तुमच्याच विभागाने तुम्हाला उत्तरासाठी दिलेला अहवाल आहे. माझे स्पेसिफिक प्रश्न आहे संजय भाऊ, आणि ज्यांचं नाव एस पासून सुरू होतं त्यांनी नो म्हणायचं नसतं, एस म्हणायचं असतं. आणि म्हणून माझा पहिला स्पेसिफिक प्रश्न की जो इंजिनियर बहुरीय आहे त्यांनी चूक केली त्याला तुम्ही निलंबित करणार आहात का? नंबर 2, याची मौका चौकशी करून त्याची सत्यस्थिती काय, त्या नाल्याची रुंदी किती आहे, त्या नाल्याच्या संदर्भामध्ये वस्तुस्थिती काय याची मोजणी भूमी अभिलेख कडून करणार आहात का? आणि नंबर 3, त्या नाल्याचा नैसर्गिक जो प्रवाह आहे तो थांबणार नाही किंवा रुकावट होणार नाही यासाठी तो नागा योग्य पद्धतीने बांधणार आहात का? आणि हे बांधण्यासाठी महानगरपालिकेची एनओसी घेणार आहात का? अध्यक्ष महोदय, चंद्रपूर शहरामध्ये आकाशवाणी मार्गातील नाल्याला संरक्षण भिंतीच्या बांधकामाचं हे जे काम आहे अध्यक्ष महोदय, हे जिल्हा नियोजन समितीकडून मिळालेल्या निधीतून झालं होतं आणि त्याला प्रशासकीय मान्यता 5/7/2023ला या ठिकाणी मिळाली होती. अंदाजपत्रकीय किंमत जवळपास 98.63 एवढी होती आणि काम सुरू करण्याचा दिनांक 15/9/2024 आणि काम पूर्ण या ठिकाणी 15/12/2024. जवळपास 127 मीटर बांधकाम पूर्ण झालेलं आहे आणि त्याच्यावर खर्च अध्यक्ष महोदय 82.92 झालेला आहे. सन्माननीय सुधीर भाऊंनी आता या ठिकाणी जो मुद्दा उपस्थित केला की या भिंतीचं चुकीच्या ठिकाणी बांधकाम झालेलं आहे आणि शाखा अभियंता किंवा ज्या इंजिनियरनी हे बांधकाम केलेलं आहे त्याबद्दल स्पेसिफिक प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. अध्यक्ष महोदय, खरं तर हा प्रश्न मदत व पुनर्वसन विभाग किंवा आपत्ती विभागाच्या माध्यमातून यायला पाहिजे नव्हतं, परंतु जलसंधारण विभागाने याचं काम केल्यामुळे खऱ्या अर्थानं हा प्रश्न माझ्या विभागाकडे आला. आकाशवाणी मार्गातील संरक्षण भिंतीचं बांधकाम अध्यक्ष महोदय, नाल्यालगत जी लोकवस्ती आहे, दरवेळेस पावसामुळे या लोकवस्तीमध्ये पाणी जात होतं आणि स्थानिक लोकप्रतिनिधींनी मागणी केल्यामुळे या पूर संरक्षण भिंतीचं काम जिल्हा नियोजन समितीमधून घेण्यात आलं होतं. अनेक वेळा त्या वस्तीला फटका बसलेला आहे आणि म्हणून सुधीर भाऊंनी जसं सांगितलं की हा नाला पूर्ण शहरातल्या मुख्य भागातून जातो, याचं संरक्षण हे रुंद किती आहे, जसं भूमी अभिलेख विभागाकडून याची सर्व चौकशी जिल्हाधिकाऱ्याच्या मार्फत करून उर्वरित बांधकाम सुद्धा या नाल्याचं करण्याच्या संदर्भात जिल्हा नियोजन समितीकडे आम्ही प्रस्ताव पाठवू अध्यक्ष महोदय. तो नागा जितका रुंद होता तेवढाच राहील याची काळजी खबरदारी शासन घेणार आहे का? एवढंच आहे अध्यक्ष महोदय. सजेशन फॉर ऍक्शन. नाही, तुम्ही आता अध्यक्ष महोदय नैसर्गिक नाला आहे. एक मिनिट त्यांचा होऊ दे. मंत्री महोदय, अध्यक्ष महाराज, मला आज खरं तर या सभागृहामध्ये हा एक मंत्री महोदय आमचे मित्रही आहे. नैसर्गिक जो नाल्याची रुंदी आहे ती कायम असावी
ही सजेशन फॉर ऍक्शन काय? हे ऍक्शन, ओनली ऍक्शन, नो रिॲक्शन असं असलं पाहिजे. मंत्री महोदयांकडून अपेक्षित आहे की नैसर्गिक नाल्याची जेवढी रुंदी आहे तेवढी राहील, ही शासनाने हमी दिली पाहिजे. ही हमी न देता सजेशन फॉर ऍक्शन म्हणजे काय? हे द्विअर्थी झालं. दादा कोंडकेचं उत्तर आहे का हे द्विअर्थी उत्तर देऊ नका. ठीक आहे, चला पुढे. निश्चितपणे नैसर्गिक राहील याची ठीक आहे. काळजी मंत्री घ्या. मंत्री महोदय, जे आता सुधीर भाऊने आपल्याला माहिती दिली आहे त्यावरती आपण व्यवस्थित विचार करून उपाययोजना करावी. ठीक आहे. अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य, ज्येष्ठ सदस्य सुधीर भाऊंनी जो प्रश्न विचारला त्या प्रश्नाचा रोख आणि उत्तर यामध्ये तफावत आहे. मुळात प्रश्न का निर्माण झाला ते प्रश्न वाचल्यानंतर कळेल. हा नाल्याला जी संरक्षण भिंत बांधली ती लोकवस्ती आहे त्या बाजूला बांधायला पाहिजेत की अपोजिट साईडला बांधायला पाहिजेत? जरा फोटो मागवा, माहिती घ्या आणि मग उत्तर द्या. अधिकाऱ्यांना जी संरक्षण भिंत बांधली त्या बाजूला श्रीमंतांची 2 घरं आहेत फक्त. जरा माहिती घ्या. हा विरोध, त्यांनी जो प्रश्नाचा रोख होता की लोकवस्ती वाचवण्यासाठी जर असती तर कोणाचा विरोधच नसता. पण मुळात कुणाच्या तरी इच्छेसाठी, संरक्षणासाठी, बंगल्याच्या त्याची जागा वाचवण्यासाठी, त्याला लेआउट टाकून उद्या प्रचंड फायदा पोहोचवण्यासाठी या संरक्षण भिंतीची निर्मिती केली. याला प्रचंड विरोध होता. आणि म्हणून हे बांधणार, तुम्ही उत्तर देताय, हे बांधणारे, डिझाईन करणारे, ती जागा सिलेक्शन करणारे, संरक्षण किती बांधली? 98. नाला खूप मोठा आहे, शहर मोठा आहे आणि बांधली एवढीशी त्या जागेपुरतीच. जेवढी एका गटाची जागा आहे तेवढीच वालबटकावून बांधली. अध्यक्ष महोदय, तेवढंच प्रोटेक्शन. ते काही बोलताना सुधीर भाऊंना मर्यादा आहे. त्यामुळे माझं एवढंच मत आहे की या संदर्भात अध्यक्ष महोदय, या संदर्भात ते बांधकाम चुकीचं झालेलं आहे, पूर्णतः चुकीचं झालेलं आहे. एका व्यक्तीला त्याच्या जागेला संरक्षण देण्यासाठी हा 98 लाख रुपयाचा खर्च करण्यात आलेला आहे. म्हणून आमचा प्रश्न असा आहे की तो नाला तर अरुंद झालाच त्याच्या बांधकामामुळे, भर टाकून तो नाला बांधलाय, नाल्यातली जागा त्यामध्ये घेतली आहे. म्हणून सुधीर भाऊंनी जो प्रश्न विचारला की नाल्याची जेवढी विड्थ आहे तेवढी शिल्लक राहील का, त्याचं उत्तर तुम्ही दिलं नाही. प्रश्न स्पेसिफिक, अध्यक्ष महोदय, या ठिकाणी हे बांधकाम करताना लोकवस्ती वाचवण्यासाठी नाही तर एका विशिष्ट व्यक्तीच्या जागेचं प्रोटेक्शन करण्यासाठी दिलेलं आहे. म्हणून हे बांधकाम करणाऱ्या जे दोषी आहेत, चुकीचं बांधकाम, चुकीची साईट आणि फुकटचा खर्च करणाऱ्यावर कारवाई करणार आहात का, हा खरा प्रश्न आहे. अध्यक्ष महाराज, सन्माननीय सदस्य वडेट्टीवार साहेबांनी आता सांगितलं की चुकीच्या ठिकाणी बांधलेली आहे, असं नाही आहे. गुगल मॅपचं या ठिकाणी लोकेशन अध्यक्ष महोदय माझ्याजवळ आहे आणि ज्या भागाला ही पूर संरक्षण भिंत बांधलेली आहे त्या भागाला वस्ती आहे, खुल्या जागेवर सुद्धा मैदान आहे, पण त्याच्यात थोडासा लगत वस्ती आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी जिल्हा नियोजन समितीकडून जसं याला पैसा मंजूर झाला होता, निधी मंजूर झाला होता, अजून 3 कामांना पूर संरक्षण भिंती बांधण्यासाठी जिल्हा नियोजन समितीकडून काम मंजूर आहे. सन्माननीय सुधीर भाऊंनी जसं सांगितलं की नैसर्गिक हा जो नाला आहे त्याची रुंदी हे ते सर्व हे तपासल्या जाईल. अध्यक्ष महोदय, आपण दिलेल्या निर्देशानुसार जे जिल्हाधिकाऱ्याला आम्ही तात्काळ या सर्व गोष्टीची चौकशी करायला लावू आणि त्या पद्धतीची कारवाई करायला लावू. किशोर जोरगेवारजी, मला बोलायची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. हा प्रश्न माझ्या मतदारसंघातला आहे, त्यामुळं या ठिकाणी जे सन्माननीय ज्यांना आता विरोधी पक्षनेते व्हायचं आहे त्यांनी या ठिकाणी एक मुद्दा उपस्थित ते मला ठरवू दे, तुम्ही प्रश्नावर बोला. नाही व्हायचं सांगता, त्यांची गरज नाही आता सध्या, कारण की आमच्याकडनंच प्रश्न विचारले जात आहे, म्हणून त्यांची काही त्यांना विरोधी पक्ष नेता नाही केलं तरी चालेल. या ठिकाणी जसं मंत्री महोदयांनी सांगितलं की या ठिकाणी झोपडपट्टी आहे, त्या झोपडपट्टीच्या आलेल्या निवेदनाच्या आधारे त्या ठिकाणी ती पूर संरक्षण भिंत बांधल्या गेलेली आहे. आणि एवढंच नाही मग अध्यक्ष महाराज, तर त्या नाल्यावर पुन्हा 3 कामं प्रस्तावित आहे ज्याची निविदा सुद्धा निघालेली आहे, ज्यामध्ये एका ठिकाणी अतिक्रमण असल्यामुळे त्या ठिकाणी हा प्रश्न केवळ आणि केवळ या ठिकाणी एक या प्रश्नामध्ये विचारला गेलेला आहे. अध्यक्ष महाराज, की मंत्री महोदयांना माझा प्रश्न आहे की संरक्षण भिंत बांधणे त्याचा निधीचा गैरवापर होत असल्याबाबत. अध्यक्ष महाराज,
तुम्हाला माहिती आहे की 92 कोटी रुपयाचं माननीय वडेट्टीवार साहेब मंत्री असताना मदत व पुनर्वसन त्याच वेळेसचा प्रस्ताव आहे की चंद्रपूरमध्ये ज्या नाल्यांच्यामुळे पूर येतो त्यामुळे पूर संरक्षण भिन्न बांधणं आवश्यक आहे. ज्या ज्या ठिकाणाहून मागणी होत असते त्या त्या ठिकाणी ते काम केलं जाते कारण की निधीच्या कमतरतेमुळे. म्हणून माझी मंत्री महोदयांना स्पेसिफिक विनंती असणार आहे की आपण पूर्ण नाल्याला बांधकाम करावं. ज्याची या ठिकाणी चर्चा झालेली आहे की या नाल्याची कुठेही रुंदपणा कमी न होता तो अधिक खोल अधिक रुंद त्याच्या मूळ स्वरूपामध्ये या ठिकाणी बांधकाम करणार आहात का, ही माझी त्या ठिकाणी त्यांना विनंती असणार आहे. अध्यक्ष महोदय, मी यापूर्वीच सांगितलेलं आहे की या संपूर्ण नाल्याचा नैसर्गिक प्रवाह आणि रुंदी, त्याची लांबी हे सर्व विचारात घेऊन आम्ही तसा प्रस्ताव तयार करू आणि तो जिल्हाधिकाऱ्याकडे पाठवू. अध्यक्ष महोदय, उत्तरालाच आक्षेप आहे. याच्यामध्ये प्रश्नामध्ये क्रमांक 2 वर आणि उत्तर काय वाचा आणि मंत्री महोदय काय उत्तर देतात. अरे कबूल करता येते. काय म्हटलंय, असल्यास शहरातील नाल्यामुळे दरवर्षी निर्माण होणारी पूर परिस्थिती लक्षात घेता त्यावर एकही संरक्षण भिंत अद्याप न बांधता केवळ निकटवर्तीयासाठी ती संरक्षण भिंत बांधण्यात येत असून निधीचा गैरवापर होत असल्याची तक्रार सदर निवेदनात करण्यात आली आहे का, हे खरे आहे काय? होय, हे खरे आहे. म्हणजे निकटवर्तीयासाठी बांधकाम झालं हे खरं आहे. उत्तर हे खरे आहे. तक्रारीत निकटवर्तीयासाठी बांधकाम झालं आहे का, आम्ही त्यातला शब्द काढू. लेखी उत्तर होय आहे. लेखी उत्तरात होय म्हटलं आहे. मग आता अध्यक्ष महोदय, त्या निवेदनामध्ये अशी तक्रार आहे आणि ते निवेदन आलं आहे का, मग ते खरं आहे असं म्हटलं ना. निवेदनात ती तक्रार आहे, निवेदनात ती तक्रार आहे ना अध्यक्ष. नाही, एक मिनिट बसून घ्या. पुढचं कोण आहे? चला, प्रश्न क्रमांक 3. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 3. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, उरोळ तालुका बाळापूर जिल्हा अकोला येथील सोयाबीन खरेदीत अंदुरा ॲग्रो प्रोड्युसर कंपनीच्या संचालकांनी व प्रशासनाने केलेल्या घोटाळ्याबाबत शासन त्यांच्याकडून वसुली करून संबंधित प्रशासकीय अधिकारी यांच्यावर निलंबनाची कारवाई करणार आहे का? प्रश्न क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 2. अध्यक्ष महोदय, उरण बाळापूर जिल्हा अकोला येथील सोयाबीन खरेदी 64 लाखाचा घोळ झाल्यामुळे खरेदीचा उपाय म्हणून यापुढे शासनाने हमी भावाने सोयाबीनची खरेदी करणार आहेत का? नसेल तर या संपूर्ण प्रकरणामध्ये उच्चस्तरीय समिती नेमणार आहात का? अध्यक्ष महोदय, आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंतच्या भारतामध्ये जी सोयाबीन खरेदी झाली सर्वात उच्चांक हे महाराष्ट्राच्या माध्यमातून मागे झाला. अध्यक्ष महोदय, याच्या माध्यमातून एक अंदुरा ॲग्रो प्रोड्युसर कंपनी अंदुरा याच्या माध्यमातून जवळपास 19,723.92 क्विंटल ही ऑनलाईन खरेदी झाली. त्याच्या माध्यमातून वकारच्या पावत्या ज्या जमा झाल्या त्याच्यामध्ये 18,447.55 क्विंटल इतक्या पावत्या जमा झाल्या. आणि अध्यक्ष महोदय, त्याच्यामधली जी तफावत आहे ती साधारणतः 1,297 क्विंटल इतकी तफावत त्याच्या माध्यमातून आढळून आली. त्याची एक फिर्याद एक ईमेलच्या द्वारे त्याची फिर्याद श्री मारुती काकडे यांनी केली. त्याच्या माध्यमातून जिल्हा पणन अधिकाऱ्यांनी जी ती संस्था आहे त्या संस्थेवर गुन्हा दाखल केला आहे. त्या संस्थेच्या लोकांवर आरोप दाखल केला आणि त्यांच्याकडे वसुलीची प्रक्रिया या अध्यक्ष महोदय त्या माध्यमातून सुरू केली. अध्यक्ष महोदय. उगिले साहेब बोला. अध्यक्ष महोदय, हेमंतजींना हो बोलू दे. श्रीरामपूर माझ्या मतदारसंघामध्ये ह्या फार्मर्स प्रोड्युसर्स कंपन्या आहेत. मंत्री महोदयांना विनंती करेन आपल्या माध्यमातून, फार्मर्स प्रोड्युसर्स कंपन्या यांना जो सोयाबीन खरेदीचा अधिकार आता दिला होता तर या कंपन्यांनी प्रचंड खरेदी केलेली आहे. माझ्या मतदारसंघामध्ये एका कंपनीने खरेदी केली आहे आणि त्यांनी आता आत्महत्या केली आहे त्या प्रोड्युसर्सने. तर आता ते सगळीची सगळी बिलं जवळपास 7 का 8 कोटींची बिलं ती थकीत आहेत. आता याला जबाबदार कोण? त्यामुळे ह्या फार्मर्स प्रोड्युसर्स कंपन्या ज्या आहेत यांना शासनाने आपल्या म्हणजे पणन महामंडळाने जर
त्यावेळेस परवानगी दिली असेल तर त्यांना आपल्या पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्येच हा सध्याला फार्मर्स प्रोड्युसर्स कंपन्यांनी घोळ घातलेला प्रत्येक ठिकाणी, त्यामुळे त्यांच्यावरती कुठली तरी बंधनं आणणं गरजेचं आहे. कारण कंपनी ॲक्टप्रमाणे त्या अर्ध्या सहकार्याने, अर्ध्या कॉपरेटिव्ह आणि अर्ध्या प्रायव्हेट अशा झालेल्या आहेत. त्यामुळे त्यांच्यावरती सरकारने पूर्ण कंट्रोल घेतलं पाहिजे. आणि श्रीरामपूरमध्ये जे घोटाळा झाला, मी त्या संदर्भात आपल्याला पत्रव्यवहारही केला होता. त्यामध्ये त्या प्रमोटर्सने आत्महत्या केलेली आणि पूर्ण बिलं थकीत आहेत. आणि त्यांनी काय केलेलं आहे साहेब, पावत्या दिलेल्या आहेत, चेक पोस्ट डेटेड चेक किंवा काही दिलेले नाही आहेत, ते तसेच ठेवलेले आहेत. त्यामुळे हे पोस्ट डेटेड चेक न दिल्यामुळे असं वाटतं की ते पैसे दिले गेलेले आहेत आणि पैसे दिले गेलेले नाहीत. रोज ह्या तक्रारी घेऊन आमच्याकडे शेतकरी येत आहेत. तर या संबंधात कारवाई झाली पाहिजे साहेब. धन्यवाद. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, ही प्रणाली आपल्याकडे अशी आहे की ज्यावेळेस आपण खरेदी करतो त्यावेळेस या SLA असतात, या SLA नोंदणीकृत असतात, त्यांच्या खाली FPO काम करत असतात आणि त्यांनी ऑनलाईन ही खरेदी केली पाहिजे. ऑनलाईन खरेदी केल्यानंतर गोदामामध्ये ती जमा केली पाहिजे. गोदामामध्ये ऑनलाईन पावत्या ज्यावेळेस जमा होतील त्या ऑनलाईन पद्धतीने केंद्र सरकारच्या माध्यमातून, नाफेडच्या माध्यमातून त्या शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे पोचतात. आणि म्हणून त्या ज्या संस्था आहेत त्यांना कुठल्याही प्रकारचा पैसा मिळत नाही. हे ऑनलाईनच सारे व्यवहार आहेत, ऑनलाईनच झाले पाहिजे. गाडगे साहेब बोला. गाडगे साहेब. अध्यक्ष महोदय, माजी मंत्री महोदयांना 2 स्पेसिफिक प्रश्न आहेत. सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्रावर ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केली होती त्या सर्व शेतकऱ्यांची खरेदी शासनाकडून झालेली नाही. कधी बारदाना कमी होता, कधी मजूर नव्हते. तर ते नोंदणी केलेले शेतकरी पण त्यांची खरेदी न झालेल्या शेतकऱ्यांना भावांतर योजना लागू करून त्यांना फरकाची रक्कम सरकार देणार का? आणि दुसरा विषय, सध्या बरेच व्यापारी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन खरेदी करतात, आता जो प्रश्न सांगितला त्याच पद्धतीनं, आणि नंतर शेतकऱ्यांची फसवणूक होते. याबाबत बाजार समितीत जरी कंट्रोल असलं तरी बांधावर जाऊन खरेदी करणाऱ्याला शासनात कुठलंही कंट्रोल नाही, नियंत्रण नाही. याबाबत शासन काही कारवाई करणार का? नाही, हे खरं आहे की बांधावर जाऊन खरेदी करणं हे आता अलीकडच्या काळामध्ये अडचणीचं ठरलं आहे. विशेषतः द्राक्ष असतील, काही गोष्टी असतील की एखादा व्यापारी जातो, तो खरेदी करतो, तो माल उचलतो आणि मग पेमेंटमध्ये तो कुठं गायब होतो, फरार होतो. मग त्याला आपण जर त्याच्यावर FIR देखील केली, त्याच्याकडे कुठल्या प्रकारची प्रॉपर्टी नसते आणि ही फार मोठा अडचण आमच्याकडे आली. खरं तर मागच्या काळामध्ये सरकारच्या माध्यमातून डायरेक्ट मार्केटिंग लायसन देण्यात आले होते. जे मोठे खरेदीदार आहे त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये म्हणून डायरेक्ट मार्केट लायसन आपण दिले होते. पण ते लायसन मोठ्या प्रमाणात मधल्या काळामध्ये दिले गेले. काही चुकीच्या लोकांनी सुद्धा त्याचा उपयोग केला आणि मग पुढच्या काळामध्ये आपलं त्याच्या संदर्भातलं धोरण चालू आहे की मार्केट क्षेत्रामध्ये ज्याही मार्केट कृषी उत्पन्न बाजार समितीच्या क्षेत्रामध्ये खरेदी होईल त्या व्यापाऱ्यांनी तिथलं स्थानिक लायसन घेतलं पाहिजे किंवा कमीत कमी त्यांना माहिती असलं पाहिजे. असे अधिकृत लोकच बांधावरची खरेदी करू शकतील. रोहित पवारजी बोला. अध्यक्ष महोदय, गेल्या वर्षी राज्यात नाफेड आणि NCCFच्या माध्यमातून ज्यांना बोलायचं नाहीये त्यांनी जरा आपलं स्पीकरचं माईकचं बटन बंद करा. अध्यक्ष महोदय, मागच्या वर्षी राज्यात नाफेड आणि NCCFच्या माध्यमातून 209 हमीभाव खरेदी केंद्र होती आणि आपण जर बघितलं असेल तर TV वर सुद्धा आपण व्हिडिओ बघितलेले, सोशल मीडिया बघितलं, 2-2, 3-3 दिवस शेतकऱ्याला लाईनीत उभं राहावं लागलं. माझा स्ट्रेट आपल्याला एक प्रश्न आहे की 209 हमीभाव केंद्र काय पुरेसे नाहीत हे आता आपल्याला कळलेलं आहे. तर यंदा आपण हमीभाव केंद्र जो काही आकडा आहे तो डबल नाही तर ट्रिपल आपल्याला करावा लागेल. तो तुम्ही वाढवणार आहात का शेतकऱ्याच्या हितासाठी? हा माझा पहिला प्रश्न. दुसरा, गेल्या वेळेस 80% सोयाबीन हे लोकांना मार्केटमध्ये विकावं लागलं, अतिशय खालच्या रेटला जाऊन विकावं लागलं. तर गेल्या वेळेस सुद्धा हाच प्रश्न मी केला होता की सरकारकडनं शेतकऱ्याच्या हितासाठी, सोयाबीन शेतकऱ्याच्या हितासाठी भावांतर योजना जी तुम्ही जाहीर केली होती ती तुम्ही यंदा लागू करणार का, असा माझा दुसरा प्रश्न. अध्यक्ष महोदय, मागच्या काळामध्ये ज्यावेळेस केंद्राच्या माध्यमातून सर्वेक्षण झालं, काही साधारणतः 250 खरेदी केंद्र त्याच्यामध्ये निश्चित झाले. परंतु आपल्या राज्याच्या हिताच्या दृष्टिकोनातनं ते वाढवत आपण 562 खरेदी केंद्र हे आपण निर्माण केले होते आणि त्या माध्यमातून आत्तापर्यंतची देशामधली सर्वात जास्ती खरेदी
ही महाराष्ट्राच्या माध्यमातून 11,21,000 समथिंग क्विंटल करण्यात आली. जवळपास ती 51,1657 शेतकऱ्यांच्या माध्यमातून ही सोयाबीन खरेदी झाली. जवळपास 5,500 कोटी रुपयाची खरेदी झाली. खरं तर देशामध्ये सर्वात जास्ती सोयाबीनचं उत्पादन हे मध्य प्रदेशच्या माध्यमातून होतं, पण मध्य प्रदेशच्या जवळपास 1.25 ते 1.5 पट ही खरेदी महाराष्ट्राच्या माध्यमातून झाली आणि एक रेकॉर्ड त्याच्या माध्यमातून आपण झाला. जर आपल्याला यावर्षी खरेदीचा विषय आला आणि त्याच्यामधनं अधिक खरेदी केंद्र देण्याचा प्रसंग आला तर जितके लागले, जितके आवश्यक असतील तितके खरेदी केंद्र आपण उभे करणार. रणधीर सावरकरजी. अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये हा प्रश्न मी उपस्थित केला होता. मी रावळ साहेब आपले मंत्री महोदयांचं अभिनंदन करतो की पहिल्यांदा असं बटन झालं दाबा. एखादा प्रश्न मांडला गेला आणि मांडल्यानंतर संबंधित व्यक्तीवर कारवाई झाली. 64 लाख रुपये सिक्युरिटी डिपॉझिट अंदुरा ॲग्रोत आपण जमा केला. परंतु पुढे आपण ते शेतकऱ्यांना आतापर्यंत का वाटलं नाही, किती दिवसात वाटणार, हा एक प्रश्न. दुसरा प्रश्न, चिडून अधिकाऱ्यांनी या कंपनीच्या व्यतिरिक्त 20 अधिकच्या कंपन्या ब्लॅकलिस्ट केल्या. याच्यामध्ये काही लोकांवर गंभीर आरोप आहेत, काही लोकांचं आणि त्या अधिकाऱ्याचं पटत नाही म्हणूनही त्यांना ब्लॅकलिस्ट केलं. तर या ब्लॅकलिस्ट झालेल्या 20 कंपन्यांची यादीची फेरतपासणी करणार काय, हा एक विषय. दुसरं, आजपर्यंतच्या इतिहासामध्ये ते कंपनीवर गुन्हे दाखल होतील, मंत्री जबाबदार धरले जातील, ही व्यवस्था पाहणारे अधिकारी याच्यात एक तरी दोषी नाही का? हे जेव्हा चालू होतं भ्रष्टाचार 3 महिन्यापासून, तेव्हा अधिकारी झोपा काढत होते काय? आणि म्हणून याच्यामध्ये स्पेसिफिक तुम्हाला सांगतो मी, सभागृह अवाक होऊन जाईल. हा जो अंदुरा ॲग्रोचा मालक आहे नाना वराळे, याचं काम काय? शिक्षण विभागात मागच्या 10-15 वर्षापासून सरकार कोणाचे असो, हा व्यक्ती अल्पसंख्याकांचा दर्जा मिळवून देण्याचं काम, दलालीचं काम मंत्रालयात करते. हा म्हणील ती फाईल पुढे जाते. शिक्षण विभागात ते नोकरी भरती असते ना, त्याच्यामधलं अप्रुव्हल हा आणून देते. याची SIT तुम्ही करणार का? दुसरं, याच्यामध्ये मंत्री महोदय हे सर्व चालू असताना 11 लाख क्विंटलची रेकॉर्ड खरेदी केली आपण. माझी विनंती आपल्याला, आपण एक धोरण ठरवलं पाहिजे. मंत्री महोदय, एक फेडरेशनच्या अधिकाऱ्यांची बैठक, आपण नाफेड खरेदी करते, एजन्सी डिस्ट्रिक्ट मार्केटिंग फेडरेशन आहे. महाराष्ट्र राज्य मार्केटिंग फेडरेशन हे तिथल्या संचालकांच्या म्हणण्यावर, संचालकांच्या म्हणण्यावर खरेदी केंद्र अलॉट करतात आणि तिथं सर्व भ्रष्टाचार आहे. आणि म्हणून याच्याविषयी पुढच्या आठवड्यात आपण आपल्या दालनात बैठक घेणार काय, हा माझा एक प्रश्न. आणि या मंत्रालयात दलाली करणारे हे दलाल सर्व क्षेत्रात शिरून राहिले, ह्या दलालांची SIT चौकशी करणार काय? आणि तिसरं तुमच्याही काळात होते भास्करराव, हे ऐकून घ्या, ह्याला राजकारण करू नका. हा दलाल काँग्रेसचं सरकार असतानाही कार्यरत होता, आताही आहे. तिसरा विषय, याविषयी धोरण ठरवणार काय? आणि सगळ्यात महत्त्वाचं, भास्करराव एक मिनिट, ज्या शेतकऱ्यांसाठी हा प्रश्न उपस्थित झाला त्या शेतकऱ्यांना हे 64 लाख रुपये आपण कधीपर्यंत परत करणार? अध्यक्ष महोदय, याच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय संरक्षण द्यावं, जरा मला उत्तर द्यायचं. अध्यक्ष महोदय, विषय शेतकऱ्यांचा विषय गंभीर आहे. सॉरी अध्यक्ष महोदय, हे ज्या कंपनीचा मालक आहे, ज्याच्यावर गुन्हा झाला आहे, त्यांचं नाव प्रशांत रामदास वराडे करून आहे व इतर 11 हे असे आहेत. यांची माहिती जी घेतली, हे हायकोर्टामधले वकील आहेत आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर, चला बसून बोलू नका. मंत्री महोदय, तुम्ही माझ्याकडे बघून उत्तर द्या. नाही, मी त्यांचं ऐकत होतो, त्यांचं बसतो पाहिजे होतं. ते काही सूचना असेल तर ते ज्येष्ठ एक मंत्र्याला सचिव आम्ही द्यायचे, OSD आम्ही द्यायचे, PA आम्ही द्यायचे, आता दलाल पण आम्ही देतो, अशी योजना तुमच्याकडे सुरू झाली आहे का, हा माझा प्रश्न आहे. ही कदाचित मागच्या त्या 2.5 वर्षाच्या सरकारमध्ये असेल, पण आत्ता नाही अशी योजना. तुमचं महाविकास आघाडीचं सरकार, त्यावेळेस दलाल झाले. नाही, असं नाही चालणार. चला अध्यक्ष महोदय, ती जे
अध्यक्ष महोदय, ती जी संस्था आहे ती, चला आव्हाड साहेब, किती वेळा सांगायचं खाली बसून बोलू नका. हा सोयाबीनचा प्रश्न आहे, गंभीर प्रश्न आहे, याच्याकडे लक्ष द्या. अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये ही जी फरक आहे साधारणतः 1297 क्विंटलचा फरक आहे, 64 लाखाचा फरक आहे. याच्या माध्यमातून त्या संस्थेची जवळपास देयके जे आहेत ते 36 लाख रुपये आपल्याकडे अटकली आहेत. ते आपण अटकून त्या शेतकऱ्यांना वाटप कसं करता येईल, परंतु आता सध्या ती कोर्टामध्ये, आणि म्हणून ती शिल्लक रक्कम जी आहे, मी स्वतःही त्या पोलीस स्टेशनशी बोललो. त्या पोलीस स्टेशनच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं म्हणणं काय अडचणी आहेत आणि या माध्यमातून वसुली कसं करता येईल या संदर्भातलं पुढच्या काळामध्ये, पुढच्या आठवड्यात होणार नाही, पण अधिवेशन संपल्यानंतर बैठक घेऊन त्याच्यामधनं मार्ग काढू. चला असलम शेखजी बोला. अध्यक्ष महोदय, कंपनीच्या वरती कारवाई झालेली आहे. कंपनीला काले आधी मंत्री महोदय, कंपनीवरती कारवाई झालेली आहे. कंपनीला काले आधी टाकण्यात आलेलं आहे. त्याची FD ही आपण सीज केलेली आहे. एवढा स्पेसिफिक प्रश्न आहे की जे सीज अमाऊंट आहे ते 15 दिवसाचे आत या शेतकऱ्यांना देण्यात येणार आहेत का? आणि दुसरा, पवार साहेबांनी जे विचारलं होतं ते भावांतर योजना आपण आणणार आहेत का? अध्यक्ष महोदय, अशी कुठली सीज्ड अमाऊंट त्यांच्याकडे नाही आहे. त्यांचे जे हो सिक्युरिटी डिपॉझिट नाही आहे. ट्रान्सपोर्टेशनचा त्यांचा इतर, कारण की त्यांनी जवळपास 20,000 टन 20,000 क्विंटल जी विक्री केली, त्याच्या माध्यमातून त्यांचा जो काही चुकारा आहे, ट्रान्सपोर्टेशन असेल, इतर असेल, या संदर्भातले त्यांचे जवळपास 36 लाख रुपये हे देणे आहेत. ते आपण अटकून ठेवलेत आणि ते शेतकऱ्यांना कसं देता येईल, या शेतकऱ्यांना कसं देता येईल या संदर्भातला उपाययोजनेच्या संदर्भात विचार करू. आता मागची योजना जी आहे ती खरेदी झालेली आहे. हे साधारणतः 11 लाख क्विंटल जे आहेत, 11,21,000 क्विंटल ही खरेदी झाली. याचे चुकारे सगळे दिले गेलेत. पुढची आता खरेदी होईल त्या संदर्भात विचार. भाव अंतरचा विषय नाही, मला नाही माहिती त्याच्यामध्ये. चला सुधीर भाऊ बोला, नाना भाऊ बोला. नाना भाऊंचं झालं देतो. अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महोदय, क्रॉस आणि काही तक्रारी होतात की यंदा ब्लॅकलिस्ट करा. काही लोकांचं म्हणणं आहे हे चुकीचं ब्लॅकलिस्ट चाललेलं आहे. तर या संदर्भात जी काही वस्तुस्थिती आहे त्या आधारित कारवाई करण्यात येईल. सर अध्यक्ष महाराज, हा जो प्रश्न आलेला आहे अध्यक्ष महाराज, उरळ तालुका बारापूर जिल्हा अकोला. अध्यक्ष महाराज, हा एकच प्रश्न नाही आहे. महाराष्ट्रामध्ये आपण जे शेतकऱ्यांचं धान्य खरेदी करायची योजना आपण चालू केलेली आहे केंद्र सरकारच्या आदेशाप्रमाणे. अध्यक्ष महाराज, आपण सोयाबीन खरेदी करतो, कापूस खरेदी करतो, तूर करतो, धान खरेदी करतो. अध्यक्ष महाराज, या सगळ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे. मागच्या काळामध्ये मागच्या अधिवेशनात हाच प्रश्न मी विचारला होता. त्यावेळेचे अन्न नागरी पुरवठा मंत्री अजितदादा पवार होते. अध्यक्ष महाराज, या सभागृहात त्यांनी सांगितलं होतं की मी मिटिंग घेऊन, जसं आता ते सन्मान्य मंत्री सांगतात त्याप्रमाणे मिटिंग घेऊन हा प्रश्न आम्ही मार्गी लावू आणि जे कोणी दोषी असतील त्याच्यावर कारवाई करू. अध्यक्ष महाराज, अर्थमंत्री इथं आहेत आता. या अशा सगळ्या योजनेमध्ये राज्याच्या तिजोरीला किती पैशाचा चुना लागतो, ही योजना शेतकऱ्यांसाठी आहे. ही काही व्यापाऱ्यांसाठी किंवा कोण मोठल्या दलालांसाठी नाही आहे. ते दलालाचा उल्लेख करत होतात म्हणून. अध्यक्ष महाराज, ही योजना शेतकऱ्यांच्या हितासाठी आहे. त्याच्या मालाला समर्थन मूल्य मिळावं त्यासाठी ही योजना आहे. पण हे मधले दलाल आणि मग मंत्रालयातही दलाल बसले आहेत का, हा पण प्रश्न या निमित्तानं उभा होतोय. आणि अध्यक्ष महाराज, सरकारच्या तिजोरीवर डल्ला मारला जातोय शेतकऱ्याच्या नावाने. आणि म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, हा मंत्र्यापुरताच हा प्रश्न नाही आहे अध्यक्ष महाराज. या राज्याच्या शेतकऱ्यांच्या नावाने जे राज्याची तिजोरी लुटली जाते आहे आणि ती लुटली जात आहे आणि शेतकऱ्याला त्याचा फायदा मिळत नाही. दलाल त्याच्यामध्ये दलालाचे घरं भरले जातात. आणि म्हणून हे उत्तर माननीय उपमुख्यमंत्र्यांनी दिलं पाहिजे, कारण की त्यांच्याकडे वित्त खातं पण आहे. तिजोरीला किती टाका पडतोय ते त्यांनी सांगितलं पाहिजे. हा प्रश्न निकाली लागला पाहिजे अध्यक्ष महाराज, की दुसऱ्यांदा विधानसभेत या पद्धतीचे प्रश्न उपस्थित होता कामा नये. आणि या दलालांची काय व्यवस्था करू शकतात त्याबद्दलचं उत्तर माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलं पाहिजे. हा माझा स्पेसिफिक प्रश्न अध्यक्ष महाराज. चला मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय,
शेतकऱ्यांच्या संदर्भात आपण सारेजण काम करतो अध्यक्ष महोदय, आणि ही जे ज्येष्ठ सदस्यांनी मांडलं हे खरं आहे की शेतकऱ्यांसाठी योजना आहे. सामान्य शेतकऱ्यांचा जो माल आहे त्यांचे जे काय पैसे आहेत ते त्यांच्या खात्यावर पोचले पाहिजे. ही सारी ऑनलाईन योजना आहे. ही काय FPOच्या माध्यमातून काही प्रायव्हेट कंपन्या ज्या FPOच्या नावाने असतात, हे SLNच्या माध्यमातून काही सहकारी संस्था असतात, या सगळ्यांच्या माध्यमातून ही खरेदी होत असते. आणि या माध्यमातून बऱ्यापैकी आपण सारंच व्यवस्थित आपण काम करत असतो, तरी देखील काही तक्रारी येत असतात, त्यांच्यावर आपण कडक कारवाई करत असतो. आणि कडक कारवाई याच्या माध्यमातून होता येईल असं सोयाबीनच्या माध्यमातून मागच्या काळामध्ये 5,500 कोटी रुपयाची खरेदी झाली. अध्यक्षमध्ये जवळपास 51,000 शेतकऱ्यांच्या खात्यावर अध्यक्षमध्ये ते पैसे पोचले. हे सगळे केंद्राच्या माध्यमातून होत असतं. अध्यक्षमध्ये कांद्यांचाही तुम्ही उपस्थित केला, हेही खरं आहे. कधी कधी तर आम्हाला राज्य सरकारमध्येच माहीत पडत नाही की केंद्रामधनं नाफेडवाल्यांनी कुठली एजन्सी नेमली आणि कुठलं काय चाललंय. परंतु आम्ही ठरवलंय की ज्यावेळेस एखादी एजन्सी आणि या सगळ्या गोष्टी करतात आणि मात्र बदनामी आपली सगळ्यांची होत असते, आणि मग विजिलन्सच्या माध्यमातून आम्ही व्यवस्था करतोय, तिथले पोलीस स्टेशन असतील, तिथले लोक असतील, या खरेदीवर ही लक्ष ठेवलं पाहिजे. आणि चुकीचं काम कुठे होईल तिथे कडक कारवाई करण्यात येईल. सुधीर भाऊ, शेवटचा प्रश्न. महाराज, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे अध्यक्ष महाराज. आजच्याही यादीमध्ये 16वा प्रश्न आहे. आणि अध्यक्ष महाराज, मी स्वतः अनुभव माझ्या मतदारसंघात खोट्या पावत्या देऊन धान उत्पादक शेतकऱ्यांना अध्यक्ष महाराज त्यांचा माल विकत घेतला, 1.5 वर्ष संघर्ष करावा लागला. माझा आपल्या स्पेसिफिक मंत्री महोदयांना प्रश्न, अनेकदा शेतकऱ्यांचे प्रश्न येतात अध्यक्ष महाराज. कृषी प्रधान अर्थव्यवस्थेमध्ये मात्र शेतकरी सर्वात शेवटच्या पंक्तीमध्ये आहे. आणि म्हणून आज एक चांगला निर्णय घ्यावा या दृष्टीने मी विनंती करतोय की आम्ही श्रीमंत लोकांना जर फसवण्यात आलं तर इकॉनॉमिकल ऑफेन्स विंग केली की ज्यामध्ये आर्थिक फसवणुकीला त्या व्यक्तीचं संरक्षण आर्थिक दृष्टिकोनातून व्हावं. मी स्वतः 5 महिने 99 मध्ये मंत्री असताना ग्राहकाच्या संरक्षणासाठी अध्यक्ष महाराज ग्राहक न्यायालय आपण केलंय, कौटुंबिक न्यायालय केलंय, सदनिकेमध्ये फसवणूक झाली तर रेरा केलंय. माझी स्पेसिफिक सरकारला विनंती आहे की बदलत्या परिस्थितीत लोक आता शेतकऱ्यांना फसवायला लागले. अनेक केसेस पुढे येत आहे. स्वतः मी लिंकेजच्या बाबतीमध्ये इतकं सरकारने सांगितल्यावरही लिंकेज सुरूच आहे. म्हणजे एका कंपनीने फक्त 3 लोकांना खत पुरवठा केला, बाकीच्यांना कोणाला दिलं नाही. मी 5 तारखेला जाऊन पोलीसमध्ये इसेन्शियल कमोडिटी ॲक्टमध्ये रिपोर्ट देतोय. त्याचं पुढे काही होईल याच्यावर माझा विश्वास नाही आहे, पण मी माझ्या कामात चुकणार नाही. तर माझे स्पेसिफिक 2 प्रश्न आहे. एक, EOWच्या धर्तीवर AOW ॲग्रिकल्चर ऑफेन्स विंग सरकार करणार आहे का? नंबर 2, जसं कौटुंबिक न्यायालय आहे तसे कृषी न्यायालयाची सुरुवात प्रत्येक ठिकाणी करू नका, पण ज्या जिल्ह्यामध्ये मागच्या वर्षी जास्तीत जास्त केसेस आल्या, कमीत कमी महाराष्ट्रात पहिल्या टप्प्यात 5 कृषी न्यायालय निर्माण करा, ज्यामध्ये 60 दिवसात निर्णय देणं हे कंपल्सरी करा, अनिवार्य करा. आणि त्यानंतर त्या कंपनीला किंवा शेतकऱ्याला पुढे जाता येणार नाही असा कायदा करा. तर खरे आपण शेतकऱ्याच्या कष्टाचं अन्न ताटात खातो अशावर शिक्कामोर्तब होईल. म्हणून आज 2 घोषणा करता येईल का? कृषी न्यायालय आणि ॲग्रिकल्चर ऑफेन्स विंग. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, ज्येष्ठ सदस्य सुधीर भाऊंनी अत्यंत संवेदनशील मुद्दा मांडला अध्यक्ष महोदय. आणि खऱ्या अर्थाने शेतकरी हा सामान्य माणूस असतो. एक 50,000 70,000 लाख रुपयाचं बिलसाठी तो कुठं कोर्टात जाईल, कुठं सगळं करेल, हा बराच खर्च होत असतो. आणि म्हणून अत्यंत चांगला सुझाव दिलाय. राज्याच्या प्रमुखांशी, 2 उपमुख्यमंत्र्यांशी बोलून हे असं करता येईल, याच्यासाठी सकारात्मक भूमिका घेण्यात येईल. अध्यक्षमध्ये दुसरं एक वेळोवेळी याच्यामध्ये असं मांडण्यात आलं भ्रष्टाचार होत असतो खरेदी वगैरेमध्ये, तर या संदर्भातलं आधार बेस्ड हे सगळे खरेदी असतो. ऑनलाईन ही खरेदी असते, ही सॉफ्टवेअरच्या माध्यमातून. आणि ज्या शेतकऱ्यांची जो 7/12 आपला घेऊन येतो त्याच्यावर नोंद होत असते. आणि गोदाममधली पावती जमा झाल्यानंतर त्याच्या खात्यावरच पैसे येत असतात, दुसऱ्या कोणाच्याही खात्यावर जात नाही. केंद्रामधनं त्यांच्या माध्यमातून जात असतात. आणि म्हणून याच्या माध्यमातून अत्यंत पारदर्शक होत असतं. या उपर जर चुकीचं काम होईल तर त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल. चला, सुलभाताई बोला. अध्यक्ष महोदय, हा विदर्भातले अकोला सदस्यांनी बोलावं की नाही बोलावं?
सुलभाताई अध्यक्ष एक महोदय. मिनिट बोला. उत्तरावर हरकत याच्यासाठी अध्यक्ष महाराज ते विशेष ऑनलाईन प्रेम पेमेंट आहे. होतं असं सांगितलं. अध्यक्ष महाराज, मी त्यांना सांगतो की गेल्या वर्षीच्या खरीप हंगामाच्या धान उत्पादकांचे अजूनपर्यंत तुमचे ऑनलाईन पेमेंट झालेले नाही. तुम्ही जे सांगताय आणि ते काय सांगतात, दरवर्षी आपण शेतकऱ्यांना देतो, मग आता म्हणतो तुमचा नंबर चुकला, तुमचं अमुक चुकलं. आता 1 वर्षाचं तुम्ही शेतकऱ्यांच्या उत्पादनाचे पैसे देत नसाल तर तुमची ऑनलाईन फसवी आहे का? तुम्ही जे फसवी आहे का? माझा प्रश्न एक आहे. आता म्हणून तुम्हाला सांगतो की ऑनलाईन व्यवस्था फसवी आहे का तुमची? शेतकऱ्यांना पैसे का मिळालेत नाहीत? खरीपाचे पैसे अजूनपर्यंत मिळाले नाहीत. हरकतीचा मुद्दा तेवढा सांगा नाना भाऊ, हे आपल्याला मी सांगितलं ना, संधी online दिलेली व्यवस्था आहे. यांची चला. फेल आहे. अध्यक्ष महोदय, नानाभाऊंना मी सांगू इच्छितो आपल्या माध्यमातून की ही जी शेतकऱ्यांचा प्रश्न तुमचं आहे, मिक्स चालायला मिक्स लागणार. आपण करतोय, ज्या केंद्राच्या मला फक्त माध्यमातून FSI ज्या चं पाहिजे खरेदी का? होतात त्या ऑनलाईनच होतात. त्या आपला 7/12 नोंद असेल त्या दाखवावं लागतात. त्या आधार सीड असतात, आधार लिंक्ड असतात आणि त्यांच्या खात्यावरच पैसे जातील, दुसऱ्या कोणाकडनं मिळणार नाही. आणि मग जे खरेदी होते त्याची सर्व ऑनलाईनच पेमेंट होत असतं. ती 100% पेमेंट होत असतं. डीबीटी आहे ना? डीबीटी. चला सुलभाताई बोला. अध्यक्ष महोदय, हा प्रश्नाचं सगळ्यात उत्तर आलेलं महत्त्वाचा आहे. प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, उत्तर बरोबर आलेलं आहे. बोला सुलभाताई बोला. अध्यक्ष महोदय, अमरावती अकोला जिल्ह्यातील 1 मिनिट बसून घ्या, बसून घ्या. नाही हे काय बरोबर नाही, बसून घ्या. अहो वडेट्टीवार साहेब बसून तर घ्या, मला बोलू द्या. अहो मला बोलू द्या. अध्यक्ष महोदय, 1 या मिनिट ठिकाणी मंत्री सुलभाताई 1 मिनिट. बघा इकडे तुम्ही प्रश्न मांडलात, मंत्र्यांनी उत्तर दिलं. ते 1 मिनिट उत्तर दिल्यानंतर त्यांच्या उत्तरात काय खोटं होतं का? अरे कैसे ते म्हणतात ना, झालंय डीबीटीनी झालंय म्हणाल, मी स्वतः ऐकलंय. चला सुलभाताई बसा बसा बसा, झालंय. चला चला बोला. अध्यक्ष महोदय, ठीक आहे मला समजलं, बसा. चला. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी शेतकऱ्यांचा 60 ते 70 शेतकऱ्यांचा जवळपास 63.64 लाखाचं या ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आणि या ठिकाणी आपण म्हणतोय की नाफेडच्या माध्यमातून या ठिकाणी महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह मार्केटिंग फेडरेशन, विदर्भ कोऑपरेटिव्ह मार्केटिंग फेडरेशनच्या माध्यमातून आपण या ठिकाणी शेतकऱ्यांचा माल खरेदी करतो आणि त्यासोबतच ज्या काही शेतकरी उत्पादक कंपन्या असतात त्यांचे आपण ग्रेडर नेतो आणि त्यातून आपण त्या ठिकाणी खरेदी करतो. आज या ठिकाणी हा सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की या ठिकाणी या शेतकरीचा माल या शेतकरी उत्पादक कंपनीने केला. त्या ठिकाणी ग्रेडर आहेत, त्या ग्रेडरनी त्यांना पावत्या दिल्या आणि पावत्या दिल्यानंतर ते शेतकरी गेले. आपण म्हणतो की ऑनलाईन आहे, ऑनलाईन सगळं डीबीटीमध्ये आपण ऑनलाईन होतं, ऑनलाईनमध्ये त्याचं नाव आलं जातं. मग या ठिकाणी या कंपनीने यांना पावत्या दिल्या. आता ती माल घेतलेला जो वाखारमध्ये महामंडळात जमा करायचा आहे ती जबाबदारी कोणाची? ती कंपनीची आहे. ती कंपनीने केली नाही असल्यामुळे या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. आणि आपण त्या ठिकाणी म्हणतो की आज ऑनलाईन शेतकऱ्यांनी कोणाला न्याय मिळाला? आपण म्हटलं त्या कंपनीवर कारवाई केली, त्याला फौजदारी दाखल केला, तर याच्यामध्ये या शेतकऱ्यांचा दोष काय आहे? मग या शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी आपण हे जे 63.44 लाख देण्यासाठी आपण म्हणतोय की त्यांचे फक्त 36 लाख पैसे हे या ठिकाणी असणारे हे कुठून मिळणार? मग या शेतकऱ्यांचा दोष काय? म्हणून असणारे या शेतकऱ्यांचा जे 60 ते 70 शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी महाराष्ट्र शासनाने जबाबदारी करून या ठिकाणी जे काय कारवाई करायचे ते तुम्ही करा, परंतु असणारे आमच्या विदर्भातील शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी याच्या 60 ते 70 शेतकऱ्यांना आपण केव्हा पैसे देणार? त्यांच्यावर जो काही अन्याय झाला तो अन्याय केव्हा दुरुस्त करणार आणि यांना आपण पैसे केव्हा देणार याची माहिती या ठिकाणी मंत्री महोदयांनी द्यावी. बोला मंत्री महोदय उत्तर. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांचं जे म्हणणं आहे ते अत्यंत योग्य. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, या शेतकऱ्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी हा माल त्यांच्याकडे जमा केला. ती जी कंपनी होती शेतकरी उत्पादक कंपनी, जी FPO होती, ही FPOनी तो माल घेतला आणि त्यांची ती जबाबदारी खरं त्या गोदाममध्ये जमा करण्याची. त्यांनी 19,000 पैकी 1200 क्विंटल कमीनी जमा केला आणि म्हणून त्यांच्यावर कारवाई केली आहे. त्यांच्याकडनं वसूल करण्यासाठी प्रयत्न केले जातील आणि त्यांच्या माध्यमातून वसूल करण्यात येईल. मंत्री महोदय 1 मिनिट. मंत्री महोदय, आपण आता जे उत्तर दिलं त्यात तुम्ही सांगितलं की जेवढी क्वांटिटी यायला पाहिजे होती तेवढी क्वांटिटी आली नाही. जवळजवळ 1200 क्विंटल माल कमी आला. परंतु माल कमी आला असताना
त्याचं पेमेंट कसं झालं माल आधी यायच्या आधी? पेमेंट नाही झालं अध्यक्ष महोदय. असं झालंय, विषय एक मिनिट जरा समजून घ्या. ऑनलाईन खरेदी जी आहे ती ऑनलाईन खरेदी शेतकऱ्यांकडनं येत असते. त्याच्यामध्ये सातबारा दाखवावा लागतो, आधार कार्ड द्यावा लागतो, हे सर्व प्रक्रिया. याच्यानंतर त्यांनी 19,700 क्विंटल ही त्या कंपनीने खरेदी केली आणि त्यांनी वखारच्या पावत्या शेवटी हे माल घेऊन गोडाऊनमध्ये जमा केला पाहिजे. जमा केल्यानंतर वखारची पावती जनरेट झाली की वखारची पावती ऑनलाईनच होते, ती केंद्राला माहीत पडते आणि केंद्राच्या माध्यमातून या माणसाच्या खात्यावर म्हणजे आपल्या शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे येतात. ही वखारच्या गोडाऊनमध्ये 18,400 तिथे जमा केले आणि म्हणून तो जो फरक आहे 1900 आणि 1800 मधला तो जो फरक म्हणजे 19,723 आणि 18,447 यातला जो फरक आहे तो 1,297 क्विंटल ही कमी कस काय जमा झाला. ज्यावेळेस जुळवाजुळव केली तर ते लक्षात आलं की ते कमी झालं आणि त्यामुळे त्या शेतकऱ्यांकडनं ज्यावेळेस ईमेल आलं की अजून आम्हाला पेमेंट मिळालं नाही त्यावेळेस त्या संबंधित कंपनीवर कारवाई करण्यात आली. त्यांचे जे इतर पेमेंट आहे ते पेमेंट रोखण्यात आले आणि त्या पेमेंटला आता कसं देता येईल, परंतु ते कोर्टात गेलेत. तो समोरचा जो कंपनीचा प्रमुख आहे ज्यांच्या बाबतीत आमदार साहेबांनी उल्लेख केला, प्रशांत वराडे, हे स्वतः हायकोर्टामधले वकील आहे. त्यांना नंतर मग अटक करण्याचा प्रयत्न केला, त्यांना त्याच्या माध्यमातून जामीन मिळाली आणि आता आपण सहकारी न्यायालयामध्ये तो कोर्ट ते दाखल करून त्यांच्यावर कारवाई आपण करतोय. मी आमच्या DMOलाही बोलवलंय या संदर्भात की असं कसं होतंय आणि म्हणून याच्यावर सखोल चौकशी करून आपल्याला ती माहिती घेऊन पुढच्या काळामध्ये याच्या माध्यमातून मार्ग काढण्याचा प्रयत्न होईल. जयंत पाटील साहेब. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी एकदा पण बोलले नाहीयेत, असं थोडीच चालतं. बसा, बोला. जयंत पाटील साहेब बोला. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी त्यांच्या उत्तरात सांगितलं की ते वराडे आहेत, त्यांना अटक करायचा प्रयत्न केला, सरकार प्रयत्न करतं आणि त्यांना जामीन मिळाला. याचा अर्थ सगळं सेटिंग आहे आणि त्याला जामीन मिळालेला आहे. ठीक आहे अध्यक्ष महोदय, खरीपाचे पैसे अजून शेतकऱ्यांना मिळाले नाहीत, खरीपाचे पैसे मिळाले नाहीत, मागच्या वर्षीचे पैसे मिळाले नाहीत. तुमची ऑनलाईन व्यवस्था पूर्णपणाने उद्ध्वस्त झालेली आहे, चुकीची चाललेली आहे. म्हणून सरकार पुढच्या 15 दिवसामध्ये उरलेल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्यांचे पैसे वर्ग करेल का हे आश्वासन सकट द्यावं. अध्यक्ष महोदय, सन्मान्य ज्येष्ठ सदस्य आहेत त्यांचा आम्ही सन्मान करतो, परंतु आपल्या माहिती म्हणून सांगतो 5,500 कोटी रुपये शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेत. 51,000 शेतकऱ्यांना 11,21,000 क्विंटलचे याचे पैसे पोहोचलेत आणि म्हणून ठीक आहे मंत्री महोदय, असे जर त्यांच्या माध्यमातून किती शेतकऱ्यांचे पैसे पोहोचणं बाकी आहे एक, आणि ते पैसे कधीपर्यंत दिले जातील? अध्यक्ष महोदय बघा, मिक्स आपण सोयाबीनच्या खरेदीचे अध्यक्ष महोदय सर्वेच्या सर्व पैसे जे आमच्या गोदाममध्ये नोंद झालेत, सर्व पैसे पोहोचलेत. जर यांच्या माध्यमातून ह्या शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाही, कुठे नोंद माहिती मिळेल तर जरूर त्यावर कारवाई ठीक आहे. चला, प्रश्न क्रमांक 5 4 आहे ना? प्रश्न क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 4च आहे. प्रश्न क्रमांक 7195. छापल्याप्रमाणे. प्रश्न क्रमांक 7195. छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 7195. अध्यक्ष महोदय, वसई मतदारसंघामध्ये जवळपास 20 किलोमीटर इतकी लांब किनारपट्टी लाभलेली आहे आणि या किनारपट्टी लगतच्या गावांच्या संरक्षणासाठी आणि समुद्र किनाऱ्यांच्या धूपपासून संरक्षणासाठी धूप प्रतिबंधक बंधारे 14 सप्टेंबर 2023च्या शासन निर्णयानुसार नवापूर, भुईगाव, रानगाव, पाचूबंदर, चिखलडोंगरी या गावांसाठी 30 कोटी रुपयांचा निधी आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत मंजूर झालेला आहे अध्यक्ष महोदय. परंतु आज 22 महिन्यानंतरही हे काम MSRDS कडे नियुक्त करण्यात आलेलं आहे.
परंतु आज 22 महिन्यानंतरही हे काम सुरू झालेलं नाही आहे. माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे अध्यक्ष महोदय की हे 22 महिन्यांपासून प्रलंबित राहिलेलं काम अखेर प्रत्यक्षात सुरू कधी होणार आणि पूर्णत्वास कधी निघणार. दुसरा माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे अध्यक्ष महोदय की बाब क्रमांक 2 मध्ये उत्तरामध्ये आलेलं आहे की प्रश्नच उद्भवत नाही, पण प्रत्यक्षात मात्र गेल्या अनेक महिन्यांमध्ये भरतीच्या लाटांमुळे गावामध्ये पाणी शिरून गावातल्या घरांचं, तिथल्या व्यवसायांचं आणि किनाऱ्यांचं भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे अध्यक्ष महोदय. गेल्याच आठवड्यात भुईगावच्या समुद्र किनाऱ्यावर जवळपास 500 सुरूची झाडं ही उन्मळून पडली. तसंच तिथल्या दुकानांवरती झाडं पडल्यामुळे तिथल्या व्यवसायाचंही नुकसान झालेलं आहे. ह्याचे सर्व पंचनामे महसूल विभागाकडे आहेत. तर ह्या सगळी कामं ही जी 22 महिन्यांपासून रखडली आहेत ती का रखडली आहेत ह्याची चौकशी होणं गरजेचं आहे अध्यक्ष महोदय. आणि तिसरा मुद्दा माझा असा आहे अध्यक्ष महोदय की प्रश्न उत्तराचा तास संपलेला आहे. चला, स्वागत आहे, बसा. शोक प्रस्ताव. ते तुम्ही मंत्री झाल्यावर बसा आता. बसून घ्या. मी पुढील प्रमाणे शोक प्रस्ताव मांडतो. कैलासवासी कृष्णराव धोंडीबा भेगडे यांचा जन्म 10 ऑगस्ट 1936 रोजी पुणे जिल्ह्यात मावळ तालुक्यातील तळेगाव दाभाडे येथे झाला. त्यांचे शिक्षण BA पर्यंत झाले होते. कैलासवासी भेगडे यांनी नूतन महाराष्ट्र विद्या प्रसारक मंडळ मावळ या संस्थेच्या माध्यमातून गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी शाळा महाविद्यालये सुरू केली. मावळ तालुक्यातील विद्यार्थ्यांना अभियांत्रिकी वैद्यकीय शिक्षणाच्या सोयी उपलब्ध व्हाव्यात यासाठी त्यांनी विशेष योगदान दिले होते. त्यांनी तळेगाव जनरल हॉस्पिटल संस्था गोरगरीब रुग्णांची सेवा करण्यासाठी निर्माण केली. त्यांनी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक, इंद्रायणी औद्योगिक सहकारी संस्थेचे चेअरमन, संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष म्हणूनही उत्तम कार्य केले होते. त्यांनी शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळावा यासाठी अनेक आंदोलनात भाग घेतला होता. धरणग्रस्त शेतकऱ्यांच्या पुनर्वसनासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केले होते. मावळ तालुक्यात उपसा जलसिंचन योजना राबवून त्यांनी हजारो एकर जमीन ओलिकताखाली आणली होती. शेतकरी, शेतमजूर, कामगार यांच्या कल्याणासाठी त्यांनी अविरत प्रयत्न केले होते. कैलासवासी भेगडे तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे अनेक वर्ष सदस्य होते. ते सन 1972 व 1978 मध्ये पुणे जिल्ह्यातील मावळ मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निर्वाचित झाले होते. त्याप्रमाणे सन 1992, सन 1993 व 1994 ते 2000 या कालावधीत महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य होते. विधिमंडळाच्या अनेक समित्यांवर त्यांनी काम केले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे सोमवार दिनांक 30 जून 2025 रोजी दुःखद निधन झाले. सन्मान्य सदस्यांनी स्तब्ध उभे राहून शोक प्रस्ताव संमत करावा अशी विनंती आहे. आपण ह्याच्यात करत नाही. ओम शांती शांती. सन्मान्य सदस्यांनी खाली बसाय शोक प्रस्ताव संमत करण्यात आला आहे. प्रस्तावाची एक प्रत व विधिमंडळाचे स्मृतिपत्र शोकाकुल कुटुंबाकडे पाठवण्यात येईल. बोला. मध्ये आमची विनंती ही आहे की सन्माननीय सदस्यांना आपण श्रद्धांजली वाहतो. त्यांच्या कामाचं वर्णन करताना ते कोणत्या पक्षाचे सदस्य होते याचा उल्लेख होत नाही आहे. परवाही 3 जणांचं झालं, त्यावेळी दोघांचा उल्लेख झाला नाही, एकाचाच उल्लेख झाला. तर माझी विनंती आहे
की ते कोणत्या पक्षात होते, कोणत्या पक्षाचे सदस्य होते याचा उल्लेख झाला पाहिजे, कारण त्याचं त्या पक्षात योगदान असतं. चला ठीक आहे. कागदपत्रे सभागृहाच्या पटलावर ठेवणे माननीय जलसंपदा मंत्री. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळ अधिनियम 1996च्या कलम क्रमांक 47(4) अनुसार महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या सन 2020-21, 21-22 व 22-23चे अलग लेखापरीक्षण अहवाल सभागृहासमोर ठेवतो. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले. सदरू अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येतील. स्थगन प्रस्ताव. आज प्राप्त झालेले सर्व स्थगन प्रस्तावांच्या सूचनांना मी दालनात अनुमती नाकारलेली आहे. आपलं बीएस नाही, असं नाही चालणार. बैल नाही म्हणून स्वतःला जुंपून घेतो. ज्या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणामध्ये अध्यक्ष महोदय आत्महत्या होत आहेत, या संदर्भामध्ये चर्चा झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्याशिवाय दुसरा कुठला प्रश्न महत्वाचा असू शकतो या सदनामध्ये? कारण महाराष्ट्र आता सर्वात जास्त शेतकऱ्यांचा आत्महत्या करणारे शेतकऱ्यांचं राज्य झालं आहे. रोज शेतकरी आत्महत्या करतोय. अध्यक्ष महोदय, मी स्थगन दिला त्यामध्ये पात्र सुद्धा त्यांना करत नाही, अपात्र करून मदतीपासून वंचित ठेवला जातं. अध्यक्ष महोदय, रोज आम्ही शेतकऱ्याला मदत होत नाही आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी देतो म्हणून सांगून कर्जमाफी दिली जात नाही, परंतु उलट त्या लोणीकरांसारखे माणसं शेतकऱ्याचा अवमान करतात. शेतकऱ्यांना वाटेल त्या पद्धतीनं अध्यक्ष महोदय कुठल्या भाषेत आम्हाला बोलता येत नाही त्या शब्दाचा वापर करून नाही त्या पद्धतीनं त्याचा अवमान करण्याचं काम झालंय. कृषी मंत्री शेतकऱ्यांना भिकारी म्हणतात. अध्यक्ष महोदय, हे राज्य शेतकऱ्यांचं राज्य, कृषीवर प्रधान राज्य, आणि या राज्यामध्ये जर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत असतील तर हे भूषणावं आहे का? शेतकऱ्यांच्या हमी भावाला शेतकऱ्यांचा माल खरेदी होत नाही. अध्यक्ष महोदय, 4,500 रुपयांनी सोयाबीन खरेदी केला गेला, 5,500च्या वर कापसाला भाव मिळाला नाही. ज्या वेळेस पीक निघतं त्यावेळेस ते सगळं त्यांचे भाव पाडले जातात. आम्ही 1.5 पट खर्चाच्या हमी भाव देऊ, पण आज जे लावलेला खर्च सुद्धा अध्यक्ष महोदय निघत नाही. म्हणून माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय, या ठिकाणी जो स्थगन दिलाय हा अत्यंत गंभीर विषय आहे. शेतकरी आत्महत्या प्रचंड मोठ्या प्रमाणात करत आहे. 767 प्रकरण या वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्यांची आली. 3 महिन्यामध्ये जर या राज्यातील 767 शेतकरी आत्महत्या करत असतील ते राज्य कुणासाठी चाललंय? कुणासाठी राज्य करतायत? हे सरकार कुणासाठी काम करताय अध्यक्ष महोदय? आणि म्हणून माझी विनंती आहे, या प्रकरणापैकी जवळपास 200 प्रकरण या ठिकाणी अपात्र केले. 194 प्रकरणाची चौकशी सुरू आहे. अध्यक्ष महोदय, या सरकारने दिलेल्या पॅकेजचं काय झालं तुम्हाला माहित आहे? अध्यक्ष महोदय, आपण सगळे जाणकार आहात. विदर्भातील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, वर्धा या जिल्ह्यामध्ये जानेवारी ते ऑगस्ट या 7.5 महिन्याच्या कालावधीमध्ये या शेतकऱ्यांच्या आत्महत्येमध्ये प्रचंड वाढ झाली. कशामुळे वाढ झाली? शेतकऱ्यांना तुम्ही फसवून सत्तेमध्ये आला, शेतकऱ्यांची दिशाभूल केली, त्यांना सांगितलं तुमचा 7/12 कोरा करू, कर्जातून मुक्त करू, आणि त्यामध्ये आता सांगतायत सरकारची ओरड आहे की आमच्याकडे पैसे नाही, सरकारची तिजोरी खाली आहे, इन्फ्रास्ट्रक्चर उभं करायसाठी सरकारची तिजोरी आहे, आणि शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायसाठी सरकारकडे पैसे नाहीत का? शक्ती मार्गाला दणक्यामध्ये 20,000 कोटी रुपये देऊ शकता, मग शेतकऱ्यांना आणि 1 लाख कोटीचा तुम्ही रस्ता बांधू शकता, तर मग शेतकऱ्यांना देण्यासाठी पैसे नाही, शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी पैसे नाहीत. जोपर्यंत या सभागृहामध्ये ही चर्चा आता सुरू करावी अध्यक्ष महोदय, मी सत्तांची दिली. म्हणून आम्हाला विनंती आहे की शेतकऱ्याच्या कर्जमाफी संदर्भात सरकारची भूमिका
समिती बिमिती जाऊ द्या, काय समितीने बनवणार आहे? आणि अवकाळी पावसाचे पैसे दिले नाहीत, अवैध मामला गारपिटीचे पैसे दिले नाहीत, मागील वर्षीचे पैसे मिळाले शेतकऱ्याला. शेतकरी रोज आत्महत्या करतोय तरी सरकारला ठीक आहे, लाज वाटत वडेट्टीवार नाही. साहेब. अध्यक्ष महोदय, ठीक आहे, पुढे जाऊया आता. आणि म्हणून ही चर्चा आम्हाला आम्ही नोटीस दिली, आम्हाला चर्चा होऊ द्या. चला, औचित्याचे मुद्दे. श्री अमोल खताळ. अध्यक्ष महोदय, श्री अमोल खताळ. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मी खालील महत्त्वाच्या विषयावर औचित्याचा मुद्दा उपस्थित करत आहे. त्यांचं जाऊ दे ना, पुढे जाऊया. ते बोलायला उभे राहिले आहेत, ते बोलायला उभे राहिले आहेत. हो, अध्यक्ष महोदय, तुम्हाला मांडायची संधी दिली, आता काय पुढे पाहिजे? अध्यक्ष महोदय, मी त्यांना मांडायची संधी दिली ना. खालील महत्त्वाच्या विषयावर औचित्याचा मुद्दा उपस्थित करत आहे. अहिल्यानगर स्थित संगमनेर शहरातील अध्यक्ष महोदय, बोला. भास्करराव बोला. अध्यक्ष महोदय, मला आपल्याला एक विनंती करायची आहे की विरोधी पक्षाचं महत्वाचं आयुध हा 97चा स्थगन प्रस्ताव आहे. अध्यक्ष महोदय, काही स्थगन प्रस्ताव हे आपण आपल्या दालनामध्ये नाकारू शकता. ही काय आपण नवीन प्रथा पाडलेली नाही, पूर्वीपासून आहे, याची मला पूर्णपणे कल्पना आहे. परंतु सर्वसाधारणपणे अध्यक्ष महोदय, आम्ही ज्या वेळेला अशा पद्धतीचे स्थगन प्रस्ताव देतो त्यावेळेला साधारणपणे विधानसभा अधिनियम 97 अन्वये हे प्रस्ताव तुमचे त्या निकषामध्ये कसे बसत नाहीत हे आम्हाला आपण सुनावलं पाहिजे, आणि आम्ही कसे बसतात हे आपल्याला किमान आम्ही सांगितलं. त्याकरताच मी तुम्हाला संधी दिलेली, पण त्याच्या व्यतिरिक्त ते सर्व काही बोलले नाही. मी सांगतो ना, म्हणून मी सांगतो ना अध्यक्ष महोदय, की हे 1900 हा जो 97चा प्रस्ताव जो आम्ही दिलेला आहे तो कसा निकषामध्ये बसतो. अध्यक्ष महोदय, आज ज्या एका शेतकरी कुटुंबाचा माझे सन्मान्य सदस्य विजय वडेट्टीवार यांनी उल्लेख केला, अध्यक्ष महोदय, अधिवेशन सुरू आहे, अधिवेशन सुरू आहे. अधिवेशन सुरू असताना लातूर जिल्ह्यातला एक शेतकरी, त्याचा स्वतःला बैल घेण्याची त्याची परिस्थिती नाही, खर्च करण्याची त्याची परिस्थिती नाही, अशा वेळेला ते जोत स्वतःच्या खांद्यावर त्यांनी घेतले. अध्यक्ष महोदय, आपण पाहिलं असेल. आणि त्याची 70 वर्षाची पत्नी डोळ्यामध्ये पाणी आणून एक इब्रतशीर, इज्जतशीर, एक महाराष्ट्राची खऱ्या अर्थानं जी इब्रत असलेली, डोक्यावर पदर घेऊन ते जोत दादा हाकते, जरा बघा, ते जोत हाकते म्हणजे नवरा बैलाच्या जागी ते जुंपला गेलाय. सरकारची जबाबदारी नाही. अध्यक्ष महोदय, अधिवेशन चालू असताना आम्ही सरकारकडून जबाब मागायचा नाही. कधी मागायचा? ज्या वेळेला एरवी सरकार वाटेल ते घोषणा करत असतं. पण अध्यक्ष महोदय, अधिवेशन चालू असताना अशा विषयावर तुम्ही चर्चा नाकारता, आमचं म्हणणंही ऐकून घेत नाही, नियमामध्ये हा प्रस्ताव कसा बसतो हेही तुम्ही ऐकून घेत नाही. कशाच्या जोर, कसल्या शेतकऱ्यांचं सरकार, कशाला शेतकऱ्यांची कडवं आणतं या ठिकाणी. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, माझं स्पष्टपणे म्हणणं आहे की आम्ही दिलेला हा प्रस्ताव नियम 97 मध्ये तंतोतंत बसतोय, याची सर्वस्वी जबाबदारी सरकारवर आहे. अधिवेशन चालू आहे, सरकारचा डायरेक्ट संबंध या घटनेशी आहे, या आत्महत्यांशी संबंध सरकारचा डायरेक्ट संबंध आहे. म्हणून मी मेरिटवर न बोलता मी हा प्रस्ताव कसा या ठिकाणी मंजूर होऊ शकतो याच्यावर बोललोय. आणि म्हणून हा प्रस्ताव स्वीकारा, तात्काळ चर्चा सुरू करा, ही आमची मागणी आहे. रुलिंग देऊ दे, मला रुलिंग देऊ दे. शेतकऱ्याची आत्महत्या या राज्यात जर होत असेल त्याच्यापेक्षा गंभीर दुसरा प्रश्न होऊ शकत नाही, याबद्दल दुमत नव्हे. परंतु असं होत असतानाही आपल्याकडे सभागृहाचं जेव्हा आपण कामकाज करतो तेव्हा ते कामकाज ह्या संविधानाने दिलेल्या अधिकारातनं घडलेल्या नियमाप्रमाणे होणं हे अपेक्षित आहे आणि अनिवार्य आहे. तसं असताना ज्या वेळेला या प्रश्नावरती सखोल चर्चा इतर माध्यमातून जेव्हा होऊ शकते, विरोधी पक्षाचा प्रस्ताव आपण परवाला उद्याला घेऊ शकतो, त्यात तुम्ही मांडा, मी पूर्ण दिवस ह्याच्यावरती चर्चा घेईन. चला, मी निकषात बसत नाही. पहिली अमोल खताळ. अध्यक्ष महोदय, तुम्हाला चर्चा करायची आहे की गोंधळ करायचा आहे? तुम्हाला चर्चा करायची आहे की गोंधळ करायचा आहे? तुम्हाला चर्चा करायची असेल तर प्रस्ताव सादर करा, उद्या पूर्ण दिवस मी याच्यावरती चर्चा घेईन.
बसा. अध्यक्ष महोदय, मी खालील महत्वाच्या विषयावर औचित्याचा मुद्दा उपस्थित करत आहे. काल अहिल्यानगर स्थित संगमनेर शहरातील अवैध कत्तलखाना संदर्भात 1 जुलै 2025 रोजी तारांकित प्रश्न क्रमांक 7461च्या संदर्भात खोटी व दिशाभूल करणारी माहिती संगमनेर शहर पोलीस तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्याकडून देण्यात आली आहे. कालच्या प्रश्नामध्ये मी विचारलं होतं शहरात गौण मांस विक्री होत असल्याबाबत, तर त्याबाबत जे स्थानिक पोलिसांकडून उत्तर आलं आहे त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं का MPD अंतर्गत एकावर कारवाई करण्यात आली, परंतु अशी कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नसताना सुद्धा शासनाची, मुख्यमंत्री साहेबांची, गृहमंत्र्यांची दिशाभूल करणारी माहिती स्थानिक पोलिसांकडून देण्यात आली आहे. त्यामुळे अशी दिशाभूल माहिती ज्यांनी दिली त्या पोलीस अधिकाऱ्यांवरती कारवाई करणे अपेक्षित आहे. संगमनेरमध्ये मोठ्या प्रमाणात कत्तलखाने सुरू असून त्यामध्ये थातूरमातूर कारवाया करून प्रत्येक वेळेस पोलीस प्रशासन कत्तलखान्यांना पाठीशी घालण्याचा प्रकार करत असतं. संगमनेर शहरामध्ये विविध प्रकारे अवैध गुटखा असेल, मादक पदार्थ असेल, नशेची गोळी असेल, आपू, गांजा जवळपास सर्व महाविद्यालय शाळेच्या टपऱ्यांच्या आसपास तिथं विक्री होताना दिसत आहे. मटका सुद्धा ऑनलाईनकडे सुरू असल्यामुळं बेरोजगार तरुणांच्या तिथं मोठ्या संख्येने रांगा दिसत असतात. मोठ्या प्रमाणात गावठी दारू निर्मिती सुद्धा तिथे होत असते. त्यामुळं मला या माध्यमातून अध्यक्ष महोदय शंका आहे का तरुण पिढी नासवण्याचं एक षडयंत्र आहे. तरी माझी आपल्याला या माध्यमातून विनंती आहे का ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी चुकीची माहिती दिली आहे त्यांच्यावरती कठोर कारवाई करून त्यांचं निलंबन करावं. चला दादा. अध्यक्ष महोदय, सोमवारपासून अधिवेशन चाललेलं आहे. पहिला दिवस गेला, कालचा दुसरा दिवस गेला, परंतु आत्ता आपण बघितलं ठीक आहे, स्थगन प्रस्ताव मांडायचा अधिकार विरोधी पक्षाला आहे, त्याबद्दल दुमत असायचं काही कारण नाही. परंतु जाणीवपूर्वक सरकार शेतकऱ्यांच्या बाजूचे निर्णय घेत आहे, शेतकऱ्यांना मदत करत आहे, अडीअडचणी येत आहे त्याच्यातनं मार्ग काढत आहे. असं असताना आपण व्यवस्थितपणे सांगितलं की उद्या गुरुवारचा दिवस आहे, विरोधी पक्षाचा प्रस्ताव ते देऊ शकतात, दिवसभर चर्चा करण्याची आमची तयारी आहे. आम्ही पहिल्यांदाच मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी प्रेसमध्ये संपूर्ण राज्याला सांगितलं की आम्हाला कुठंही चर्चेत पळवाट काढायची नाही, चर्चा करायची आहे. अतिशय व्यवस्थितपणे प्रत्येकाची उत्तरं आमच्याकडे आहे. परंतु विरोधकांना जाणीवपूर्वक राजकारण करायचं आहे आणि शेतकऱ्यांचं नाव घेऊन ह्या राजकारण करण्याचा दुर्दैवी प्रयत्न करतात. आम्ही देखील शेतकरी आहे, आम्हालाही शेतकऱ्यांच्या प्रश्नाची कणव आहे, जाणीव आहे. काही गोष्टी एखाद दुसऱ्याच्याकडनं वेगळ्या प्रकारचं वक्तव्य झालं असेल त्याचं समर्थन कुणीच करणार नाही. शेतकरी हा लाखाचा पोशिंदा आहे, बळीराजा आहे, त्याच्याबद्दल सरकारचं दुमत असण्याचं अध्यक्ष महोदय काही कारण नाही. परंतु आपण बघताय आमची तयारी, आज पण चर्चा करायची तयारी, उद्या पण चर्चा करायची तयारी आहे. पण हे अशा प्रकारचा एक ह्या सभागृहाच्या माध्यमातून राज्यातल्या लोकांच्या पुढं असा भाऊ करण्याचा प्रयत्न केला जातोय की हे शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या बद्दलची चर्चा करू इच्छित नाही, हे पळवाट काढतात. असं कुठलंही नाही. महायुतीचं सरकार प्रत्येक विषयाच्या संदर्भात चर्चा करण्याची तयारी आहे आणि आपण सर्वोच्च पदावर बसलाय. आपण जे काही सांगितलेलं आहे तसं उद्या दिवसभर चर्चा या विषयाची त्यांनी घ्यावी, आम्ही त्याला उत्तर द्यायला तयार आहोत. चला पुढे. सुनील शेळके. अध्यक्ष महोदय, सत्तारूढ पक्षही म्हणतोय चर्चा करा, त्यांची तयारी आहे, तर आता चर्चा घ्यायला हरकत नाही. प्रस्ताव द्या, उद्या पूर्ण दिवस चर्चा घेतो. बसा. आम्ही सुनील शेळके. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मावळ तालुक्यातील शेतकऱ्यांना इंद्रायणी भाताच्या बीजोत्पन्नाकरिता लागणाऱ्या बियाणांच्या उपलब्धतेबाबत मावळ तालुक्यातील इंद्रायणी भात ही एक प्रसिद्ध तांदळाची जात असून मी तयार नाही ना, मला ठरवू द्या. मी शेतकऱ्यांवरतीच बोलतोय ना. अध्यक्ष महोदय, मी शेतकऱ्यांवरतीच बोलतोय ना, थांबवा. अध्यक्ष महोदय, अहो यांना थांबवा. अहो मी शेतकऱ्यांवरतीच बोलतोय ना. नाही, एक मिनिट. अहो एक मिनिट बसून द्या, मला बोलू द्या. बस
बसा. हे बघा, याबद्दल दुमत नाही की विरोधी पक्षाला आणि शासनाला दोघांनाही या विषयावरती गंभीर चर्चा करायची आहे, याबद्दल दुमत नाही. परंतु मला सभागृह नियमाप्रमाणे चालवायला लागणार आणि त्या नियमाचा इंटरप्रिटेशन करायचे अधिकार या चेअरचे असल्यामुळे माझी सर्व सदस्यांना विनंती आहे की या चेअरनी दिलेल्या डिरेक्शनचा आपण अवमान करू नये. उद्या आपण चर्चा करून आणू. चला बोला. शेळकेजी बोला. अध्यक्ष महोदय, मावळ तालुक्यातील इंद्रायणी भात हे एक प्रसिद्ध तांदळाची जात असून तालुक्यातील मोठ्या प्रमाणावर इंद्रायणी भाताचे पीक घेतले जाते. जिल्हा अहिल्यानगर, मौजे, राहुरी येथे राज्यातील कृषी औद्योगिकरण व शेतकरी सक्षमीकरणासाठी महात्मा फुले कृषी विद्यापीठाची स्थापना केली असून सदर विद्यापीठाच्या माध्यमातून बीज उत्पादन व बीज प्रक्रिया राबवणे, कलमे उपलब्ध करून देणे इत्यादी सुविधा पुरवल्या जात असते. मावळ तालुक्यातील भाताची गुणवत्ता व उत्पादकता वाढण्याकरिता मावळ कृषी संस्थेकडून, शेतकरी वर्गाकडून, महात्मा कृषी विद्यापीठाकडून उत्तम प्रतीच्या बियाणांची बीजोत्पादनाकरिता वारंवार मागणी होत असते, परंतु कृषी विद्यापीठाकडून या मागणीबाबत दुर्लक्ष होत आहे. राज्यातील शेतकऱ्यांना उपेक्षित ठेवून राज्याबाहेर सदर बियांची विक्री केली जाते आणि ही बाब मी राज्य सरकारला निदर्शनास आणू देऊ इच्छितो. याबाबत राज्य सरकारने योग्य ती कारवाई करावी. चला, प्रकाश सोळंके साहेब. अध्यक्ष महोदय, खालील सार्वजनिक महत्त्वाच्या निकडीच्या बाबीवर मी औचित्याचा मुद्दा उपस्थित करीत आहे. महाराष्ट्रात, विशेषतः मराठवाड्यात, महाराष्ट्र शेतजमीन जमीन धारणेची कमाल मर्यादा अधिनियम 1961 अन्वये अतिरिक्त जमिनी म्हणून घोषित केलेल्या जमिनीपैकी उक्त अधिनियमातील कलम 27 अन्वये माजी सैनिक, भूमिहीन व इतर लोकांना वर्ग 2 जमिनीचे वाटप शासनाने करणे, वाटप केलेल्या जमिनी भोगवटादार 2 वरून भोगवटादार 1 करण्याबाबत महाराष्ट्र शेतजमीन जमीन धारणेची कमाल मर्यादा सुधारणा अधिनियम 2023 अन्वये कलम 29 अंतर्भूत करणे, 29 अन्वये अंतर्भूत केलेल्या वर्ग 2 भोगवटादार जमिनीचे वर्ग 1 भोगवटादारमध्ये रूपांतर करण्यासाठी अधिमूल्य व कार्यपद्धती व इतर अटी शर्ती नियम तयार करण्याच्या अनुषंगानं शिफारस करण्यासाठी निवृत्त विभागीय आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली समिती निर्माण करण्याचा दिनांक 16 मार्च 2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये निर्णय घेणे, गठीत केलेल्या समितीने आपल्या शिफारशी अहवाल सादर करणे, परंतु शासनाने अद्यापपर्यंत प्राप्त झालेला अहवाल स्वीकारून मार्गदर्शक सूचना निर्गमित न करणे, त्यामुळे राज्यातील विशेषतः मराठवाड्यातील हजारो माजी सैनिक, भूमिहीन व इतर नागरिक व मैतांचे वारस यामध्ये शासनविरोधी असंतोष निर्माण होणे, याबाबत शासनाने करायची कारवाई व करायची उपाययोजना. डॉक्टर विश्वजित कदम. ओ कदम साहेब, नंतर देतो, कागद शोधा पहिली. अध्यक्ष महोदय, आता आदित्यजी शेजारी बसले होते. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील पलूस शहरामध्ये एक अजित यादव या नावाचा तरुण मुलगा 16 वर्षाचा हा भविष्यातील नीट आणि इतर परीक्षांना बसण्याकरता हा इचलकरंजी येथील श्रद्धा अकॅडमी इथे शिक्षण घेत होता. अध्यक्ष महोदय, शिक्षण घेत असताना ह्या महाराष्ट्रामध्ये जे 12वी नंतरचे विद्यार्थी वेगवेगळ्या प्रोफेशनल कोर्सेसमध्ये ॲडमिशन घेऊ इच्छितात, त्यांनी 12वी नंतर अनेक ठिकाणी अकॅडमीजमध्ये आणि वेगवेगळ्या क्लासेसमध्ये ॲडमिशन घेतलेले. त्या ॲडमिशनची, त्या क्लासेसची सुद्धा भरमसाठ फी असते, परंतु तिथं ज्या पद्धतीने त्या मुलांना ठेवलं जातं, ज्या पद्धतीने तिथली परिस्थिती असते आणि जिथं एक दडपण त्यांच्यावर निर्माण केलं जातं, मग ते पालकांवरही असतं की आठवडा 20-20 दिवस त्या पालकांशी ते फोनवर बोलू शकत नाही. आणि ज्या पद्धतीने अध्यक्ष महोदय तिथली व्यवस्था असते, त्याच्यामुळे त्या मुलांवर एक दडपण येतं. अध्यक्ष महोदय, अजित यादव हा 16 वर्षाचा मुलगा, त्याचं दुर्दैवाने त्या अकॅडमीमध्ये राहत असताना मृत्यू झाला
आणि अध्यक्ष महोदय, मृत्यूची कारणं नेमकं काय ही लोकांना लक्षात येत नाही. ते पोलिसांचं म्हणणं असं ते सांगतात की सुसाईडची केस आहे, पण ते संपूर्ण जे काही ते घटना आहे ती अत्यंत संशयास्पद आहे. आणि त्याचे आई वडील प्रचंड या प्रसंगात म्हणजे हादरून गेलेले, त्यांचं कुटुंब उद्ध्वस्त झालेलं. अध्यक्ष महोदय, 16 वर्षाचा मुलगा आणि त्या श्रद्धा अकॅडमीमध्ये अशा अनेक काही घटना घडलेल्या आहेत मुलांच्या, असंही या ठिकाणी तिथं त्या शहरामध्ये चर्चा आहे. म्हणून अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला नम्र विनंती आहे की तिथे पोलिसांनी या संपूर्ण प्रसंगाची, घटनेची ही सखोल चौकशी केली पाहिजे. त्या पालकांनी पोलिसांची या ठिकाणी जेव्हा दाद मागितली तेव्हा उडवाउडीची उत्तरं देऊन तिथल्या स्थानिक लोकांनी या ठिकाणी त्या पालकांना अजूनही पुरेपूर माहिती दिलेली नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या अजित यादव जो माझ्या पलूस शहरातला एक तरुण मुलगा 16 वर्षाचा, जो त्या कुटुंबाचं भविष्य होतं, जे त्या कुटुंबात पुढे शिक्षण घेण्यासाठी एका अकॅडमीमध्ये गेलेला होता, ते कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे. त्या आई वडिलांवर सुद्धा मोठा घात झालेला आहे. आणि म्हणून कुठेतरी त्या मुलाला आणि त्यांच्या कुटुंबाला जी काय घटना घडली त्यातनं न्याय मिळाला पाहिजे. सुट्टी गेलेला जीव हा परत येऊ शकत नाही, परंतु पुन्हा अशा घटना घडण्याचा कुठेही हा प्रसंग होता कामा नये. अशा प्रकारचं या ठिकाणी चौकशीचे, सखोल चौकशीचे आदेश या ठिकाणी शासनाने दिले पाहिजे. मी खालील सार्वजनिक महत्वाच्या व निकडीच्या बाबीवर औचित्याचा मुद्दा उपस्थित करत आहे. अध्यक्ष महोदय, चिपळूण तालुक्यातील मेंजोळी कोलेखाजण येथील शेतकरी प्रमोद कदम याच्या 5 जुगार म्हैसी विजेचा धक्का लागून मृत्युमुखी पडला. एक म्हैस अत्यवस्थ झाली. ही घटना महावितरणाच्या अवैध व निष्काळजी विद्युत प्रवाहामुळे घडली. पशुसंवर्धन विभागाच्या पंचनाम्यानुसार 5 जनावरांचे बाजार मूल्य 5,25,000 इतके आहे. परंतु महावितरणाकडून केवळ 30,000 प्रति म्हैस असं 1,80,000 एवढीच नुकसान भरपाईचा प्रस्ताव तयार करण्यात आलेला आहे. त्यामुळे या शेतकऱ्याला 3,75,000चं नुकसान होणार आहे. तरी शेतकऱ्यांचं जनावर हे त्याच्या उपजीविकेचं मुख्य साधन असतं. ही घटना अपघात नसून महावितरणाच्या निव्वळ दुर्लक्षामुळे घडलेली आहे. तरी माझी शासनाची या औचित्याच्या निमित्ताने मागणी आहे की अशा घटनांसाठी भरपाई दर ज्या पद्धतीने शासनाने दुधाळ गायींच्या अनुदानासाठी 90,000 प्रति म्हैस दर आहे तो दर ग्राह्य धरावा. त्याचप्रमाणे नवीन नुकसान भरपाईचे निकष स्पष्ट करावेत व सदर घटना ही खास बाब म्हणून मुख्यमंत्री निधीतून त्या शेतकऱ्याला मदत देण्याचं धोरण निश्चित करावं. त्याचबरोबरीने वितरणे भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी त्वरित प्रतिबंधनात्मक उपाययोजना कराव्यात, जेणेकरून गार्डनिंग किंवा अशा काही अन्य पर्याय असतात, विशेषतः मानवी वस्त्यामध्ये गार्डनिंगचा जो वापर केला तर अशा घटना टाळता येतील. तरी ह्या घटनेकडे गांभीर्याने सरकारने लक्ष द्यावं ही विनंती. श्री हारून खान. धन्यवाद अध्यक्ष महोदय. औचित्याचा मुद्दा सरदार वल्लभभाई पटेल नगर, अंधेरी, पश्चिम मुंबई येथील प्लॉट क्रमांक BD1 येथील श्री साई सहकारी गृहनिर्माण संस्थेने घरे नादुरुस्त झाल्याने दिनांक 15/4/2024 रोजीच्या सुमारास म्हाडा प्राधिकरणाला स्वयंपुनर्विकासाचा प्रस्ताव सादर केला होता. सदर प्रस्तावाला अद्यापही म्हाडातर्फे परवानगी देण्यात आलेली नाही. मुंबई मंडळ म्हाडातर्फे सरदार वल्लभभाई पटेल नगर येथील सोसायट्यांचा स्वयंपुनर्विकास किंवा एकत्रित पुनर्विकासाबाबत शासनाने तातडीने निर्णय घ्यावा. तसेच असे मी औचित्याच्या मुद्द्यावरून शासनाला विनंती करीत आहे. अध्यक्ष महोदय, हे जे नादुरुस्त इमारत आहेत यांची जी अवस्था आहे एकदम बिकट झालेली आहे आणि ह्या बिकट झालेल्या अवस्थेमध्ये तिथे राहणाऱ्या लोकांना, तिथे राहणाऱ्या जे परिवार आहे त्यांनाही त्रास आहे. तर माझी आपल्याला विनंती आहे की पुनर्विकासाबाबत शासनाने तातडीने निर्णय घेण्यात यावा. धन्यवाद. श्री विकास ठाकरे. माननीय अध्यक्ष महोदय, नागपूर शहरातील दाभा येथील झोडपी जंगलाच्या जमिनीवर MSIDCने एक प्रकल्प राबविला आहे.
ही जागा कृषीवन, शिक्षण व संशोधन, सार्वजनिक सुविधासाठी आरक्षित हा भूखंड आहे. परंतु यावर कुठलीही 37ची कारवाई न करता MSIDCचे MD श्री ब्रिजेश दीक्षित यांनी टेंडर काढलं, काम सुरू केलं. त्या इमारतीचा नकाशासुद्धा मंजूर नाही आहे. तर कुठलंही काम राज्य शासनाचं करत असताना मला वाटतं की रिझर्वेशन ज्या जागेवर असतील ते रिझर्वेशनचं डिलिटेशन झाल्यानंतर, नकाशा मंजूर झाल्यानंतर टेंडर काढल्या जाते. परंतु आमच्या या महाराष्ट्र सरकारचे MSIDCचे MD ब्रिजेश दीक्षित हे रेल्वेमधनं इथे आले आहे. पहिले हे मेट्रोचे महासंचालक होते, तिथेही यांनी बेकायदेशीर कामं केली. आणि आता हा राज्य शासनाचा करोडो रुपयाचा निधी या जागेवर कुठलीही मंजुरी नसताना यांची खर्च करणं चालू झालं. टेंडर उघडलं, काम चालू झालं, परंतु कुठलाही नकाशा मंजूर नाही, रिझर्वेशन्स कॅन्सल झालेले नाही. तरी मला वाटतं या संपूर्ण प्रकरणाची आणि MSIDCने ज्या ज्या पद्धतीने हे कामं असे केले असतील त्या सर्व प्रकरणाची चौकशी करावी आणि ब्रिजेश दीक्षित यांच्या मान्यतेने जे काम झालं असेल त्या सर्व प्रकरणाची चौकशी शासनानं करावी अशी औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी मागणी करत आहे. श्री शंकर मांडेकर. अध्यक्ष महोदय, माझ्या मुळशी, भोर आणि वेल्हे या भागात अनेक शिवकालीन गडकिल्ले आहेत. परंतु आपण आता परिस्थिती पाहिली तर त्या ठिकाणी जाण्यासाठी रस्ते सुद्धा नाहीत. परवा दिवशीच राजगड किल्ल्यावर जाणारे जे पर्यटक आहेत यांना गेले 8 दिवस झाले बंदी केलेली आहे, कारण की त्या ठिकाणी कुठल्याही सुविधा नाही आहेत. आणि त्या भागाचा विकास करायचा असेल तर खऱ्या अर्थाने हे रस्ते, या गड किल्ल्यांकडे जाणारे रस्ते असेल किंवा मुख्य रस्त्यांना जोडणारे रस्ते आहेत ते दुरुस्त झाले पाहिजे किंवा चांगल्या धर्तीचे झाले पाहिजे. राजगड या ठिकाणी 2-3 रस्त्याची कामं चालू आहेत, परंतु आपण पाहताय त्यांची मुदत संपून गेलेली आहे. परंतु त्या ठिकाणी ते काय क्वालिटीचे रस्ते मिळत नाही. आत्ताही त्या ठिकाणी रस्त्यावर संपूर्ण चिखल आहे. पाऊस पडत असल्यानं अनेक गाड्या त्या ठिकाणी घसरून पडतात आणि रोज आम्हाला व्हॉट्सअपवर लोक फोटो पाठवतात ह्या रस्त्याची काय परिस्थिती आहे. तशीच परिस्थिती आमच्या चांदणी चौक ते महाड या रस्त्याची आहे. खरं तर हा रस्ता झाला, त्याची मुदत संपली, त्यांनी हँडओव्हर केला, परंतु हे जे ठेकेदार आहेत हे ठेकेदार काम अर्धवट ठेवतात आणि नंतर त्यांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकलं जातं आणि परत दुसऱ्या वेळेस हेच ठेकेदार नवीन कंपनी स्थापन करून नवीन कामं घेतात. माझे अध्यक्ष महोदय, तुम्हाला विनंती आहे, अशा ठेकेदारांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि अशांना परत कुठल्याही यांच्या नातेवाईकांना काम देता कामा नये असं आपण या ठिकाणी माझी तुम्हाला विनंती आहे. त्याचप्रमाणे मुळशी तालुक्यातील हिंजवडी IT पार्क आहे. आपण पाहतोय अनेक दिवस रोज व्हॉट्सअपवर नकाशावर या ठिकाणी येतंय की या ठिकाणी पाणी तुंबलंय आणि पाणी तुंबल्यानंतर हे गटरमय झालेलं आहे किंवा जलमय IT पार्क म्हणून या ठिकाणी त्याचा उल्लेख होतोय. परंतु ह्याला कारणं काय आहेत ह्याचा खऱ्या अर्थानं आपण शोध घेतला पाहिजे. आम्ही मागच्या काळात मिटिंग घेतली आणि मिटिंगमध्ये असं आढळलं की अनेक ओढे नाले आहेत ते अनेक उद्योग व्यावसायिकांनी बुजवलेले आहेत, त्यामुळे पाण्याचा निचरा होत नाही. मेट्रोचं काम चालू आहे, त्या ठिकाणी मेट्रोचं काम चालू असल्यामुळं अनेक हेवी वाहनं त्या ठिकाणी येतात, जड वाहतूक या ठिकाणी होती आणि ते रस्ते खराब झालेले आहेत. त्या ठिकाणी चालण्यायोग्य सुद्धा रस्ते राहिलेले नाहीत. तेव्हा माझी विनंती आहे, संबंधित प्रशासनाला आपण PMID असन, PWD असन किंवा MSRD असन यांना सांगून त्या ठिकाणी ते रस्ते दुरुस्त केले पाहिजे. आणि भोर, राजगड हे जे तालुके आहेत हे पर्यटनदृष्ट्या अतिशय महत्त्वाचे आहेत आणि त्या भागाचा विकास करायचा असेल तर ह्या तालुक्यांना पर्यटन म्हणून घोषित केलं पाहिजे. आणि हे करण्यासाठी आपण या ठिकाणी माझी तुम्हाला विनंती आहे की आपण PMID, PWD असन, जिल्हा परिषद असन, या सर्व पर्यटन विभाग असन, सांस्कृतिक विभाग असन यांना एकत्र घेऊन एक विकास आराखडा तयार करून या भागाचा विकास करण्यासाठी आपण प्रोत्साहन द्यावं अशी विनंती करतो. धन्यवाद. श्री अभिमन्यू पवार. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्याद्वारे अत्यंत महत्त्वाचा विषय मी मांडतोय. राज्यातील गावापासून दूरच्या अंतरावर असलेल्या वस्ती, पाडे, तांडे, वाड्यावरील मुलांना प्राथमिक शिक्षण वस्तीवरच उपलब्ध व्हावे यासाठी राज्यातील जवळपास 2500 वस्तीशाळा राज्य शासनाने 2001 पासून चालू केल्या. सदरील वस्तीशाळेवर ग्रामपंचायतीच्या शिफारशीनुसार
गावातील शिक्षक शिक्षिकांची नियुक्ती शिक्षण विभागाने केली आहे. सदरील वसतिशाळाचे रूपांतर ही जिल्हा परिषद प्राथमिक वसतिशाळा असे नामकरण करून त्या ठिकाणी द्विशिक्षकीय शाळा म्हणून मान्यता देण्यात आली. सदरील शाळेचे इमारतीचे बांधकामसुद्धा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून झाले. वसतिशाळा शिक्षक अत्यल्प मानधनावर कार्यरत असल्याने त्यांची उपासमार होत असल्याने त्या वसतिशाळांना त्या शाळेतील शिक्षकांना DTED चे शिक्षण देऊन त्यात उत्तीर्ण शिक्षकांना शासनाने 2014 सेवेत समाविष्ट करून घेतले. त्यात अनेक शिक्षक हे आता सेवानिवृत्त पण झाले आहेत. सदरील वसतिशाळा शिक्षक यांनी अत्यल्प मानधनावर 2001 पासून 2014 शिक्षण देण्याचे काम निरंतर केले आहे. सदरील कालावधीतील सेवा ग्राह्य धरून जुनी पेन्शन योजना व चट्टोपाध्याय वेतन श्रेणी लागू करण्याबाबत या शिक्षकांची गेल्या अनेक वर्षापासूनची सातत्याने मागणी होत आहे. सदरील शिक्षकांची 2005 पूर्वीची नियुक्ती असल्याने सदरील शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत शासनाने सहानुभूतीपूर्वक विचार करावा ही आमची विनंती आहे. बाबासाहेब देशमुख. अध्यक्ष महाराज, आपण हे वर्ष पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती म्हणून साजरं करत असताना या महाराष्ट्रातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेअंतर्गत भटक्या जमाती क प्रवर्गातील समाज बांधवांना घरकुल जे लाभार्थी आहेत त्यांना सरकारने अजून मान्यता दिलेली नाही. असंख्य लाभार्थी या योजनेतून लाभ घेऊ शकत नाहीत. माझ्या जिल्ह्यामध्ये सांगोला तालुका आणि माळशिरस तालुक्यामध्ये जवळजवळ 950 लाभार्थी यापासून अजून या योजनेच्या लाभापासून दूर आहेत. तर शासनाने लवकरात लवकर निधी उपलब्ध करून या लाभार्थ्यांना लाभ द्यावा ही आपल्या माध्यमातून औचित्याच्या मुद्द्याद्वारे मागणी करत आहे. धन्यवाद. भीमराव तापकीर. अध्यक्ष महोदय, मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे माझ्या मतदारसंघामधील पुणे महानगरपालिका व पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण हद्दीत गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणामध्ये अनधिकृत बांधकामे करण्यात आलेली आहे. ही घरबांधणी प्रकरण निर्माण झाले असून ही घरे मुख्यतः कायदेशीर करण्यासाठी गुंठेवारी कायदा हा अंमलात आणलेला होता आणि गुंठेवारी कायद्यानुसार ही घरं खरं तर नियमित झाली पाहिजे. परंतु गुंठेवारी कायदा हा 2001 साली अंमलात आल्याच्या नंतर त्याच्यामध्ये दरवेळेस मुदतवाढ देण्यात आली, परंतु त्याच्यामध्ये असणारा हवासा बदल करणं अपेक्षित होता. तो बदल न केल्यामुळे त्या ठिकाणी नागरिकांना गुंठेवारी करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळाला नसल्यामुळे आजही नागरिकांची घरं त्या ठिकाणी अपात्र म्हणून, त्या ठिकाणी अनधिकृत म्हणून त्या ठिकाणी समजले. मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून या ठिकाणी शासनाला विनंती करतो की आपण या ठिकाणी मालकी हक्काशी संबंधित असलेले दस्तऐवज, मोजणी नकाशे, ड्रेनेज आणि पाणीपुरवठा योजनेचा दस्तऐवज सादर करण्याची आज नागरिकांच्या अवाक्याबाहेर आहे. तसंच अर्ज प्रक्रिया अत्यंत गुंतागुंतीची, वेळ खाऊपणाची असल्यामुळे त्या ठिकाणी नागरिक त्या ठिकाणी गोंधळून जात आहे. रेड झोनमधलं बांधकाम असेल, बफर झोन, हिलटॉप हिलस्लोप झोनमधलं बांधकाम, शेती व वनीकरण झोनमधील असणारं बांधकाम, आराखड्यातील आरक्षित क्षेत्रामधील केलेलं बांधकाम हे या ठिकाणी कोणतेही सवलत न देता सरसकट या ठिकाणी अपात्र करण्यात येत आहे. मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी या झोनमधील अपात्र बांधकामासाठी समाजयोजक पर्याय सवलत किंवा पुनर्वसन योजना निश्चित करण्यात यावीत. त्याचप्रमाणे सदर धोरण व अटीचे पुनर्वलोकन करण्यासाठी उच्चस्तरीय व तज्ज्ञ समितीची स्थापना करण्यात यावी. अर्ज प्रक्रिया सुलभ करण्यात यावी. 2003 व 2004 या काळामध्ये पुणे महानगरपालिकेमध्ये जी गावं समाविष्ट करण्यात आली होती त्यावेळेस जो गुंठेवारीने त्या ठिकाणी घरं नियमित करण्यात आलेली होती त्यावेळेसच्या असणाऱ्या अटी जर आपण या ठिकाणी नवीन येणाऱ्या गुंठेवारीमध्ये जर पद्धतीने जर गुंठेवारी केली तर मला वाटतं मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी नागरिकांचा प्रतिसाद राहील. त्यामुळं गुंठेवारी कायदा
हा 2003 ते 2004 कालावधीमध्ये ज्या पद्धतीने पुणे महानगरपालिकेमध्ये राबवलेला होता त्याच पद्धतीने आता जर राबवला तर त्या ठिकाणी नागरिकांची अनधिकृत बांधकामं त्या ठिकाणी गुंठेवारीने नियमित होतील ही या ठिकाणी औचित्याच्या मुद्द्याद्वारे या ठिकाणी मी मागणी करत आहे. प्रशांत ठाकूर, अतुल बाबा भोसले. अध्यक्ष महोदय, सहकारी तत्वावरच्या पाणी पुरवठा योजनांचा समावेश हा ॲक्सिलरेटेड इरिगेशन बेनिफिट प्रोग्राममध्ये व्हावा अशा पद्धतीची विनंती आज मी सभागृहाला करत आहे. सहकारी तत्वावरच्या पाणी पुरवठा योजना मुळात ग्रामीण भागामध्ये ज्या शेतकऱ्यांना आपल्या शेतामध्ये स्वतःची योजना करता येत नाही अशा सगळ्या शेतकऱ्यांनी सहकारी तत्वावरच्या पाणी पुरवठा योजना स्थापन केल्या. या सहकारी तत्वावरच्या पाणी पुरवठा योजनांना सहकारी कारखान्यांनी देखील मदत केली आणि ही मदत केल्यानंतर ह्या योजना उभ्या झाल्या. कालांतराने ह्या योजनांचं अपग्रेडेशन होऊ शकलं नाही आणि हे अपग्रेडेशन होऊ शकत नसल्यामुळं ह्या योजना आता अनवायबल झालेल्या आहेत. आज ॲक्सिलरेटेड इरिगेशन बेनिफिट प्रोग्रॅममध्ये जर का ह्या योजनांचा समावेश आपण करू शकलो तर ह्या योजना परत एकदा ऊर्जा अवस्थेत येतील आणि याचा फायदा मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रामधल्या ग्रामीण भागामधल्या शेतकऱ्याला होईल. मी आपल्याद्वारे विनंती करतो सरकारला की ह्या योजनांचा समावेश हा AIBP मध्ये करण्यासाठी योग्य ती कारवाई आपण करावी. श्री अजय चौधरी. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे अतिशय महत्त्वाच्या अशा विषयावरती आपलं लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, आमदार स्थानिक विकास कार्यक्रम अंतर्गत उपलब्ध असलेल्या निधी विनियोजक संदर्भात मुंबई महापालिकेने तयार केलेला नवीन प्रस्ताव तातडीने रद्द करणं अत्यंत गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र विधिमंडळ सदस्यांना आमदार स्थानिक विकास कार्यक्रमांतर्गत नागरी सुविधांकरता निधी दिला जातो. या निधीबाबत वित्त व नियोजन विभागाने नियम व सूचना निर्गमित केल्या आहेत. त्या अनुषंगाने नागरी सोयीसुविधांकरता कामांची शिफारस करणे हा विधिमंडळ सदस्य म्हणून आमचा हक्क आहे. परंतु असे असतानाही मुंबई महापालिकेच्या परिशिष्ट मंडळ 2 क्षेत्रात आमदार खासदार यांनी शिफारस केलेल्या कामांकरता म्हाडाला ना हरकत प्रमाणपत्र देण्यात येणार नाही असा प्रस्ताव महानगरपालिका उपायुक्त परिमंडळ 2 यांनी 24 मार्च 2025 रोजी माननीय आयुक्त मुंबई महानगरपालिका यांच्या मंजुरीकरता पाठवून त्यास महापालिका आयुक्त यांनी माहे एप्रिल 2025 मध्ये मंजुरी दिली. अध्यक्ष महोदय, त्यानुसार अतिरिक्त महापालिका आयुक्त शहर यांनी म्हाडा प्राधिकरणात ना हरकत प्रमाणपत्र देण्यात येणार नाही असे पत्र पाठवले आहे. तसेच आमदार खासदार यांना नागरी सुविधा करता असलेला विकास निधी महापालिकेस वर्ग करावा अशी मागणी संबंधित पत्रात केलेली आहे. त्यामुळे विधिमंडळ सदस्यांच्या हक्काच्या निधीतून त्यांनी शिफारस केलेल्या नागरी सुविधांच्या कामांना न वापरता महापालिका आपल्या मर्जीने सदर निधी वापरण्याची तसेच आमदार निधीतून प्रस्तावित केलेल्या कामांना विलंब होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे शासनाने महापालिकेचा सदर प्रस्ताव तात्काळ रद्द करून नागरी सुविधांच्या कामाकरता म्हाडा झोपडपट्टी सुधार मंडळात निधी वर्ग करण्याची प्रचलित पद्धत सुरू ठेवण्याच्या अनुषंगाने तातडीने महापालिकेत सूचना करावी. कारण महापालिकांच्या ठेकेदारांचा काम अत्यंत निकृष्ट दर्जाचा असतो. अध्यक्ष महोदय, रस्त्यांच्या कामामध्ये आम्ही प्रत्यक्ष पाहणी केली त्यावेळी त्या सिमेंट कॉन्क्रीटचे रोड अतिशय निकृष्ट दर्जाचे होते. मी तक्रार केल्यानंतर त्या ठेकेदारांवरती दंडात्मक कारवाई केली गेली. आम्ही तक्रार केल्यानंतर दंडात्मक कारवाई होते. महानगरपालिका अधिकाऱ्यांचं लक्ष नसते किंवा जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जाते. म्हणून आम्ही सुचवलेल्या कामांना ही जे काय त्यांनी नवीन पद्धत अवलंबलेली आहे त्याच्यावरती तातडीने सरकारने निर्णय घ्यावा, त्याला स्थगिती द्यावी अशी मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनास विनंती करीत आहे. श्री बाबूराव कदम कोळीकर. अध्यक्ष महोदय, मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे सभागृहाला सांगू इच्छितो की नांदेड जिल्ह्यामध्ये 9 जून रोजी अतिशय सुसाट्याचा वारा सुटला
वादळी वाऱ्यामुळं पावसामुळं हातगाव आणि हिमायतनगर तालुक्याबरोबर नांदेड जिल्ह्यातल्या सर्वच तालुक्यामध्ये केळी त्याच्याबरोबर आंबा फळबाग पिकाची खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाली. जवळजवळ 4,500 हेक्टर केळीची नुकसान झालेली आहे आणि माझ्या विधानसभा क्षेत्रात केळी पीक हे प्रामुख्याने आहे. आमच्या चव्हाणताईसुद्धा आहेत, त्यांनीसुद्धा आम्ही पाहणी केली. सन्माननीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब यांनीसुद्धा पाहणी केली आणि जवळजवळ पूर्णला पूर्ण शेतकऱ्याचं 90 ते 100% केळी पिकाचं नुकसान झालेले आहे. परंतु जे पीक विमा कंपनी आहे 1228 लोकांनी केळी पिकाचा पीक विमा उतरवला, परंतु तिथला वाऱ्याचा वेग कमी, बऱ्याच त्याच्यात त्रुटी आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की प्रति तास 40 हवेचा वेग पाहिजे, परंतु तिथले यंत्र जे काही हवेचे मोजमाप यंत्र आहेत ते बंद अवस्थेत होते. त्याच्यामुळे शेतकऱ्याला त्या पीक विमा कंपनीकडून लाभ होत नाही. मला सांगा की आपण राज्य सरकार 11,900 रुपये राज्य सरकारचा एका हेक्टरला, केंद्र सरकारचा 11,900 रुपये आणि शेतकऱ्याचा 8,500 रुपये, तिघांचे मिळून किती पैसे चालले कंपन्याला? आम्ही वारंवार सोयाबीनचा सुद्धा नेहमी तेच प्रश्न उपस्थित करतो, परंतु पीक विमा कंपन्या, कृषी मंत्री महोदयाच्या दालनात बैठक सुद्धा लावली होती. कृषी मंत्री महोदयांनी सहकार्य सुद्धा केलं. त्या पीक विमा कंपनीला अत्यंत खालच्या स्तरात खडसावलं तरी सुद्धा त्याच्यावर फरक पडत नाहीत, कुठल्याही याद्या देत नाहीत, कोणाच्याही आधिपत्याखाली नाहीत ह्या पीक विमा कंपन्या. आणि शेतकऱ्याचा जेवढा म्हणजे जे स्वतःचं प्रीमियम, आज जरी शेतकरी सोयाबीन पिकासाठी एक रुपया भरत असेल तर महाराष्ट्र शासनानं 1600 कोटी रुपये पीक विमा कंपनीकडे भरले. राज्य शासनाचं वेगळा, केंद्र सरकारचं वेगळं आहे. एका हेक्टरसाठी आपण 7 ते 8 हजार रुपये पूर्ण प्रीमियम त्या कंपन्याकडे जाते आणि आपल्याला त्याच्या बदल्यात जर ह्या कंपन्याकडे पैसा देण्यापेक्षा डायरेक्ट शेतकऱ्याला दिलं तर शेतकऱ्याचा फायदा होणार आहे. आणि कंपन्या कोणालाही पैसे देत नाहीत. मागच्या वेळेस आम्ही सभागृहात ओरडतो परंतु कुठलाही त्याच्यावर परिणाम होत नाही. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्याला तर जे 4,500 केळीचे बाधित शेतकरी आहेत हेक्टरी, त्याला तर मोबदला दिला पाहिजे, परंतु या पीक विमा कंपन्याचं काय करायचं? नेहमी प्रश्न माझ्यासारखाच, म्हणजे नांदेडच नाही तर अनेक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्राच्या वादळी वाऱ्यामुळे नुकसान झालेलं आहे. याच्यावर काहीतरी तोडगा काढा. पीक विमा कंपन्या एकतर बंद करा, शेतकऱ्याला डायरेक्ट जे राज्य सरकार, केंद्र सरकार आणि लाभार्थ्याचा जे पैसा जाते ते शेतकऱ्याच्या डायरेक्ट खात्यात द्या, एवढीच मी सभागृहाला विनंती करतो. त्याचबरोबर या वादळी वाऱ्यामुळं वीज कंपनीचं एवढं म्हणजे शेतकऱ्याचं नुकसान झालं. आजही ते इलेक्ट्रिकल पोल पडलेले आहेत. शेतकऱ्यानं बाजूनं पेरणी केली परंतु आज सुद्धा ते पोल उभारले नाहीत. मी वारंवार आम्ही बैठका घेतल्या तरी सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाली आहे. हजारो लाखो कोटी रुपयांची नुकसान झाली आहे. तात्काळ आमची जे शेतकऱ्याची नुकसान भरपाई दिली पाहिजे. आणि त्याचबरोबर राज्य सरकारनं वचननाम्यामध्ये विलक्षणच्या वेळेस कर्जमाफीचा विषय दिलेला आहे. सरकार देणारच आहे, याच्यात कुठलाही दुमत नाही, कर्जमाफी. परंतु हे केळी पिकाचं जे नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्याला कमीत कमी या अधिवेशनात त्यांचं तरी कर्ज माफ करा, एवढीच मी सभागृहासमोर आपल्याला विनंती करतो. आणि संजय मेश्राम. धन्यवाद अध्यक्ष महोदय. औचित्याच्या माध्यमातून मी एक वेगळा विषय मांडला होता. आपल्या 1 रुपयामध्ये विमा योजनेबद्दलची माहिती होती, पण मी वेगळ्या विषयावरती बोलू इच्छितो. आपण अनुमती द्यावी. अध्यक्ष महोदय, काही दिवसाआधी माझ्या मतदारसंघामध्ये एक ॲम्ब्युलन्समध्ये आग लागली आणि मोठा स्फोट झाला. आणि तो स्फोट असा होता की त्या ॲम्ब्युलन्स पूर्णपणे नष्ट झाली आणि त्यांचे खरपच्चे जे आहेत ते अर्ध्या किलोमीटरपर्यंत गेले. आणि ती ॲम्ब्युलन्स गडचिरोलीवरून येत होती आणि त्याच वेळेस
सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस नागपूरला होते आणि म्हणून मला असा संशय आला की बहुतेक IED वगैरे असेल आणि मी तात्काळ त्या पोलीस अधिकाऱ्यांना विनंती केली की याच्यावरती तुम्ही त्या ड्रायव्हरला अरेस्ट करा. माझी ती रील 2 दिवसामध्ये 10 लाखापर्यंत पोचली आणि पूर्ण महाराष्ट्रावरून संतप्त डॉक्टर्स आणि आपले जे ड्रायव्हर होते त्यांच्या प्रतिक्रिया यायला लागल्या. साहेब तुम्ही फोन उचला, आम्हाला तुम्हाला सत्कार करायचा आहे. मी त्यांच्याशी बोललो आणि खऱ्या अर्थाने मग त्यांनी मला सांगितलं की सर अशीच एक घटना जळगावमध्ये झालेली आहे. अध्यक्ष महोदय, ॲम्ब्युलन्स आपण रुग्णांना आणण्याकरता करतो, त्याच्यामध्ये ड्रायव्हर असतो, हेल्पर असतो आणि जर अशा घटना ॲम्ब्युलन्समध्ये होत असतील तर हे केवढी गंभीर बाब आहे हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि मग त्यांनी अनेक निवेदनं माझ्याकडे दिलेले आहेत. राज्यातील 108 रुग्णवाहिका चालकांच्या काही मागण्या शासनाकडे प्रलंबित आहेत. ते अत्यल्प वेतनावर काम करीत आहेत आणि त्यांची वेतनवाढ होणे आवश्यक आहे. तसेच काही रुग्णवाहिकांना आग लागून रुग्ण व वाहन चालकांच्या जीवाला धोका होईल अशा घटना पुन्हा पुन्हा घडत आहेत. त्यामुळे ही जी योजना आहे अध्यक्ष महोदय ही 2014 मध्ये सुरू झाली आणि आता 10 वर्ष झालेले आहे. कोणताही मेंटेनन्स तिथं झालेला आहे किंवा सेफ्टी ऑडिट झालेला नाही आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की या आपले जे चालक आहेत त्यांचं आंदोलन 1 तारखेपासून त्यांनी काम बंद करून आंदोलन सुरू केलेलं आहे आणि आंदोलन करत असतानाही शासन करीत असलेले दुर्लक्ष, त्यामुळे वाहन चालकात पसरलेले असंतोषचे वातावरण व नाराजगीची भावना, त्यामुळे शासनाने याबाबत तातडीची कारवाई करून राज्यातील सर्व 108 रुग्णवाहिका चालकांना तातडीने न्याय मिळवून देण्याबाबत या औचित्याच्या माध्यमातून मी शासनाकडे विनंती करतो. धन्यवाद. श्री राहुल कुल. अध्यक्ष महोदय, तंत्रज्ञानाचा झपाट्याने होत असणाऱ्या प्रगतीमुळे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये इंटरनेट आणि डिजिटल माध्यमांचा वापर वाढलेला आहे. परंतु या प्रगतीमुळे सायबर गुन्ह्यांचे प्रमाणही खूप मोठ्या प्रमाणावर वाढले आहे. यामध्ये इंटरनेट किंवा डिजिटल साधनांचा वापर करून केले जाणारे गैरकृत्य म्हणजेच डेटा चोरी, हॅकिंग, आर्थिक फसवणूक, सायबर स्टॉकिंग, फेक ईमेल, सोशल मीडियाद्वारे फसवणूक, मॉर्फिंग, डिफमेशन असे अनेक प्रकारचे गुन्ह्यांचा समावेश आहे. 2024 मध्ये राज्यभरामध्ये जवळपास 8,947 सायबर गुन्ह्यांची नोंद झाली आहे. गुन्ह्यामध्ये जवळपास 6,707 कोटी रुपयाचे आर्थिक नुकसान झाले, तर मुंबईमध्ये 4,849 कोटी रुपयांच्या तक्रारी दाखल झालेल्या आहेत. नागरिकांना बनावट पोलीस ATS अधिकारी म्हणून फोन करून हेरगिरीच्या आरोपाखाली खंडणी मागण्याचे प्रमाणही खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेले आहे. यात AIचा वापर करून नागरिकांना घाबरवले जाते आणि यामध्ये नागरिकांचे मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान, मानसिक त्रास होतो आणि यामधून विशेषतः महिलांच्यावर व लहान मुलांच्यावर खूप मोठ्या प्रमाणावर धोका निर्माण झालेला आहे. यामध्ये फक्त एका राज्याचा नव्हे तर संपूर्ण देशाच्या सुरक्षेला आणि अर्थव्यवस्थेला गंभीर आव्हान दिले जात आहे. यासाठी सरकारी उपाययोजना लागू करून आपण माहिती तंत्रज्ञान कायदा 2000 IT ॲक्ट 2000 लागू केला असला तरी त्याची प्रभावी अंमलबजावणी होत नाही आणि त्यामुळे 2024 मध्ये सायबर गुन्ह्यांची उकलचे प्रमाण हे 20% कमी आहे आणि ही सुद्धा एक गंभीर बाब आहे. प्रत्येक पोलीस अधिकाऱ्याला सायबर गुन्ह्याविषयी प्रशिक्षण दिले जाणे आवश्यक आहे. तसेच जिल्ह्याच्या मुख्यालयी सायबर सेल, सायबर पोलीस स्टेशनची स्थापना करणे आवश्यक असून त्याबाबत मागणी मी काही दिवसापासून करत आहे. प्रत्येक छोट्या मोठ्या सायबर गुन्ह्याचा तपास हा सायबर पोलिसांनी करणे आवश्यक आहे आणि त्याचबरोबर अजून एक गंभीर मुद्दा, सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट करून बदनामी करणं हा अतिशय नियमित प्रकार झालेला आहे आणि त्याला रोखण्यासाठी कुठल्याही प्रकारची व्यवस्था आपल्याकडे नाही आहे. त्यामुळे सायबर गुन्हेगारी ही केवळ तांत्रिक नव्हे तर सामाजिक व आर्थिक आव्हान पुढच्या काळामध्ये आपल्याला असणार आहे आणि याबाबत शासनानं सायबर ॲक्टमध्ये तातडीनं सुधारणा करून याच्यामध्ये सर्वसामान्य नागरिकांना संरक्षण देण्याची मागणी
मी या औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून आपल्यामार्फत शासनाकडे करत आहे. धन्यवाद. संजय देरकर. अध्यक्ष महोदय, वणी तालुका जिल्हा यवतमाळ येथील मोदा गावातील शेती क्षेत्रात सुरू असलेल्या बेकायदेशीर खाणकामासंदर्भात तात्काळ कारवाई करण्याची आज या ठिकाणी माननीय अध्यक्ष महोदय मी आपल्या सभागृहाचे लक्ष वणी तालुक्यातील जिल्हा यवतमाळ मोदा गावातील सीमेत सुरू असलेल्या नियमबाह्य कामाकडे वेधू इच्छितो. सदर भागात 20पेक्षा जास्त स्टोन क्रेशर व खाणपट्टे शेती क्षेत्र फार्मिंग झोनमध्ये सुरू आहेत. हे सर्व प्रकल्प शेतीसाठी राखीव क्षेत्रात सुरू असून देखील कोणतीही अधिकृत परवानगी, सार्वजनिक सुनावणी वा ग्रामस्थांची संमती न घेता सुरू असल्याचे निदर्शनास येत आहे. या खाणी संपूर्णपणे नियमबाह्य असून स्थानिक प्रशासन याकडे दुर्लक्ष करीत आहे. त्यामुळे स्थानिक उद्योजकांना उद्घोषित प्रशासकीय पाठबळ असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांकडून सातत्याने करण्यात येत आहे. अध्यक्ष महोदय, पर्यावरण आणि सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान. मुद्दा क्रमांक 1, खाजगी शेत रस्त्याचा मोठ्या प्रमाणावर वापर करून खाणीतील ट्रक व यंत्रसामुग्री वाहतूक करत आहे. परिणामी रस्ते पूर्णपणे खराब झाले आहेत. विद्युत खांब हलू लागले आहे. अपघाताचा धोका निर्माण झाला आहे. 2, रात्री अपरात्री ट्रकचे ओव्हरलोडिंग, धावण्याचा वेग आणि धूळ यामुळे परिसरात श्वसनाचे आजार विशेषतः वृद्ध व लहान मुलांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढले आहे. शेतजमीन मोठ्या प्रमाणावर नुकसान होत असून बांध फुटणे, पिकाचे नुकसान, माती वाहून जाणे हे प्रकार वारंवार घडत आहे. मात्र कोणत्याही शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळालेली नाही. अध्यक्ष महोदय, यामुळे शासनाची उदासीनता या ठिकाणी लक्षात येत आहे. ग्रामस्थांनी वारंवार प्रशासनाकडे लेखी तक्रार करून सुद्धा त्या दुर्लक्षित केल्या जात आहे. यामुळे ग्रामस्थांची तीव्र असंतोष असून प्रशासन व खाण व्यावसायिक यांच्यात मिलीभगत असल्याचा आरोप जोर करत आहे. माझी शासनाला विनंती आहे की सदर नियमबाह्य खाणकामाची तात्काळ चौकशी करून ते त्वरित थांबवण्यात यावे. झालेले शेती व रस्त्याच्या नुकसानीची भरपाई शेतकऱ्यांना त्वरित दिली जावी. धोकादायक स्थिती असलेले विद्युत खांब सुरक्षित केले जावेत. स्थानिक ग्रामस्थांच्या सहभागाशिवाय कोणतेही नवीन खाण परवाने देऊ नयेत. या प्रकरणात दुर्लक्ष करणाऱ्या अधिकाऱ्यावर कठोर शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी. परिसरातील आरोग्य परिणामाची आरोग्य तपासणी घेऊन आवश्यक वैद्यकीय मदत व उपाययोजना करण्यात याव्या. एक मिनिटात मांडा. अध्यक्ष महोदय, सदर प्रकरण ग्रामस्थांच्या जीवितावर आणि शेतीच्या अस्तित्वावर थेट परिणाम करणारे आहे. शासनाने या गंभीर प्रश्नाकडे गांभीर्याने पाहून तात्काळ निर्णयात्मक कारवाई करावी ही विनंती. धन्यवाद. विजय सिंग पंडित. अध्यक्ष महोदय, बीड जिल्ह्यातील पोलीस पाटील पदांच्या रिक्त जागाबाबत मी महत्त्वाच्या व निकडीच्या बाबीवर औचित्याचा मुद्दा उपस्थित करत आहे. पोलीस पाटील गाव पातळीवरील त्याच्या कार्यक्षेत्रातील गुन्ह्याची माहिती पोलीस ठाण्यात वेळेत उपलब्ध करून देत असतो. कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीने पोलीस पाटलाची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. त्यामुळे गावातील छोटे मोठे भांडण तंटे गावात सामंजस्यपणाने मिटवलेही जातात. बीड जिल्ह्यातील एकूण 1322 पोलीस पाटील पदे आहेत. त्यापैकी 1122 पदे ही रिक्त आहेत व 200 पोलीस पाटील कार्यरत आहेत. माझ्या गेवराई तालुक्यातील देखील एकूण 143 पोलीस पाटील पदे आहेत. त्यापैकी 42 कार्यरत आहेत व 101 पदे रिक्त आहेत. पोलीस पाटील 1122 पदं भरती करण्यासंदर्भात महसूल मंत्री यांनी विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर व जिल्हाधिकारी बीड यांना दिनांक 23/12/2022 रोजी सूचित केले होते. त्यावर जिल्हाधिकारी बीड यांनी दिनांक 16/1/2023 ते 29/4/2023 पर्यंत अर्ज मागून नियुक्ती देण्यासंदर्भात वेळापत्रकही ठरविले होते. परंतु या भरतीत आजपर्यंत कुठलीही अंमलबजावणी झालेली नाही.
पोलीस पाटील संघटना व गावातील नागरिक यांच्याकडून याबाबत सतत मागणी होत आहे. तरी बीड जिल्ह्यातील 1122 पोलीस पाटील रिक्त पदांच्या भरतीबाबत योग्य ती कारवाई करण्याची मागणी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी शासनाकडे करीत आहे. श्री संजय गायकवाड. अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी आपल्यामार्फत शासनाचं लक्ष या ठिकाणी वेधत आहे. माझ्या बुलढाणा विधानसभा क्षेत्रात आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये हिंस्र प्राण्यांच्या हल्ल्यामध्ये अगदी गावामध्ये येऊन गोठ्यामध्ये येऊन बकऱ्या, गाईचे पिल्लं, म्हशींचे पिल्लं या सगळ्यांना त्या ठिकाणी त्याच्या हल्ल्यामध्ये त्यांचा जीव जात आहे. आणि एकेका वेळेस हे प्राणी 10-10, 15-15 जनावरांचा त्या ठिकाणी खात्मा करत आहेत. आणि शासन निर्णय क्रमांक DASD 10/024/23 AH4E 69-15-52 मंत्रालय 27/2/2024 पासून जी जनावरं मृत्युमुखी पडलीत अशा पशूंच्या कानाला टॅग म्हणजे बिल्ला EAR-TAG नसल्याने सदर शेतकऱ्यांना वन विभाग नुकसान भरपाई त्या ठिकाणी देत नाही. आणि म्हणून या संदर्भामध्ये दिनांक 15/4/2025 रोजी माननीय वनमंत्री महाराष्ट्र राज्य यांना लेखी निवेदन मी त्या ठिकाणी देऊन ज्या जनावरांना बिल्ला नसेल त्या जनावराला पशुधनाला शासन म्हणजे फॉरेस्ट खातं आर्थिक मदत करत नाही. त्यामुळे पाळीव जनावरांना बिल्ला नंबर असणे ही अट, हा टॅग लावण्याबाबतची अट हे बंधनकारक नसावे. सदरचे टॅग असल्याबाबतची अट वन विभागाच्या मंत्रालय विभागाने केली आहे ती रद्द करावी, जेणेकरून शेतकऱ्याच्या पशुधनाच्या मृत्यूंच्या मोबदल्यात त्यांना त्या ठिकाणी आर्थिक मदत त्या ठिकाणी होईल. त्याचप्रमाणे शासकीय दवाखान्यामध्ये ज्या पद्धतीने रुग्णांना आपण जी एंट्री फी आपण 10 रुपये घ्यायचो ती शासनाने बंद केली, तशाचप्रमाणे ग्रामीण भागातल्या महाराष्ट्रभर जेवढे पशुवैद्यकीय दवाखाने आहेत त्या पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये जनावरांना ज्यावेळेला त्या ठिकाणी कुठल्याही आजाराकरता आणलं जातं त्यांना ती 10 रुपयाची फी सक्तीची केली आहे ती देखील रद्द करण्यात यावी, ही मागणी मी औचित्याच्या माध्यमातून आपल्यासमोर करत आहे. श्री धनंजय गाडगीळ. धन्यवाद. महाराष्ट्रातील सार्वजनिक आरोग्य विभागाच्या हिवताप विभाग याकडील विविध पदांचा आकृतीबंध दिनांक 30 डिसेंबर 2006 साली लागू करण्यात आला होता. यानंतर आज अखेर जवळजवळ 20 वर्षाचा कालावधी पूर्ण झाला आहे. कालावधीमध्ये राज्याच्या लोकसंख्येत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. मात्र आरोग्य संस्थांच्याकडील कार्यरत असणारी पदे मात्र तेवढीच आहेत. त्यामुळे सध्याच्या सेवेमध्ये असणाऱ्या कर्मचाऱ्यांवरती कामाचा प्रचंड ताण आहे. आरोग्य सेवेसाठी वाढीव मनुष्यबळ निर्माण होण्याची नितांत आवश्यकता आहे. येणाऱ्या काही काळामध्ये राईट टू हेल्थ कायदा प्रस्तावित असल्यामुळे अपुऱ्या मनुष्यबळामुळे आरोग्य सेवा देण्याच्या अडचणी निर्माण होत आहेत. कर्मचाऱ्यांच्या कार्यक्षमतेवर याचा विपरीत परिणाम होत आहे. मागील काही वर्षात कोविडच्या काळामध्ये याचा परिणाम दिसून आला. सबब भविष्यात कीटकजन्य आजाराचा धोका लक्षात घेऊन हिवताप विभागाकडील आरोग्य सेवक, आरोग्य निरीक्षक व आरोग्य पर्यवेक्षक या पदांना प्राधान्याने लोकसंख्येच्या प्रमाणात वाढवून हा सुधारित आकृतीबंध तात्काळ लागू करावा अशी मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनास विनंती करत आहे. धन्यवाद. श्री राजेश विटेकर. अध्यक्ष महोदय, मी खालील सार्वजनिक महत्त्वाच्या व निकडीच्या बाबींवर औचित्याचा मुद्दा उपस्थित करत आहे. अध्यक्ष महोदय, बांधकाम कामगारांना जगण्यासाठी आधार मिळावा यासाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातर्फे देण्यात येणारे लाभ बोगस लाभार्थ्यांना मिळाल्याने परभणी जिल्ह्यातील गरजू लाभार्थी या योजनेपासून वंचित राहिलेले आहेत. परभणी जिल्ह्यातील कामगार अधिकारी, आरोग्य विभाग, ग्रामसेवक, दलाल व बनावट लाभार्थी यांनी सर्रासपणे बनावट दस्तऐवज करून हितसंबंधातील लोकांना या योजनेचा लाभ दिलेला आहे. प्रत्येक लाभार्थीकडून 1,000 रुपये प्रमाणे आर्थिक वसुली करून जिल्ह्यातील सुमारे 84,000 लोकांना बांधकाम कामगार दाखवून त्यांना ही मदत वाटप केलेली आहे. 90 दिवस बांधकामावर काम केल्याचे कंत्राटदाराकडून प्रमाणपत्र घेण्यात आलेले आहेत. सदरील कंत्राटदार कुठेही नोंदणीकृत नाहीत. तसेच त्यांना कोणत्याही शासकीय कामाच्या ऑर्डर मिळालेल्या नाहीत. त्यांनी कोणती कामे केली, त्यांच्याकडे किती दिवस काम उपलब्ध होते याबाबत कामगार विभागाकडे कुठेही अद्ययावत माहिती नाही. बनावट लेबर कार्ड तयार करून या योजनेचा लाभ दलालांनी मिळवून दिलेला आहे. भांडी साहित्य, आरोग्य सुविधा, शिक्षण व इतर विविध योजनांचा लाभ घ्यायचा असेल
तर सर्रासपणे लाभार्थ्यांकडून पैसे वसूल करण्यात आलेले आहेत. नोंदणीसाठी केवळ 1 रुपये शासन शुल्क असताना ते 1000 शुल्क सांगून गोरगरीब आणि गरजू जनतेची वरील साखळीने लूट केलेली आहे. बनावट प्रमाणपत्रे उपलब्ध करून देण्यासाठी काही कंत्राटदारांनी तसेच अधिकाऱ्यांनी या प्रकरणात आपला सहभाग नोंदवलेला आहे. या प्रकरणी शासनास विनंती की बनावट दस्तावेज तयार करून घेतलेल्या बनावट लाभार्थी दलाल भ्रष्ट साखळीची वरिष्ठ स्तरावरून चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी व खऱ्या लाभार्थ्यांना लाभ मिळावा यासाठी गावनिहाय शिबिर घेऊन लाभार्थ्यांना लाभ देण्यात यावा, जेणेकरून शासनाचा उद्देश सफल होईल अशी मागणी मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनाकडे करत आहे. धन्यवाद अध्यक्ष महोदय. वरुण सरदेसाई. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये शासकीय वसाहत आहे. जुनी शासकीय वसाहत पाडून आता तिकडे हायकोर्ट येते, त्यामुळे तिकडे शिफ्टिंग आता नवीन शासकीय वसाहतीत देत आहेत. अध्यक्ष महोदय, शासनाचा वित्त विभागाचा एक GR आहे, ज्यामध्ये 320 स्क्वेअर फुटापर्यंतचं जर तुमचं घर असेल तर अनुज्ञप्ती शुल्क हा आकारला जातोय, हा 550 आणि तोच जर 320 स्क्वेअर फुटापेक्षा जास्त असेल तर तो 880 आहे. आता या नवीन शासकीय वसाहतीमध्ये घरं बनवताना ती कॉन्ट्रॅक्टरच्या चुकीने बनवली की टेंडर चुकलं माहिती नाही, पण ती घरं बनवली आहेत बरोबर 321 स्क्वेअर फुटाची. म्हणजे 1 स्क्वेअर फूट एक्स्ट्रा असल्या कारणानं तिकडच्या स्थानिक लोकांना दर महिन्याला 350 रुपये जास्त भरायला लागत आहेत. मी या संदर्भात वित्तमंत्री अजितदादा पवार यांना भेटलो. त्यांनी सांगितलं की हा विषय आमचा नाही, हा PWDचा आहे. त्यामुळे माझी आपल्या मार्फत PWD खात्याला आणि महाराष्ट्र शासनाला ही विनंती आहे की केवळ 1 स्क्वेअर फुटाकरता क्लास 4च्या सगळ्या कर्मचाऱ्यांचे दर महिन्याला 350 रुपये हे अधिकचे जात आहेत, ते जाऊ नयेत. त्यामुळे 321 स्क्वेअर फुटांची जी घरं आहेत त्यांना 320 म्हणूनच ट्रीट करून त्यांना त्याप्रमाणेच अनुज्ञप्ती शुल्क लावण्यात यावा. धन्यवाद. प्रशांत ठाकूर. सन्माननीय अध्यक्ष महोदय, पनवेल शहरामधल्या राज्य परिवहन मंडळाचं जे बस आगार आहे, या बस आगाराचं 2018 साली बस पोर्टच्या कामातला त्या ठिकाणी शुभारंभ करण्यात आला. BOT बेसिसवरती असलेलं हे बस पोर्ट हे बऱ्याच जणांच्यासाठी त्याचं काम पूर्ण होणं आवश्यक असताना देखील वेगवेगळ्या पद्धतीची विघ्न सातत्याने या कामामध्ये येत आहेत आणि कंत्राटदारानं अजूनही या कामाला सुरुवात केलेली नाही आणि त्यामुळे प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत. प्रवाशांना वेगवेगळ्या पद्धतीच्या अडचणींना सामोरं जावं लागतं आहे आणि वर्षानुवर्ष याचा पाठपुरावा करून देखील यात फरक पडत नाही. या संदर्भामध्ये परिवहन मंत्र्यांनी या संदर्भामध्ये या आगाराला भेट दिली, संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश केले, पण अजूनही कामाला सुरुवात झालेली नाही. म्हणून या औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी या कामाचं तातडीनं हे काम सुरू झालं पाहिजे यासाठी शासनाचं लक्ष वेधतो. धन्यवाद अध्यक्ष महोदय. श्रीमती सुलभा गायकवाड. राजकुमार बडोले. एक मिनिट बडोले साहेब आहेत. थोड्या वेळात बोलते. नेक्स्ट घ्या तुम्ही. बडोले साहेब. अध्यक्ष महोदय, मी खालील अत्यंत तातडीच्या विषयावर औचित्याचा मुद्दा या ठिकाणी उपस्थित करतोय. गोंदिया भंडारा जिल्ह्यातील उन्हाळी धानाचे उत्पादन मोठ्या प्रमाणात झाले असून ही उन्हाळी धानाची खरेदी आदिवासी विकास महामंडळ व जिल्हा मार्केटिंग फेडरेशन यांच्या माध्यमातून होत असते. यावर्षीची धान खरेदी जिल्हा मार्केटिंग फेडरेशन व आदिवासी विकास महामंडळाने अर्ध्यावरच केलेली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांकडे उन्हाळी धान पडलेले आहे. याबाबत शासनाकडे वारंवार पाठपुरावा केला असता धान खरेदीची जी लिमिट वाढत नसल्यामुळे शेतकऱ्याचे धान खरेदी केले जात नाही, ही बाब लक्षात आली. त्यामुळे या शेतकऱ्यांचे धान खरेदी करण्यासाठी शासनाने त्वरित लिमिट वाढवून खरेदी करावी. त्यासाठी अन्न व नागरी पुरवठा विभागानं त्वरित पुढाकार घ्यावा ही विनंती आपल्या माध्यमातून करतो. तसेच आदिवासी विकास महामंडळानं यावर्षी उन्हाळी धानाची जी खरेदी केली, परंतु ज्या शेतकऱ्यांची खरेदी झाली त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्यांची रक्कम जमा झाली नाही,
आणि म्हणून ऐन पेरणीच्या हंगामात शेतकऱ्यांना प्रचंड अडचण निर्माण झाली आहे. तरी याबाबत आदिवासी विकास महामंडळानं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्वरित निधी वर्ग करावा ही विनंती करतो. धन्यवाद. प्रवीण तायडे. धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी आपलं लक्ष वेधू इच्छितो. ज्वारी खरेदी नोंदणी ऑनलाईन पोर्टलच्या माध्यमातून होत असताना नोंदणी प्रक्रिया अत्यंत धीम्या पद्धतीने झाली. दिवसाला 4 ते 5 अर्जाची नोंद आपल्याला पाहायला मिळाली. परंतु जी मुदत दिली होती 15 जूनपर्यंत, प्रत्यक्षात ऑफलाईन अर्ज जवळपास 2000 अर्ज प्रलंबित असून चांदूर बाजार अचलपूरमध्ये शेतकरी वंचित राहिलेले आहे. प्रवीणजी एक मिनिटातच सांगा, एकच मिनिटात. आत्ता 25 लोकांचे झालेले आहेत, अजून 10 आहेत. त्याच्यानंतर उरलेले उद्या घेता येईल. नोंदणीला मुदतवाढ पाहिजे. ऑफलाईन अर्ज प्रलंबित आहे, तिथे पडून आहे. परंतु ज्वारी नोंदणीसाठी शेतकऱ्यांची नोंदणी न झाल्यामुळे ऑफलाईन अर्ज प्रलंबित आहेत आणि शेतकरी वंचित राहील. प्रत्यक्षात 3371 भाव असताना मार्केटमध्ये 1200 ते 1250 रुपयेची खरेदी प्रमाणे शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. त्यामुळे मी शासनाला आपल्या माध्यमातून विनंती करतो की ऑनलाईन जे अर्ज हे आहे प्रक्रिया आहे तिची तारीख वाढवून शेतकऱ्यांना मदत करावी. तसेच माझ्या मतदारसंघात आता अवकाळी पावसामुळे व गारपिटीमुळे केळीचं, कांद्याचं आणि संत्र्याचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याची पीक पाहणी झालेली आहे, परंतु शासनातर्फे शेतकऱ्यांना मदत द्यावी मी आपल्यामार्फत विनंती करतो. धन्यवाद. बाबाजी काळे. महोदय, आपल्या माध्यमातून शासनाला माझी विनंती आहे की यावर्षी पाऊस खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे. खेड तालुक्यातून शिक्रापूर, चाकण, तळेगाव, मुंबई रस्ता या ठिकाणी जातोय. आत्ताच मागच्या महिन्यामध्ये या ठिकाणी मावळ तालुक्यात एक दुर्घटना घडली. अशाच पद्धतीनं म्हाळुंगे पोलीस स्टेशन जवळचा जो पूल आहे तो दोन्ही बाजूला तुटलेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिक जर झाली आणि त्याच्यात जर गाड्या अडकल्या तर मोठ्या प्रमाणामध्ये दुर्घटना होऊन तो रस्ता बंद पडू शकतो. दुसरा विषय असा की पावसामुळे पश्चिम भागातील सगळेच रस्ते त्या ठिकाणी मोठे खड्डे आणि पाणी साठलेलं आहे. भीमाशंकर हे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक देवस्थान त्या ठिकाणी आहे आणि एसट्या आणि पर्यटकांचं जाणं येणं त्या ठिकाणी बंद झालेलं आहे. MIDC तुम्ही आपल्या मतदारसंघाच्या शेजारीच आहात. मोठ्या प्रमाणामध्ये MIDC आपल्या चाकण हबमध्ये आहे. MIDCच्या सर्व अधिकाऱ्यांचं रस्त्यांवर दुर्लक्ष आहे. सर्व रस्ते खड्डेमय झालेले आहेत. कामगारांना त्या ठिकाणी जाता येत नाही आणि त्या माध्यमातून 2-2 फूट पाणी त्या ठिकाणी साठलेलं आहे. आणि चाकण आंबेठाण हा रस्तासुद्धा ह्यामधून झाला आहे, परंतु अद्याप काम पूर्ण नाही. मृत्यूचा सापळा म्हणून त्या रस्त्याची ओळख आहे. मागील महिन्यातच 3 युवकाचा मृत्यू त्या ठिकाणी झाला आणि त्याला जबाबदार खऱ्या अर्थानं कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकारी आहेत, त्यांच्यावर कारवाई व्हावी. आणि आपल्या माध्यमातून शासनाला मी विनंती करतो की ह्या सर्व रस्त्यांची दुरावस्था पाहून लवकरात लवकर त्या ठिकाणी नूतनीकरणासाठी कार्यवाही व्हावी आणि आपल्या चाकण शिक्रापूर रस्त्याचं लवकरात लवकर टेंडर होऊन कामाला सुरुवात व्हावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. अबू आजमी. धन्यवाद अध्यक्ष महोदय. मैं औचित्य के मुद्दे पर मैं एक अहम मुद्दे को उठा रहा हूं सर. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्य में 16 अप्रैल 1975 को उर्दू एकेडमी बनाई गई थी. अध्यक्ष महोदय, उर्दू एकेडमी को पूरे 50 साल हो गए. उर्दू भाषा के विकास के लिए मराठी भाषा के साथ मेल जोल के उद्देश्य से इस एकेडमी की स्थापना हुई थी. उस वक्त इसका बजट 25 लाख था. अध्यक्ष महोदय, उस समय 21 मेंबर थे इसके और 25 स्टाफ थे. अध्यक्ष महोदय, 24 स्टाफ रिटायर हो गए. सिर्फ एक स्टाफ सुपरिटेंडेंट के पोस्ट पर काम कर रहा है. 24 स्टाफ चले गए, एक ही बचा है सर. इतनी बड़ी एकेडमी जिसमें 24 स्टाफ थे, सिर्फ एक स्टाफ बचा हुआ है. अध्यक्ष महोदय, 50 साल इसको हो गए, अभी तक इसमें एक भी स्टाफ की नई नियुक्ति नहीं हुई है. हर साल उर्दू एकेडमी को 1 करोड़ रुपया
का प्रोविज़न किया जाता है मगर पैसा मिलता नहीं। सिर्फ प्रोविज़न किया जाता है, कागज़ के ऊपर चिल्लाया जाता है और उसको मिलता नहीं। पिछले 4 सालों से उर्दू अकेडमी बनाई नहीं गई, उसकी स्थापना हुई नहीं। 4 सालों से उर्दू अकेडमी की बिल्कुल अनदेखी की जा रही है अध्यक्ष महोदय। गुजराती, हिंदी, मराठी ये सारी अकेडमी फॉर्म हो चुकी है। उर्दू अकेडमी के इस गोल्डन जुबली पर के साल में मैं मांग करता हूं कि उर्दू अकेडमी में जितनी भी ज़रूरत स्टाफ की है, पहले 1975 में 24 थे, कम से कम अब की बार 30-40 तो होना चाहिए अध्यक्ष महोदय, और ये जल्दी इसकी स्थापना की जाए। उर्दू अकेडमी के गोल्डन जुबली साल में इसके साथ इंसाफ किया जाए, उर्दू अकेडमी को फिर से फॉर्म किया जाए। उर्दू अकेडमी की जो हालत है उसे सुधारने के लिए जितनी भी बजट की जरूरत पड़ती है सरकार उस बजट को दे। उर्दू इसी देश की भाषा है। जब भी मुख्यमंत्री जी को, किसी मंत्री को कोई अच्छी बात बोलनी होती है तो उर्दू का शायरी बोलते हैं सर। उर्दू के साथ बहुत नाइंसाफी हो रही है, उसके साथ महाराष्ट्र सरकार इंसाफ करे, ये मेरी मांग उचित मुद्दे से सर। मनोज जामसुदकर। अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी आपले लक्ष वेधू इच्छित आहे। अध्यक्ष महोदय, माझ्या भायखळा विधानसभेतील राज्य शासनाच्या नगरविकास खात्याअंतर्गत माझगाव तारवाडी या BIT चाळीचा 1 ते 16 इमारतींचा परिसर आहे। जवळजवळ 100 वर्ष जुन्या या इमारती आहेत आणि या इमारतीचा पुनर्विकास व्हावा म्हणून तेथील रहिवाशांनी त्यांची एक गृहनिर्माण संस्था स्थापन केली आणि आज आपल्याला सांगू इच्छितो की त्यातल्या 4-5 इमारती 12 ते 16 नंबरच्या इमारती या त्या ठिकाणी संक्रमण शिबिरामध्ये गेलेल्या आहेत। त्यातल्या 220 लोकांना माहुल या ठिकाणी, ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रदूषण आहे अशा ठिकाणी स्थलांतरित केले। ते 9 वर्षापासून त्या ठिकाणी राहत आहेत आणि बाकीच्या 3 इमारतीच्या रहिवाशांना त्या ठिकाणी माझगाव येथेच संक्रमण शिबिर बांधले। आत्ताच्या या आपल्या औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी आपल्याला विनंती करतो अध्यक्ष महोदय, माहुलच्या रहिवाशांना जे 220 रहिवाशी त्यांना तातडीने माझगाव या ठिकाणी कसं आणता येईल या बाबतीत शासनाने एक निर्णय घ्यावा। तसंच माझगाव तारवाडीचं जे पुनर्विकासाचं काम आहे हे BDD चाळीच्या आणि काळा चौकीच्या अभुदय नगरच्या धर्तीवरती त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून एक विशिष्ट धोरण राबवून त्यांचा पुनर्विकास तातडीने व्हावा अशी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो। याच्यापूर्वी देखील हिवाळी अधिवेशनात आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनात देखील मी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली होती की त्यांच्या दालनामध्ये तातडीने संबंधितांची बैठक आयोजित करावी, परंतु अद्यापही बैठक आयोजित केलेली नाही। गेल्या 6 महिन्यात 2दा निवेदन मुख्यमंत्र्यांना दिलेलं आहे, अद्यापही मुख्यमंत्र्यांनी वेळ दिलेला नाही। अध्यक्ष महोदय, मी आजच्या या औचित्याच्या मुद्द्याद्वारे आपल्याकडे मागणी करतो की तातडीने शासनाने याच्यामध्ये लक्ष घालावं आणि माझगाव तारवाडीच्या पुनर्विकासामध्ये रहिवाशांना न्याय द्यावा। माहुलच्या रहिवाशांना पुन्हा एकदा 200 नागरिकांना रहिवाशांना माझगाव तारवाडी या ठिकाणी स्थलांतर तातडीने करावं। जय हिंद, जय महाराष्ट्र। श्रीमती सुलभा गायकवाड। धन्यवाद अध्यक्ष महोदय। एक गंभीर विषयावर औचित्याच्या मुद्द्यावर शासनाचे लक्ष वेधू इच्छिते। कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रात सध्या मंजूर एकत्रीकृत विकास नियंत्रण व प्रोत्साहन नियमावली लागू आहे। तथापि अनेक भागांमध्ये जमिनीचे मालकी हक्क टायटल स्पष्ट नसून त्या जमिनी महसूल नोंदणीप्रमाणे महाराष्ट्र शासनाच्या नावावर आहेत। महापालिकेच्या स्थापनेपूर्वी या जमिनी अनेक स्थानिक गावकरी व नागरिक राहत आले आहेत। त्यांनी त्या जागांवर घरे उभारली आहेत, मात्र अधुनिकृत दस्तऐवजाच्या अभावामुळे त्यांना मालकीचा अधिकार सिद्ध करता येत नाही। विशेषतः 2005च्या पुरामध्ये अनेकांच्या कागदपत्राचा नाश झाल्याने आजही काही नागरिक आपला हक्क दाखवू शकत नाही। या पार्श्वभूमीवर काही तथाकथित पत्रकार दक्ष नागरिक अशा व्यक्तींकडून स्थानिकांना ब्लॅकमेलिंग, धमकी व त्रास दिला जात आहे। महापालिकेकडून अनधिकृत बांधकामावर नोटिसा येतात, त्यामुळे सामान्य नागरिक भयभीत होतात। वास्तविक ही एक सामाजिक व ऐतिहासिक पार्श्वभूमी असल्याने वस्तुस्थिती आहे। त्यामुळे शासनाने पुढील उपाययोजना तातडीने सभागृहाच्या माध्यमातून राबवाव्यात अशी मी या सभागृहाच्या माध्यमातून सूचना करीत आहे। महसूल व नागरी शासन विभागाने एक संयुक्त मोहीम राबवून रहिवासी पुरावे, वीज बिल, पाणी बिल, शाळेचे दाखले, पंचनामे यांच्या आधारे नागरिकांना प्राथमिक टायटल प्रमाणे
बांधकाम नियमितकरण योजनेच्या तरतुदीनुसार जुनी अनधिकृत घरे नियमबद्ध शुल्क आकारून अनधिकृत करावीत. 2005च्या पुरामध्ये ज्याने कागदपत्रे हरवली त्यासाठी खास मोहीम राबवून शासकीय अभिलेखातून नवीन नोंद करून त्यांना प्रमाणपत्रे देण्यात यावीत. स्थानिक पोलीस प्रशासनाने अशा नागरिकांकडून होणारा त्रास रोखण्यासाठी तक्रार केंद्र सुरू करून त्वरित कारवाई करावी. ही योजना राबवून नागरिकांना त्याच्या जागेचा कायदेशीर हक्क मिळवून देता येईल व शहर विकासात त्याचा सहभाग अधिकृत रूपात निश्चित करता येईल. माझ्या सूचना शासनाने अधिकृत कराव्या ही माझी विनंती. धन्यवाद अध्यक्ष महोदय. सुनील प्रभू. अध्यक्ष महोदय, अत्यंत एका गंभीर मुद्द्याकडे मी शासनाचं औचित्याच्या मुद्द्याद्वारे लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, भारतीय स्वातंत्र्य संग्रामाचे जनक लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी प्रतिज्ञा करून संपूर्ण भारतीय जनतेच्या मनात देशभावना जागृत केली व देशसेवेसाठी आयुष्य वेचले. तत्कालीन प्रसिद्ध लाल बाल पाल या स्वातंत्र्य योद्ध्याच्या त्रयीमध्ये विशेष स्थान प्राप्त केले. इंग्रज सरकारच्या विरुद्ध जहाल लेखनाविरुद्ध 6 वर्ष तुरुंगाची शिक्षा भोगली. या कारावासाच्या कालावधीत गीता रहस्य हा महान ग्रंथ लिहिला. अशा या थोर स्वातंत्र्य सेनानीचे मुंबई गिरगाव चौपाटी येथे अंत्यसंस्कार विधी पार पाडून येथे समाधीस्थळ स्थापित होऊन लोकमान्य टिळकांचा पुतळा उभारण्यात आला. या इतिहासकालीन पवित्र ठिकाणी स्वातंत्र्याची ऊर्जा प्रचंड सामावलेली असून त्याचे कार्यही भावी पिढीला प्रेरणादायी असते. महात्मा गांधीच्या समाधीस्थळाला राजघाट संबोधले जाते. त्याच धर्तीवर गिरगाव चौपाटीला राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित करून त्याला स्वराज्यभूमी असे नामकरण करण्याची मागणी लोकमान्य टिळक स्वराज्यभूमी समितीचे अध्यक्ष प्रशांत सिलम हे गेल्या अनेक वर्षापासून शासनाकडे मागणी करीत आहेत. या संदर्भात 18/8/2011 रोजी मुंबई महानगरपालिकेने ठराव मंजूर करून याबाबत शासनात प्रस्ताव सादर करण्यात येत आला आहे. त्यानुसार 2015मध्ये शासन आदेश जारी करण्यात येऊनही अद्याप त्याची शासनाकडून दखल घेतलेली नाही. त्यानंतर 2014मध्ये दिलेल्या निवेदनावर माननीय मुख्यमंत्री तत्काळ कारवाई करण्याचे आदेश देऊनही 10 वर्ष इतका कालावधी होऊनही अद्याप यावर शासनाकडून राष्ट्रीय स्मारक घोषित करू त्या स्वराज्यभूमी नामकरण करण्याबाबत शासनाकडनं अक्षम्य दुर्लक्ष होत आहे. याबाबत राज्य शासनाने तातडीने कारवाई करून असे औचित्य मुद्द्याद्वारे शासनास मी विनंती करतोय की याबाबत तात्काळ निर्णय घ्यावा. सिद्धार्थ शिरोळे. पुणे शहरासह संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये मे, जून आणि जुलै महिन्यांमध्ये सर्व कॉलेजेसची प्रवेश प्रक्रिया सुरू होती आणि या प्रवेश प्रक्रियेसाठी विविध दाखले जसे की रहिवासी दाखला, उत्पन्न दाखला, जात प्रमाणपत्र हे काढण्यासाठी विद्यार्थ्यांना राज्याच्या वेबसाईटवर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा लागतो. पण यावेळेला अध्यक्ष महोदय 25 मे ते 3 जूनपर्यंत राज्याची वेबसाईटच बंद होती आणि त्यामुळे पुणे शहरातील 15,000 विद्यार्थ्यांना दाखले वेळेत न मिळाले आणि त्यामुळे त्यांची प्रवेश प्रक्रिया ही रखडली गेली. माझी विनंती अशी आहे की आपल्याला माहिती आहे की मे, जून, जुलैमध्ये समजा प्रक्रिया आपल्याला दाखले लागणार आहेत तर आपली ही जी वेबसाईट आहे ह्याची तांत्रिक क्षमता ही वाढवलीच पाहिजे आणि त्याच वेळेला लोड येतो आणि त्यामुळे माझी विनंती आहे की आपण ह्याची पूर्वतयारी करून पुढच्या काळामध्ये असा कुठलाही त्रास होऊ नये जेणेकरून विद्यार्थ्यांना जी काही मनस्ताप होतो किंवा दाखले न मिळाल्यामुळे त्यांची जी प्रक्रिया पुढे जाते यासाठी तांत्रिक क्षमता आपल्या सर्व वेबसाईटची वाढवणे गरजेचे आहे. आदित्य ठाकरे. अध्यक्ष महोदय, धन्यवाद आपण बोलण्याची संधी दिली. माझ्या मतदारसंघात जे शासकीय अधिकारी आहेत आणि शासकीय कर्मचारी आहेत आणि पोलीस कर्मचारी आहेत ह्यांच्यावर एक मोठं संकटाचं सावट आहे. सावली बिल्डिंग ही खरं तर आम्ही BDD चाळीचा पुनर्विकासात घेतली होती महाविकास आघाडीच्या काळात. सावली बिल्डिंगचा समावेश आम्ही BDDमध्ये स्पेशल प्रोजेक्टमधून केलेला. अचानक असं कानावर येते की सावली बिल्डिंगला त्या BDD चाळीच्या पुनर्विकासातून काढलं गेलेलं आहे. ठराविकच लोक आहेत जे पात्र होते आणि ज्यांना तिथे घरं मिळायला पाहिजे होती. असं काही फार मोठा फरक पडणार नाही कमर्शियली वगैरे BDDवर. तर माझी सरकारकडे ही विनंती राहील, आवर्जून आग्रह राहील की सावली बिल्डिंग ह्याला पुन्हा एकदा BDD चाळीच्या पुनर्विकासात घ्यावं. दुसरं म्हणजे पोलीस कॅम्प. माझ्या मतदारसंघात आहेत, मुंबईत अनेक मतदारसंघात आहेत. तिथे जे रिटायर्ड पोलीस कर्मचारी आहेत त्यांच्याकडून दंडनीय शुल्क देखील आकारला जातो आणि त्यांना आता बाहेर काढण्याची देखील प्रक्रिया ही सुरू केलेली आहे. माझी विनंती हीच राहील की एका बाजूला दंडनीय शुल्क हा कमी करण्यात यावा कारण तो आत्ता खूप जास्ती आहे. दुसरं म्हणजे जर शुल्क घेतच असाल तर त्यांना तिथून काढण्याची गरज काय आणि अजून एक सरकारने करावं म्हणजे तिथे रिटायर्ड पोलीस कर्मचाऱ्यांना स्वतःची सोसायटी बनवण्याचा अधिकार द्यावा आणि त्यांना मुंबईत जागा देऊन इमारती बांधून त्यांना घरं तिथे विकत घेण्याचा अधिकार द्यावा. धन्यवाद. रोहित पवार.
अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून या सरकारचं व आपलं मी फार महत्त्वाच्या विषयाकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करत आहे. अध्यक्ष महोदय, 2 दिवसापूर्वी माझ्या मतदारसंघामध्ये कर्जत जामखेडमध्ये जामखेड या तालुक्यामध्ये एका गावामध्ये एका लहान मुलीवर अध्यक्ष महोदय अत्याचार झाला, बलात्कार झाला. अध्यक्ष महोदय, 2 दिवसापूर्वी एका गावामध्ये एका दुकानदाराची अध्यक्ष महोदय ही मुलगी आहे. 2 गुन्हेगार तिथे आले, तिथं वस्तू मागितली. अध्यक्ष महोदय, ती मुलगी ती वस्तू घेण्यासाठी आत गेली. हे 2 गुन्हेगार आत जाऊन त्या मुलीची छेडछाड केली व दुर्दैव असं की त्या मुलीचा बलात्कार अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी झाला. 16 वर्षाची मुलगी, 10वी आत्ता झाली. अध्यक्ष महोदय, तिचं स्वप्न आहे की डॉक्टर बनायचं. आता तिची मेंटल परिस्थिती स्टेट अतिशय ती भावनिक झाल्यामुळे ती डिस्टर्ब झालेली आहे. अध्यक्ष महोदय, त्या दोघांपैकी एकाला पोलीस प्रशासनाने पकडलेलं आहे. अध्यक्ष महोदय, मनोज हुंबे नावाचा जो गुन्हेगार आहे तो एका क्रिमिनल गँगचा मेंबर आहे. त्याला अजूनपर्यंत पकडलं गेलं नाही. त्याच्या इतर गँग मेंबरली आधी पुण्याकडे नंतर धाराशिवकडे असं कदाचित त्याला तिथं फिरवलं गेलं. अध्यक्ष महोदय, या सरकारला मी विनंती करतो, त्या मुलीचे आई वडील, ती मुलगी स्वतः न्याय मागत आहे. हा मनोज हुंबे नावाचा जो व्यक्ती आहे, जो क्रिमिनल आहे, त्याच्यावर 307चा गुन्हासुद्धा दाखल आहे. त्याला लवकरात लवकर पकडण्यात यावं, त्याच्यावर कारवाई व्हावी आणि या मुलीला कुठं ना कुठेतरी त्या ठिकाणी न्याय मिळावा अशी विनंती या सरकारला या औचित्याच्या मुद्द्याच्या माध्यमातून अध्यक्ष मी त्या ठिकाणी करतो. बाप्पू पठारे. अध्यक्ष महोदय, मला औचित्याच्या मुद्द्यामधून एवढंच सांगायचं आहे की माझ्या पुणे शहरामध्ये जी गावं शासनानं महानगरपालिकेमध्ये घेतली त्या अगोदर त्या गावांचा प्लॅन PMRDने तयार केलेला होता. परंतु मधल्या काळामध्ये शासनानं तो प्लॅन रद्द केला आणि त्या गावांच्या मध्ये महानगरपालिकाही प्लॅन पास करू शकत नाही आणि PMRDही प्लॅन पास करू शकत नाही. अनेक नागरिकांना स्वतःचं घर बांधण्यासाठी त्या गावांच्या मध्ये प्लॅन पास करता येत नाही. आणि म्हणून माझं शासनाला म्हणणं आहे की जी गावं 8-8 वर्ष शासनानं महानगरपालिकेमध्ये घेतलेत त्यांचा प्लॅन तातडीनं मंजूर करावा. त्या ठिकाणच्या नागरिकांना घर बांधण्यासाठी परवानगी मिळावी आणि त्या भागातल्या रस्त्यांचं नूतनीकरण व्हावं यासाठी महत्त्वाची मागणी करायची आहे. त्या भागातल्या नागरिकांना फार अत्यंत अडचण निर्माण होत आहे, तरी शासनानं तातडीनं तो DP प्लॅन मंजूर करावा अशी विनंती. अमीन पटेल. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आपके माध्यम से मैं मुंबई का और ख़ास करके दक्षिण मुंबई का एक बहुत ज्वलंत प्रश्न आपके सामने औचित्य के मुद्दे से रखता हूँ. अध्यक्ष महोदय, एक कर्नाक ब्रिज है जो कई सालों से बंद था. मुंबई महानगर पालिका ने उसको पूरा तैयार कर दिया है. कई दिनों से उसका इनॉग्रेशन रुका हुआ है. समझ में नहीं आता है कि मुंबई महानगर पालिका और सरकार ने इस कर्नाक ब्रिज का इनॉग्रेशन क्यों रोक के रखा है. ईस्ट वेस्ट का ट्रैफिक जो चेंबूर और उसके आगे न्यू बॉम्बे जाना चाहते हैं, अध्यक्ष महोदय, इतनी तकलीफ हो रही है उनको पिछले कई सालों से. आपके माध्यम से मेरी विनती है सरकार से कि इमीडिएटली 1-2 दिन के अंदर उस कर्नाक ब्रिज का इनॉग्रेशन कर लोगों के लिए खोल दिया जाए, लोगों को सहूलत मिलेंगी. अध्यक्ष महोदय, उसके साथ जो हैंकॉक ब्रिज है आधा बन के 10 साल से पड़ा हुआ है, आधा चालू हो गया आधा बंद है. हैंकॉक ब्रिज का भी काम जल्द से जल्द शुरू होना चाहिए और उसको भी जल्द से जल्द ओपनिंग करनी चाहिए. सरकार ने इसकी नोंद लेना चाहिए. कोई मिनिस्टर है तो इसका जवाब दे कि जल्द से जल्द कर्नाक ब्रिज को पब्लिक के लिए, ट्रैफिक के लिए शुरू किया जाएगा. अध्यक्ष मुझे आदेश दीजिए आप. जितेश अंतापूरकर. अध्यक्ष महोदय, 11वीच्या अध्यक्ष महोदय, 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेत येणाऱ्या अडचणींच्या संदर्भात आणि त्यामुळे अनेक विद्यार्थी शिक्षणापासून. एक मिनिट. अध्यक्ष महोदय, अमीन पटेल यांनी जी सांगितली बाब अतिशय गंभीर आहे.
ही गोष्ट खरी आहे की तो ब्रिज तयार होऊन तसा मोकळा पडलेला आहे, टोटली रंग संपूर्ण लावलेला आहे आणि ते लवकरात लवकर चालू करणं गरजेचं, जेणेकरून लोकांची वाहतूक जी कोंडी होते ती पूर्ण होईल. आजच असं नाही, संबंधित खात्याने त्याच्यावर कारवाई करावी. जितेश अंतापूरकर. अध्यक्ष महोदय, 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेत येणाऱ्या अडचणींमुळे अनेक विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित राहत असल्यामुळे मी या ठिकाणी औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी सभागृहाचं या ठिकाणी लक्ष वेधू इच्छितो. माझ्या देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघात इयत्ता 10वी बोर्डाच्या परीक्षेत उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांची टक्केवारी जास्त असल्याने तसेच मागील काही वर्षात पॉलिटेक्निक, ITI, नर्सिंग, ॲग्रिकल्चर आदी विद्या शाखांमध्ये पदविका, पदवी व पदव्युत्तर शिक्षण घेऊनही रोजगार न मिळाल्याने सर्वसाधारणतः गरीब व मध्यमवर्गीय विद्यार्थी विद्यार्थिनी कला, वाणिज्य व विज्ञान शाखेत पदवीपर्यंत शिक्षण घेण्यासाठी इयत्ता 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेत एकाच वेळी संबंधित वेबसाईटवर अर्ज करत असल्याने ही वेबसाईट स्लो होणे अथवा क्रॅश होण्याचे प्रकार वारंवार घडत आहे. परिणामी विहित कालमर्यादेत प्रवेश प्रक्रिया करण्यापासून हजारो विद्यार्थी विद्यार्थिनी वंचित राहत आहेत. केवळ शासनाच्या संबंधित विभागाच्या अनागोंदी कारभाराचा फटका बसून हजारो विद्यार्थ्यांचं शिक्षण हे भंग होत आहे. मुळामध्ये ग्रामीण भागामध्ये विद्यार्थ्यांना इंटरनेट, ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया पद्धत इत्यादी ज्ञानाचा व कौशल्याचा अभाव असतो. तसेच संबंधित इंटरनेट सेवा सुविधा पाहिजे तसा सातत्याने पुरवठा होत नसतात. किमान ग्रामीण भागात तरी अध्यक्ष महोदय, जोपर्यंत अत्याधुनिक तंत्रज्ञान व संबंधित सेवा सुविधा सुरळीत प्रस्थापित होत नाहीत तोपर्यंत ऑफलाईन प्रक्रिया प्रवेश अवलंबण्याचा शासनाने स्पष्ट शासन निर्णय काढण्याची आवश्यकता व शासनाने कारवाई करावी अशी मी या ठिकाणी औचित्याच्या द्वारे विनंती या ठिकाणी करत आहे. धन्यवाद. नारायण कुचे. अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून सरकारच्या लक्षात आणून देतो, गेल्या 23 वर्षापासून आळंदी ते पंढरपूर पायी दिंडी चालतात. कोट्यावधी माझा वारकरी पायी चालतो. दुर्दैवाने माझ्या बदनापूर अंबड विधानसभा मतदारसंघातील जालना जिल्ह्यामधील झिरपी तांड्यातील एक आई वडिलासोबत 17 वर्षीय वारकरी नवयुवक आकाश गोविंद कल्याण फोके म्हणून याचे पंढरपूरला पायी जात असताना मंगळवार दिनांक 1 जुलै 2025 रोजी नीरा नदी काठावर पाय धुत असताना तो ढसून काल 6 वाजता पडला. आतापर्यंत त्याची बॉडी अद्यापपर्यंत मिळाली नाही. हे दुर्दैव आहे. मी माननीय कलेक्टर साहेबाला बोललो, SP साहेबांना बोललो, पण दुर्दैवाने अजून पुढेही त्याचा तपास सुरू नाही. माननीय झिरपी तालुक्यातला असल्यामुळं तो तिथले कमीत कमी 100 ते 150 वारकरी त्या नदीवर कालपासून बसलेले. पण माझं एवढं मत आहे आपल्या माध्यमातून सरकारला, आणि आता महसूल मंत्री महोदय होते, तिथं NDRFची पुढेही सुविधा नाही, कोणतेही जवान तिथं आले नाही. कलेक्टर साहेबाचं म्हणणं आहे की आमच्या हातात नाही आहे. पण आज दुर्दैवाने काल परवाच्या दिवशी हृदय विकाराने एक वारकरी वारला. आज हा नदीत पडून अजूनपर्यंत काल 6 वाजले, काल सकाळचे 6 वाजले. आताची वेळ तुम्ही जर बघितलं तर 48 तास होते, आतापर्यंत त्याचा मृतदेह सापडला नाही. तरी मी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतो की परिस्थिती वेगळी. मायबापाला एकूण तर एक मुलगा होता, तो मुलगा गेला. तिथली आर्थिक परिस्थिती वाईट आहे. मी रात्रीला मंत्री महोदयाला बोललो, भरणे मामाला बोललो, त्यांच्या तिथं मतदारसंघात असल्यामुळं त्यांचेही लोक गेले. पालकमंत्री गोरे साहेबालाही बोललो, पण आतापर्यंत तिथं NDRFचे जवान पोचल्यानं मृतदेह आता पण सापडला नाही. आमची विनंती आहे, आपण तिथले कलेक्टर SP साहेब आपल्या माध्यमातून ताबडतोब निर्देश द्यावा आणि ताबडतोब मृतदेह कसा सापडेल आणि त्या नातेवाईकाला धीर कसा मिळेल ही विनंती आपल्या माध्यमातून करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी. करण देवतळे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील मौजा भद्रावती नगर परिषद गेल्या कित्येक वर्षापासून असलेल्या पूर्वीचे सत्ताधाऱ्यांनी जनतेचे पैशाचे वाटोळे केले. भद्रावती नगर परिषदकडून बाजारपेठ आणि सब्जी मंडीसाठी
घेतलेल्या खाजगी जागेचे भाडे 49,25,000 गेले 8 वर्षापासून थकीत केले होते. अखेर जागा मालकाने तक्रार केली असता वरोरा न्यायालयाने नगरपालिकेवर 14 जून 2025 रोजी जप्तीचा आदेश काढला. त्यानंतर 30 जून 2025 रोजी नगरपरिषद कार्यालयात जाऊन जप्तीची कारवाई करण्यात आली. या आदेशाने अंमलबजावणी करत असताना मुख्य अधिकारी कार्यालयातील सर्व खुर्च्या सोफे वाहनसहित एकूण 2,70,000ची साहित्य जप्त करण्यात आले. जर सामान्य नागरिकांनी केलेले कर भरला नाही तर त्याच्यावर जप्तीची कारवाई होते, पण आता तर नगरपालिकेवर जप्तीची कारवाई करण्यात आली. ही बाब अत्यंत संताप आणि जनक बाब आहे. त्यामुळे माझी शासनाला विनंती आहे की भद्रावतीमध्ये 1.21 हेक्टर ही जागा महसूल खात्याच्या विभागाकडे आहे. आम्ही शासनाकडे मागणी केली आहे की लवकरात लवकर ती जागा नगर परिषदला देण्यात यावी, जेणेकरून जे कार्य या सत्ताधाऱ्यांनी यापूर्वी केलं ते यापुढे होणार नाही. आणि सरकारला आपल्यामधून विनंती आहे की जे थकीत बाकी जे भाडं होतं ते लवकरात लवकर शासनाच्या माध्यमातून नगर परिषदला देऊन त्याच्यावर कारवाई करण्यात यावी ही आपल्याला विनंती करतो. प्रवीण दटके. अध्यक्ष महोदय धन्यवाद. अनफिट स्कूल बसेस में विद्यार्थ्यांचे प्राण धोक्यात आल्याबाबत राज्यात सर्व ठिकाणी शाळा सुरू आहेत. मोठ्या प्रमाणात शालेय विद्यार्थी स्कूल बसच्या माध्यमातून प्रवास करतात. नागपूर शहरात धावणाऱ्या 837 स्कूल बसेस अनफिट असल्याची एक याचिका हायकोर्टात झालेली आहे. हायकोर्टाने आदेश दिले आहेत की परिवहन विभाग आणि शिक्षण विभाग यांनी तात्काळ स्कूल बसेस असतील, व्हॅन असतील, ॲटो रिक्षा असतील याचे सगळे रेकॉर्ड तात्काळ तपासावे आणि अनफिट बसेस किंवा ॲटो रिक्षा किंवा स्कूल बसच्या ज्या व्हॅन आहेत या तात्काळ रस्त्यावरनं बाजूला कराव्यात. कारण 2012मध्ये एका 8 वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाला होता. त्यामुळे शासनाने या प्रकरणाची गंभीर दखल घ्यावी असे आदेश आपण शासनाला द्यावे. धन्यवाद. सुरेश भोळे. अध्यक्ष महोदय धन्यवाद. मी शासनाचं लक्ष इच्छितो की जळगाव महापालिकेमध्ये 4 वर्षाचा बालक श्वान चावल्यामुळे तो दगावला आणि ह्या माध्यमातून एकीकडे त्याला मदत करण्यासाठी महापालिकेकडे पैसे नाही आणि अध्यक्ष महोदय भूसंपादनाचं एक मोठं रॅकेट जळगाव महापालिकेमध्ये गट नंबर 510/3, गट नंबर 510/5, गट नंबर 510/7 या गटाला 2012ला आरक्षित केलं गेलं. त्या शेतकऱ्याला पैसे दिले गेले. ते अकाउंट पण आहे माझ्याकडे. त्या शेतकऱ्याला पैसे दिले गेले, पण तरी त्या शेतकऱ्याने काही अधिकाऱ्यांना हाताशी धरून मला वाटतं आता परत जो 32 कोटीची मागणी कोर्टाच्या माध्यमातून केलेली. माझी गंभीर एक हा विषय आहे. माझी शासनाला विनंती आहे की ते आरक्षण एकतर रद्द करण्यात यावं किंवा याची चौकशी झाली पाहिजे. 3 कोटी त्या शेतकऱ्यात दिल्यानंतर काही वकिलांना हाताशी धरून मला वाटतं हे रॅकेट चाललेलं आहे. मागच्या वेळेला असेच पैसे दिले गेले. एकीकडे जळगाव महापालिकेचा विकास करत असताना महापालिका म्हणते की आमच्याजवळ पैसे नाही आणि करोडो रुपये मला वाटतं या जनतेचे उधळपट्टी होते. म्हणून माझी विनंती शासनाला काही याची चौकशी करून ते स्थगित करण्यात यावं. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, मी अत्यंत दुर्दैवी प्रश्नाकडे शासनाचं लक्ष या ठिकाणी वेधू इच्छितो. हिंदू धर्माची जनजागरण करत असताना गोदाधाम सरला बेटाचे महंत आदरणीय सद्गुरू गंगागिरीजी महाराज, ब्रह्मलीन हरिभक्तपरायण नारायणगिरीजी महाराज आणि महंत रामगिरीजी महाराज यांच्या सान्निध्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये आध्यात्मिक काम करत असताना हरिभक्तपरायण संगीताताई महाराज पवार यांचा 28 जून 2025 रोजी MP मधल्या 2 आरोपींनी दरोडा टाकला आणि त्यांचा त्या ठिकाणी खून करण्यात आला. तात्काळ दोन्ही आरोपीला त्या ठिकाणी पकडण्यात आलं. मी खऱ्या अर्थाने पोलीस प्रशासनाला त्या ठिकाणी धन्यवाद देईन. परंतु अध्यक्ष महोदय, लक्ष यासाठी मी वेधणार आहे
का MP मधून 2 लेबर येत आहे आणि आपल्या एका साध्वीचा त्या ठिकाणी खून करून निघून जात आहे. आणि म्हणून जी जुनी पद्धत होती का कुणी जरी गावात जर आला तर त्याचं रेकॉर्ड महसूलने त्या ठिकाणी केलं पाहिजे. आणि अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मी नम्रपणाने विनंती करणार आहे शासनाला का इथून पुढे असं आध्यात्मिक कार्यामध्ये ज्यांचा सहभाग आहे, जे महंत असेल, संत असेल, साधू संत असेल, याच्यावरती कोणतीही त्या ठिकाणी असं कृत्य घडू नये यासाठी कठोरात कठोर कार्यवाही त्या ठिकाणी करावी, यासाठी मी शासनाचं लक्ष वेधतोय. संजय कुटे. अध्यक्ष महोदय, थोड्या गंभीर विषयावर अध्यक्ष महोदय लक्ष वेधतो. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील अध्यक्ष महोदय एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि ज्याला लहानपणापासून आम्ही वागवलं असा एक पंकज देशमुख नावाचा कार्यकर्ता, अध्यक्ष महोदय त्याची मृत्यू झाला आणि जून महिन्याच्या पहिल्या वीकमध्ये अध्यक्ष महोदय, आणि तपास चालू आहे. परंतु अध्यक्ष महोदय, त्यांच्या घरच्यांच्यामध्ये, काही लोकांमध्ये आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा एक संभ्रम आहे की ती आत्महत्या आहे की घातपात आहे, या विषयामध्ये संभ्रम आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय मागणी केलेली आहे की CID चौकशी करावी अध्यक्ष महोदय. पण मला असं म्हणायचं अध्यक्ष महोदय की या विषयामध्ये शासनानं अतिशय गंभीरतेने दखल घेऊन तो घातपात आहे का आत्महत्या आहे याची अध्यक्ष CID नव्हे तर CBI असेल, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाकडे असेल, अशी उच्चस्तरीय समिती लावून 15 दिवसाच्या आतमध्ये अध्यक्ष महोदय या विषयातलं सत्य काय हे जनतेसमोर आणावं आणि जनतेमधला अध्यक्ष महोदय संभ्रम दूर करावा, ही माझी शासनाला आणि गृहमंत्र्याला अतिशय आग्रहाची विनंती आहे अध्यक्ष. झाले ना, झाले. संजय केळकर. अध्यक्ष महोदय, शालेय शैक्षणिक वर्ष सुरू झालेलं आहे आणि अनधिकृत शाळांचं ज्या पद्धतीने पेव फुटलेलं आहे, आज ठाणे, दिवा, मुंब्रा या भागामध्ये जवळजवळ 81 अनधिकृत शाळा आहेत. अध्यक्ष महोदय, याच्यामुळे पालकांचं तर नुकसान आहेच, विद्यार्थ्यांचं फार मोठं नुकसान होतं आहे. त्या यंत्रणा त्यांच्या पद्धतीने काम करतात, तरी देखील संगनमताने या शाळा चालू असल्यामुळे फार मोठी या विद्यार्थ्यांना नुकसानाला तोंड द्यायची पाळी येणार आहे. केवळ 3 शाळांवरच आतापर्यंत कारवाई झाली अध्यक्ष महोदय. त्यांचं पाणी कापलं पाहिजे, वीज कापली पाहिजे, शाळा सील केल्या पाहिजेत, आणि हे होत नाही म्हणून ज्या अधिकृत शाळा आहेत त्यांनी 1 दिवसाचा बंद पाळला आहे अध्यक्ष महोदय. म्हणजे हे अतिशय संतापजनकपणे आहे, दुर्दैवी आहे. आणि त्याच्यामुळे हे जी काही संगनमत चालू आहे त्या खात्याच्या माध्यमातून ज्या पद्धतीने कठोर कारवाई व्हायला पाहिजे ती अजून होत नाही, आणि त्याच्यामुळे ही जी अनधिकृत शाळांची संख्या वाढते त्याच्यावर तातडीने ठोस उपाययोजना करावी, अशी मी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनाला विनंती करत आहे. माऊली कटके. अध्यक्ष महोदय, मी औचित्याच्या मुद्द्यावरती या ठिकाणी बोलण्यासाठी उभा आहे. माझ्या मतदारसंघामध्ये शिरूर नगर परिषद आहे, ज्याची स्थापना 1868 साली झाली होती. या ऐतिहासिक अशा नगर परिषदेचे क्षेत्रफळ अंदाजे 6.5 स्क्वेअर मीटर आहे. परंतु त्याच्यानंतर या नगर परिषदेचं त्या ठिकाणी वाढतं नागरीकरण लक्षात घेता स्थापनेपासून हद्दवाढ झालेली नव्हती, आणि या नगर परिषदचा जो आजूबाजूचा परिसर आहे तो व्यवस्थितपणे आणि अनधिकृत त्या ठिकाणी जी काही बांधकामं चालू आहेत तर तो जो परिसर जर पाहिला तर तो नियोजनबद्ध आणि व्यवस्थित त्या ठिकाणी डेव्हलपमेंट होण्यासाठी त्याच्या आजूबाजूचा जो परिसर आहे, ज्याच्यामध्ये बाबुराव नगर असेल, शिरूर ग्रामीण, रामलिंग व तरोडोबाची वाडी, याच्यामध्ये जवळपास 40 ते 50 हजार लोक त्या ठिकाणी राहतात, ज्यांचं तालुक्याचं ठिकाण असल्यामुळं रोजचं येणं जाणं आहे. सरकारी अनेक त्या ठिकाणी ऑफिसेस आहेत. ही सर्व परिस्थिती जर पाहिली तर आपल्याला त्या ठिकाणी शिरूर नगर परिषदची हद्दवाढ होणं त्या ठिकाणी अतिशय गरजेचं आहे. त्याच्यामध्ये शिरूर ग्रामीण, रामलिंग, तरोडोबाची वाडी आणि संपूर्ण जो परिसर आहे ह्या परिसराचं शिरूर नगर परिषदमध्ये त्या ठिकाणी समाविष्ट करून घेण्यात यावे, अशी मी या ठिकाणी औचित्याच्या याच्याद्वारे मी या ठिकाणी मागणी करत आहे. योगेश सागर. मुंबई शहरामध्ये अध्यक्ष महोदय, झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाच्या माध्यमातून फार मोठे प्रोजेक्ट मुंबई शहरामध्ये अध्यक्ष महोदय आणि खास करून उपनगरामध्ये सुरू आहेत. अध्यक्ष महोदय, टोलेझंग इमारतीची आता बांधकाम होतात.
22 माळ्यापर्यंतच्या इमारती बांधल्या जातात. अध्यक्ष महोदय, आपण सरकारला हा निर्देश दिला पाहिजे, ताबा प्रमाणपत्र घेतल्याशिवाय पुनर्वसनाच्या इमारतीमध्ये ज्या ज्या लोकांना वसवल्या जात आहेत त्या लोकांचे जीव धोक्यात आहे. अध्यक्ष महाराज, तिकडे अग्निशमन यंत्रणा चालू नसते, तिकडे कुठल्याही प्रकारच्या लिफ्टच्या अध्यक्ष महोदय मेंटेनन्सचा हा लक्ष दिला जात नाही आहेत. लिफ्टची सुरक्षाच्या संदर्भामध्ये ज्या ज्या वार्षिक त्याची तपासणी करून सर्टिफिकेशन घ्यावं लागते अध्यक्ष महोदय, ते घेतले जात नाही आहेत. आजूबाजूच्या पुनर्वसनच्या इमारतीच्या आजूबाजूच्या विस्तारामध्ये ज्या पद्धतीच्या सुविधा त्या पुनर्वसनमध्ये राहणाऱ्या झोपडपट्टी वासियांना दिल्या पाहिजे अध्यक्ष महोदय, ते दिल्या जात नाही आहे. त्यामुळे ही पहिली झोपडपट्टी ही याची हॉरिझॉन्टल झोपडपट्टी असायची, पसरलेली असायची, आता उभी झोपडपट्टी सुरू झाली आहे. या बिल्डरांना चाप बसवण्याची अध्यक्ष महोदय आवश्यकता आहे. 40-50 लाख झोपडपट्टीवासियांना आपण पुनर्वसनच्या घरात पाठवणार असू आणि अशा पद्धतीने त्यांच्या जीवाशी जर विकासक खेळ करत असतील तर अध्यक्ष महोदय, सरकारने याच्यामध्ये लक्ष देण्याची आवश्यकता आहे. बिना ताबा प्रमाणपत्र ज्या ज्या बिल्डरांनी त्या ज्या ठिकाणी असे पोझिशन दिले असतील, ताबा दिला असतील, त्याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करून त्याच्या विरोधात कायदेशीर कारवाई करण्यात यावी आणि त्यांना पुन्हा बांधकामाला परवानगी थांबवण्यात यावी अध्यक्ष महोदय, अशी माझी आपल्याकडे या औचित्याच्या माध्यमातून मागणी आहे. श्रीमती मनीषा चौधरी. अध्यक्ष महोदय, धन्यवाद. मी एक महत्त्वाच्या बाबीबाबत सभागृहाचं लक्ष वेधू इच्छिते की अध्यक्ष महोदय, मुंबईसह कोकण किनारपट्टी पावसाळी कालावधीत ताडी काढणे व ताडी करण्यास बंदी असतानाही मुंबई महानगर क्षेत्रात अनेक ठिकाणी उघडपणे ताडी विक्री होत असल्याचे निदर्शनात येत आहे. ही बाब अत्यंत गंभीर असून नियमाचे सर्रास उल्लंघन व सार्वजनिक आरोग्यास धोका आणि कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने धोकादायक आहे. अध्यक्ष महोदय, सदर विक्रीमध्ये खालील गंभीर बाबी आढळून आल्या आहेत. पावसाळ्यात नैसर्गिक ताडी न मिळाल्यामुळे कृत्रिम रसायने वापर करून बनवलेली ताडी विकली जात आहे. ही तथाकथित ताडी केवळ आरोग्यास अत्यंत धोकादायक नाही तर रुग्णालयात लोक दाखल होत आहेत. या विषयाच्या प्रकरणाची मी गंभीर बाब पोलीस खात्याच्या सुद्धा निदर्शनास आणून दिलेली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या सुद्धा निदर्शनात आणून दिलेली आहे. पण अध्यक्ष महोदय, मुंबईच्या झोपडपट्टी भागापासून मध्यवर्ती शहर भागापर्यंत ही विक्री खुलेआम होत आहे. स्थानिक प्रशासन व संबंधित विभागाकडे नागरिक तक्रार केले असूनही पुरेशी व ठोस कारवाई होत नाही. ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. पावसाळी बंदी कालावधीत मुंबई महानगर क्षेत्रात ताडी विकण्या करणाऱ्या विरोधात कठोर कारवाई तातडीने करण्यात यावी, नाहीतर पुन्हा मालवणीला जी घटना घडली त्याची तशीच घटना घडू शकते. म्हणून मी सन्माननीय मंत्री महोदयांना ह्याबाबत कठोर कारवाई करण्याची विनंती करत आहे. धन्यवाद. मुर्जी पटेल. अध्यक्ष महोदय, मुंबई शहरामध्ये काही झोपडपट्ट्या हा डोंगरात भागात आहे. अध्यक्ष महोदय, डोंगरात भागात झोपडपट्टी असल्यामुळे पाण्याचा त्रास नागरिकांना सहन करावा लागतो. अध्यक्ष महोदय, माझ्या विभागात सुभाषनगर, गुंदेवली, मोरारजीनगर, भीमनगर, गौतमनगर अशा विभागात पाण्याची टंचाई आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मी शासनाला विनंती करतो की जलकुंभ नावाची जे मुंबई महानगरपालिकाची स्कीम आहे ते लवकरात लवकर उपलब्ध आणून लोकांना जलकुंभ बांधून पाणी देण्याची कृपा करावी. अध्यक्ष महोदय, धन्यवाद. सचिन पाटील. मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे उपस्थित करतोय की मे महिन्यामध्ये 20 मे आणि 20 मे ते 26 मेपर्यंत माझ्या फलटण मतदारसंघामध्ये अतिवृष्टी झाली होती आणि त्या अतिशय झालेल्या पावसामुळे फार मोठं फलटण तालुक्यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि रस्ते वाहून गेले, पूल वाहून गेले आणि शेतकऱ्यांची चालू पिकंसुद्धा वाहून गेली होती. आणि म्हणजे जवळजवळ या माझ्या फलटण मतदारसंघामध्ये वार्षिक सरासरी पाऊस साधारण 325 पडतो आणि यावेळेस या 3 दिवसामध्ये
375 मिलीमीटर पाऊस पडला आणि अधिकचा पाऊस झाल्यामुळे नागरिकांचं प्रचंड घरामध्ये पाणी शिरलं, शेती पिके वाहून गेली आणि पशुधन हे सगळं बऱ्याच पशुधनाचंही नुकसान झालं. आणि माझी मायबाप सरकारला हीच विनंती आहे की माझ्या फलटण तालुक्यामध्ये नुकसानचा विचार करून आपण त्याच्यावरती सरकारने मदत करावी, हेच मी आपल्याला याद्वारे सांगतो आणि थांबतो. दिनांक 30 जून 2025 पासून सुरू झालेल्या महाराष्ट्र विधानमंडळाच्या सन 2025च्या द्वितीय पावसाळी अधिवेशनात खालील नमूद मंत्री महोदय आपल्या मूळ विभागाचे कामकाज सांभाळून त्यांच्या नावासमोरील दर्शविलेल्या विभागाचे विधिमंडळातील कामकाज पाहतील असे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी कळवले आहे. आशिष शेलार, सामान्य प्रशासन विभाग. क्रमांक 1. अध्यक्ष महोदय, सन 2001 मध्ये वसई विरार महानगरपालिकेची स्थापना झाली. अध्यक्ष महोदय, उत्तर द्यायला मंत्री वितरित महोदय- केल्याप्रमाणे. हां, धन्यवाद. आहेत. अध्यक्ष महोदय, वसई विरार महानगरपालिकेची स्थापना 2009 साली झाली. आता 15 वर्ष या महानगरपालिकेला स्थापना होऊन झालेली आहे. सध्याच्या स्थितीमध्ये 25 लाखावरती या महानगरपालिकेची लोकसंख्या गेलेली आहे आणि या 25 लाख लोकसंख्येला सगळ्यात मोठी कुठची समस्या असेल तर ती पाण्याची समस्या आहे. ह्या पाण्याच्या समस्येसाठी अनेक गोष्टी कारणीभूत आहेत, जसं की अपुरा पाण्याचा साठा, नियोजन शून्य वितरण व्यवस्था, कंत्राटदारांचे हितसंबंध नजरेसमोर ठेवून करण्यात येणारी कामं आणि टँकर लॉबी पोचण्याकरता कामाला लागलेली स्थानिक प्रशासन व्यवस्था. पण या सर्व बाबींकडे आज मी चर्चा न करता सगळ्यात महत्त्वाची जी बाब आहे की उपलब्ध पाणीसाठा जो आहे तो सुद्धा आज वसई विरार महानगरपालिकेतल्या शहराच्या घरांना होत नाही आहे आणि त्याचं कारण महावितरणाचा गलथान कारभारी आहे. वसई विरार महानगरपालिके क्षेत्रामध्ये सूर्या धरणाच्या जुन्या आणि नवीन 2 योजना आणि MMRDAची 1 योजना अशा 3 योजनांमधनं पाणी पुरवठा होतो. MMRDAच्या योजनेमधनं 150 MLD पाणी पुरवठा या वसई शहरामध्ये होत असतो, परंतु वारंवार MMRDAच्या या योजनेला वीज पुरवठा खंडित होण्यामुळे हा पाणी पुरवठा बंद होत चाललेला आहे. गेल्या मे महिन्यामध्ये तब्बल 2 आठवडे ट्रान्सफॉर्मर बंद झाल्यामुळे वीज खंडित झाली होती आणि 2 आठवडे भीषण पाण्याची टंचाई या शहराला आली होती. अध्यक्ष महोदय, तसंच आपण जर बघितलं तर जानेवारी 2024 ते जून 2025 या 1.5 वर्षामध्ये जवळपास 1115 वेळा MSEBची लाईन ट्रिप होऊन वीज खंडित झालेली आहे आणि त्यामुळे मग वीज खंडित झाली की पाणी पुरवठाही खंडित होतो आणि मग पाण्याची टंचाई भासते. ह्या सगळ्या गोष्टींसाठी MSEBच्या अधिकाऱ्यांचा गलथानपणा कारणीभूत आहे. अध्यक्ष महोदय, तसंच वारंवार या पाणी टंचाईबरोबर MSEBच्या इतरही समस्या अनेक आहेत. या पट्ट्यामध्ये जवळपास 20,000 उद्योगधंदे आहेत आणि वारंवार वीज खंडित होण्यामुळे हे उद्योगधंदे बंद होण्याच्या मार्गावर आहेत. काही उद्योगधंदे तर स्थलांतरित होण्याच्या मार्गावर सुद्धा आहेत. जुने झालेले ट्रान्सफॉर्मर, जुन्या झालेल्या 10 मीटर लांबीची सुद्धा सलग जॉईंट नसलेली अशी MSEBची केबल आपल्याला सापडणार नाही. DP खराब होणं, मीटर जळणं आणि या सगळ्या दुरुस्तीसाठी जे कॉन्ट्रॅक्टचे कर्मचारी आहेत ते ग्राहकांकडे मागणी करतात सगळ्या मटेरियलची, त्यांच्याकडे मटेरियलसुद्धा नसतं दुरुस्तीसाठी. त्यामुळे ही खूप गंभीर गोष्ट आहे. अध्यक्ष महोदय, तसंच महावितरणाच्या वसई विभागाच्या तांत्रिक विभागामध्ये मंजूर 414 पदांपैकी 209 पदं ही रिक्त आहेत आणि विरार विभागातील 293 पदांपैकी 270 पदं ही रिक्त आहेत आणि हा सगळे रिक्त पदं जी आहेत ती कंत्राटी कामगारांनी मग भरतात आणि मग कंत्राटी कामगारांचं ग्राहकांप्रती काही उत्तरदायित्व राहत नाही, त्यांच्याकडनं तक्रार निवारण वेळेमध्ये होत नाही.
अध्यक्ष महोदय, या सगळ्या गलथान कारभारामुळे मे महिन्यामध्ये वसईमध्ये जयेश घरत या कंत्राटी कर्मचाऱ्याचा लाईटच्या पोलवरती काम करत असताना दुर्दैवी मृत्यू झाला. त्याच्या एक आठवडा आधीच विजेची लाईन चालू लाईन तुटून रस्त्यावरती पडली होती, शेतात पडली होती आणि त्याचा शॉक लागून एका तरुणाचा मृत्यू झाला. तर अशा प्रकारच्या घटना घडत आहेत, उद्योगधंद्यांवर परिणाम होतोय, तिकडच्या नागरिकांवर ह्या महावितरणाच्या गलथान कारभारामुळे परिणाम होतोय. आमच्या वसईमध्ये अध्यक्ष महोदय 2018 पासून पूर परिस्थिती निर्माण होते. पावसात पाणी साचतं, ते घरांमधनं 3-3, 4-4 दिवस जात नाही. त्यामुळे आता तर अशी परिस्थिती झाली अध्यक्ष महोदय की पावसामध्ये घर से पाणी जाता नहीं और नल में पाणी आता नहीं, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर त्यामुळे मी आपल्या मार्फत शासनाचे या गोष्टींकडे लक्ष वेधू इच्छिते आणि शासनाला कळकळीची विनंती करू इच्छिते की या सगळ्या गोष्टींवरती लक्ष द्यावं, त्यासाठी पाठपुरावा करून उपाययोजना त्वरित करण्यात यावा. अध्यक्ष महोदय, या उत्तरामध्ये आजच्या दिलेलं आहे की 132 kV उपकेंद्र तिथे मंजूर करण्यात आलेलं आहे, पण ते कधी मंजूर केलेलं आहे त्याचा काही उल्लेख केलेला नाही आहे. त्यासाठी अवधी लागत असल्याने आणखीन वेळ लागणार आहे. तर तो किती अवधी लागणार आहे, हे काम कधी पूर्ण होणार आहे आणि या तोपर्यंत तात्पुरता वीज पुरवठा बाजूच्या उपकेंद्राकडनं करण्यात येणार आहे असं म्हटलंय, पण तात्पुरत्या वीज पुरवठ्याने हा प्रश्न सुटणार नाही आहे. त्यामुळे ह्याची कायमची उपाययोजना आपल्याला काय करता येईल आणि लवकरात लवकर ती कशा पद्धतीने कार्यान्वित करण्यात येईल यासाठी मी लक्ष वेधू इच्छिते शासनाचे. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी मांडलेले लक्षवेधी सूचना अत्यंत गंभीर आहेत आणि MSEBच्या विभागाच्या अधिकाऱ्यांचा गलथान कारभार नाही म्हणता येणार, कारण की त्या आपल्या ज्या पालघर पंपिंग स्टेशनला 132 पालघर अतिउच्च दाब केंद्रातून वीज पुरवठा करण्यात येतो आणि त्यातला 13 किलोमीटरचा हा भाग आहे तो जंगल मधून जातो. त्यामुळे वादळी वारे आपल्याकडे मे एंडला आणि जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये झाल्यामुळे तारा त्या ठिकाणी ब्रेकेज झाल्या किंवा त्यामुळे 4 वेळा तिथे लाईट विद्युत प्रवाह खंडित झालेला होता आणि तो दुरुस्त करण्यासाठी थोडासा वेळ लागला. त्यानंतर महावितरणनी त्या ठिकाणी पाहणी केल्यानंतर जो पाणी पुरवठा करण्याचं पंपिंग हाऊस आहे तिथलं सुद्धा कंडक्टरमध्ये तांत्रिक बिघाड आला होता, म्हणून त्या 8 दिवस त्याच्या दुरुस्तीला लागले. त्यामुळे ह्या दिवसांमध्ये आपल्या क्षेत्रामधल्या लोकांना पाणी पुरवठ्याचा त्रास सहन करावा लागला. तरी देखील आपण या ठिकाणी लक्षवेधी मांडलेली आहे आणि ह्या वादळी वाऱ्यांमुळे काही बर्ड येतात, तारा एकमेकाला चिटकतात म्हणून फॉल्ट होतो, तो होऊ नये म्हणून कन्व्हर कंडक्टर यूज करण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे आणि हे काम पूर्ण झाल्यानंतर अशा पद्धतीने वाऱ्यांमुळे होणाऱ्या विद्युत खंडित होणं कमी होईल आणि त्याचबरोबर आपल्या सूर्यनगर व कवडास या उपकेंद्रांना 132 kV डहाणू उपकेंद्रातून वीज पुरवठा करण्यासाठी 132 kV डहाणू ते सूर्यघर कवडास वाहिनीचं काम चालू आहे. 2026 पर्यंत हे काम पूर्ण होईल. एन्व्हायरमेंट क्लिअरन्समुळे CRZ-मुळे ह्या कामाला थोडासा विलंब झालेला आहे. आत्तासुद्धा उच्च न्यायालयाची परवानगी प्राप्त झाल्यानंतर हे काम पूर्ण होईल आणि पूर्ण काम झाल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीचा विजेमुळे पाणी पुरवठा करण्यामध्ये कुठलाही विलंब होणार नाही. तरी देखील आपण ज्या काही उपाययोजनांची मागणी केलेली आहे त्या करण्याच्या विभागाला सूचना देण्यात येतील. धन्यवाद मंत्री महोदयांनी उत्तर दिल्याबद्दल. अध्यक्ष महोदय, मला हेच सांगायचं आहे की 18 दिवसामध्ये, जून महिन्याच्या 18 दिवसामध्ये तब्बल 44 वेळा वीज पुरवठा खंडित झालेला आहे. म्हणजे आम्हाला दर आठवड्याला 2 ते 3 वेळेला महानगरपालिकेमार्फत सर्व नागरिकांना हा मेसेज येतो की आज वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे पाणी पुरवठा होणार नाही, आज वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे पाणी पुरवठा होणार नाही. आठवड्यातले 4 दिवस पाणी पुरवठा हा बंद असतो. तर हा खूप गंभीर विषय आहे अध्यक्ष महोदय. त्यामुळे मला सरकारकडे विनंती करायची की हे जे
132 kVची आपण म्हणालात की सुरू आहे काम, ते कधीपर्यंत सुरू होईल आणि आम्हाला कायमचा दिलासा ह्या समस्येतनं कधी मिळेल ते स्पष्ट करावं अध्यक्ष महोदय. महोदय, ह्या महापारेषण मार्फत 132 kV MMRDA यांच्या सूर्यानगर व कवडास या उपकेंद्रांना 132 डहाणू उपकेंद्रातून वीज पुरवठा करण्यासाठीचं काम चालू आहे. त्याच्यात मनोऱ्याची पायाभरणी 153 मनोऱ्यापैकी 103 मनोऱ्यांची पायाभरणी पूर्ण झालेली आहे. मनोरा उभारणीचे 153 पैकी 75 पूर्ण झालेले आहेत आणि तारा ओढण्याचं काम सुद्धा 34.5 किलोमीटरचं पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे 2026 पर्यंत हे काम पूर्ण होईल आणि अशा वारंवार वादळी वाऱ्यांमुळे किंवा थोड्याफार फॉल्ट आला तर जी वीज खंडित होते ते प्रमाण कमी होईल. लक्षवेधी 5. लक्षवेधी 2. लक्षवेधी क्रमांक 2. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 2. सन्माननीय अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, एक मिनिट. अध्यक्ष महोदय, ह्या ठिकाणी ऐन सणासुदीला म्हणजे गुढीपाडव्याच्या वेळेला ट्रान्सफॉर्मर खराब झाल्यामुळे 8 ते 10 दिवस लाईन बंद होती. आपण सांगितलं मॅडम, खरं आहे की 153 टॉवर आहेत, पण त्यापैकी जे 11 टॉवर आहेत तिथे राईट टू ऑफ वे हा रस्ता नाही, त्यामुळे तिथे बनवण्यात येत नाहीत. आणि 16 टॉवर जे आहेत ते CRZ मध्ये जातात आणि 23 टॉवर वनपट्ट्याचे जे हरकती आहेत त्याचे ओनरशिप आहेत, ह्यामुळे ते टॉवर रखडलेले आहेत. 2023 साली ही कमिशन झालं. वसई विरार शहराला पाणी 403 MLT पैकी 170 MLT वसई विरार शहराला पाणी आणि बाकी भाईंदरला पाणी, मीरा भाईंदरला. परंतु ते 2023 नोव्हेंबर म्हणजे जवळजवळ 18 ते 20 महिने 22 महिने झाले. इथे काम अतिशय संथगतीने चालू आहे. मी पारेषणचे म्हणजे संजीव कुमार साहेबांनाही भेटलो आणि MMRDचे मुखर्जी साहेबांनाही भेटलो, पण ज्या जोरात काम चालू व्हायला पाहिजे होतं तेवढं चालू झालं नाही. MSCB म्हणजे पारेषण आणि हे फॉरेस्टवाल्यांचा एक संपर्क केला पाहिजे एकमेकांशी बोलून. त्या टॉवरचा जो प्रॉब्लेम आहे फॉरेस्ट जागेचा तो आणि CRZ संदर्भात यांनी तातडीने ही कारवाई केली पाहिजे. नंबर 1. त्याचबरोबर तिथे मी मागणी केली होती की जनरेटरची एक व्यवस्था, जो 12 कोटी रुपये खर्च होतो त्या जनरेटरला, वसई विरार महापालिका महिन्याला 5 ते 6 कोटी रुपये पाण्याचे MMRDला अदा करते. तर 10-12 कोटी रुपये खर्च करून जर जनरेटर येणार असेल तर नियमित पाणी पुरवठा या वसई विरार महापालिकेला निश्चितपणे होऊ शकतो. वादळ येणार, वारं येणार, जंगलातून लाईट आहे, लाईट जाणार, पण जर जनरेटरची स्टँड बाय व्यवस्था केली तर नजीकच्या काळामध्ये आपण जर केली तर कायम पाणी पुरवठा या वसई विरार महापालिकेला आपण करू शकता. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी वन विभागाची परवानगी आपल्याला एप्रिल 2024 मध्येच मिळालेली आहे आणि CRZची सुद्धा परवानगी आपल्याला 23/6/2025 मध्ये मिळालेली आहे. त्यामुळे हे काम लवकरात लवकर होईल आणि जनरेटरची व्यवस्था पाण्यासाठी करण्याची आपण जी सूचना केलेली आहे त्यावर विभागाशी चर्चा करून निश्चित त्यावर निर्णय करण्यात येईल. लक्षवेधी 2. लक्षवेधी क्रमांक 2. अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, चेंबूर घाटला मुंबई महानगरपालिकेची वसाहत छावणी क्रमांक 10 गाळे 378 बैठ्या चाळीतील ह्या 1975 ते 76ला बसलेली ही वस्ती आहे आणि ह्या वस्तीमध्ये मुंबई महानगरपालिकेचे कामगारच राहतात. हे कामगार 50 ते 60 वर्ष त्या चाळीमध्ये राहत आहेत. त्यासारखे मुंबई महानगरपालिका या तेव्हा कोणत्या चाळीमध्ये जातच नव्हते, कारण काय 76ला आमचा चेंबूर आणि ह्यामध्ये एवढी काय दुरुस्ती झाली नव्हती. परंतु कामगारांना जबरदस्ती त्या पत्रा चाळीमध्ये पाठवले आणि ते कामगार तिथे राहिले. नंतर ह्या कामगारांनी मागणी केली की आम्हाला स्वतःचं घर द्या, कारण का तिथे राहण्याची दुसऱ्या व्यवस्था नव्हती. म्हणून त्यावेळी सर्व हे महानगरपालिकेचे कामगार माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना भेटले आणि मुंबईतून मराठी माणूस मुंबईच्या बाहेर जाऊ नये म्हणून त्यावेळेचे महापौर
चंद्रकांत पडवळ, कैलासवासी चंद्रकांत पडवळ साहेब आणि त्यावेळेचे आयुक्त यांना बाळासाहेबांनी फोन केल्यानंतर त्यावेळेला 1989ला एक ठराव झाला की ठराव क्रमांक 343 अन्वये मंजुरी दिली आणि पुनर्विकास योजना पूर्णत्वास येईपर्यंत निवृत्त कर्मचारी व मृत कर्मचाऱ्यांच्या वारसाने निवासस्थान खाली करायचे आवश्यकता नसून 1/3 जे त्यांचे देणं आहे, त्यांची जी रिटायर झाल्यानंतर त्यांची ग्रॅज्युटी, त्यांचं प्रायव्हेट फंड हे 1/3 ठेवून बाकीचं त्यांना द्यायला पाहिजे असं त्यावेळेला एक चांगला नियम झाला होता. परंतु 2008ला परत हा निर्णय मुंबई महानगरपालिकेने बदलला. अख्ख्या जगामध्ये मुंबई महानगरपालिका हा प्रसिद्ध महानगरपालिका असून तिथले जे कामगार रिटायर होत आहेत त्या कामगारांना प्रायव्हेट फंड, त्यांची ग्रॅज्युटी ही देत नाही आहेत. कामगारांनी रिटायर झाल्यानंतर कामगारांनी जगायचं कसं, खायचं काय? आज 2008 ते 2025पर्यंत रिटायर झालेले कित्येक कामगार हे वारले, परंतु आहेत ते कामगारसुद्धा उपासमारीला आहेत. आणि मुंबई महानगरपालिकेचा हेकेखोरपणा जोपर्यंत तुम्ही खोल्या खाली करत नाही तोपर्यंत तुम्हाला आम्ही ग्रॅज्युटी आणि प्रायव्हेट फंड देणार नाही. परंतु त्यावेळेला ठराव झाला होता की 1/3 हा तुम्ही ठेवा आणि बाकीचं कामगारांना जगण्यासाठी ते त्यांचं जे प्रायव्हेट फंड आहे ते तुम्ही द्या. तरी मुंबई महानगरपालिका त्यांना देत नाही. मी आपल्याला हा बाळासाहेबांनी केलेला त्यावेळेला महापौरांना सांगितलेलं होतं की त्यांना बाहेर जाऊन देऊ नका, हा प्रश्न त्यावेळेला होता. आणि मुंबई महानगरपालिकेने ठराव केलेला आहे आणि ठराव केलेला असतासुद्धा आजही तिथे महानगरपालिकेच्या नोटिसा येतात आणि त्यांना बाहेर काढायचा प्रयत्न करतात. परंतु ठराव झालेला आहे आणि आज तिथे बाजूला मोठमोठ्या बिल्डिंगी झालेल्या आहेत आणि महानगरपालिकेला तोंडाला पाणी सुटलेलं आहे की तिथेही आम्ही या लोकांना जर खाली केलं तर मोठमोठ्या बिल्डिंगी बांधता येईल. तर तसं न करता बाळासाहेबांचं एक वचन होतं की मुंबईतून मराठी माणूस बाहेर जाऊ नये, म्हणून तिथे जे कामगार राहत आहेत त्यांना तिथे पक्की घरं द्या असं बाळासाहेबांनी सांगितलं. तर मी माझ्या सरकारांना विनंती करतो की आपण ह्या ज्या महानगरपालिकेचे काही कामगार आहेत त्या कामगारांना घरं पक्की द्या. त्यांची राहिलेली ग्रॅज्युटी आहे आणि त्यांचं जे प्रायव्हेट फंड आहे आणि त्यांना इतर जे काही सवलती आहेत त्या आपण द्यायला पाहिजे अशी मी माझ्या सरकारला आपल्यामार्फत विनंती करतो. आणि जे आता रिटायर झालेले आहेत त्यांना जगण्याला कुठेतरी जगण्यासाठी काहीतरी त्याला महानगरपालिकेने द्यायला पाहिजे. त्यांचे जे प्रायव्हेट फंड, त्यांची जी ग्रॅज्युटी आहे हे आपण द्यावी अशी आपली विनंती करतो. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य तुकाराम कातेजींनी जो लक्षवेधीनं मुद्दा इथं आणला आहे त्या उत्तरामध्ये फक्त मी सुधारणा करतो. त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की ठरावाद्वारे आयुक्तांना प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये सुधारणा अशी आहे की ठरावात चेंबूर घाटला असा उल्लेख आढळून आलेला नाही. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जी महत्त्वाची गोष्ट इथं सांगितली की चेंबूर घाटला महानगरपालिका जी वसाहत आहे त्या संक्रमण छावणीमध्ये जी काही लोकं होती त्यांना पक्की घरे द्यावी अशा पद्धतीची त्यांची मागणी आहे. परंतु या बाबतीमध्ये अनेक वेळा उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल झालेली होती. उच्च न्यायालयानं ती याचिका कर्मचाऱ्यांच्या विरोधामध्ये त्याच्यामध्ये निकाल दिला आहे. त्याच्यानंतर सर्वोच्च न्यायालयामध्ये कर्मचारी गेले, सर्वोच्च न्यायालयाने देखील ती याचिका फेटाळलेली आहे. पुन्हा एकदा न्यायालयामध्ये ही याचिका प्रलंबित आहे. परंतु यामध्ये धोरणानुसार ज्या काही गोष्टी आहेत की जोपर्यंत नोकरीमध्ये आहे तोपर्यंत आपण घर देतो आणि ते नोकरीमध्ये नसताना घराचा वापर करतायत हा त्याच्यामध्ये कळीचा मुद्दा असल्यामुळं याच्यामध्ये जे न्यायालयाचे निर्णय होतील त्याचीच अंमलबजावणी आपल्याला करावी लागेल किंवा मुंबई महानगरपालिकेच्या धोरणाप्रमाणे आपल्याला कारवाई करावी लागेल. दुसरा सन्मान्य सदस्यांचा प्रश्न असा आहे की त्यांचे जे ड्यूज आहेत ते 1/3 द्यावे अशा पद्धतीचा ठराव झालेला असताना देखील महानगरपालिका देत नाही. तर आजच सभागृहातनं महानगरपालिकेला निर्देश दिले जातील की 1/3चा जो ठराव झालेला आहे त्याची अंमलबजावणी तातडीनं करावी. श्रीमती सना मलिक. फक्त हे विषय की
चेंबूर घाटला येथील बैठा चाळीतील सेवानिवृत्ती कर्मचारी आणि माननीय उच्च न्यायालयाने दिनांक 6/1/2017 अंतिम आदेश परीक्षेत क्रमांक 56 ते 61च्या मार्गदर्शन आदेशानुसार या बैठा चाळीला स्लम घोषित झाल्याने या स्लमचे 3K या झोपडपट्टी पुनर्वसन योजनेत या कर्मचाऱ्यांचे निवासस्थाने सहभागी करून पुनर्वसन करण्याची याचिका उच्च न्यायालयाने दाखल करून घेतली आहे आणि निर्णय दिला आहे की त्यांना पक्की घरं आपण SRA थ्रूनी द्या असं उच्च न्यायालयाने पत्र दिलेलं आहे आणि आदेश दिलेला आहे. अध्यक्ष महोदय, ह्या लक्षवेधीमध्ये 2 महत्त्वाचे मुद्दे आहेत. ज्याचं उत्तर दिलं तो पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा, न्यायालयानं असा जाहीर केला आहे की निर्देश असा दिलेला आहे की जे लाभार्थी आहेत त्यांना जर घरं बांधून द्यायची असेल तर ती SRA स्कीम राबवली पाहिजे. त्याच्यामुळे न्यू खारदेव नगर गृहनिर्माण संस्था नियोजित अशा पद्धतीची एक संस्था स्थापन झालेली आहे आणि उच्च न्यायालयाच्या रीटप्रमाणे जो निकाल झाला आहे त्या पद्धतीनं BMCनं परिशिष्ट 2 तयार करून कारवाई सुरू केलेली आहे. अध्यक्ष महोदय, जे उत्तर सादर केलेलं गेलं आहे त्यामध्ये चेंबूर घाटला मिठानगर मालवणी देवनार हे माझ्या मतदारसंघाचा विषय आहे. तिकडे देवनार म्युन्सिपल स्टाफ कॉटेज पण आहे, तिथे पण हेच विषय चालू आहे आणि माझं मला एकच माहिती देण्यासाठी मी उभे आहे. हे असं आहे की काही ठिकाणी महानगरपालिकेचे स्वतःची लँड आहे, काही ठिकाणी ते स्टाफ क्वार्टर्स म्हणून लोकांना रेंटमध्ये घेतलेलं आहे आणि काही ठिकाणी कलेक्टरची लँड आहे. तर माझी एकच मागणी आहे, कदाचित या विषयावर एक संयुक्त बैठक ऑर्गनाईज करून मुंबईचे ज्या ठिकाणी हे विषय चालू आहे स्टाफ क्वार्टर्सचे एकत्र बसून कुठे BMCचं लँड आहे, कुठे कलेक्टरचा लँड असू द्या, कुठे रेंटवर दिलेले असे कारण एखाद्या व्यक्तींना तुम्ही रेंटवर घरी दिलं असेल आणि ते 1980चं जे रेंट ॲक्ट आहे त्यामध्ये त्याच्या अगोदरचे असेल तर ते प्रोटेक्टेड टेनंट्स असते, तर त्यामध्ये त्याला समावेश करून त्याचा पुढील कारवाई वेगळी असेल. कलेक्टरची लँड असेल तर त्याची कारवाई वेगळी असेल आणि BMCचा लँड असेल तर त्याची कारवाई वेगळी असेल. तर एक संयुक्त बैठक ऑर्गनाईज करून आपण हे सगळ्या विषयावर चर्चा केले आणि ते सुप्रीम कोर्टचं ऑर्डर किंवा हायकोर्टचा जे ऑर्डर निर्देश आहे त्याचं पालन करून त्याच्यावर काय आपण मार्ग काढू शकतो ते पॉसिबल होणार, तर आमच्यासाठी एक चांगलं बाब असेल. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य काते साहेबांनी जो मुद्दा मांडला त्याच्यासाठी 3K1 अंतर्गत कार्यवाही सुरू आहे. सन्मान्य सदस्यांनी आता जो मुद्दा मांडलेला आहे त्याच्यासाठी आयुक्तांना निर्देश दिले जातील की या लक्षवेधीवर जे सदस्य बोलतील त्यांची एक संयुक्त बैठक अधिवेशन संपल्यानंतर 15 दिवसाच्या आत घ्यावी. सुनील प्रभू महोदय, सन्माननीय मंत्री महोदय पॉझिटिव्ह उत्तर देत आहेत. आपण ग्रॅज्युएटीबाबतचा निर्णय घेतला आणि 15 दिवसाच्या आतमध्ये या सगळ्या ज्या काही रकमा आहेत त्या आपण महानगरपालिकेला द्यायला सांगणार आहात. परंतु जसं आमच्या सन्माननीय सदस्य भगिनी बोलल्या की मुंबई शहरातील अनेक ठिकाणी अशीच परिस्थिती आहे. आज गोरेगाव मिठानगरमध्ये देखील मुंबई महापालिका कर्मचारी वसाहत आहे, ते निवृत्त झाले आहेत. त्यांना असं वाटतं की महापालिकेने आम्हाला घर द्यावं आणि त्या सगळ्यांचा देखील अशाच पद्धतीने सोसायटी करून मुंबई महानगरपालिकेने रिडेव्हलपमेंट करावं म्हणून प्रस्ताव आहे. तर मला असं वाटतं की या बाबतीत मुंबई शहराचा जसा आपण म्हाडाच्या बाबतीत निर्णय घेतला तसा मुंबई महानगरपालिकेच्या जमिनीवरती अशी जी घरं आहेत कर्मचाऱ्यांची जे निवृत्त झाले आहेत त्यांचा निधी अजून दिलेला नाही आहे आणि घर ते मागत आहेत, त्याबाबतचा निर्णय घेण्यासाठी एक धोरणात्मक निर्णय घेणं गरजेचं आहे. तर या बाबतीत आपण एक धोरणात्मक निर्णय किती दिवसात घेणार आणि याचा फायदा संपूर्ण मुंबईमध्ये राहणारे मुंबई महानगरपालिकेच्या निवृत्त कर्मचाऱ्यांना मिळणार याबाबतची आपण माहिती द्यावी. अध्यक्ष महोदय, मुंबई महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये अनेक असे कर्मचारी आहेत ज्यांच्या कॉलनीमध्ये ते स्वतः निवृत्त झाल्यानंतर राहत आहेत आणि हा एवढा मोठा धोरणात्मक निर्णय आहे की त्याच्यासाठी शासनानं एक समिती गठीत करणं गरजेचं आहे. मी सन्मान्य सदस्य सुनील प्रभू साहेबांना आश्वस्त करतो की याच्यामध्ये उच्चस्तरीय आपण समिती नेमू, याच्यामध्ये काही लोकप्रतिनिधींना मुंबईचे घेऊ आणि त्याच्यानंतर एक धोरण तयार करू आणि धोरणानंतर ते धोरण जर सरकारला मान्य असेल तर त्याची योग्य ती अंमलबजावणी करू. योगेश सागर मंत्री महोदय, हे समजायला आवश्यक आहे की सेवानिवृत्त कर्मचारी चतुर्थ श्रेणीचे ती सेवा निवासस्थाने का खाली करत नाही. अध्यक्ष महोदय, त्यांची शिकलेली मुलं आहेत, ग्रॅज्युएट आहेत, डबल ग्रॅज्युएट मुलं आहेत. ती मुलं महापालिकेमध्ये आज चतुर्थ श्रेणी कर्मचारी म्हणून काम करतात कारण त्यांना मुंबई शहरामध्ये राहण्यासाठी जागा नाही. त्यांचे दोन पिढ्या
म्हणजे त्यांची आई असेल, आजी असेल, आजोबा असेल, त्यांचे वडील असेल, हे महापालिकेत सफाई कर्मचारी म्हणून काम करतात. केवळ सेवा निवासस्थान त्यांच्याकडे आहे म्हणून ते आपल्याकडे नोकरीला येतात. अन्यथा त्यांनाही बाहेर नोकरी मिळू शकते पण जागा मिळत नाही. अध्यक्ष महोदय, आपल्या सरकारने निर्णय घेतला, महापालिकेच्या सर्व कर्मचाऱ्यांना आपण मोफत निवासस्थाने देणार, असा निर्णय झाला आहे. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये कोर्टाचा उल्लेख केला ते खरं आहे. अध्यक्ष महोदय, न्यायालयाने सांगितलं आहे सेवा निवासस्थान अशी नोंद करून झोपडपट्टी पुनर्वसन योजनेचे परिशिष्ट 2 तयार करण्याची कारवाई सुरू करण्याचे अध्यक्ष महोदय निर्देश दिले आहेत. आणि ती सेवा निवासस्थाने असतील ती महापालिकेला ताब्यात मिळणार, त्या व्यक्तीला मिळणार नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, अधिकारीची चालाकी आहे. ह्या ज्या पद्धतीने उत्तर छापून आणतात सरकारला आणि मंत्र्यांना ते ब्रीफिंग करतात, हे सेवा निवासस्थान जर केली तर महापालिकेच्या ताब्यात जाणार आणि एक वेळा तिकडची जागा तोडली आणि ते डिमोलिशन झालं की त्यांचा अधिकार संपला. मला अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये मंत्री महोदयांनी ठोस उत्तर दिलं पाहिजे. गरिबांना समर्पित सरकार आहे, कर्मचाऱ्यांना समर्पित सरकार आहे. आपण 500 स्क्वेअर फीटची जागा बाकीच्या सगळ्या ठिकाणी दिल्या आहेत. ज्यांनी 25, 30, 40, 50, 60, 70 वर्ष नोकरी केली महापालिकेत सफाई कर्मचारी म्हणून. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, त्यांना सरकारने ही हमी दिली पाहिजे की सेवा निवासस्थाने जरी असली तरी ताबा घेताना ज्याच्या नावावर ते ताबा असेल त्याला ती सेवा निवासस्थाने किंवा त्याच्या परिवाराला दिली जाईल. आणि दुसरी गोष्ट अध्यक्ष महोदय, PFचा, ग्रॅज्युएटी फंडचा आणि सेवा निवासस्थानचा काय संबंध आहे? अध्यक्ष महाराज, त्यांनी 40 वर्ष 35 वर्ष तुमच्याकडे झाडू काढला, तुमचे शौचालय साफ केले. आपण केवळ सेवा निवासस्थान खाली होत नाही आणि त्यामुळे त्यांची ग्रॅज्युएटी आणि प्रोव्हिडंट फंड राखून ठेवतो. अध्यक्ष महाराज, आपण एक दिवसासाठी गुलाबरावजी प्रमोशन देतो अधिकाऱ्यांना, 4 दिवसाचं प्रमोशन. कशासाठी? त्याची ग्रॅज्युएटी आणि प्रोव्हिडंट फंड वाढेल, त्याचा पगारचा स्केल वाढेल, रिटायर होताना त्यांना मोठा एक फायदा मिळेल. त्यासाठी आपण 8 दिवसासाठी 15 दिवसासाठी निर्णय करतो. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे सरकारला की आपण या संदर्भात ठोस निर्णय करा. केवळ बैठकीचा आश्वासनाने चालणार नाही. लाखो कर्मचारी आहे. महापालिकेची ओळख कुठलीही महापालिका असेल त्यांचे सफाई कर्मचाऱ्यामुळे त्यांची ओळख आहे महापालिकेची. केवळ ही एकच सेवा अशी आहे आणि पाण्याची सेवा आहे जी 100% लोकांपर्यंत पोहोचते. अध्यक्ष महाराज, म्हणून माझी विनंती आहे सरकारने या संदर्भामध्ये बैठकीत मुंबईचे सर्व जनप्रतिनिधींना बोलवावं आणि सरकारने सकारात्मक भूमिका घ्यावी. सरकार मायबाप आहे, अधिकारी मायबाप नाहीत. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या संदर्भामध्ये सरकारने आज पॉझिटिव्ह उत्तर दिलं पाहिजे. सेवा निवासस्थाने जरी नोंद करायची झाली असली तरी त्याचा ताबा ज्याच्याकडे होता त्याच्या नावाने ती नोंद केली जाईल. माझ्या इकडे अध्यक्ष महोदय आहे मोठी कर्मचारी वसाहत कांदिवलीला साईनगर म्हणून, पॉवेल्सलँड म्हणून. अध्यक्ष महोदय, आपण डेव्हलपमेंट केले, त्याची दुर्दशा बघा महापालिकेने डेव्हलप केलेली काय परिस्थिती आहे म्हणून. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, हे सेवा निवासस्थानाची जेव्हा ॲनेक्सर 2 तयार करता येईल, परिशिष्ट 2, ताबा ज्याच्याकडनं घेतोय त्याचा नावाचा उल्लेख करणार असा सरकारने या सभागृहात हमी दिली पाहिजे. ते देणार का? अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जी मागणी या ठिकाणी केली त्याच्यामध्ये त्यांनी स्वतः उल्लेख केला की याच्यामध्ये न्यायालयाचा निकाल झालेला आहे. न्यायालयाच्या निकालामध्ये असं जर असेल की ज्याच्याकडनं आपण ताबा घेणार आहोत त्यालाच घर दिलं पाहिजे, त्याची पडताळणी केली जाईल आणि तशा पद्धतीचा निर्देश असेल तर त्याच पद्धतीची कार्यवाही केली जाईल. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की त्यांनी असं सांगितलं की मुंबईच्या सगळ्या आमदारांना बोलून ही बैठक घ्यावी. समितीची स्थापन करणार आहे, त्याच्यामध्ये देखील योगेश सागर साहेबांना आपण घेऊ. समितीनंच हा अहवाल सकारात्मक सरकारपुढे आणावा. तो आलेला सकारात्मक प्रस्ताव हा नक्की त्याची छाननी करून सरकार स्वीकारेल. लक्षवेधी 3. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 3. अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील मालाड पूर्व येथील नागरी निवारा वसाहतीतील महाराष्ट्र जमीन महसूल भोगवटदार 2 आणि भाडेपट्ट्याने प्रदान केलेल्या जमिनीच्या भोगवटदार वर्ग 1 मध्ये रूपांतर करण्याकरता देय असलेली रक्कम 1% अधिक रक्कम न आकारण्याबाबत मी जिल्हाधिकारी यांच्याकडे देखील अर्ज केला होता. तिकडे असणाऱ्या हाऊसिंग सोसायटी आहेत त्यांनी देखील अर्ज केला होता. आणि अध्यक्ष महोदय, ही जी नागरी निवारा वसाहत उभी राहिली ती या नागरी निवारा वसाहतीचं खऱ्या अर्थाने श्रेय जर कोणाला असेल तर लोकनेत्या मृणालताई गोरे यांच्या आंदोलनातून या ठिकाणी ही वसाहत उभी राहिली आणि जवळजवळ 30,000 लोकवस्तीची ही वसाहत आहे. नागरी निवारा प्रकल्प 113 सहकारी गृहनिर्माण संस्था असून त्यामध्ये 6,214 सदनिका व जवळपास लोकवस्ती असलेल्या वसाहत आहेत. त्याच्यामध्ये 109 व्यापारी गाळे आहेत. अध्यक्ष महोदय, माझी विनंती अशी आहे
की या वसाहतीमध्ये, माननीय मंत्री महोदय आपण विचार करा की या वसाहतीमध्ये कोण राहतं आहे, तर प्रामुख्याने अल्प उत्पन्न गटातील लोक या ठिकाणी वास्तव्य करतात. कोण आहे त्याच्यामध्ये? भाजी विक्रेते आहेत, रिक्षा चालक आहेत, टॅक्सी चालक आहेत, गटाई व्यवसाय करणारे आहेत, सुरक्षरक्षक आहेत, असे 30,000 लोक आहेत. आणि अध्यक्ष महोदय 100% मराठी माणसाची वसाहत आहे. 100% अल्प उत्पन्न गटातील मराठी माणसाची वसाहत आहे. आणि म्हणून माझी विनंती अशी आहे की महाराष्ट्र जमीन महसूल भोगवटा वर्ग 2 आणि भाडेपट्ट्याने प्रदान केलेल्या जमिनीच्या भोगवटा वर्ग 1 मध्ये रूपांतर करण्याबाबत 2025च्या नियमानुसार सहकारी ग्रामीण संस्थांसाठी प्रदान केलेल्या जमिनीचे भोगवटा वर्ग 1च्या रूपांतरित करण्यासाठी प्रचलित वार्षिक दर विवरणपत्रातील दराप्रमाणे येणाऱ्या किमतीच्या 10% आकारण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. यासाठी आपण अनेक बैठका घेतल्या आणि शासनाने जो निर्णय घेतलेला आहे तो नागरी निवारा वसाहतीतील 25 वर्षापूर्वी दुर्बल घटकांसाठी बांधण्यात आलेल्या, शिवाय 62 एकर जमिनीची किंमत प्रकल्प सुरू होण्यापूर्वी 113 गृहनिर्माण संस्थांच्या माध्यमातून शासनास भरण्यात आलेली आहे. आणि याकडे लक्ष वेधू इच्छितो. त्यामुळे मला असं वाटतं की 10% रक्कम गृहनिर्माण संस्थांना भरणं हे आता अशक्य आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की नागरी निवारा संकुलातील 100हून अधिक संस्थांनी अभिहस्तांतर प्रक्रियेत सहभाग घेतला असून प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर संस्थांना मिळकतीचे अभिहस्तांतरपत्र केलेलं नाही हे देखील आहे. आणि त्यामुळे माझी विनंती अशी आहे की याच्यावरती मान्य सरकारने आणि मंत्र्यांनी पॉझिटिव्हली विचार करावा आणि राज्य शासनाने 200-300 चौरस फुटाचं क्षेत्रफळ असणाऱ्या घराचे आकरण असलेल्या गृहनिर्माण संस्थांसाठी शासनाने 2025च्या सुधारित प्रश्नानुसार आकारण्यात आलेल्या 10% रक्कम भरणे हे गृहनिर्माण संस्थांना आर्थिकदृष्ट्या परवडणार नाही. आणि म्हणून राज्य गृहनिर्माण संस्थेच्या आकारण्यात येणाऱ्या देय शुल्क 1%पेक्षा कमी आकारण्यात यावे अशी माझी विनंती आहे. आणि म्हणून मंत्री महोदय, मी खरोखर अत्यंत तळमळीने या सभागृहात बोलतोय की लोकनेता मृणालताईमुळे जमीन मिळाली, 30,000ची वस्ती आहे, सर्व जे आहेत ते अल्प उत्पन्न गटातील लोक आहेत आणि मराठी माणसाची वसाहत आहे. आणि या मराठी माणसाला मुंबईमध्ये टिकायचं असेल तर खऱ्या अर्थाने सरकारने आता या दृष्टीने बघायला पाहिजे की यांचं भरण्याची क्षमता नाही आहे. आणि त्यामुळे पुनर्विचार करून मंत्री महोदयांनी कॅबिनेटकडे जाऊन याबाबतचा निर्णय घ्यावा आणि याबाबत हे जे 10%पेक्षा कमी आपण मागतोय 1%पर्यंत ते करण्याच्या दृष्टीने मला वाटतं आपण हा निर्णय घ्याल अशी माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, माननीय सुनील प्रभूजी यांनी अत्यंत महत्त्वाची लक्षवेधी सभागृहात आणली आहे. अध्यक्ष महोदय, या राज्यामध्ये एखादी व्यक्ती असेल, संस्था असेल, कृषी संस्था असतील, वाणिज्य औद्योगिक रहिवासी व सहकारी गृहनिर्माण संस्था असतील, यांचा वापर जो आपण कब्जे हक्काने भाडेपट्ट्याच्या जमिनी दिल्या आहेत त्याचा वर्ग 1 मध्ये, वर्ग 2 मधून वर्ग 1 मध्ये रूपांतरण करण्याकरता 8/3/2019ला महसुली MLRC कोडमध्ये आपण काही सुधारणा केल्या आणि काही नियम प्रसिद्ध झाले 2019ला. त्यामध्ये ही गोष्ट खरी अध्यक्ष महोदय की रहिवासी जर आपण वर्ग 2चा वर्ग 1 करत असेल त्याचे वेगळे दर आपण लावतो एकूण रेडी रेकनरच्या. माननीय सुनील प्रभूजीचं म्हणणं असं आहे की जे अल्पभूधारक, अत्यल्प भूधारक हे जे वर्ग आहे या वर्गांना क्लास 2चा क्लास 1 करण्याकरता जे आज 10% आपण लावतो की जे थोडे सक्षम गृहनिर्माण प्रकल्पाचं त्या ठिकाणी क्लास 2 क्लास 1 करायचं असेल आणि 5% लावतो आपण प्रधानमंत्री आवास योजनेत बसणारे अल्पभूधारक, अत्यल्प भूधारक अशा आपण त्याचाही विचार करतो. ते 5%पर्यंत आहे. पण या ठिकाणी दुसरा एक नियम आहे सुनील प्रभूजी, त्या नियमात गेलं तरी अडचण नाही. याला क्लास 2 क्लास 1ची गरजही पडत नाही. आपण जर याच जमिनीला ज्या तुम्ही सदनिका हस्तांतरण करणार आहे, वाणिज्य वापर करणार आहे, इमारतीचा पुनर्विकास करणार आहे, जे काही तुम्हाला करायचं आहे, केवळ जिल्हाधिकाऱ्याची पूर्वपरवानगी त्या पुनर्विकासाला, त्या हस्तांतरणाला, त्या संपूर्ण जे काही तुम्हाला त्या ठिकाणी करायचं असेल क्लास 2 ठेवूनही त्याला मग त्या ठिकाणी पैसे भरायची गरजही पडत नाही. त्यामुळं मला वाटतं जर आपला उद्दिष्ट पूर्ण होत असेल तर आणि जर त्या ठिकाणी जे पुनर्विकास करायचा असेल किंवा अजून
काही बाबी त्या ठिकाणी त्या मूळ खातेदाराला करायचे असतील तर अशा लोकांना क्लास 1 करायची गरज नाही आहे. क्लास 1 करायचंच असेल तर मात्र 5% आपण त्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना सारख्या योजनेंना 25% त्या ठिकाणी जरी त्या ठिकाणी लोक असतील तर आपण करतो. पण मला असं वाटतं की तुम्ही जो प्रकार सांगता त्याला क्लास 1 करायची गरज नाही. क्लास 2 मध्ये फक्त कलेक्टरची परवानगी तिथल्या बांधकामाला, तिथल्या पुनर्विकासाला, तिथल्या ट्रान्सफर्सला घ्यावी लागतं असं मला या ठिकाणी नमूद करायचं आहे. त्यामुळं त्या संबंधित वसाहतीमधल्या राहणाऱ्या लोकांना नेमकं कुठल्या पद्धतीचा विकास करायचा आहे, कुठल्या पद्धतीचा पुनर्विकास करायचा आहे किंवा हस्तांतरण करायचं आहे, वाणिज्य वापर करायचा आहे, यावर मात्र हा निर्णय घेण्यात येईल. आणि राहिला प्रश्न दुसरा की अत्यल्प अल्पभूधारक सोसायटी ज्या आहेत किंवा ज्याचं उत्पन्न अत्यंत कमी आहे त्याकरता अजून 5%च्या खाली येता येईल का किंवा 10%च्या खाली येता येईल का, याकरता मंत्रिमंडळासमोर जावंच लागेल, कायद्यात सुधारणा करावी लागेल. त्यामध्ये विचार करू. पण मला वाटतं की जर दुसरा विषय जो आता स्टँडिंग आपल्याकडे कायदा आहे की क्लास 2 मध्ये सुद्धा आपण साऱ्याच परवानग्या कलेक्टरला सांगून देऊ शकतो, तर स्टँडिंग आपण त्या ठिकाणी नियमाचा वापर करायचा की क्लास 1च करायचा आहे यावर याचा पुढचा निर्णय करता येईल. लोक अल्पभूधारक आहेत, 200-300 चौरस फुटाची घरं आहेत आणि हे पैसे भरू शकत नाही. आणि म्हणून माझी मागणी अशी आहे की 10% जे आपण रक्कम नेमलेली आहे मंत्रिमंडळाने पुन्हा एकदा विचार करावा आणि 1%पेक्षा कमी रक्कम घेतली तरच या मराठी माणसाची घरं टिकणार आहेत. नाही तर या मराठी माणसाला शक्य नाही आहे. मुंबई सोडावी लागेल अध्यक्ष महोदय. तुम्हाला वाटलं तर तुम्ही करा. मराठी भाषिक सुधीर भाऊ अध्यक्ष महाराज, माझी एक सूचना आहे. अतिशय समर्पक उत्तर आदरणीय मंत्री महोदय बावनकुळे साहेबांनी दिलं आहे. फक्त माझी एक सूचना आहे, मराठी माणूस हा शब्द आगेनी आम्ही भावनिक जागो. मान्य बावनकुळे साहेबांनी चांगला मार्ग सांगितला आहे. फक्त बावनकुळे साहेब तुम्ही एकदा बैठक घेतली पाहिजे आणि प्रभू साहेब आहे, त्यांचं नाव प्रभू आहे, त्यांना निर्णयाचा प्रसाद योग्य पद्धतीने द्या. म्हणजे मग व्यक्तिगत रीतीनं वाटतं की मराठी भाषिक मराठी व्यक्तीचं संरक्षण हे सरकार करताय, हे प्रभू साहेब योग्य ठिकाणी पोहोचवतील. अध्यक्ष महोदय, माझा एक स्पेसिफिक प्रश्न या विषयाला धरून आहे. अध्यक्ष महाराज, क्लास 2 टू क्लास 1 मध्ये ट्रान्सफर करत असताना, कन्वर्ट करत असताना, फ्री होल्ड करत असताना माझा प्रश्न असा आहे महसूल मंत्री महोदयांना की ज्या वेळेला एखादी संस्था क्लास 2 पासून क्लास 1 मध्ये कन्वर्ट होण्याकरता अर्ज करते तर किती दिवसांमध्ये तो अर्ज त्यांचे ते शुल्क आकारून हे क्लिअर करणं बंधनकारक आहे, किती दिवसांमध्ये बंधनकारक आहे, हा माझा प्रश्न आहे. कारण अध्यक्ष महाराज, गेले अनेक वर्ष आपण या सभागृहामध्ये हे फ्री होल्ड करण्याकरता मागण्या करत होतो. अनेक वेळा महसूल मंत्री महोदयांकडे बैठका झाल्या. शासनाने सकारात्मक दृष्टिकोन घेऊन सामान्य माणसाच्या हिताकरता त्यांच्या इमारतीचा पुनर्विकास झाला पाहिजे या हिताचा निर्णय शासनाने घेतला. परंतु अध्यक्ष महाराज, त्या ठिकाणी जे परमनंट गव्हर्नमेंट बसलंय ना अध्यक्ष महाराज, परमनंट गव्हर्नमेंट म्हणजे अधिकारी हे 10% तर अधिकृत शासनाला भरावे लागतात, परंतु त्याच्यावरती त्यांचा कर वेगळा आहे अध्यक्ष महाराज. त्या अधिकाऱ्यांचा कर वेगळा आहे आणि त्याच्यामुळे अनेक प्रकरणं ही कलेक्टर ऑफिसमध्ये प्रलंबित आहेत. माझ्या मतदारसंघातली अनेक प्रकरणं त्या ठिकाणी प्रलंबित आहेत. काही ना काही कारण काढून त्या ठिकाणी क्वेरीज रेस केल्या जातात अध्यक्ष महाराज. त्यामुळे माझा प्रश्न असा आहे महसूल मंत्री महोदयांना की एखाद्या संस्थेने ऍप्लिकेशन केल्यावरती किती दिवसांमध्ये ते ऍप्लिकेशन क्लिअर करणार, हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे अध्यक्ष महाराज. माननीय सुनील प्रभू साहेब, मराठी माणसाकरता जेवढं काम आमचं सरकार 2014 ते 2019 आणि आत्ताचं सरकार देवेंद्र फडणवीस सरकार, आमचं सरकार हे सर्वात जास्त मराठी माणसाचं हित जोपासणारं सरकार आहे. आणि त्यामुळं तुम्ही काळजी करू नका. सुनील प्रभूजी काळजी करू नका. सुधीर भाऊ मुनगंटीवार साहेबांनी याच्यामध्ये हस्तक्षेप केला आहे, अत्यंत महत्त्वाचा हस्तक्षेप केला आणि महत्त्वाची सूचना दिली आहे. मी अधिवेशन काळातच
याची बैठक घेऊ आणि आपले जे गृहनिर्माण सहकारी संस्था आहे त्याचे प्रतिनिधी, तुम्ही, माननीय जिल्हाधिकारी आणि सर्व अधिकारी बोलवून हे प्रकरण अंतिम करू. कुठल्या प्रकारे जायचं आहे, त्यांना क्लास 2 मधून त्याला परवानगी द्यायची आहे किंवा क्लास 1 करून त्यांना काही त्या ठिकाणी मंत्रिमंडळासमोर जावं लागेल, गोष्ट खरी आहे. तर कुठल्या विषयात बसवायचं पण त्यांचं संरक्षण मात्र सरकार करेल, याची जबाबदारी हे जर आता मला आज इथे घोषित करणे योग्य होणार नाही. त्यामध्ये एका जरी विषयाकरता आपण हा निर्णय घेतला, याचे खूप त्या ठिकाणी इतर त्याचे संबंध आहेत. दुसरं मान्य अमित साटमजी, आपण अत्यंत महत्त्वाचं सांगितलं. मान्य अमित साटम साहेबांचं म्हणणं आहे की जे 1 कोटी रुपयापर्यंत कलेक्टरलाच अधिकार आहे, पण तुमचं म्हणणं बरोबर आहे. याची एक आम्ही SOP करतोय की हा कायदा आहे, पण कायद्यामध्ये आपण कुठे असं म्हटलं नाही की इतक्या दिवसात करावं, पण एक तातडीने याची SOP जाहीर करू की 1 कोटीपर्यंत जे जिल्हाधिकाऱ्याला अधिकार आहे, मग शासनाला अधिकार आहे, किती दिवसात, म्हणजे त्याचा टाइम टेबल हा कसा असला पाहिजे याची SOP मात्र आपण तातडीने करण्याचा या ठिकाणी निर्णय घेऊ, त्या जेणेकरून हे जे प्रकरण थांबलेले आहेत ते निकाली निघतील. अतुल भातखळकर. अध्यक्ष महोदय, सर्वप्रथम मी महसूल मंत्र्यांचं अभिनंदन करीन की अत्यंत सकारात्मक पद्धतीने ते उत्तर देत आहेत. माझा प्रश्न फार स्पेसिफिक आहे. आपण आत्ता आश्वासन दिलं आहे की या योजनेच्या संदर्भातले कालबद्ध निर्णय कलेक्टरच्या स्तरावर घ्यायला सांगू, पण या संदर्भातला जो GR आपण काढलेला आहे, सवलतीच्या दरात म्हणजे 10% दरामध्ये ब वर्गाची जमीन अ वर्गात आणण्याचा जो GR आहे, हा GR अध्यक्ष महोदय एवढा क्लिष्ट आहे. म्हणजे सोसायट्या अर्ज करतात आणि मग त्यांची भावना अशी होती की 10% नको, पण ते म्हणजे भीक नको पण कुत्रा आवर, अशा प्रकारचा त्या GR मध्ये त्या ठिकाणी एक क्लॉजेस घातलेले आहेत आणि त्यामुळे ते क्लॉजेस सुटसुटीत करा. एक, त्याच्यानंतर अमित साटमांनी ज्या कराचा उल्लेख केला ना, तो कर मिळावा म्हणून एक नवीन नियम काढतात. आता माझ्या सोसायटीचं उदाहरण सांगतो. मी कलेक्टर प्लॉटवरच्या सोसायटीमध्ये राहतो. आम्ही 9 कोटी रुपये शासनाला भरले. 9 कोटी. सर्व मध्यमवर्गीय लोक आहेत. 9 कोटी रुपये आम्ही आमच्या सगळ्या सदस्यांनी भरले, शासनाला भरले. सुधीर भाऊ, त्याच्यानंतर 6 कोटीची नोटीस पाठवली. म्हणजे 9 कोटी भरले, आता म्हणतात 6 कोटी भरा. आणि त्यामुळे महसूल मंत्री, आपण अत्यंत कार्यक्षम महसूल मंत्री आहात. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, हा जो GR आहे तो तुम्ही सुटसुटीत करा आणि या संदर्भामधल्या काही बारीक सारीक पेमेंट्स असतील तर त्याच्याकरता एक अभय योजना, आपण ही सवलतीची मुदत 2025 डिसेंबरपर्यंत आहे. मग त्याच काळामध्ये छोट्या छोट्या गोष्टी जर का शिल्लक असतील तर त्याच्याकरता एक अभय योजना अशी लागू आपण करणार का, असे माझे 2 स्पेसिफिक प्रश्न आहेत. अतुल भातखळकर साहेबांच्या सूचना दिल्या सरकारला की याचा जे क्लिष्ट GR आहे त्या GR मध्ये एक चांगली SOP तयार करून यामध्ये सुटसुटीत लोकांना सुटसुटीत पद्धतीने जेवढं त्या ठिकाणी क्लास 2 क्लास 1 आहे ते करण्याकरता आपण सुटसुटीत SOP तयार करू. आणि दुसरं, या ठिकाणी आपण सांगितलं की दुसरं काय म्हटलं, हां, मी याकरता थोडा शेवटी लॉ ज्युडिशियसची बोलायला लागेल. अजून याच्यामध्ये जमीन महसूल कायदे आहेत, MLRC कोड आहे, पण अभय योजना आणता येईल का याचा मी सभागृह संपण्यापूर्वी, म्हणजे हे अधिवेशन संपण्यापूर्वी या अभय योजनेबद्दलचा विचार आपण करू. ती आणता येत असेल तर नक्की सभागृह संपण्यापूर्वी आणू आणि SOP मात्र इतकी सुटसुटीत करू की सर्वसाधारण लोकांनाही वर्ग 2च्या वर्ग 1 करण्याकरता सरकारी खेटा मारावा लागणार नाही, एवढा मात्र निश्चित करू. सन्माननीय सदस्य योगेशजी सागर. अध्यक्ष महोदय, ही सरकार खरोखर लोकाभिमुख सरकार आहे.
असे निर्णय अध्यक्ष महोदय पुढच्या सरकारने पण करायला पाहिजे होते, पण केले नाही. या सरकारने निर्णय केले अध्यक्ष महोदय, त्याचा लाभ लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सरकारची मानसिकता आहे, पण माननीय मंत्री महोदय तुमच्या अधिकाऱ्यांची नाही. मी त्याचं उदाहरण सांगतो. आपण त्या अध्यक्ष महोदय काय नावावर करून देतो? प्रॉपर्टी नावावर करून देतो, लँड त्यांच्या नावावर करून देतो, सरकारच्या नावावरनं. तिथे उभा राहिलेल्या इमारतीमध्ये ज्या फ्लॅट असतील त्या सरकारच्या यादीमधले फ्लॅट आहेत. त्या अध्यक्ष महोदय त्यांना कुठले क्लिष्ट मंत्री महोदय हे क्लिष्ट कसे करतात? त्या एरियाचं फ्लॅट मेजरमेंट आणा. जर बाल्कनी त्या काळी FSI फ्री मिळायची, आता बाल्कनी जर त्यांनी कव्हर केली असेल तर इट इज ए व्हायोलेशन ऑफ FSI. म्हणजे तुम्ही चटई क्षेत्र निर्देशांक जे मंजूर केला होता त्याच्यापेक्षा अधिक वापरला आहे, त्याचे पैसे भरा. अध्यक्ष महोदय, अतुल भातखळकर राहतात ती दुधसागर सोसायटी जवळजवळ 40, 45, 50 वर्ष जुनी सोसायटी आहे. रिडेव्हलपमेंटला आणायची असेल अध्यक्ष महोदय तर ह्याला बाल्कनी त्यावेळेला FSIचा कन्सेप्टच नव्हता अध्यक्ष महोदय. मुंबई शहरामध्ये आपला DCR लागू झाला 1992ला. त्याचा अगोदर अध्यक्ष महोदय ज्या ज्या मंजुरी व्हायच्या ते टाउन प्लॅनिंग प्रमाणे व्हायच्या, त्याच्यामध्ये काही परमिशन नव्हती. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना मला छोटीशी सूचना आहे. मंत्री महोदय, आपण त्या संदर्भामध्ये ज्या SOP तयार करणार आहात ही एकदम साधी सुधी SOP असायला पाहिजे. आणि त्या SOP तयार करताना आपण मुंबई शहराचे आणि इतर शहराचे सुद्धा जिथे जिथे हे लागू होत आहेत तिकडच्या आमदारांना त्या समितीमध्ये घ्या, SOP मध्ये त्यांच्या सूचना मागवा आणि नंतर केवळ अधिकाऱ्यांनी ठरवलं. त्यांना तर अध्यक्ष महोदय असं वाटते अधिकाऱ्यांना की आपला फ्लॅट असायला पाहिजे दर्या किनारी, समुद्र किनारी. आपल्याला नवी मुंबईला त्या पाम बीच रोडला फ्लॅट पाहिजे, इथे चर्चगेटला पाहिजे, सी रोडला. आणि हे सगळे बिचारे कलेक्टरच्या जागेवरती राहणारे लोकांना अध्यक्ष महोदय अशा पद्धतीने त्रास देण्याचं काम करतायत. अशा पद्धतीच्या ज्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतील माननीय मंत्री महोदय, पहिलं तर हे माइंडमध्ये टाका, लँड नावावर करतोय, फ्लॅट नाही. फ्लॅट तर त्यांचे आहेत. अधिकाऱ्यांचे फ्लॅट जाऊन तपासा म्हणजे कळेल की त्यांनी आतमध्ये काय काय बदल केलाय आणि काय काय नाही केलाय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, लँड नावावर करताना लँड संबंधित जर काही फेरफार असेल तर तेच विषय असले पाहिजे, अन्यथा कुठलेही विषय त्या SOP मध्ये नसले पाहिजे. हे आपण करून घेणार का? माननीय योगेश सागर साहेबांचं अत्यंत महत्त्वाची सूचना दिली आहे की आमच्याकडे MLRC कोर्टप्रमाणे लँडचं आम्ही क्लास 2चं क्लास 1 करतो. त्यामुळं त्यांच्यावर झालेल्या इमारतीचा कंट्रोल आमच्याकडे नाही आहे, तो UDCPR प्रमाणे करतो. त्यामुळं आमचा विभाग क्लास 2चा क्लास 1 करताना त्यावरच्या बांधकामाबद्दलचा आमचा काहीच संबंध नाही आहे. तो त्या महानगरपालिकेच्या UDCPRचा आहे, तिथल्या त्या ठिकाणी प्राधिकरणाचा आहे. त्यामुळं क्लास 2 ते क्लास 1 करताना या गोष्टीचा कुठेही उल्लेख त्या ठिकाणी आमच्या SOP मध्ये असणार नाही. आणि दुसरा, कारण तो आमचा भागच नाही आहे. त्यामुळं दुसरा प्रश्न महत्त्वाचा आहे की हे जे SOP करताना ज्यांना याच्याबद्दलचं मुंबई शहरातलं जे मुंबई शहर उपनगर महत्त्वाचं ठाणे आहेत, जे या ठिकाणी खरे क्लास 2चे क्लास 1 करून त्या ठिकाणी लोकांना आपल्या रिलीफ द्यायचा आहे, तिथल्या आपल्या सिनियर आमदारांना एक साधारणतः या आठवड्यात किंवा पुढच्या आठवड्यात बसून कशी SOP असली पाहिजे, आपण आपलाही सर्वांचा अनुभव या SOP मध्ये घेऊ आणि तशी SOP करू. लक्षवेधी क्रमांक 4. महोदय, लक्षवेधी क्रमांक 4. अध्यक्ष महोदय, सुरू करा. गोंदिया तालुक्यामध्ये काटी, कासा, ब्राह्मणटोला, उदयटोला, पूजाटोला हे गावं वैनगंगा आणि बाग नदीच्या संगमाच्या काठावर आहेत. अतिपावसामुळे तसेच वैनगंगा नदीवर असलेला संजय सरोवर बांध आणि बाग नदीवर असलेला बाग प्रकल्प यांच्या पाण्याच्या विसर्गामुळे वर्षातून 3दा 4दा किंवा अनेकदा या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण होते. अध्यक्ष महोदय, ही गावं पाण्याने वेढली जातात आणि त्यामुळे तेथील लोकांना रेस्क्यू करण्याकरता अनेक प्रकारची अडचण निर्माण होते. कारण हे जे पूर आहे ते नदीकाठावरून 5 किलोमीटरपर्यंत एवढा मोठा व्याप हा पुराचा असतो आणि रेस्क्यू करत असताना एक मुख्य आणि 2 उपप्रश्नाच्या वर जाऊ नये. मार्गामध्ये अनेक ठिकाणी मोठी मोठी झाडे असल्याने आपण रेस्क्यू करू शकत नाही.
त्यामुळे अनेक गरोदर मातांच्या अनेक लोकांचा मृत्यू या ठिकाणी झालेला आहे आणि म्हणून एकतर या गावांना पुनर्वसन करणे गरजेचे आहे किंवा आम्ही त्या गावातील लोकांशी चर्चा करून त्या ठिकाणी सर्व लोकांशी चर्चा करून ग्रामसभा घेऊन एक मधला मार्ग आम्ही काढलेला होता आणि त्या अनुषंगाने मागच्या वर्षी 63 कोटी रुपयाचा प्रस्ताव शासनाला सादर केला होता। माझी या आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना विनंती आहे की आपण या ठिकाणी रेस्क्यू करू शकत नाही, अनेकदा नावसुद्धा या ठिकाणी उलटलेली आहे आणि म्हणून या गावातील लोकांना न्याय देण्याकरता या भागामध्ये जी अनुषंगिक कामं करायची आहेत ती कामं शासन मंजूर करणार का, हा माझा पहिला प्रश्न आहे अध्यक्ष महोदय। आणि या उत्तरामध्ये ज्याप्रमाणे दिलेलं आहे की मागच्या वर्षी जे आपले राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण हे कामं मंजूर करून मान्यता दिली असताना सुद्धा काही तांत्रिक अडचणीमुळे हे काम होऊ शकले नाही, तरी विशेष बाब म्हणून माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की शासनाचा यामध्ये फार मोठा पैसा वाचणार आहे, कारण आपण पुनर्वसन केला तर 500-600 कोटी रुपयाच्या वर या गावांना पुनर्वसन करण्याकरता खर्च येईल आणि फक्त त्याच्या 10% 60 कोटी रुपयामध्ये आपण या सर्व लोकांची समस्या सोडवू शकतो आणि म्हणून त्यांनी एक विशेष बाब म्हणून एक माणुसकीच्या नात्याने हे काम मंजूर करावे एवढीच माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय। माननीय अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांच्या मतदारसंघातला विषय आहे वाघ नदी आणि पेनगंगा। झालं का अग्रवाल जी? हो गया बेटा? खड़े तो मुझे लगा भी वो बाकी है क्या कुछ? अध्यक्ष महोदय, 15व्या वित्त आयोगाच्या शिफारशीनुसार 2020 ते 2025 मध्ये या वर्षाकरता आपत्ती सौम्यकरण निधी अंतर्गत राज्य शासनात तरतूद उपलब्ध करून देण्यात आलेली आहे। सदर निधीचा विनियोग करण्यासाठी केंद्रीय गृह विभाग, राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन यांनी काही मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत आणि या सूचनाच्या अनुषंगाने या ठिकाणी काही समित्या आहेत त्या नियुक्त केलेल्या आहे की या मध्ये कुठली कामं घ्यावीत, त्याचे मापदंड काय असावेत, काय ते सगळ्या मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत। त्याच्यामध्ये राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखालील राज्य कार्यकारी समिती, तसेच माझ्या अध्यक्षतेखाली प्रकल्प मूल्यमापन समिती, व्यवस्थापन प्राधिकरणाचे सदस्य IIT त्याच्यामध्ये प्राध्यापक वगैरे आहेत, टेक्निकल अप्रेझल समिती, अशा सगळ्या समित्या त्यात केलेल्या आहेत आणि त्यांना ते सुचवतील किंवा ते तपासून घेतील आणि त्यानंतर त्या कामांना त्या ठिकाणी मंजुरी दिली जाते। मतदारसंघात आपल्या जवळपास 65 कोटी रुपये आपण या कामांसाठी मागितलेले आहेत आणि वाघ नदी, काटी, कासा, ब्राह्मणटोला, उदयटोला, पुजारी टोला अशा गावांना जोडणारा हा पूल आहे आणि ज्यावेळेला पैनगंगेला पूर येतो, तुमच्या पूर येतो त्यावेळेला ते बॅकवॉटर तुमच्याकडे येतं आणि त्या येण्या जाण्याचा रस्ता त्यावेळेला बंद होत असतो आणि म्हणून या पुलाची आवश्यकता आहे, ही वस्तुस्थिती त्या ठिकाणी आहे। आणि म्हणून सुरुवातीला PSCमध्ये त्या ठिकाणी तत्वता मान्यता त्याला दिली, नंतर CSNच्या अध्यक्षतेखाली जी SCC आहे, SCC आहे, स्टेट एक्झिक्युटिव्ह कमिटी, त्यांनी तत्वता मान्यता या ठिकाणी 4/7/2024ला दिली। नंतर SDMA मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली अटी व शर्तीच्या अधीन राहून ही मान्यता त्या ठिकाणी दिलेली आहे। पण नंतर TAC टेक्निकल ॲडव्हायझरी कमिटी यांच्याकडे ज्यावेळेला 30/9/24ला हा ठिकाणी प्रस्ताव त्या ठिकाणी गेला आणि त्यामुळे पूल आणि रस्ते यामध्ये घेतलेले तर त्यामुळे हे निकषामध्ये बसत नाही। 3 वेळा त्यांच्या बैठकी झाल्या पण त्यावेळेला हे कुठेही याच्यामध्ये निकषामध्ये बसत नाही, नॉर्ममध्ये बसत नाही, गाईडलाईनमध्ये बसत नाही असं TACचं मत झालं आणि त्यामुळे हा सगळा प्रस्ताव आपला अमान्य झालेला आहे। बाकी आपल्याकडचे काही प्रस्ताव आहेत आपल्या जिल्ह्यातले ते त्या ठिकाणी 3.25 कोटी 3 कोटीचे मंजूर झालेले आहेत, 25 छोटे मोठे प्रकल्प आहेत ते, पण हे जे सगळे कामं आहेत 63-64 कोटीचे हे या समितीने अमान्य केले, ते या निकषामध्ये कुठे बसत नाही म्हणून त्यांनी ते रद्द केलेले आहेत।
त्यामुळे आपल्याला ते घेता येत नाही. पण हे तुमची वस्तुस्थिती आम्हाला माहीत आहे, शासनाची कल्पना आहे, ते होणं आवश्यक आहे. पण या ठिकाणी काही मार्गदर्शक तत्त्व आहेत, त्यामुळे ते आपण घेऊ शकत नाही. पण PWDमध्ये सार्वजनिक बांधकाम खात्यामध्ये आपण त्या ठिकाणी प्रयत्न करावेत. आम्ही त्यांना या ठिकाणी शिफारस करतो. मला वाटतं त्या डिपार्टमेंटच्या माध्यमातूनच हे पूल त्या ठिकाणी होऊ शकतील, कारण शेवटी 3 वेळा बैठक येऊन सुद्धा ते त्या ठिकाणी नामंजूर झालेले आहेत. त्यामुळे ते त्या ठिकाणी करता येणार नाहीत या योजनेमध्ये. आणि म्हणून आपण बांधकाम खात्याकडे आपण हे पत्र द्यावं, आम्ही शिफारस करतो आणि त्यातून आपण ही व्यवस्था त्या ठिकाणी उभी करू. नाही विनोदजी, अध्यक्ष महोदय, आज गोंदिया जिल्ह्याचा प्रश्न आहे. वैनगंगा नदी ही गोंदिया जिल्ह्यातून दोन्ही विधानसभा, गोंदिया विधानसभा आणि तिरोडा विधानसभामधून वाहत असते. त्याला बाग नदी ही जुळते आणि त्याच नदीवर 5 मोठे मोठे धरण आहेत. आमच्या जिल्ह्यामध्ये 1200 ते 1400 मिलीमीटर पाऊस पडतो आणि पाऊस पडल्यावर अचानक या धरणाच्या पाणी नदीमध्ये सोडल्या जातो. नदीमध्ये पाणी सोडलं की पूर परिस्थिती फार मोठ्या प्रमाणात बिकट होते. गावामध्ये शेतीमध्ये त्या पुराचं पाणी घुसतो. जवळजवळ 11 गावं माझ्या विधानसभा क्षेत्रामध्ये, मालगाव, मुरदाळा, किणकीपार, अर्जुनी, सावरा, चांदोरी आणि घाटकुर्डा असे गावं आहेत जे बाधित होताना त्या गावाचा संपर्क कित्येक वर्षापासून पावसाळ्यामध्ये, प्रत्येक पावसाळ्यामध्ये तुटत असतो. आणि त्या अनुषंगाने त्या गावाचे शेतीचं नुकसान होतं, त्या गावाच्या घरांचं नुकसान होतं. त्याचबरोबर आरोग्याची वेळेवर व्यवस्था होऊ शकत नसल्यामुळे कित्येक लोक मृत्युमुखीसुद्धा पडत आहेत. आणि त्या अनुषंगाने मी वारंवार शासनास विनंती करतो की हे जे गावं बाधित होतात त्या गावाचे, बाधित होणाऱ्या गावांच्याकरिता नदीचा पूर हा गावात शिरला नाही पाहिजे, ह्याकरिता आपण प्रोटेक्शन वॉल निर्माण करावं. त्याचबरोबर पुरामध्ये जे अडकतात लोक, त्याकरिता एकाच वेळेस संपूर्ण जिल्ह्याची NDRFची जी टीम आहे ती पोहोचू शकत नाही आणि त्याकरिता NDRFची टीम आहे मोठ्या प्रमाणात वाढवण्यात यावी. प्रोटेक्शन करिता साधनं उपलब्ध करून देण्यात यावी आणि गावामध्ये जे नदीचे काठ कटत आहेत त्या काठाच्या प्रोटेक्शनसुद्धा करण्यात यावा. कित्येक गावं असे आहेत ज्यामध्ये नाल्याचे पूर, नदीचे पूर एकाच वेळेस येतो आणि संपर्कही तुटतो. त्या अनुषंगाने तेथील रस्त्याची दर्जोन्नती करणे, रस्त्याचे उंचावणे ह्याचीही गरज आहे. ह्या माध्यमातून मी शासनास विनंती करतो आहे की पूर परिस्थिती नियंत्रण करण्याकरिता आपल्या विभागाकडून सातत्याने आमचा जो पाठपुरावा होत आहे त्या पाठपुराव्याला आपण मंजुरी प्रदान करावी. निकष जे असतील ते निकष थोडे बाजूला सारून सामान्य जनतेला हा त्रासापासून कसं वाचवता येईल ह्याकडे आपण लक्ष द्यावं ही विनंती या माध्यमातून करतो. धन्यवाद. सन्मान्य अध्यक्ष महोदय, मी आधीच सांगितलं की वैनगंगा नदीला जो पूर येतो, बाग नदी आहे त्या ठिकाणी त्यांना पूर आल्यामुळे मग तिथे थोडी परिस्थिती गंभीर अशी निर्माण होती. वस्तुस्थिती आहे, त्याला कोणाचे म्हणजे आमचा नकार त्या ठिकाणी नाही आहे. परंतु आधीच मी सांगितलं की याला TSCनी कुठे मान्यता दिली नाही, त्यांनी ते अमान्य केलेलं आहे. त्यामुळे हा पूल करता येते. पण आपण निश्चित PW विभागाच्या माध्यमातून अगदी प्रायोरिटीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांना आपण विनंती करू, संबंधित मंत्र्यांना विनंती करू आणि त्यातून हा पूल आपण त्या ठिकाणी घेऊ. पण सन्मान्य सदस्यांनी आपण या ठिकाणी जे विषय मांडलेले आहेत, प्रोटेक्शन वॉलच्या बाबतीमध्ये असतील, SDRF NDRFच्या टीमच्या बाबतीमध्ये असेल, ती काळजी आपण घेऊ. पण आपले प्रोटेक्शन वॉल जर काही असेल की ज्यामुळे गावामध्ये पाणी शिरत असेल, कुठे काही धोका निर्माण होत असेल, तर त्याचे प्रस्ताव जर मला आपण या ठिकाणी दिलेत तर आपण ते तात्काळ त्या ठिकाणी आपल्याला मंजूर करता येतील. ते तपासून घेऊ आणि तात्काळ आपण त्या ठिकाणी मंजूर करू. यामध्ये जी कामं प्रस्तावित आहेत यामध्ये पूर्णची पूर्ण कामं पुलाची नाही आहेत. यामध्ये प्रोटेक्शन वॉलचे सुद्धा कामं आहे किंवा अनेक अनुषंगिक कामं आहेत आणि त्यामध्ये काही कामं त्या निकषामध्ये बसतात. जे कामं आपल्या निकषामध्ये बसतात ते आपण मंजूर करणार आहात का, किंवा आम्हाला तुम्हीच मंजूर करा अशी आमची विनंती नाही आहे. अध्यक्ष महोदय, आम्हाला फक्त एवढी आम्हाला शासनाला विनंती करायची आहे की 3-3 दिवस 4-4 दिवस हे गावं संपर्काच्या बाहेर येतात आणि म्हणून प्रायोरिटीवर आपत्ती व्यवस्थापन विभाग असो किंवा सार्वजनिक बांधकाम विभाग असो, प्रायोरिटीवर ही कामं आपण करणार आहात का?
त्या संदर्भामध्ये अध्यक्ष महोदय 25 गावांसाठी आपण 2,80,00,000 रुपये मंजूर केलेले आहेत. हे पण मी आधीच या ठिकाणी सांगितलेलं आहे. परंतु या व्यतिरिक्तही आपल्याला निकड बघून आपले तात्काळ जी काय आवश्यकता असेल ते बघून मी माहिती घेतो. आपण वाटते एकदा अधिकाऱ्यांशी बोलून घेऊ आणि त्या संदर्भामध्ये जे काय करण्यासारखं असेल ते आपण करू. पण आपला पुलांचा विषय हा महत्त्वाचा आहे, तो झाला पाहिजे याची मलाही कल्पना, मी माहिती घेतलेली आहे. आपण PWच्या खात्याच्या माध्यमातून हे काम मार्गी लावू. लक्षवेधी क्रमांक 5. लक्षवेधी क्रमांक 5. अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय, या लक्षवेधीच्या दिलेल्या उत्तराला मी अंशतः सहमती आहे. मला या निमित्तानं आपल्या पटलावरती आपल्यासुद्धा निदर्शनास ही बाब आणायची आहे की नागपंचमीच्या संदर्भातला जो असणारा जो पारंपरिक उत्सव आहे की ज्या उत्सवामध्ये अनेक वर्ष म्हणजे जवळजवळ 1,000 वर्षापूर्वीची परंपरा आहे. नाथपंथीय गोरक्षनाथ महाराजांच्या पदस्पर्शानं, त्यांच्या आशीर्वादानं, अंबामातेच्या आशीर्वादानं एक अत्यंत हा जो असणारा जो आपला सण आहे तो सण अनेक वर्ष शिराळ्यामधले असणारे 32 शिराळ्यामधले नागरिक साजरा करत होते. पण दुर्दैवानं 2014मध्ये न्यायालयाचा निकाल आला. निकालाच्या नंतर त्याच्यावरती एक संनियंत्रण समिती नेमली गेली आणि त्या संनियंत्रण समितीच्या असणाऱ्या निर्देशाप्रमाणेच शिराळ्यामधली 32 शिराळ्यामधली जी जनता आहे ती जनता ही मातीचे नाग किंवा नागाची प्रतिकृतीची मिरवणूक करून ही असणारी जी आपली पारंपरिक नागपंचमी आहे ती नागपंचमी साजरी करते. मला आपल्याला या निमित्तानं अवगत करावंसं वाटतं की 2014 नंतर आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार स्थानापन्न झाल्यानंतर खऱ्या अर्थानं हिंदू धार्मिक रूढी परंपरा असणारे जे काय आपले रिच्युअल्स आहेत म्हणजे आर्टिकल 25 आणि 26 ऑफ द कॉन्स्टिट्यूशननं आपल्याला दिलेले जे काही घटनादत्त अधिकार आहेत त्या अधिकाराला निश्चितपणे परत एकदा वाव देता येतोय का ह्याच्या संदर्भातलं पुनरावलोकन करण्याच्यासाठी एक महत्त्वपूर्ण अशा पद्धतीची सुब्रमण्यम समिती नेमली आणि त्या सुब्रमण्यम समितीच्या माध्यमातून जालिकट्टूसारखा एक अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय तामिळनाडूमधला असेल, बैलगाड्यांच्या असणाऱ्या शर्यतीच्या संदर्भातला निर्णय असेल किंवा आत्ताच 2022ला जी आपल्या 1972चा जो आपला वन्यजीव संरक्षण कायदा आहे त्या कायद्यामध्ये जे संशोधन झाले की त्यामधनं हत्तींचा असणारा सेरेमोनियल आणि रिलिजियस पर्पजेससाठी वापर ह्याच्या संदर्भातलं सुद्धा खूप मोठ्या पद्धतीचं प्रावधान त्यामध्ये अंतर्भूत करण्यात आलेलं आहे. तशाच पद्धतीनं माझी विनंती आहे की आपण या असणाऱ्या सभागृहाच्या ह्या सार्वभौम सभागृह आहे, मी मान्य करतो की 1972चा जो वन्यजीव संरक्षण कायदा आहे तो केंद्राचा कायदा आहे, पण शेवटी जी संनियंत्रण समिती आहे त्या संनियंत्रण समितीकडं एक शिराळा विभागाचा लोकप्रतिनिधी म्हणून शिराळा विधानसभा मतदारसंघाचा एक लोकप्रतिनिधी या नात्यानं तुम्हाला ह्याच्या पाठीमागची पूर्वपीठिकासुद्धा सांगणं माझं कर्तव्य बनतं. 2002 पूर्वी म्हणजे 2002 पूर्वी जर आपण जेवढे काय दाखले काढले ते त्या सगळ्या दाखल्यांमध्ये अगदी राची ढेरेंच्या असणाऱ्या नाथ निलामृतपासनं ते करवीर महात्म्यापर्यंत आपल्या असणाऱ्या समर्थ रामदासांनी सुद्धा त्यांच्या असणाऱ्या काव्यपंक्तीमध्ये सांगितलेलं आहे की या असणाऱ्या शिराळ्यामध्ये की ज्या शिराळ्यामध्ये रामदास स्वामींनी सुद्धा सांगितलेलं आहे की सन्मान्य सदस्यांना सूचना आहे की आपण प्रश्न स्पेसिफिक विचारावे. जागा लक्ष्मीचे शिराळे तेथे वस्ती नागकुळे श्रावण मासी मुले बाळे खेळवती याद्वारे त्यांनी नागपंचमीचा असणारा जो एक महत्त्व आहे ते महत्त्व सांगितलेलं आहे. अध्यक्ष महोदय, मला तुम्हाला या निमित्तानं सांगावंसं वाटतं की फार मोठी उत्कट अशा पद्धतीची भावना आहे 32 शिराळ्यामधल्या आणि शिराळा विधानसभा मतदारसंघातल्या लोकांची भावना आहे की ज्या नागपंचमीला 1969च्या महाराष्ट्र गॅझेटमध्ये त्याचा अंतर्भाव होता, त्याची नोंद होती, नंतरच्या काळामध्ये बालभरतीमध्ये सुद्धा त्या असणाऱ्या नागपंचमीच्या संदर्भातला अंतर्भाव अनेक असणाऱ्या लहान मुलांनी तिसरीच्या सुद्धा त्याच्या संदर्भातले जे पाठ आहेत ते पाठ वाचलेले आहेत. प्रजासत्ताक दिनामध्ये सुद्धा नागपंचमीचा असणारा जो सोहळा आहे त्या सोहळ्याची प्रतिकृती आपल्या प्रजासत्ताक दिनाच्या असणाऱ्या परेडमध्ये दाखवण्यात आलेली आहे. त्याहूनही पुढे जाऊन आमचं सगळ्यांचं मत आहे शिराळावासियांचं 32 शिराळ्यामधल्या आमच्या निवासींचं की या असणाऱ्या नागपंचमीच्या बाबतीत हा जो असणारा प्रश्न आहे त्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये जे उत्तर आलेलं आहे त्यामध्ये नाग सापाला किंवा नागाला किंवा त्या असणाऱ्या
इजा होती किंवा त्यांचा मृत्यू होतो अशा पद्धतीचे त्या संदर्भातलं उत्तर आहे. मला तुम्हाला सांगावं असं वाटतं की माहितीच्या आधाराखाली असणारे अनेक दस्तावेज मी आपल्या पटलावरती ठेवू इच्छितो की ज्या दस्तावेजांमधनं वन खात्याचे किंवा आपल्या असणाऱ्या महसूल खात्याचे स्पष्ट अशा पद्धतीचे माहिती आहे की अशा पद्धतीची कुठलीही इजा आजपर्यंत झालेली नाही. प्रश्न घ्या. आणि आमचा प्रश्न असा आहे की ह्या संदर्भातला जो कायदा आहे त्या कायद्यांमध्ये जशा पद्धतीनं आपल्या हत्तीच्या संदर्भातलं एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचं संशोधन केंद्र सरकारनं केलेलं आहे, तशाच पद्धतीचं केंद्र सरकारनं जर समजा हा जो वन्यजीव संरक्षण कायदा आहे त्या कायद्यांमधले 11 आणि 12 कलम आहेत, त्या 11 आणि 12 कलमांमध्ये वैज्ञानिक कारणासाठी आणि त्याचबरोबर संशोधकीय कारणासाठी आणखीन असणारे वन्यजीवांना हाताळण्याच्या संदर्भातली एक प्रावधान आहे. त्यामध्ये सांस्कृतिक आणि त्याचबरोबर धार्मिक कारणासाठी सुद्धा त्याचा अंतर्भाव करण्याच्या संदर्भातलं आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. माझी या निमित्तानं आदरणीय अध्यक्ष महोदयांच्या मार्फत आदरणीय वनमंत्री महोदयांच्याकडनं ही अपेक्षा आहे की त्यांनी आपल्या असणाऱ्या ह्या सभागृहाचं आपल्या असणाऱ्या ह्या एकंदरीत आमच्या शिराळा विधानसभा मतदारसंघामधल्या लोकांच्या भावनेचा, कारण का आदरणीय अध्यक्ष महोदय तुम्हाला सांगणं गरजेचं आहे की गोरक्षनाथ महाराजांनी ज्यावेळेस मातीच्या नागाची पूजा एक महिला करत होती त्यावेळेस त्या असणाऱ्या महिलेला तिथं आशीर्वाद दिला आणि तिथं सांगितलं अलख निरंजन, आणि त्या दिवसापासून खऱ्या अर्थानं मातीच्या नागाचा जो जिवंत नागाच्या पूजेमध्ये रूपांतर झालं. प्रश्न हा आहे अध्यक्ष महोदय की ह्या संदर्भात 1972च्या कायद्यामध्ये संशोधन आणण्यासाठी महाराष्ट्राच्या सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारकडं ह्याच्या संदर्भातला पाठपुरावा व्हावा आणि निश्चितपणे शिराळा आणि 32 शिराळ्याच्या आमच्या सर्व रहिवाशांची नागरिकांची जी ही मागणी आहे की आम्हाला जिवंत नागपूजेच्या माध्यमातून नागपंचमी साजरी करायची आहे, ती मागणी आमची मान्य करण्यामध्ये आपण यशस्वी व्हावं अशा पद्धतीची मी इथं विनंती करतो. जाता जाता शिराळावासियांच्या वतीनं ही लक्षवेधी आहे पण लक्षवेधी शिराळा विधानसभा मतदारसंघातली लोक या असणाऱ्या लक्षवेधीकडे बघत आहेत, म्हणून मी एक 4 ओळी इथं आपल्याला सांगतो. नागपंचमीच्या पुनर्मान्यतेसाठी डोळ्यामध्ये साठवले आहेत 32 शिराळकरांनी आपले प्राण. शिव गोरक्षांच्या अद्भुत लीलेने परत मिळवू तो बहुमान. खात्री आहे केंद्र सरकार व राज्य सरकार करेल 32 शिराळकरांच्या भावनेचा सन्मान. माझी आपल्याला या निमित्तानं विनंती आहे अध्यक्ष महोदय की आपण तशा पद्धतीचे आदेश आदरणीय वनमंत्र्यांना द्यावेत आणि वनमंत्र्यांच्याकडनं केंद्र सरकारला ह्या संदर्भातली आमची भावना अवगत करावी आणि केंद्र सरकारकडे ह्या संदर्भातली लवकरात लवकर बैठक घ्यावी. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य सत्यजित देशमुख यांनी अतिशय भावूक आणि भावनिक विषय या ठिकाणी आणलेला आहे. एक गोष्ट खरी आहे की सांगली जिल्ह्यातल्या 32 शिराळा ह्या परिसरामध्ये अतिशय श्रद्धेनं त्या ठिकाणी नागाची पूजा केली जाते. नागपंचमीच्या दिवशी तर संपूर्ण जिल्हाभर त्या ठिकाणी वातावरण तसंच असतं. पूर्वीच्या काळी जिवंत नाग आणि धामण याचं पूजन केलं जायचं, खेळ केले जायचे, परंतु काही जीवावर प्रेम करणाऱ्या प्राणीवर प्रेम करणाऱ्या काही घटकांना ही बाब त्यांचा छल होते अशा प्रकारची वाटली आणि त्यांनी माननीय न्यायालयामध्ये आपली भूमिका मांडली आणि त्यानुसार एक रिट पिटिशन दाखल केलं, एक जनहित याचिका दाखल केली आणि सत्यजित देशमुखांनी सांगितल्याप्रमाणे 2014 पासून हे जिवंत साप धामण हाताळणं बंद झालं. आता त्यांनी जो हवाला दिला अनेक लोकांमध्ये तशी निश्चितपणे सांगताय की नवनाथापैकी असलेल्या नाथांचाच हा जो गोरक्षनाथांचा हा श्रद्धेचा भाग म्हणून त्या ठिकाणी हा खेळ केला जात होता. मगाशी त्यांनी सांगितले ना की एक समिती स्थापन झाली. समिती स्थापन एवढ्यासाठी झाली की लोकांनी धामण आणि सापाला हाताळू नये. जर कोणी जर चुकून जर आणला गेला तर त्या सापाच्या पासून कोणाला दंश होऊन
मृत्यू होऊ नये, किंवा लोकांमध्ये लोकांच्या श्रद्धा सांभाळून मातीच्या सापाची पूजा करावी अशा प्रकारचं लोकांमध्ये प्रबोधन करा, अशा प्रकारची भूमिका वन खात्याचे अधिकारी, पोलीस खात्याचे अधिकारी आणि महसूल खात्याचे अधिकारी सर्वांना त्या ठिकाणी दिली गेली आणि आजवर तशी परंपरा चालू आहे. सत्यजित देशमुखांच्या ह्या एकूण भावनेच्या अनुषंगानं केंद्रीय वनमंत्री मोदयांशी आमच्या सर्व घटकांनी संपर्क केला आणि 7 किंवा 8 तारखेला दिल्लीमध्ये या बाबतीत बैठक होणार आहे. आता या क्षणाला अशा प्रकारचे प्राण्याचं हाताळणे हा गुन्हाच आहे. या क्षणाला मग त्यांनी उदाहरण दिलं की बैलांच्या शर्यतीचा उदाहरण, बैलांच्या शर्यतीवर मनाई आली होती, चालू झाली. त्याने जलकट्टूचा उदाहरण दिलं, त्या ठिकाणी ते बंद होते, चालू झालं. हातीची एकूण मिरवणूक वगैरे काढा सुद्धा मनाई होती, परंतु काही अटी शर्ती सहित ते पण मान्यता दिली गेली. आता साप हाताळण्याच्या बाबतीमध्ये त्यांचा श्रद्धेचा जो भाग आहे, माननीय केंद्रीय वनमंत्री मोदयांशी चर्चा करून कायद्याच्या अनुषंगानं माननीय न्यायालयाला ही बाब पटवून देण्यामध्ये आपल्याला यश मिळेल कसं, याकरता तज्ज्ञ आणि विधिज्ञ लोकांची सुद्धा चर्चा करू आणि त्याच्यात निश्चितपणे यश मिळालं तर सत्यजित देशमुखांची जी भावना आहे ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. सन्माननीय सदस्य जयंत पाटील. अध्यक्ष महोदय, यायलाच पाहिजे. अध्यक्ष महोदय, उत्तराच्या साठी पहिलं माझं ऑब्जेक्शन आहे की दुसऱ्या पॅराग्राफमध्ये नाग, धामण या वन्य प्राण्यांना मोठ्या प्रमाणात इजा होऊन मृत्युमुखी पडल्याच्या घटना या नागपंचमीच्या सणाच्या वेळी दिसतात. असं आत्तापर्यंत कधी झालेलं नाही किंवा कुठंही असा इन्सिडेंट झाला नाही की नागाचा मृत्यू झालेला आहे किंवा त्याला हाताळल्यामुळं त्याचे मृत्यू झालेले आहेत. त्यामुळं उद्या आपण 7 आणि 8ला दिल्लीला आपली बैठक आहे म्हणताय, मला वाटतं आपल्याला जे ब्रीफिंग होईल ते असं होईल आणि ते कदाचित तिकडेही तशीच नोट गेली तर मीटिंगमध्येच विषय संपेल. पण पहिली आमची विनंती आहे की अशा स्वरूपाचा कोणतीही घटना झालेली नाही. दुसरं म्हणजे अध्यक्ष महोदय, त्या भागातली सामान्य माणसं ही जसं नागाची पूजा करायचे तसं पुन्हा नैसर्गिक अधिवासात शिराळकर नाग सोडायचे. त्यामुळं नागाला इजा पोचत नाही आणि त्यामुळे पूर्वीसारखाच हा उत्सव साजरा केला जावा असं त्यांनी जे मांडलेलं आहे. त्यांनी इतिहास, अनादिकालापासूनचा इतिहास सांगितला आणि तुम्हाला मार्गदर्शन बरंचसं झालेलं आहे असं मी समजतो. त्यामुळे 7 आणि 8 तारखेला आपण आपल्या बैठकीत यशस्वी व्हाल आणि पुन्हा शिराळकरांना जिवंत नागाची पूजा करण्याची संधी मिळावी आणि त्यासाठी मंत्री महोदय प्रयत्न करतील का, हा माझा प्रश्न आहे. सन्माननीय जयंत पाटील साहेबांनी जी बाब सांगितली आणि सत्यजित देशमुखांनी सांगितली, ज्याला सदस्य सांगतो त्याला ती बाब आपण सत्य मानतो. आणि अशा प्रकारचं जरी निवेदनामध्ये आलं असेल की काही जखमी झाले, मृत्यू झाले, तरी ती बाब विसरून वनमंत्री केंद्रीय यांना जी बाजू सांगितली जाईल त्यामध्ये ती सकारात्मक सांगण्याचा निश्चितपणे प्रयत्न केला जाईल. सन्माननीय सदस्य पडळकर. अध्यक्ष महोदय, शिराळा विधानसभा पुढे गेले. बोला पडळकर साहेब, बोला. शिराळा विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय सदस्य सत्यजित देशमुख साहेबांनी जो विषय मांडलेला आहे तो अत्यंत जिव्हाळ्याचा आणि भावनिक विषय आहे. आपण भारतातील लोक प्राण्यांना देव मानतो, देवासमान मानतो, दगडाला सुद्धा आपण देव मानतो आणि त्याच्यामध्ये आपल्या भावना तिथं व्यक्त करत असतो. शिराळ्यामधली नागपंचमी ही आजूबाजूच्या 3-4 जिल्ह्यातली लोक या नागपंचमीच्या निमित्तानं तिथं येत होती. माननीय मंत्री महोदयांनी अत्यंत समर्पकपणे उत्तर दिलेलं आहे. मला यामध्ये एकच प्रश्न विचारायचा आहे. बिहारमध्ये सिलिया घाट नावाचं गाव आहे आणि या गावामध्ये आत्ताही नागपंचमीला
हजारो लोकांच्या हातामध्ये नाग असतो. आता तुम्ही व्हिडिओ पण तुम्हाला दाखवू शकतो. माननीय मंत्री महोदयांच्याकडं माझा हा प्रश्न आहे की आपल्या बैठकीमध्ये बिहारमध्ये सिलिया घाट या गावामध्ये नागपंचमी हातामध्ये नाग घेऊन होते, त्याच पद्धतीनं शिराळामधली नागपंचमी चालू व्हावी या दृष्टिकोनातून आपण तिकडची माहिती घेऊन प्रयत्न करणार आहात का, हा माझा एकच प्रश्न आहे. माननीय अध्यक्ष महोदय, श्रीमान पडळकरांनी सांगितल्याप्रमाणे बिहारमधली जी क्लिप आहे ती क्लिप पण तुम्ही आम्हाला जरा पाठवा, म्हणजे माननीय केंद्रीय वनमंत्री मोदयांशी चर्चा करताना बिहारमध्ये प्रथा चालू आहे आणि या ठिकाणी लोकांचा श्रद्धेचा भाग आहे, म्हणून त्याला मान्यता द्यावी अशा प्रकारची विनंती केंद्रीय वनमंत्र्यांनी माननीय न्यायालयाला करावी, न्यायालयामधून ती बाब सुटका करून घ्यावी. सन्मान्य सदस्य खोतकर, शेवटची संधी या लक्षवेधीवर. अध्यक्ष महोदय, माननीय सत्यजित देशमुख यांनी अत्यंत चांगला प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला. अध्यक्ष महाराज, माननीय मंत्री महोदयांनी कायद्याच्या चौकटीमध्ये माननीय हायकोर्टाचे असे आदेश आहेत, आपण हे सर्व पाळणार आहेत अध्यक्ष महाराज. पण सरकार म्हणून जे माननीय उच्च न्यायालयाने या संदर्भामध्ये निर्देश दिलेले आहेत त्या संदर्भामध्ये सरकार माननीय सुप्रीम कोर्टामध्ये जाईल का आणि सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन त्या संदर्भातलं रिलीफ या ठिकाणी घेईल का, आणि पूर्व परंपरागत आमचा असणारा हा नागपंचमीचा सण संपूर्ण जग त्याकडे बघतं, त्या संदर्भाने सरकार प्रयत्न करेल का, हा माझा पॉइंटेड प्रश्न. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य अर्जुनजी खोतकर यांनी जी मांडली आहे की त्यांनी सत्यजित देशमुखांच्या भावनेला त्यांनी पाठिंबा दिला. मला एक माहिती आहे त्या कालखंडामध्ये विदेशातले लोक सुद्धा ह्या सापांची पूजा कशी होती बघायला यायची. मी नाग साप, आणि अशा परिस्थितीमध्ये माननीय वनमंत्र्यांना आम्ही केंद्रीय वनमंत्र्यांना सांगू की बाबा आपण सुप्रीम कोर्टामध्ये अशा प्रकारची भूमिका मांडा की या लोकांच्या श्रद्धेला सुद्धा तडा जाता कामा नये आणि प्राण्यांना सुद्धा इजा होता कामा नये, आणि तशा प्रकारची काळजी घेण्याकरता शासन तशी समिती नाही मिळेल. एकच मिनिट देशमुख साहेब, कारण 10 मिनिटं घेतलेली आहेत नाही अध्यक्ष महोदय, एकच मिनिट. हा भावनेचा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, मी 1 मिनिट नाही अर्ध्या मिनिटात सांगतो. वस्तुस्थिती अशी आहे की ज्या उत्तरामध्ये फक्त त्या नागांच्या बाबतीतला जो विषय आहे की इजा होते, तुम्हाला सांगायला मला अभिमान वाटतो की शिराळ्यातली लोक राजभवनावरती आज सुद्धा तुम्ही गेला तर जे जे भुजंग निघतात ते सगळे भुजंग आपल्या हातामध्ये घेऊन ते परत त्यांच्या आदिवासामध्ये सोडण्याची कला ही शिराळ्यामधल्या असणाऱ्या आमच्या तिथल्या पोलीस कॉन्स्टेबलमध्ये आहे. त्यामुळे तुम्ही चेक करा. सभागृहाला सुद्धा मला सांगावं असं वाटतं की त्यांनी सुद्धा चेक करावं की शिराळ्यातले अनेक लोक हे तैनात आहेत राजभवनावरती. माझी एवढीच विनंती आपल्याला आहे की असणारा जो आपला प्रस्ताव जो केंद्र सरकारकडे जाईल त्यामध्ये तो जो उल्लेख आहे त्याच्या संदर्भातली शहानिशा करा. खालचे सगळे माहितीचे अधिकाराचे दस्तावेज मी पटलावरती ठेवतो, पण कृपया आमच्या शिराळा मतदारसंघामधल्या लोकांच्या भावनेच्या संदर्भात कोणत्याही परिस्थितीत चुकीची बातमी किंवा माहिती जाऊ नये एवढी माझी विनंती आहे. देशामध्ये मी मगाशीच म्हटलं की सदस्य सांगतात ती बाब सत्य आहे असंच आपलं समजलं जातं, आणि ही बाब लक्षात घेता केंद्रीय मंत्र्यांसमोर बाजू मांडताना जखमी झाले, मृत झाले अशा प्रकारचा उल्लेख असेल तो टाळा जाईल. लक्षवेधी क्रमांक 6. लक्षवेधी नंबर 6 वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, मंत्री जी की तरफ से जो जवाब आया बहुत संतुष्ट वाला जवाब है, परंतु मेरा इशू ये है सर, झोपड़पट्टी में स्कूल के अंदर बच्चों की तादाद बहुत ज़्यादा है. और झोपड़पट्टी में कौन रहता है? झोपड़पट्टी जो बस्ती है सर, तो लोग जहाँ जगह मिलती घर बना लेते हैं, गरीब लोग रहते हैं, टॉयलेट उनका जो है सब जो है कंबाइंड होता है, अलग अलग सब एक साथ रहता है उनका टॉयलेट. अध्यक्ष, बच्चों को इन स्कूलों में पेरेंट्स इसलिए एडमिट करते हैं क्योंकि बच्चों की वहाँ एजुकेशन बहुत अच्छी होती है और हर क्लास में संस्था ने हर सब्जेक्ट के लिए अलग अलग टीचर अपॉइंट किया है. पिछले 10-15 सालों से ये स्कूलें चल रही हैं. इस बारे में पेरेंट्स की कोई शिकायत नहीं है, पेरेंट्स बहुत सेटिस्फाई हैं. स्कूल अनऑथराइज गैर कानूनी है ये मालूम होते हुए भी बच्चों को दाखिल कराने के लिए ऐसे स्कूलों में बराबर लाइन लगी हुई है और ऐसे स्कूलों में भी जगहें कम पड़ रही हैं. इतने बच्चे वहाँ पर हैं. पेरेंट बहुत ही खुश हैं इन स्कूलों के एडमिशन दिलाने में. इन स्कूलों के पास सिर्फ एक ही चीज़
मंत्री महोदय का मैं ध्यान चाहता हूं, इन स्कूलों में सिर्फ एक ही चीज़ नहीं है कि जितनी कानून के मुताबिक ज़मीन लगती है इनके पास नहीं है। इस वजह से संस्थाओं ने कई बार एप्लीकेशन किया, लेकिन सरकार ने इनको परमिशन देने से इनकार कर दिया और इनको अनअथराइज स्कूल की श्रेणी में डाला। इन पर क्रिमिनल केसेस दाखिल करने के लिए सरकार ने बोला। ये स्कूल स्लम में चल रहे हैं, इनको सरकार की तरफ से सहूलत मिलना चाहिए और स्पेशल केस बोल के जितने भी स्कूल हैं इनको जिसको आप अनअथराइज बोलते हैं, उनके पास स्ट्रक्चर है, कमरे हैं, लाइब्रेरी है, लेकिन उनके पास सिर्फ जो कुछ नहीं है वो जगह की कमी है। अध्यक्ष महोदय, इनको परमिशन नहीं दी जा रही है। ये स्कूल, मेरा पहला सवाल है, ये स्कूल मुंबई के झोपड़पट्टी में जहाँ लोगों को जाना भी मुश्किल है, इतनी घनी आबादी जहाँ है, ऐसे बस्ती में चल रहे हैं। इन स्कूलों को स्पेशल केस बोलकर परमिशन देना ज़रूरी है। इसके बारे में क्या सरकार स्पेशल केस बोलकर परमिशन देगी या नहीं? दूसरा सवाल मेरा सर, 1987 में ऑपरेशन ब्लैक बोर्ड शुरू किया गया था एजुकेशन को प्रमोट करने के लिए। 4 रूम के स्कूल को भी परमिशन दिया गया था। क्या सरकार इसी तर्ज पर इन स्कूलों को परमिशन देने पर गौर करेगी क्या? सर, तीसरा सवाल है महोदय, एक कमेटी गठित की जाए जो स्कूलों की स्टडी करके बच्चों की सेफ्टी देखते हुए इन स्कूलों को एक अलग श्रेणी में डाल दिया जाए, जिससे इन स्कूलों की मान्यता मिले। या सरकार इस पर विचार करेगी क्या? ये बहुत ही इम्पोर्टेंट सवाल है। बहुत सारे लोगों का इसमें एम्प्लॉयमेंट जुड़ा हुआ है, बहुत सारे बच्चों की ज़िंदगियां हैं जो बहुत कम पैसे खर्च के तालीम हासिल कर रहे हैं और इन स्कूलों में बच्चे मेरिट लिस्ट में भी आ रहे हैं। तो ज़रा मैं मंत्री जी की तरफ से चाहूँगा कि ज़रा इन स्कूलों को बचाने के लिए कुछ अच्छा कदम उठाएं। अध्यक्ष महोदय, बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009 मध्ये काही तरतुदी आहेत आणि त्या तरतुदीनुसार सदस्यांनी आपापसात बोलू नये. शासन निर्णय 29/6/2013 अन्वये आपापसात चर्चा सदस्यांनी करू त्या नये. शाळेमध्ये मूलभूत सुविधांचे निकष त्या ठिकाणी विहित करण्यात आलेले आहेत आणि म्हणून साधारणपणे कशावरही काही चाललं. त्या शाळेच्यासाठी क्षेत्राची अट घालण्यात आलेली आहे. त्या जागेचा भाडे करारनाम्याच्या संदर्भातली अट घालण्यात आलेली आहे आणि सर्वसाधारणपणे त्या शाळेच्या साठी विद्यार्थ्यांच्या साठीच्या ज्या काही भौतिक सुविधा आहेत तुमचीच लक्षवेधी आहे ना. या संदर्भातल्या काही अटी शर्ती त्या ठिकाणी घालण्यात आलेल्या आहेत आणि म्हणून काही शाळा या सुविधांचे क्षेत्राचे निकष पूर्ण करत नाही आणि म्हणून त्यांना त्या ठिकाणी अनधिकृत शाळा असं त्या ठिकाणी घोषित करण्यात आलेलं आहे. यामध्ये वर्गखोलीचं क्षेत्र पण त्या ठिकाणी अपेक्षित आहे. साधारणपणे तिथे काही बाबा दुर्दैवी काही प्रसंग घडू नये या सर्व तांत्रिक गोष्टींचा अभ्यास करून हे निकष त्या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. तरी पण ही पण वस्तुस्थिती आहे की काही वर्षांच्यापासून ते विद्यार्थी तिकडे शिक्षण घेत आहेत आणि म्हणून विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचं हित सुद्धा आपल्याला लक्षात घेऊन आता या ठिकाणी जे काही मुद्दे ठेवण्यात आलेले आहेत, येणाऱ्या काळामध्ये त्यातल्या त्यात अगदी अणुरेणू न पाहता त्या विद्यार्थ्यांचं हित पण डोळ्यासमोर ठेवून याच्यातनं मार्ग काढण्याच्या दृष्टिकोनातनं एक समिती गठीत केली जाईल. काही प्रस्ताव आत्ताच्या घडीला त्या ठिकाणी मंत्रालय पातळीवर पण आलेले आहेत. त्या संदर्भामध्ये पण अभ्यास त्या ठिकाणी केला जातो आहे आणि त्याच्या पाठीमागचं उद्दिष्ट एवढंच आहे की बाबा उद्याला काही दुर्दैवी प्रसंग तिकडे जर घडला आणि जे काही स्पेसिफिकेशन आहेत त्या स्पेसिफिकेशन प्रमाणे त्या सगळ्या गोष्टी विद्यार्थ्यांच्यासाठी अपेक्षित आहेत त्या पूर्तता झाल्या पाहिजेत. याच भावनेतनं गेल्या काही वर्षांच्या पासून अनधिकृत शाळेचे निर्णय त्या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. तत्राप समिती गठीत करू आणि त्या विद्यार्थ्यांचं हित लक्षात घेऊन सकारात्मक मार्ग कसा निघेल ते त्या ठिकाणी लक्ष घातलं जाईल. सन्माननीय सदस्य मुर्जी पटेल. अध्यक्ष महोदय, माननीय सदस्यांनी जे मुद्दा उपस्थित केला
ते अनुषंगाने मी बोलणं इच्छितो. मुंबई महानगरपालिका शाळेचा विषय अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मुंबई पालिकेची जेवढी शाळा आहेत काही शाळेची परिस्थिती अत्यंत खराब आहे. माझ्या विभागात अध्यक्ष महोदय गुंदवली म्हणून एक एरिया आहे, गुंदवली, तिथे मुंबई महानगरपालिकेची शाळा आहे अध्यक्ष महोदय. हा इमारत 60 वर्ष जुनी आहे, 60 वर्ष. अध्यक्ष महोदय, इमारतीचे काही भाग कोसळले आहेत, तरीही आजही 700-800 मुले तिथे शिक्षण घेतात अध्यक्ष महोदय. हा 700-800 मुलांचं भवितव्य भगवानच्या भरोशावर आहे अध्यक्ष महोदय. महानगरपालिकेच्या शिक्षण विभागाचे जे अधिकारी आहेत अजिबात जबाबदारी घेत नाही अध्यक्ष महोदय. ते मुलावर कधी काही झालं त्याची जबाबदारी कोण घेणार? आपला माध्यमातून मंत्री महोदय इथे बसले अध्यक्ष महोदय. मंत्री महोदयांना मी विनंती करतो की आपण मुंबई महानगरपालिकेच्या शाळा जेवढ्या मुंबई शहरात आहे त्याच्यावर आपण स्वतःने जातीने लक्ष घालावं अध्यक्ष महोदय. आणि माझी मतदार क्षेत्रात जे शाळा आहे 60 वर्ष जुनी, त्याची आपण चौकशी लावावी. जे अधिकारी याच्यात गुन्हेगार असतील अध्यक्ष महोदय त्याची मंत्री महोदयांनी चौकशी लावावी. 700-800 मुलांच्या जीवाचा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. मंत्री महोदयांना नम्रपणे माझी विनंती आहे याच्यावर चौकशी लावावी अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मुंबई महानगरपालिकेतील शाळेंच्या संदर्भामध्ये यापूर्वीच आढावा बैठक संपन्न करण्यात आलेली आहे. यामध्ये त्या शाळेंमध्ये ज्या ज्या ठिकाणी या सुविधांची कमतरता आहे त्या सुविधा देण्याचे पण निश्चित करण्यात आलेले आहे. तत्र सन्माननीय आमदार महोदय मुर्जी पटेल साहेबांनी पर्टिक्युलर त्या शाळेच्या संदर्भात सूचना केलेली आहे. आजच माननीय आयुक्त मुंबई महानगरपालिका आणि मुंबई महानगरपालिकेच्या शिक्षण विभागाला या संदर्भातले निर्देश देऊन त्या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या या सर्व गोष्टीला काही धोका इजा होणार नाही याची काळजी घेऊन त्या ठिकाणी नियोजन करण्याचे निर्देश दिले जातील. सन्मान्य सदस्य मनीषाताई चौधरी, आणि थोडक्यात स्पेसिफिक प्रश्न घ्या, डेव्हलप करत बसू नका. दोनच वाक्यात विनंती. सन्मान्य मंत्री महोदय अतिशय पॉझिटिव्हली उत्तर देत आहेत आणि तसं त्यांनी करूनही दाखवलंय. माझ्या मतदारसंघात तरे विद्यालय शाळा तरे रोडची ते त्यांच्या हस्ते भूमिपूजन झालं. आता शाळा पूर्णत्वात पण आली. परंतु अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांना सांगू इच्छिते की माझ्या मतदारसंघातील एकसेर तळेपखाडी ही मुंबई महानगरपालिकेची अतिशय जुनी शाळा आहे. दरवेळेला रिपेअरिंगचं टेंडर काढतात, रिपेअरिंग करतात, पण ती आज इतक्या दुर्दैवी अवस्थेमध्ये आहे की विद्यार्थ्यांना पाणी गळतं, स्लॅब गळतंय. तर संपूर्ण रिपेअरिंग न करता पूर्ण नूतनीकरण जसं तरे मार्ग शाळा केली त्याचप्रमाणे एकसर रोडची शाळा आपण करावी अशी मी आपणास विनंती करत आहे. हो, माझ्या मतदारसंघात एकसर रोडमधली तळेपखाडी शाळा महापालिकेची. अध्यक्ष महोदय, सन्माननीय आमदार चौधरी ताईंनी जो काही महापालिकेच्या शाळेच्या संदर्भातला मुद्दा या ठिकाणी ठेवलेला आहे, तात्काळ आयुक्त महोदय आणि संबंधित शिक्षण अधिकाऱ्यांना सूचना देऊन आपण सांगितलेल्या सूचनेची अंमलबजावणी करण्याचे निर्देश दिले जातील. सन्मान्य सदस्य पाटील साहेब. अध्यक्ष महोदय, भांडूप विधानसभेमध्ये टँक रोड म्युन्सिपाल्टी शाळा आहे, ज्या शाळेत मी शिकलो आणि त्या म्युन्सिपाल्टी शाळेत शिकून मी वकील झालो. परंतु ती 1970 साली बांधलेली शाळा 3 वर्षापूर्वी 4 माळ्याची बिल्डिंग पूर्ण जमीनदोस्त झालेली आहे. 75% हा भांडूप स्लम विभाग आहे आणि त्या शाळेचा वापर इतक्या चांगल्या पद्धतीने 1200 मुलं त्या शाळेत शिकत होती. 3 वर्षापासून ती मोडलेली शाळा आहे. ती मोडलेली शाळा कॉन्ट्रॅक्टरला टेंडर प्रोसेस झालेला आहे, परंतु ती शाळा आज तगायत का बांधली जाईल याचं उत्तर मंत्री महोदय मला देतील का? अध्यक्ष महोदय, पर्टिक्युलर या केसचं तर या क्षणाला माहिती माझ्याकडे नाही, पटलावर ठेवू. परंतु शेवटी उद्दिष्ट त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी निर्विघ्नपणे शिक्षण मिळालं पाहिजे या दृष्टिकोनातनं संबंधित जे कोण अधिकारी असतील त्यांना सूचना केली जाईल. शेवटचं गायकवाड, सन्मान्य सदस्य गायकवाड ताई. धन्यवाद अध्यक्ष महोदय. माझ्या बाजूच्या मतदारसंघामध्ये माहीममध्ये न्यू माहीम स्कूल आहे, ज्याच्यामध्ये माझ्या धारावीचे 1200 ते 1500 विद्यार्थी शाळेत शिकायला जातात. ही BMCची स्कूल आहे.
ह्या BMCच्या स्कूलमध्ये फेब्रुवारी 2024मध्ये असं झालं की ग्रेड C मध्ये सांगितली ती शाळा आणि डिसेंबर 2024मध्ये ती ग्रेड A मध्ये सांगली, म्हणजे ती दुरुस्त होण्याच्या लायक नाही, ती एकदम बंद करण्यासारखी सांगितली. आणि विद्यार्थ्यांना असं सांगितलं आलं, पालकांना असं सांगितलं आलं की कापड बाजारची शाळा आहे, त्याच्यामध्ये तुमची व्यवस्था होईल. पण जेव्हा शाळा सुरू झाली आपली 16 जूनला, तेव्हा असं सांगण्यात आलं की त्या शाळेमध्ये व्यवस्था नाही आहे, कारण प्ले ग्राउंड असल्यामुळे ती तिथे नाही हे होऊ शकत नाही आहे, त्या शाळेमध्ये त्यांना दिली नाही गेली. आणि त्यामुळे त्या मुलांच्या व्यवस्था तिथे प्राथमिक आणि माध्यमिक 2 शाळा आहेत. तर माध्यमिक शाळेतल्या विद्यार्थ्यांना धारावीमध्ये व्यवस्था करण्यात आली, पण प्राथमिक शाळेच्या मुलांना तिथे जागाच नसल्यामुळे वरळी ह्यामध्ये सिटीमध्ये तिथे ससेबिरा इथे शाळा त्यांना तिकडे देण्यात आली आणि त्यांना बसने जाण्यासाठी सांगितलं. जी प्राथमिक मुलं लहान असतात त्यांना फिजिबल नाही आहे की बसने रोज जाणं येणं, आणि ह्या ट्रॅफिकच्या सकाळच्या ट्रॅफिकच्या आणि संध्याकाळच्या ट्रॅफिकमध्ये ते बस किती वेळ अडकेल हेही आपल्याला समजतं. आणि अशा काळात तिथे त्यांना वरळीला पाठवण्यास सांगितलं. मग आम्ही त्यांना विचारलं तर SRNच्या ह्या लोकांना सांगून की ती व्यवस्था करा अशी आम्हाला त्यांनी विनंती केली BMC लोकांनी. तर माझं एवढंच त्यांना मंत्री महोदयांना स्पेसिफिक प्रश्न आहे की शाळा सुरू व्हायच्या आधी ही व्यवस्था आधी व्हायला हवी होती की नाही, की BMCच्या शाळा बंद करण्याचा हा कट आहे, असा आम्हाला प्रश्न विचारायचा. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य गायकवाड ताईंनी जो काही मुद्दा उपस्थित केलेला आहे तो निश्चितपणे तपासून घेतला जाईल. ताई, मला आपल्या प्रश्नाच्या माध्यमातून सांगायचं आहे की BMCच्या शाळा कशा वाढवता येतील, तिथे आपल्याला गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण कसं देता येईल, तेही मराठीमध्ये कसं देता येईल, या दृष्टिकोनातून शासन प्रयत्नशील आहे. आपण बिलकुल काळजी करू नका. आपण जो काही मुद्दा ठेवलेला आहे त्या मुद्द्याला तपासून घेऊ आणि शेवटी तिथली काय वस्तुस्थिती आहे ती माहिती घेतल्याच्या नंतर पाहिजे तर तुम्हालाही ती माहिती देण्याच्या सूचना त्या ठिकाणी देण्यात येतील. लक्षवेधी क्रमांक 7. लक्षवेधी क्रमांक 7. अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, दिनांक 25 आणि 26 जून 2025 रोजी बुलढाणा जिल्ह्यामध्ये मेहकर आणि लोणार तालुक्यामध्ये पहिल्या दिवशी संततधार पाऊस झाला आणि त्या पावसाचं प्रमाण हळूहळू वाढून दुसऱ्या दिवशी तो अक्षरशः ढगफुटीमध्ये त्याचं रूपांतर झालं. इतका तो पाऊस पडला की त्या ठिकाणी असलेली पैनगंगा नदी, त्यानंतरची सीता नाहनी नदी, काच नदी, उतावळी नदी, या ज्या मोठ्या नद्या आहेत आणि या मोठ्या नद्यांना जोडणाऱ्या ज्या छोट्या नद्या आहेत, उपनद्या आहेत, या अशा नद्या ज्या मिळणार आहेत त्या तुडुंब वाहिल्या आणि इतक्या वाहिल्या की नद्याचं रूपांतर अक्षरशः तलावामध्ये झालेलं. इतकंच नाही तर नद्यांनी पात्र ओलांडलं, पात्र त्याचं जे आहे ते दुसरं पात्र झालं आणि आजूबाजूचा लगतचा जो शेकडो हेक्टर जमिनीचा प्रदेश आहे तो अक्षरशः खरडून गेलेला आहे. त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची माती राहिली नाही. अनेक ठिकाणी गाळ आलेले आहेत, गोटे आलेले आहेत, मोठमोठी दगडं आलेली आहेत. म्हणजे काही जमिनी तर होत्याच्या नव्हत्या झालेल्या आहेत. आणि असं म्हणतात की गेल्या 40-50 वर्षापूर्वी एवढा मोठा पाऊस त्या ठिकाणी आला नाही. हा पूर नव्हता, महापूर नव्हता, तर प्रलय होता. अक्षरशः प्रलय बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्याने अनुभवलेला आहे. त्या ठिकाणी 65 मिलीमीटरचा जो पाऊस होतो तेव्हा आपल्याला NDRF आणि SDRFच्या ज्या काही नुकसान भरपाईच्या गाईडलाईन्स असतात. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी झालेला पाऊस हा 212 मिलीमीटर झालेला आहे. म्हणजे अतिशय भयंकर पाऊस झालेला आहे. तलावाचा स्वरूप आलेला आहे. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये जवळजवळ 50 ते 55 हजार हेक्टर जमिनीचं जे काही पीक आहे ते नुकसान झालेलं आहे. हजारो हेक्टर जमिनी खरडून गेलेल्या आहेत, निघून गेलेल्या आहेत. सोलार पंप निघून गेलेत, पाईप निघून गेले, स्प्रिंकलर निघून गेलेत, सर्वकडे अक्षरशः उद्ध्वस्तपणा आलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये माझं माननीय मंत्री मदत व पुनर्वसन जे आमच्या बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत त्यांना माझा प्रश्न आहे स्पेसिफिक की जो काही NDRF आणि SDRFचा जो काही शासन निर्णय आहे मंत्री महोदय, तो पूर्वी 1 जानेवारी 2024ला जो आपण काढला होता तो शासन निर्णयामध्ये बदल केला आणि पुन्हा 30 मे 2025ला बदलला आणि 27 मार्च 2023चा शासन निर्णयाच्या नुसार या आता नुकसान भरपाई देण्यात येते, जे की अतिशय तुटपुंजी आहे. आणि म्हणून हा शासन निर्णय आपण का बदलला आणि म्हणून पुन्हा
1 जानेवारी 2024च्या अनुषंगानं ही नुकसान भरपाई आपण देणार आहे का? नंबर 1, ज्या ठिकाणी सलग भागामध्ये सखल भागामध्ये नुकसान भरपाई झाली त्याला आपण सुधारित निर्णयानुसार नुकसान भरपाई आपण देणार आहात का? दुसरं, जे काही सार्वजनिक मालमत्तेचं व्यवस्थेचं नुकसान झालेलं आहे, PMJSY, MSRDC, हॅम्स, नॅशनल हायवेज, समृद्धी महामार्ग तुम्ही बघितला असेल, त्याच्यावरती पाणीच पाणी होतं, हे अभूतपूर्व घडलेलं आहे. ह्या ज्या सार्वजनिक व्यवस्थेचं नुकसान झालेलं आहे त्या पहिलीच तर आमच्याकडली परिस्थिती खराब, त्याच्यामध्ये अतिशय विकलांग झालेली आहे. शेत रस्ते, पानंद रस्ते अक्षरशः होत्याचे नव्हते झालेत. अशा वेळी हे सगळं करण्यासाठी आपण विशेष पॅकेज देणार आहेत का? हा माझा दुसरा प्रश्न आहे. आणि त्यासाठी सुमारे 400 ते 500 कोटीचं पॅकेज आमच्याकडे लागणार आहे. यासाठी माननीय मंत्री मदत व पुनर्वसन माननीय मुख्यमंत्री महोदयांना बोलवून या संदर्भात मला निर्णायक निर्णय पाहिजे. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, दिनांक 25-26 जूनला बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर, लोणार, चिखली, सिंदखेड राजा या तालुक्यांमध्ये 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस होऊन संबंधित ठिकाणी नुकसान झाल्याचे दिसून आले. मेहकर तालुक्यामध्ये 11 महसूल मंडळामध्ये, लोणार तालुक्यात 7 महसूल मंडळात, तसेच चिखली तालुक्यात 8 मंडळात आणि सिंदखेड राजा तालुक्यामध्ये 2 मंडळात अतिवृष्टी झाली आहे. या मंडळातील शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून जमीन खरडून जाणे किंवा वाहून जाणे, यामुळं प्राथमिक अंदाजानुसार एकूण 50,397 हेक्टर एवढ्या क्षेत्राचं नुकसान झालं आहे. बाधित शेती क्षेत्रावर सोयाबीन, कापूस, मूग, भाजीपाला या पिकांची पेरणी करण्यात आली होती आणि हे सगळं सोडून काही घरांचीही अंशतः पडझड झाली. साधारण 73 घरांची अंशतः पडझड झालेली आहे आणि 2 व्यक्ती यामध्ये मृतसुद्धा पावलेले आहेत. तर अशा पद्धतीनं एकूण या बुलढाणा जिल्ह्यामध्ये या 2 दिवसामध्ये नुकसान झालेलं आहे. या संदर्भामध्ये पंचनामा करण्याचं काम अद्यापही त्या ठिकाणी चालू आहे आणि निश्चितपणानं ज्या वेळेला पंचनामे होऊन ती माहिती शासनाला प्राप्त होईल विभागाला, त्यावेळेला आवश्यक मदत शासन निर्णयानुसार ही निश्चितपणानं त्या ठिकाणी केली जाईल. त्या ठिकाणी मग गोठे असतील, घरं असतील, जे काही शासन निर्णय आहेत त्या पद्धतीनं मदत ही संबंधित शेतकऱ्यांना निश्चितपणानं त्या ठिकाणी केली जाईल. सन्मान्य सदस्य श्वेता महाले महोदय, एक मिनिट. 25 व 26 जून रोजी एक मिनिट. महाराष्ट्रामध्ये अतिशय दमदार पाऊस झालेला आहे, बळीराजा सुखावलेला आहे, पण काही ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे. सर्वच सभागृहातले जर सगळेच सदस्य हात वर करायला लागले तर शक्य होणार नाही. त्याच्यामुळं जे बुलढाणा जिल्ह्याचा विषय आहे, बुलढाणा जिल्ह्याच्या सदस्यांना पहिल्यांदा मी संधी देईल, त्याच्यानंतर 1-2 देईन. पण सर्व सन्मान्य सदस्यांना विनंती आहे की आता विषय सगळ्यांना माहिती आहे, अध्यक्षांच्या चेअरपर्यंत माहिती झाला आहे अतिवृष्टीचा, त्यामुळे आकडेवारी न सांगता स्पेसिफिक प्रश्न विचारावेत. अध्यक्ष महोदय, 25 आणि 26 जून रोजी बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर येथे क्लाउड बस्टिंग होऊन त्या ठिकाणी प्रचंड नुकसान झालं आहे. परंतु त्याच्यासोबतच लगतच्या चिखली तालुक्यामधील 8 मंडळामध्ये सुद्धा अतिवृष्टीने प्रचंड नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे. आणि त्याच्याही 1 दिवस आधी वादळी वाऱ्यांमुळं जे फळबाग लागवड करणारे शेतकरी आहेत, स्पेसिफिकली कारले आणि दोडके हे जे शेतकरी आहेत यांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय, या 8 मंडळामधलं अतिवृष्टीने झालेलं नुकसान आणि प्लस वादळी वाऱ्यांमुळे झालेलं जे नुकसान आहे फळबागांचं, त्याचा समावेश सुद्धा या मदतीच्या याच्यामध्ये आपण करावा. धन्यवाद. निश्चितपणानं शासन निर्णयामध्ये जे काही बसेल त्या सर्व गोष्टींना मदत ही केली जाईल. सन्मान्य सदस्य मनोज कायंदे. अध्यक्ष महोदय,
25 आणि 26 जूनला अत्यंत, जसं आमच्या अगोदरच्या सहकार्याने सांगितलं, अत्यंत वादळ आणि ढगफुटी सदृश्य पाऊस त्या आमच्या संपूर्ण लोणार, मेहकर, सिंदखेड राजा, चिखली संपूर्ण चारही तालुक्यात प्रचंड असा पाऊस कोसळला. सिंदखेड राज्यातील मलकापूर पांगरा मंडळ असेल, लोणार तालुक्यातील अंजनी मंडळ असेल, या दोन्ही मंडळात एवढा 276 मिलीमीटरपेक्षाही जास्त पावसाची नोंद त्या ठिकाणी आपल्या शासनाच्या दप्तरी झालेली आहे आणि त्यापेक्षाही अधिक पाऊस प्रत्यक्षात त्या ठिकाणी झालेला आहे अध्यक्ष महोदय. तर अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचे संपूर्ण पीक त्या ठिकाणी वाहून गेले अध्यक्ष महोदय. शेतकऱ्यांच्या जमिनी अक्षरशः रखडून गेल्यात. कुठेही काळी माती एकाही शेतात त्या ठिकाणी राहिली नाही. खडक उघडे पडलेत, दगड त्या ठिकाणी उघडे पडलेत अध्यक्ष महोदय. शेतकऱ्यांचं पशुधन त्या ठिकाणी वाहून गेलं, त्यांचं जीवितहानी पशुधनाची त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय झाली आहे. त्यानंतर अत्यंत विहिरी ज्या शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय बुजल्यात, त्या ठिकाणी विहिरीचं नुकतंच शासकीय योजनेतून काही विहिरींचं काम असेल, काही विहिरी जुन्या त्या कास्तकारांच्या होत्या, त्या विहिरी त्या ठिकाणी गाळाने भरल्या गेल्या आणि अत्यंत नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. तर अध्यक्ष महोदय, माझी आपल्या माध्यमातून मी खरं तर पालकमंत्री महोदय, आमचे मदत व पुनर्वसन मंत्री, बुलढाण्याचे पालकमंत्री यांचं मनापासून या ठिकाणी आभार या ठिकाणी व्यक्त करेल अध्यक्ष महोदय. कारण की 25 आणि 26ला जसं त्यांना माहिती झालं त्या क्षणी त्यांनी संपूर्ण यंत्रणेला त्या ठिकाणी सांगत आदेश देत तात्काळ पंचनामे त्या ठिकाणी करायला सांगितले आणि पावसात त्या ठिकाणी अक्षरशः पंचनामे सुरू झालेत प्रशासनाच्या माध्यमातून. तर खरोखर मनापासून मी पालकमंत्री महोदयांचं या ठिकाणी आमच्या सर्वांच्या वतीनं आभार या ठिकाणी व्यक्त करेल. आमच्या मतदारसंघातील जनतेच्या वतीनं मी या ठिकाणी त्यांचे आभार व्यक्त करेल आणि माझी विनंती आपल्या माध्यमातून शासनाला ही राहील की कोणत्याही नियमाला थोडंसं बाजूला ठेवून आमच्या शेतकरी राजाला त्या ठिकाणी दिलासा देण्याचं काम आपल्याकडून होईल का, अशी मी या ठिकाणी विचारणा आपल्या माध्यमातून या ठिकाणी करतो अध्यक्ष महोदय. धन्यवाद. म्हणजे सन्मान्य सदस्यांनी प्रश्न विचारला, त्यांनी हेही सांगितलं की जसं या विभागाचा मी मंत्री आहे तसं त्या जिल्ह्याचा पालकमंत्री सुद्धा आहे आणि मी ज्या भागातून निवडून येतो त्या भागामध्ये 24 तासामध्ये 800 ते 900 मिलीमीटर पाऊस ज्या भागात झाला होतो त्या भागातून मी निवडून येतो. त्यामुळे या संबंधित शेतकऱ्यांचे किंवा लोकप्रतिनिधी या ठिकाणी जो अतिशय पोटतिडकीने प्रश्न मांडतात, याचं गांभीर्य निश्चितपणानं शासनाला आहे आणि त्या पद्धतीनं योग्य ती मदत केली जाईल. सन्मान्य सदस्य संजयजी कुटे. अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री अध्यक्ष महोदय, पालकमंत्री आहेत बुलढाणा जिल्ह्याचे. माझे त्यांना फक्त स्पेसिफिक 2 प्रश्न आहेत अध्यक्ष महोदय आणि विनंती सुद्धा आहे की आपण आता 2025च्या 25 आणि 26 जूनच्या अतिवृष्टीबद्दल चर्चा करतो अध्यक्ष महोदय. त्याचं GR केव्हा निघणार, त्याचे पैसे किती दिवसाच्या आत आपण देणार, हा पहिला प्रश्न अध्यक्ष महोदय. आणि दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय, ऑक्टोबर 2024 मध्ये जळगाव, संग्रामपूर, शेगाव तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाली होती, त्याचा GR निघालेला आहे. आज 7 महिने अध्यक्ष महोदय झाले, KYC करून सगळं शेतकऱ्यांनी केलेलं अध्यक्ष महोदय, अजूनही पैसे शेतकऱ्यांना मिळालेले नाहीत. 2023च्या जुलैमध्ये अध्यक्ष महोदय अतिवृष्टी आणि खरडून गेलेली शेती ही मोठ्या प्रमाणात जळगाव आणि संग्रामपूरमध्ये झाली. त्यातलेही 700 ते 800 शेतकरी अजूनही मदतीपासून वंचित आहे. माझी विनंती एवढीच अध्यक्ष महोदय की आता 25ची आपण चर्चा करतो, पण 24 आणि 23 मध्ये घडलेल्या घटना ज्या अतिवृष्टीच्या आहेत, खरडून गेलेल्या शेतीच्या आहेत, त्याचे जर अजून पैसे मिळत नसतील तर तातडीनं पालकमंत्री महोदय, मदत पुनर्वसन मंत्री सुद्धा आहेत, तातडीनं या हप्त्यात किंवा दुसऱ्या हप्त्यामध्ये बुलढाणा जिल्ह्याचे या विषयांची जे पेंडिंग आहे त्याची मीटिंग लावावी आणि लवकरात लवकर त्या शेतकऱ्यांना न्याय मिळेल याचा प्रयत्न ते करणार आहात का? निश्चितपणानं पंचनामे प्राप्त झाले की या संदर्भातली मदत ही तातडीनं दिली जाईल. सन्मान्य ज्येष्ठ सदस्य संजय कुटे साहेबांनी या ठिकाणी मागील काही 23-24 मधली मदत मिळाली नाही असं आपल्या प्रश्नामध्ये सांगितलं. मी त्यांना सांगू इच्छितो की जवळपास
3,32,00,000 शेतकऱ्यांना 23-24 मधल्या 445 कोटी रक्कम ही DBT पोर्टलद्वारे येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये आम्ही वर्ग करतोय. यापैकी 245 कोटी रुपये आम्ही वर्ग केलेली आहे आणि आज आणि उद्या राहिलेले 200 कोटी रुपये आम्ही शेतकऱ्यांच्या DBT पोर्टलवर त्या ठिकाणी वर्ग करू. सन्मान्य सदस्य रोहित पवार. अध्यक्ष महोदय, जानेवारी ते एप्रिल 2025 पर्यंत महाराष्ट्रात 28,368 हेक्टर क्षेत्र बाधित झालं. मे ज्या महिन्याची चर्चा आता अध्यक्ष महोदय सुरू आहे, 77,300 हेक्टर क्षेत्र या महाराष्ट्रातलं बाधित झालं आणि जून 25मध्ये 14,271 1,20,000 हेक्टर जमीन महाराष्ट्रामध्ये आज बाधित आहे अवकाळी पावसामुळे आणि अतिरिक्त पावसामुळे. अध्यक्ष महोदय, स्ट्रेट फॉरवर्ड एक प्रश्न मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून मला करायचा आहे. 2 GR आहेत अध्यक्ष महोदय. एक आहे 1 जानेवारी 2024चा GR इलेक्शनच्या आधीचा होता. दुसरा GR आहे 30 मे 2025 इलेक्शन नंतरचा. 1 जानेवारी 2024च्या GR प्रमाणे आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कोरडवाहू जमिनीसाठी नुकसान झालं असेल 13,500 रुपये मिळायचे, बागायतीला 27,000, फळबागाला 36,000 आणि मदतीची मर्यादा 3 हेक्टर होती. जो 30 मे 2025चा GR आहे ती मदत कमी केली गेली. कोरडवाहूला 8,500, बागायतीला 17,000 म्हणजे 27,000वरनं डायरेक्ट 17,000, फळबागा 22,000 म्हणजे 36,000वरनं 22,000 आणि मदतीची मर्यादा 2 हेक्टर करण्यात आली. संत्र्याचं उदाहरण घेतलं तर एका शेतकऱ्याला एकटा हेक्टरसाठी पूर्वीच्या GR प्रमाणे 1 जानेवारीच्या GR प्रमाणे 1,08,000 रुपये मिळाले असते. पण आता नवीन जो GR आलेला आहे इलेक्शन नंतरचा त्याप्रमाणे त्या शेतकऱ्याला 45,000 रुपये मिळणार आहे. स्ट्रेट फॉरवर्ड माझा प्रश्न आपल्याला मंत्री महोदयांना आहे, आमची मागणी आहे, महाराष्ट्राची मागणी आहे की 30 मे 2025च्या GR प्रमाणे आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला मदत देऊ नये. पॉइंटेड प्रश्न, तुम्ही येत्या काळामध्ये जी शेतकऱ्याला मदत या अवकाळी पाऊस आणि नुकसान झालेलीची जी आहे ती 1 जानेवारी 2024च्या GR प्रमाणे देणार का? दुसरा प्रश्न असा आहे की पीक विमा योजनेमध्ये जे 4 ट्रिगर्स होते ते काढण्यात आलेले आहे. म्हणजे आता जो अवकाळी पाऊस झालेला आहे त्याच्यामध्ये जे शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे तर नवीन आपली जी पीक विमा योजना आहे त्यात जो निकष आहे त्याच्यामध्ये अवकाळी पावसाची मदत ही विम्याच्या माध्यमातून शेतकऱ्याला मिळू शकत नाही. त्याच्याचबरोबर या विम्यामध्ये एक ट्रिगर अजून एक काढला गेला आहे की जिथं पेरणी झाली नाही, जसं की 140 लाख हेक्टर जमिनीवर महाराष्ट्रानं पेरणी होती, आता फक्त 40% क्षेत्रावर पेरणी झालेली आहे. पूर्वीच्या विम्याच्या निकषाप्रमाणे नाही तर ट्रिगर प्रमाणे प्रश्न घ्या. तीच सांगतोय, समजून सांगतोय, महत्वाचा विषय आहे. समजून तर सांगितलं. तिथं ती मदत दिली जात होती. पण आता नवीन जे काही आपण विमा कंपनीला करार केलेला आहे त्यातून जो ट्रिगर काढलेला आहे त्यातून आता पेरणी जर झाली नसेल तर त्या सर्कलमध्ये त्या शेतकऱ्याला मदत मिळणार नाही. त्यामुळे हे जे ट्रिगर काढलेले आहेत ते ट्रिगर परत तुम्ही या विमा कंपनीच्या करारामध्ये तुम्ही टाकणार आहात का, असा दुसरा प्रश्न आहे. या 2 प्रश्नाचे अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी उत्तर द्यावं. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य रोहित पवारांनी या ठिकाणी काही आजपर्यंत झालेल्या अवकाळी पावसाचे आकडे या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला. जानेवारी 25 ते मे 25 पर्यंत साधारण 75,355 हेक्टर क्षेत्र हे या अवकाळी पावसानं बाधित झालेलं आहे. आणि आत्ता अलीकडं जो पाऊस पडला आहे याचे पंचनाम्याची प्रक्रिया ही त्या ठिकाणी गतीनं सुरुवात आहे. त्याचा आढावासुद्धा मी घेतो आहे आणि निश्चितपणानं हा सगळा आढावा आल्यानंतर या संदर्भातली मदत आपण NDRFचे जे निकष आहेत त्या निकषानुसार त्या ठिकाणी आपण ही मदत करणार आहोत. आपण सांगितलं की बाबा
24ला जार निघाला होता, 23च्या जारप्रमाणे आता आपण पैसे देतोय. परंतु जे मेपर्यंतचं नुकसान झालेलं आहे 31 मे यांना आपण 24च्या जारनुसारच पैसे देणार आहे. परंतु खरीपाचा जो हंगाम आता सुरू झाला आहे याला आपल्याला NDRFच्या निकषानुसारच पैसे द्यावे लागतील. आपली जी अतिरिक्त जी मागणी आहे आपण म्हणताय की 24 प्रमाणे देण्यात यावी, या संदर्भामध्ये राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करून योग्य तो निर्णय घेतला जाईल. सन्मान्य सदस्य शेखर निकम. अध्यक्ष महोदय, कोकणामध्ये वादळ वारा अतिवृष्टी कायम स्वरूपात असते. माझा या अनुषंगाने एक प्रश्न आहे की कोकणात जे AG पंप सोलारमध्ये कन्वर्ट केलेले असतात, तर या अतिवाऱ्या आणि अतिपावसामुळे सोलार पंप नादुरुस्त होतात, उडून जातात, पॅनल तुटून जातात. तर या बाबतीतलं आपलं नुकसान भरपाई देण्याचं स्पेसिफिक काही धोरण आहे का? आणि असल्यास सोलार पंप अतिवृष्टीने वाऱ्यामुळे सोलार पंप निघून जातात, मोडून जातात, तर ह्याबाबतचं धोरण आपलं निश्चित आहे का? आणि जर असेल तर ते पंप लगेचच्या लगेच दुरुस्त करून देण्याबाबतचं धोरण देखील निश्चित होणं खूप गरजेचं आहे. पॅनल सोलर नाही, सोलर पॅनलच्या संदर्भामध्ये आजपर्यंत काही निर्णय झाला नाही. परंतु इतर जे आपले इलेक्ट्रिक पंप आहेत यांना आपण मदत देत आलेलो आहे. सोलर पंपाच्या बाबतीमध्ये मुळामध्ये केंद्र आणि राज्य या संदर्भात अनुदान देत आहे आपल्याला. त्यामुळं याचा समावेश कशा पद्धतीनं करता येईल किंवा कसं या संदर्भामध्ये विभागाशी चर्चा करून योग्य तो निर्णय घेऊ. सन्मान्य सदस्य आशिष देशमुख, स्पेसिफिक प्रश्न घ्या, विषय डेव्हलप पॉइंटेड करायचा. प्रश्न विचारतो. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांकडून मला माहिती करून घ्यायची आहे की या राज्याच्या शेतकऱ्यांना आता 1 रुपयामध्ये पीक विमा आहे का नाही, आणि जर नाही आहे तर याच्या पुढच्या काळामध्ये अवकाळी पाऊस, दुष्काळ, गारपिटीसाठी शेतकऱ्यांना भरपाई विभागाकडून जर आपली मिळणार असेल तर त्यासाठी वाढीव तरतूद आपण बजेटमध्ये करून घेतली आहे का? नाही, मुळामध्ये हा प्रश्न विम्याचा माझ्या विभागाचा नाही आहे, हा आउट ऑफ द स्कोप प्रश्न आहे. संयुक्त जबाबदारी कधी? बरं ठीक आहे. ठीक आहे, त्यांनी विचारलेल्या प्रश्नावर सुद्धा विचार केला जाईल. सन्मान्य सदस्य अमितजी झनक, स्पेसिफिक प्रश्न विचारा. अध्यक्ष महोदय, 25-26 तारखेला बुलढाणा जिल्ह्यासारख्याच आमच्या वाशिम जिल्ह्यात अतिवृष्टी अध्यक्ष महोदय मोठ्या प्रमाणात झाली. मेहकर आणि लोणारमध्ये उगम पावलेल्या ह्या नद्या, पेनगंगा असेल, उतावळी असेल, कांच नदी असेल, या नदीचा जो प्रवाह आमच्या इकडे आला त्यांनी अतिशय मोठ्या प्रमाणात पुराच्या पाण्याने शेती अक्षरशः खरडून गेलेली आहे, फळबागेचं नुकसान झालेलं आहे. मंत्री महोदय, स्पेसिफिक प्रश्न, तुम्ही 25-26 तारखेचे सर्वे होतील, मदत होईल, सगळं होणार, पण आज आम्हाला दुबार पेरणी करायची आहे. शेतकऱ्यांना आज दुबार पेरणीसाठी घरात बियाणं जे होतं ते पेरलं होतं, पेरलेलं वाहून गेलेलं आहे. नुसतं बियाणं वाहून नाही गेलं तर स्प्रिंकलर वाहून गेलेले आहेत, आमचे ड्रीप वाहून गेलेले, हळदीचे बेण्याचं नुकसान झालेलं आहे. अध्यक्ष महोदय, आम्हाला दुबार पेरणीसाठी स्पेसिफिक मंत्री महोदयांना ही विनंती आहे की लगेच खात्यात आमच्या शेतकऱ्यांना अनुदान मिळेल का? बस एवढंच स्पेसिफिक प्रश्न आहे. खरं हा विषय काही म्हणजे बियाण्याचा विषय माझा नाही, परंतु या संदर्भामध्ये मी कृषी मंत्र्यांशी, कृषी विभागाशी चर्चा करून काय करता येईल का या संदर्भात आम्ही विचार करू. सन्मान्य सदस्य चंद्रकांत नवघरे. हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा 9 जून ते 11 जूनपर्यंत वसमत, औंढा नागनाथ, हिंगोली आणि कळमनुरी या परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर अवकाळी पावसासोबत वारं होतं आणि त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर केळीचं नुकसान झालेलं आहे. त्या केळीचं नुकसान म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे की जवळपास 40-40 किलोचा एक घड हा शेतकऱ्यांचा, जे तरुण शेतकरी शेती करतायत त्यांना खूप मोठ्या प्रमाणावर उत्पन्न होणार होतं, पण एका रात्रामध्ये त्या शेतकऱ्यांचं जे स्वप्न होतं ते मातीत मिसळलेलं आहे. माझ्या विभागातील गिरगाव विभाग असन, कुरुंदा असन, पारडी बागल असन, वसमत पूर्ण तालुका, औंढा पूर्ण तालुका, कळमनुरी पूर्ण तालुका या विभागातील केळी आणि पपई या पिकांचं खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. अध्यक्ष महोदय, मी आपल्या मार्फत मंत्री महोदयाला एक प्रश्न विचारू इच्छितो की या
लोकांना जे 40-40 किलोचं त्यांचं झाड पडत होतं त्यांना काही या माध्यमातून मदत मिळेल का? शासन निर्णयानुसार मदत केली जाईल. सन्मान्य सदस्य श्रीजा चव्हाण. धन्यवाद अध्यक्ष महोदय. जसं आता आमचे सन्माननीय सदस्य बोललेले आहेत तसं आमच्या जिल्ह्यात सुद्धा 9 आणि 10 जून रोजी नांदेड जिल्ह्यात अर्धापूर तालुका असतील, मुदखेड, भोकर, हदगाव, देगलूर, कंधार, धर्माबाद, मुखेड इत्यादी असे तालुके आहेत. वादळी वाऱ्यामुळे, अवकाळी पावसामुळे 4800 हेक्टर एवढ्या क्षेत्रातील फळ पिकांचे बागांना नाश झालेला आहे. विशेष करून केळी उत्पादकांचे शेतकरी जे आहेत लाखो रुपयांचं त्यांचं नुकसान झालेलं आहे. मला नुसतं मंत्री महोदयांना एवढंच विचारायचं आहे की त्यांना आर्थिक मदत लवकरात लवकर मिळणार आणि केव्हा मिळणार? पंचनाम्याच्या प्रक्रिया सुरू आहेत. पंचनामे आल्यानंतर याचे निश्चितपणानं मदत केली जाईल. सन्मान्य सदस्य आदित्यजी ठाकरे. अध्यक्ष महोदय, एक याच विषयाला पकडून एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आपण अनेकदा पाहतो महाराष्ट्रात जिथे जिथे नुकसान होतं आम्ही सगळेच दौरे करतो वगैरे आणि साधारणपणे शेतकऱ्यांकडून एक जी व्यथा असते ती म्हणजे जिओ टॅगिंग असेल किंवा ते सगळं पंचनामे वगैरे जे मोबाईल फोनवर ॲपवर भरायचे असतात ते कठीण होत जातं. तर मी मंत्री महोदयांना विचारू इच्छितो की आपण ह्याच्यात काही वेगळं धोरण आणणार आहात का, जेणेकरून जसं ऑनलाईन आहे तसं ऑफलाईन करून पंचनामे लवकर होतील आणि जे जिओ टॅगिंग किंवा मोबाईल फोनचं सगळं जे तंत्रज्ञ त्याच्यात आलेलं आहे किंवा जी एकदम प्रॉब्लेमॅटिक स्कीम झालेली आहे ती सोपी करायला आपल्या काही सरकारचं काही अजून मनोदय आहे का? नाही, मुळामध्ये आपल्या 3 प्रकारच्या यंत्रणा संयुक्तिक सर्वे करतात. ही आजची आपली प्रचलित पद्धत आहे. यामध्ये काही नवीन तंत्रज्ञान आणायचं आता तो विभाग माझ्याकडे नाही, आपत्ती व्यवस्थापन विभागाकडे, गिरीश भाऊंच्याकडे. परंतु या संदर्भामध्ये जी माझी माहिती आहे या संदर्भात सुद्धा संबंधित विभाग काम करतोय आणि लवकरात लवकर जी नवीन तंत्रज्ञ आहे ते तंत्रज्ञ यामध्ये निश्चितपणानं आणलं जाईल ॲडव्हान्सपणानं. कारण नाही, शेतकऱ्यांना लक्षात येईल असं वगैरे. तर हे सगळं होत असताना जर नेटवर्कच नसेल किंवा वीजच नसेल तर मग हे सगळं ॲडव्हान्स आणून उपयोग काय? तर त्याच्यात पंचनामे लवकर होतील असं सरकारने बघावं एवढं माझं स्पेसिफिक म्हणणं आहे. बाकी उत्तर अपेक्षित नाही आहे कारण तुम्ही सांगता जसं वेगळ्या वेगळ्या खात्यांचं काम आहे, पण आपण जर पुढाकार घेतला तर ते होऊ शकेल. निश्चितपणानं घेऊ. सन्मान्य सदस्य अमोल जावळे. अध्यक्ष महोदय, 29 जूनला माझ्या यावल रावेर तालुक्यांमध्ये म्हणजे माझ्या विधानसभा क्षेत्रात 2 तालुके येतात, यावल आणि रावेर. या यावल रावेर तालुक्यामध्ये केळीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे वादळामुळे. अजून 2 साधारणतः 1200 शेतकऱ्यांचं अंदाजे 900 हेक्टरपर्यंत केळीचं नुकसान झालेलं आहे. आणि दुर्दैवाची गोष्ट अशी आहे अध्यक्ष महोदय की याच्यामध्ये नुकसान भरपाई जी दिली जाते त्या देण्यामध्ये अत्यंत डिले होतोय. साधारण 1.5-2 वर्ष या डिले असतो. एक उदाहरण मी आपल्याला देतो अध्यक्ष महोदय की जून-जुलै 2023 मध्ये आमच्याकडे नुकसान झालं शेतकऱ्यांचं आणि त्याचं नुकसान भरपाईचं जे पत्र होतं, नुकसान भरपाईचा जो कम्युनिकेशन झालं स्थानिक तालुक्याच्या कृषी अधिकाऱ्यांकडून ते झालं साधारणतः मार्च 2024ला. स्पेसिफिक प्रश्न घ्या. स्पेसिफिक. हा अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न एकच आहे की हा जो डिले होतो याच्यामध्ये शासनाला नुकसान भरपाई द्यायची असते परंतु टेक्निकल जे प्रॉब्लेम्स आहेत ते टेक्निकल प्रॉब्लेम शासनाला सरकार कुठल्या पद्धतीने सॉल्व्ह करणार आहे, ही जी नुकसान भरपाई देण्याची पद्धत आहे ह्याच्यामध्ये गव्हर्नमेंट प्रोसेस रिइंजिनिअरिंग करण्याची अत्यंत गरज आहे. ती सरकार कशा प्रकारे करणार आहे ही माझी या निमित्ताने शासनाला विनंती आहे. सन्मान्य सदस्यांनी या प्रणालीच्या संदर्भामध्ये काही प्रश्न उपस्थित केला. मुळामध्ये आपली कार्यपद्धती अशी आहे की पंचनामे आल्यानंतर आपण जार काढतो. जार काढल्यानंतर मग KYC होते आणि KYC झाल्यानंतर आपण संबंधित शेतकऱ्यांना DBT पोर्टलद्वारे ही मदत त्या ठिकाणी देतो. हे करत असताना ज्यांचे KYC लवकर होतात त्यांना मदत आपण ताबडतोब वितरित करतो. काही ठिकाणी शेतकरी जाग्यावर सापडत नाहीत, त्यांच्याकडून काही कागदपत्रांची अपूर्णता राहते, त्यामुळं थोडासा विलंब हा काही वेळेला होतो.
मध्ये काही निवडणुकाही होत्या, लोकसभा विधानसभा, याच्यामुळे सुद्धा आचारसंहितेचा कार्यकाळ गेला. परंतु मागच्या सगळ्या गोष्टींचा आढावा घेऊन मी मगाशीच उत्तर दिलं की 23-24ची काही 448 कोटी रुपये हे आम्ही त्या ठिकाणी वितरित करतोय. त्यातले निम्म्यापेक्षा अधिक वितरित केलेत आणि जर काही राहिलं असेल तर ते निश्चितपणानं त्या ठिकाणी पाहून वितरित केली जाईल. मदत. सन्मान्य सदस्य कैलास पाटील. अध्यक्ष महोदय, मला मंत्री महोदयाने एवढं विचारलं, EKYCचा विषय सांगितला. आता ॲग्रिस्टॅकची नोंदणी चालू आहे, परंतु ॲग्रिस्टॅकची नोंदणी करताना त्या तांत्रिक अडचणी बऱ्याच येत आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांची अद्यापर्यंत ॲग्रिस्टॅक नोंदणी झालेली नाही. याबाबत जर त्या ॲग्रिस्टॅकची नोंदणी झाली नाही त्यांना अनुदान कसं मिळणार? आणि दुसरा विषय, 13,600वरनं 8,500वर अनुदान का केलं याचं कारण सरकार शेतकऱ्यांना किंवा शासन लोकांना सांगू शकेल का? आणि तिसरा विषय अध्यक्ष महोदय, ऑक्टोबर 24मधलं धाराशिव जिल्ह्यातल्या उमरगा तालुक्याचं अनुदान अद्यापपर्यंत दिलं गेलं नाही. हे कधीपर्यंत जमा होईल हे मदत पुनर्वसन मंत्र्यांनी सांगावं. मुळामध्ये पहिला प्रश्न हा माझ्या विभागाशी संबंधित नाही, तो कृषी विभाग. दुसरा विषय आपण ह्याचा मांडला ना, NDRFच्या निकषापेक्षा कमी मदत आपण देत नाही. बीजेपीची तेवढी मदत आपण निश्चितपणानं करतोय. आणि मी मगाशीच उत्तर दिलं, जे आपलं म्हणणं आहे आधीच्याही सदस्यांनी मांडलं, या संदर्भामध्ये राज्याच्या प्रमुखांशी चर्चा केली जाईल. सन्मान्य सदस्य अभिजितजी. मंत्री महोदय, माझा आपल्याला स्पेसिफिक प्रश्न असा आहे की 25 आणि 26 जूनचं म्हणतोय, परंतु मे महिन्यात देखील सोलापूर जिल्ह्यात माढा तालुक्यात खूप पाऊस पडला आहे. आणि त्याच्याचबरोबर एक स्पेसिफिक प्रश्न असा आहे की पुणे जिल्ह्यात पाऊस पडतो आणि उजनी धरण आता 70% झालंय. परवा आपल्याला माहिती आहे 1 लाख क्युसेक्सनं पाणी सोडण्यात आलं आणि मग त्या नदीकाठची जी सगळी गावं आहेत त्याच्या कडेच्या सगळ्या शेती वाहून जात आहेत आणि सातत्याने तिथली माती आणि हे सगळं होत असल्यामुळं त्याच्यासाठी आपण आपल्या खात्याच्या मार्फत ह्या सगळ्यासाठी काय उपाययोजना करणार जेणेकरून हे शेतकरी आज देशोधडीला लागत आहेत ह्याच्या संदर्भात आपण योग्य ते पूरग्रस्त जमिनी, पूरग्रस्त गावं यांना मदत करण्याचे आपले निकष धोरण आहे. त्या पद्धतीनं मदत केली जाईल. अध्यक्ष महोदय, अतिवृष्टीमुळं आमच्या खेड तालुक्यामध्ये पाबे गावाजवळून नदीनं खूप मोठं स्कोरिंग केलंय. त्यामुळे पाबे गाव धोक्यात आलेलं आहे. तिथं आपत्ती व्यवस्थापनमधून किंवा आपल्या वेगवेगळ्या मदतीच्या माध्यमातून मोठ्या जवळजवळ 20 ते 22 कोटी रुपये निधीची आवश्यकता आहे. ती मिळेल काय? आणि दुसरा मुद्दा असा आहे की भीमाशंकर भागामध्ये एक पदरवाडी म्हणून छोटंसं गाव आहे, दरीत गाव आहे, 15-16 घरं आहेत. यापूर्वी शासनानं याच सभागृहामध्ये पूर्वीच्या माजी लोकप्रतिनिधींना या ठिकाणी आश्वासन दिलं होतं की त्यांचं पुनर्वसन भीमाशंकर परिसरामध्ये करू, कारण त्यांचं सगळं उदरनिर्वाह भीमाशंकर परिसरामध्ये आहे. तर त्या पदरवाडीचं पुनर्वसन लवकर होईल का? असे 2 प्रश्न मुख्यमंत्री मंत्री महोदयांनी या ठिकाणी त्याची उत्तरं द्यावीत अशी विनंती करतो. चला मंत्री महोदय. नाही, ज्या गावाचं पुनर्वसन भीमाशंकर परिसरामध्ये ते म्हणतात, जर GSIनं संबंधित गावाचा सर्वे करून जर रिपोर्ट दिला असेल तर निश्चितपणानं त्या संदर्भामध्ये विचार आपण करू. चला शेवटचा प्रश्न बोला. खेड महागाव विधानसभा मतदारसंघामध्ये दिनांक 10 व 11 जूनला फार मोठा वारा, वादळ, पाऊस आणि विजांचा वर्षाव झाला. त्यामध्ये 11 तारखेला धारकाना येथे जवळपास 39 गायी वारल्या. संपूर्ण त्या ठिकाणी 39 गायी वारल्या. ज्या ठिकाणी आता मी थोड्या वेळापूर्वी महागाव तहसीलदारांना विचारलं तर अतिशय थोडक्या प्रमाणात, कमी प्रमाणात त्यांना मदत मिळाली आहे. माझी विनंती आहे, एक धारकाना आहे, संपूर्ण गावातल्या संपूर्ण गायी वारल्या जवळपास 39. माझी आपल्याला विनंती आहे की त्यांना जास्तीत जास्त प्रमाणात मदत मिळावी, कारण ह्या गावरानी गायी आहेत आणि गावरानी गायी विकत घेण्यासाठी कमी पैशामध्ये विकत नाही. अक्षरशः गावावर अडचण निर्माण झाली आहे
मंत्री महोदय याबाबत सखोल विचार करतील आणि सवना येथे जे केळीचं पीक आहे ते सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उद्ध्वस्त झाले. महोदय, जे दगडथर आहे, चिल्ली आहे, एका ठिकाणी जवळपास 25 ते 100 झाडं असे सपाट झाले. एवढ्या मोठ्या प्रमाणात वाऱ्याची नोंद त्या ठिकाणी झालेली नाही. कशामुळं झालेली नाही मला माहीत नाही. माझी विनंती आहे की जे सवना धारकांना, या लोकांना तात्काळ मदत मिळावी अशी मी या ठिकाणी आपल्याला नम्र विनंती करतो. मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद. मंत्री महोदय उत्तर. आपत्तीमध्ये जनावरं, शेती, घरं यांचं नुकसान किंवा त्यामध्ये दगावली तर आपण मदत करतो. चला, शासकीय विधेयके. मंत्र्यांचा प्रस्ताव मविस नियम 154 अन्वय. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, सन 2024 विधानसभा विधेयक क्रमांक 25 महाराष्ट्र झाडं तोडण्याबाबत नियमन सुधारणा विधेयक 2024 मागे घेण्यास मी सभागृहाची अनुमती मागतो. हा, बोला. मंत्री, हे विधेयक मागे घेण्याची अनुमती का मागताय माझ्या लक्षात येत नाहीये. एकीकडे आपण ग्लोबल वॉर्मिंग, क्लायमेट चेंज आणि वनमंत्री एक कार्यक्षम नेते आहे, अनुभवी नेते आहे. वन विभागाचा कारभार या अगोदरही त्यांनी सांभाळला आहे. मला फक्त भूमिका समजून घ्यायची आहे की अध्यक्ष महाराज हे विधेयक का आणलं. तर अध्यक्ष महाराज, काही मोठ्या शहरांमध्ये कोणतीही परवानगी न घेता झाडं तोडण्याची स्पर्धा लागली. कोणतीही परवानगी घ्यायची नाही. मग 1964 कायद्यामध्ये फक्त 1000 रुपयापर्यंतचा दंड होता. आणि मग तिथं असणारा एखादा वन RFO हा अध्यक्ष महाराज 200 रुपये दंड आणि तो पूर्ण प्लॉट रिकामा करून अध्यक्ष महाराज त्याच्यावर मग मात्र तो त्याच्या स्कीम्स करायचा. म्हणून मग अनेकांनी अशी मागणी केली की हा दंड 1000 रुपयापर्यंत करू नका. मग साधारण त्याचा एक अभ्यास झाला. अभ्यासामध्ये असं ठरलं की 64 मधला 1000 रुपयाचा दंड आज बाजारभावाने किती व्हायला पाहिजे, तो 50 पट म्हणजे 50,000 रुपये. माझी मंत्री महोदयांना विनंती अशी आहे की हा कायदा लोकांनी अवैधपणे वृक्ष तोडू नये. हे खरं आहे की मॅन इज अ सोशल ॲनिमल, इथून मॅन इज अ सेल्फिश ॲनिमल होतो आहे. पण ज्या वसुंधरा मातेनी त्याचं पालन पोषण केलं तिचंही आपल्यावर काही कर्ज आहे. मग एक निवेदन आलं, कदाचित त्या निवेदनाच्या आधारावर सरकार जर हे मागे घेत असेल की अध्यक्ष महाराज या कायद्याचा दुरुपयोग होऊ नये. पण या कायद्यामध्येच दुरुपयोग करता येणार नाही अशी इंटरनल सुरक्षा आहे. काय आहे की झाड तोडणे याची डेफिनेशन काय केली आपण. झाड तोडणे याची डेफिनेशन आहे की झाड मारून टाकण्यासाठी किंवा त्याचा नाश करण्यासाठी, झाड जागण्यासाठी त्याच्या बुंद्या भोवतालची साल कोरणे किंवा झाडाची साल काढणे. त्यामुळे काही लोकांनी जो गैरसमज पसरवला होता की आम्ही फांद्या तोडल्या तर 50,000 रुपये दंड होईल, तर अध्यक्ष महाराज फांद्या तोडल्याने कुठेही दंड नाही. फांद्या तोडता येतात, पण झाड आणि तोडायचं असेल तर ते आजही तोडता येतं, फक्त परवानगी घेऊन तोडावं लागतं, एवढाच नियम आहे. तोडताच येत नाही असं कुठेही नियम नाही. आता माझं मंत्री महोदयांना कदाचित असं असू शकेल, माझं सामान्य ज्ञान कमी पडत असेल की त्यांनी दंडाची रक्कम 50,000 पेक्षा 1,00,000 वाढवण्याचा निर्णय केला असेल तर माझी मागे घ्यायला अनुमती आहे. पण अन्यथा मागे घ्यायला अनुमती मी तरी कदापि देणार नाही, कारण काहीच नाही आहे मागे घेण्याला. मान्य मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की हे विधेयक मागे घेण्याचं काय कारण आहे हे त्यांनी सुस्पष्टता सांगावी. अन्यथा अध्यक्ष महाराज, सुधारित 1,00,000 रुपयापर्यंत आणायचं असेल तर ठीक, किंवा ज्या जिल्ह्याच्या लोकांनी हे निवेदन दिली तेवढा जिल्हा मायनस करा ना, आमचा आक्षेप नाहीये. मला माहिती आहे की निवेदन कोणी दिलं ते एकाच कारणाने आहे की त्यांना त्या खैराची झाडं तिथं कापायला अनुमती पाहिजे. आता तेवढं पुरतं मर्यादित तो जिल्हा मायनस करा. पण पुणे का मायनस करताय, नाशिक का मायनस करताय, चंद्रपूर का मायनस करताय, तेवढी एक
परवानगी घ्या आणि ती देता येते ना. देशाच्या घटनेमध्ये 370 करून जम्मू काश्मीर देता येते. तर तुम्हाला कोकणात काही जिल्हे सोडायचे असेल सोडा, त्यागा माझी काही ना नाही आहे, पण पूर्णच्या पूर्ण वापस घेणं. अध्यक्ष महाराज, हा कायदा हा ठीक आहे, शेवटी बहुमताच्या आधारावर मंजूर होईल, पण जेव्हा दीर्घकालीन इतिहास लिहिला जाईल आणि झाडं हे दुर्मिळ प्रजातीतलं होईल तेव्हा मात्र अडचण येईल. तुम्हाला वाटत असेल तर 2 जिल्हे तुम्ही सोडू शकता, पण सरसकट हा निर्णय करणं हे गैर आहे, एवढं मात्र मी नम्रपणे सांगतो. आणि माननीय मंत्री महोदयांनी मागे घेण्याच्या अगोदर याच्यातली सुस्पष्टता आणावी. एकत्रितपणे उत्तर द्या. हो, एकत्रितच देतील ते. सन्माननीय अध्यक्ष महोदय, आपल्या सभागृहाचे सन्मान्य वनमंत्री हे महाराष्ट्र विधानसभा विधेयक 25 हे मागे घेण्याकरता म्हणून सभागृहाची परवानगी मागतायत. आणि त्या संदर्भामध्ये माझे अत्यंत जवळचे सहकारी सन्मान्य सुधीरभाऊ जोशी, सुधीरभाऊ मुनगंटीवार जे वनमंत्री देखील होते, त्यांनी या संदर्भामध्ये आपलं मत मांडलं आणि त्यांनी हे विधेयक मागे घेत असताना काही सूचना केल्या मागे घेत असाल त्यावेळेला. परंतु मी थोडासा इतिहास सांगतो. आता माझ्या हातामध्ये ते विधेयक नाही, पण मला चटकन क्लिक झालं की त्यावेळेला हे विधेयक जेव्हा मंजुरी करता सभागृहामध्ये आलं होतं अध्यक्ष महोदय, तेव्हा बोलायला मीच उभा राहिलो होतो पहिल्यांदा. आता क्लॉज बाय क्लॉज माझ्या हातामध्ये ते विधेयक नसल्यामुळे मी सांगत नाही, परंतु त्याच्यामध्ये सुधीरभाऊ म्हणतात तेवढी मर्यादित अडचण नाही. तर त्यावेळेला ही गोष्ट मी लक्षात आणून दिली होती की याच्यामध्ये शहरी आणि ग्रामीण भाग याच्यामध्ये कुठेही फरक केलेला नाही. शहरामधलं झाड, ग्रामीण भागामधलं झाड, त्याच्याकडून जर झालेल्या चुका आहेत तर त्याला होणारा दंड हा सारखाच राहील अशी त्याच्यामध्ये तरतूद होती. दुसरी गोष्ट एक अत्यंत महत्त्वाची होती की आम्ही आमच्या स्वतःच्या जागेतलं मालकीमधलं, कारण कोकणामध्ये 99.99% जागा ही मालकी आहे, 0.1% फक्त फॉरेस्ट लँड आहे. बरोबर आहे ना? माझं काय चुकत असेल तर मला करेक्ट करा. मी सांगितलं की माझ्या हातामध्ये आता विधेयक नाही, पण मला आठवतंय ते मी बोलणार. आणि म्हणून 0.1% फक्त फॉरेस्ट लँड आहे, बाकी सगळी मालकी आहे. त्याच्यामध्ये अशी कुठेही बदल केलेला नव्हता किंवा त्याच्यामध्ये असं अंतर केलेलं नव्हतं की फॉरेस्ट लँडमधलं तोडलेलं झाड त्याला दंड किती होणार आणि आम्ही आमच्या मालकी जागेतलं झाड तोडलं त्याला दंड किती होणार. तर दोघांनाही समान दंड होणार अशी त्या विधेयकामध्ये तरतूद होती. आपल्याला माहित आहे, मी म्हटल्याप्रमाणे की कोकणामध्ये 0.1% फक्त फॉरेस्ट लँड आहे, तरी सुद्धा लोकांना नाना तऱ्हेनं वेठीस धरलं जातं. याची अनेक उदाहरणे यापूर्वी देखील आहेत. आज आपण तेंदूपत्ता तोडतो, त्या तोडण्याकरता परवानगी घ्यावी लागते, पण त्याची विडी बनवतो. विडी बाहेर पाठवण्याकरता आपल्याला पास लागत नाही. आज आपण फर्निचर करण्याकरता लाकूड तोडतो, लाकूड तोडण्याकरता म्हणून परवानगी घेतलीच पाहिजे, ज्या मताचे आम्ही पण आहोत. परंतु ते लाकूड तोडल्यानंतर त्याच्यापासून जर फर्निचर बनवलं आणि ते फर्निचर जर बाहेर कुठं पाठवायचं झालं तर त्याला पासाची गरज नाही. पण ज्याचा सुधीर भाऊ तुम्ही कोकणातल्या खैराचा उल्लेख केलात, मी नम्रपणे एक गोष्ट तुमच्या लक्षात आणून देतो की ते खैर आमच्याच मालकीचे, फॉरेस्टचे नाही. आणि म्हणून आमच्या मालकीतले खैर तोडण्याकरता जे 1986चा फॉरेस्ट ऍक्ट आहे, त्या फॉरेस्ट ऍक्ट प्रमाणे पुन्हा त्यामध्ये दुरुस्ती पण झाली मला वाटतं 2023 साली वगैरे, त्याप्रमाणे आम्ही त्याचे दोषी ठरतो. दंडाला पात्र ठरतो, शिक्षेला आम्ही पात्र ठरतो. त्याला नाना तऱ्हेच्या साक्षी, नाना तऱ्हेच्या त्रासाला आणि नाना तऱ्हेच्या कारवाईला आम्हाला सामोरं जावं लागतं. आमचा माल तोडण्यापर्यंत ठीक आहे, वाहतुकीपर्यंत ठीक आहे, पण त्याच्यापासून आम्ही लिक्विड तयार करतो, त्याच्यापासून आम्ही कात तयार करतो, जो खातामध्ये माझी स्वतःची फॅक्टरी आहे. माझं निवेदन आहे, मी कबूल करतो, धंदा करणं, व्यवसाय करणं काही चूक नाही आणि व्यवसाय करूनच मी राजकारण करतो, हे मी छाती ठोकून पहिल्यापासून सांगत आलेलो आहे. आणि माझ्यासारख्या अनेकांनी ते निवेदन दिलेलं होतं. नंतर आम्ही मंत्रालयामध्ये तुमच्या उपस्थितीमध्ये 4-4 बैठका देखील घेतल्या. आम्ही आग्रह केला की आम्हाला अशा पद्धतीनं ह्याचा जो फिनिश प्रोडक्ट तयार करतो, आम्ही बाय प्रोडक्ट तयार करतो, त्याच्या वाहतुकीला पास नको. त्या पासामुळं आमच्या कित्येक गाड्या फॉरेस्टने पकडून कोर्टाच्या ताब्यात दिल्या, फॉरेस्टने आपल्या ताब्यात ठेवल्या आणि गाड्या करोडो रुपयाच्या आणि मालासह त्या ठिकाणी सडून गेल्या. आणि म्हणून आम्ही 2 जिल्ह्यातले लोक एकत्र झालो आणि आम्ही सांगितलं की फक्त दोडामार्ग वगळा आणि दोडामार्ग वगळून त्या ठिकाणी
तुम्ही आम्हाला यातून ह्या तुमच्या सरकारी दाचातून मुक्त करा. तुम्ही आम्हाला मुक्त केलं, आम्ही तुमचे आभारी आहोत. अजूनही त्याची ऑर्डर फायनल यायची आहे. जरा बघा, CCFची बदली आपण केली. CCF तिकडे कुठेतरी मला वाटतं चंद्रपूरलाच गेले, सुधीर भाऊंच्या तिकडेच गेले ते CCF आमच्या इकडचे. ते गेलेत, ते ऑर्डर काढून जातो म्हणून बोलले, काढली की नाही मला ह्या 2-3 दिवसात काय मला बघता आलं नाही. आमचा पोटा पाण्याचा धंदा आहे. हजारो कुटुंब त्या व्यवसायावर आम्ही जगतोय. आज त्या ठिकाणी कुठलीही लागवड नाही, सरकारी तुमचं आम्हाला अनुदान नाही, सरकारी खर्च नाही, निसर्गानं आम्ही पण मेहनत जास्त करत नाही. खोटं बोलणं आमचं काम नाही. ती खैराची लागवड आत्ता आम्ही करतो, पण पूर्वी आम्ही खैराची लागवड करत नव्हतो. त्याला पाणी घालावं लागत नाही, त्याला काही करत लागत नाही. निसर्गानं प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाला पोट भरायचं जे साधन उपलब्ध करून दिलेलं आहे, ते साधन आम्हाला निसर्गानं उपलब्ध करून दिलेलं आहे. निसर्गानं. आणि म्हणून त्याची जतणूक कशी करायची, जपणूक कशी करायची, त्याची वाढ करून त्याच्यातून पैसे कसे मिळवायचे, हे आता आम्हाला कळायला लागलंय. आणि म्हणून मी उभा राहिलोय तो सुधीर भाऊचा मुद्दा खोडण्याकरता नाही. सुधीर भाऊ, तिथली परिस्थितीला तुम्ही पाठिंबा दिलात, तिथल्या परिस्थितीला दिलात, धन्यवाद. पण त्याचबरोबर या विधेयकामध्ये मी मगाशी म्हटल्याप्रमाणे फॉरेस्ट लँड आणि प्रायव्हेट लँड याच्यामध्ये कुठेही फरक केलेला नव्हता. त्याचं डेफिनेशन खास प्रकारे केलं नव्हतं. दंड आकारत असताना शहर आणि ग्रामीण भाग यातल्या झाडाच्या संदर्भामधले दंडाच्या रक्कम आकारत असताना त्याचाही फरक केलेला नव्हता. आणि म्हणून हा ज्या वेळेला मुद्दा सभागृहामध्ये मी मांडला, अध्यक्ष महोदय, त्याच वेळेला योगायोगानं मुख्यमंत्री महोदय इथं हजर होते, माननीय फडणवीस साहेब हजर होते. आणि फडणवीस साहेब हजर असताना दादानी हे नाही मला वाटतं बिल मांडलं, दादा नव्हते सभागृहात. मला वाटतं उद्योग मंत्री उदय सामंत ते मांडायला उभे राहिले, तसं माझा अंदाज आहे. माझं चुकत नसेल तर, मी मला करेक्ट करा. आणि उदय सामंतांनी त्यावेळेला असं नाही सांगत होते. भास्करराव काहीतरी चुकीचं सांगतायत. त्याच वेळेला माननीय मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या हातातलं विधेयक घेतलं, बिल घेतलं, आणि मुख्यमंत्र्यांनी वाचलं. आणि मुख्यमंत्र्यांच्या लक्षात आलं की भास्कर जाधव बोलतायत, ते बरोबर बोलतायत. आणि मी बोलल्यानंतर अनेक सदस्यांनी त्याचं समर्थन केलं. आणि म्हणून त्यावेळेला मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की आम्ही हे विधेयक मागे घेऊन याच्यामध्ये सुधारणा करू. 1 रुपयावरून 1000 रुपये, 50 रुपये दंड. भावना जरी तुमची चांगली असली तरी त्याच्यामध्ये खाजगी जमीन, फॉरेस्टची जमीन हा फरक केलेला नव्हता. माझ्या माहितीप्रमाणे त्याचं विधेयक माझ्याकडे नाही. ते विधेयक मागे घेत असल्यामुळे मी नवीन विधेयकचा ड्राफ्ट वाचलेला नाही. पण जी बैठकीमध्ये चर्चा झाली होती त्याच्यामध्ये फॉरेस्ट लँडमधलं जर आमच्याकडून लाकूड तुटलं, फॉरेस्ट लँडकडून जर आमच्याकडून एखादं झाड तुटलं तर आम्हाला जरूर तुम्ही दंड लावा. तो 50,000 लावा, नाही तर 1 लाख लावा. आम्ही स्वतः, कारण आम्ही ह्या चुका करतच नाही. त्यामुळे आम्हाला त्याची भीती बाळगायचं काही कारणच नाही. आणि मला वाटतं नवीन ड्राफ्ट येईल त्यावेळेला सुधीर भाऊंच्या काही सूचनांचा उल्लेख आणि नवीन आपली चर्चा झालेली त्याचा उल्लेख होऊन ते विधेयक येईल. आणि म्हणून सुधीर भाऊ, हे विधेयक मागे घेण्याकरता म्हणून सभागृहानं, मंत्र्यांनी मागितलेली ते परवानगी आम्ही आमच्या वतीनं अनुमती देतोच, पण सभागृहानं सुद्धा अनुमती द्यावी अशी विनंती करून थांबतो. धन्यवाद. या विधेयकाच्या संदर्भात सन्माननीय आमचे निकटचे मित्र भास्कररावांनी इतर अनुषंगिक विषय ज्याचा या कायद्याशी, नियमाशी, विधेयकाशी संबंध नाही, तो बैठकीमध्ये तो सोडवला पाहिजे. हे विधेयक मर्यादित आहे. 1964 मधलं हे विधेयक आहे. या विधेयकामध्ये जो दंड 1000 होता, सेम विधेयक जसंच्या तसं 1000 वरून 50,000 रुपये झालं. एवढंच हे विधेयक आहे. या विधेयकामध्ये काही नवीन निर्बंध आले का? कोणतेही नवीन निर्बंध आले नाही. या विधेयकामध्ये डेफिनेशन बदलली आहे का? डेफिनेशन बदलली नाही. म्हणजे 64 पासून 2025 पर्यंत जो कायदा आहे त्या कायद्याच्या कोणत्याही शब्दामध्ये बदल न होता फक्त दंड वाढवला. पण एक गोष्ट खरी आहे, भास्करराव म्हणाले की 1000 रुपये दंड होता तेव्हा भरणं सोपी होतं, कारण त्या 1000च्या मर्यादेत होतं. त्यामुळे तिथं जायचं, 20 रुपये द्यायचे, 25 रुपये द्यायचं, सोपी होतं. जेव्हा 50,000 दंड झाला तेव्हा मात्र सर्वांना लक्षात आलं की आता अडचणी वाढू शकतात. आणि म्हणून मी जसं अगोदर सांगितलं की अशा विशिष्ट भागावर काही अडचणी असतील तर तो भाग कायद्यामध्ये तुम्हाला डिलीट करता येतो. पण अध्यक्ष महाराज सरसकट अशी सूट दिली तर यातून अनेक प्रश्न उपस्थित होतात. मग कदाचित काही लोक असा प्रश्न करतील तर 64 मध्ये तर कायदाच होता, तो आजपर्यंत आहे. आता जर आपण कायदा मागे घ्यायचा असेल तर माझी माननीय मंत्री महोदयांना विनंती आहे, एक तर त्यांनी एक छोटी समिती करावी
किंवा एक बैठक आयोजित करावी. आणि मी सुद्धा सुरुवातीलाच सांगितलं यावर चर्चेत भाग घेताना की काही विशिष्ट भाग सोडायचा असेल तर सोडता येईल, पण सरसकट जर तुम्ही कायदा मागे घेतला तर त्यातून होणारे परिणाम, आपण काही जिल्ह्यांच्या संदर्भामध्ये तिथं काही प्रश्न निर्माण होऊ शकतात, तेवढे जिल्हे डिलीट करू शकतो. तो अधिकार आपल्याला सरकार म्हणून आहे, ते जिल्हे डिलीट करायला कोणाचा विरोध असण्याचं कारण नाही. पण तेवढ्या 2-3 जिल्ह्यांसाठी साऱ्या महाराष्ट्राला सूट दिली तर यातून मात्र एक चांगला प्रघात आपण निर्माण करू शकणार नाही. आणि म्हणून मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की या संदर्भात आपण एक बैठक आयोजित करावी आणि सुधारणा करून पुन्हा निश्चितपणे आपल्याला वनराईचं रक्षण करणं जबाबदारी आहे, ती आपल्याला नवीन रूपात आणता येईल का एवढं तपासा. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, माननीय सुधीरजी मुनगंटीवार माजी वनमंत्री, त्यांचं झाडाविषयीचं प्रेम मला निश्चित माहिती आहे. निसर्गाची जोपासना व्हावी, वृक्ष वाढावेत. आज महाराष्ट्रामध्ये 21% वनाच्छादित भाग आहे, तो 33% नेण्याची केंद्र सरकारची सूचना आहे. या ठिकाणी जो महाराष्ट्र झाडे तोडण्याबद्दल नियमन अधिनियम 1964 याच्यामध्ये ज्या गोष्टी मूलभूत इन्क्लूड आहेत त्याच्यामध्ये सन्मान्य भास्करराव जाधवांनी सांगितल्याप्रमाणे खाजगी मालकीची झाडे आणि सरकारी झाडे हे 2 भाग आहेत. आता ज्याला हॉर्टिकल्चरच्या स्वरूपामध्ये कोकणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आंब्याची झाडं लावली गेली, फणसाची झाडं लावली गेली आणि त्या ठिकाणी त्याला ट्रिमिंग करावे लागते, प्रोनिंग करावे लागते, ट्रिमिंग करावे लागते. म्हणजे फांद्या तोडाव्या लागतात तर पुढच्या कालखंडामध्ये चांगला मोर येण्याकरता काही फांद्या तोडणे गरजेचं असतं. आणि या डेफिनेशनमध्ये फांद्या तोडणे सुद्धा झाड तोडण्यासारखं आहे. बुंद्याच्या भोवती रिंग काढणं, साल काढणं किंवा इंजेक्शन मारून झाडाला मारणं, या अशा सगळ्या गोष्टी आहेत. ही या ठिकाणी कोणाला सवलत देण्यासाठी हा जो प्रस्ताव मागे घेत नाही. या बाबतीमध्ये सुधारित विधेयक कॅबिनेटच्या मान्यतेनं सादर करण्यात येईल. म्हणजे मंत्रिमंडळासमोर या पुढच्या घडणाऱ्या बाबी निश्चितपणे चर्चेला आणल्या जातील. आणि जसे म्हणजे नागरी भागामध्ये एखाद्या ठिकाणी झाड तोडण्याची गरज असेल तर त्याला ट्री अथॉरिटी आहे, त्या ठिकाणी वृक्ष प्राधिकरणाची जी समिती आहे ती त्यांच्याकडे अर्ज केला, ती व्यवस्थित रक्कम घेऊन तेवढंच झाड तोडायला मान्यता देतात. या ठिकाणी एखाद्या माणसाने झाड तोडलं तर 50,000 रुपये ही अति झाली होती. म्हणजे लिटरली एखाद्या अज्ञानी माणसाने जर आपलं स्वतःच्या शेतावर तर झाड तोडलं तर झाड तोडल्यानंतर ते 50,000 रुपये कुठून आणेल तो. म्हणून लक्षात आलं का त्याच्यामध्ये अतिशय स्पष्टता यावी, कुठल्याही प्रकारचा कोणाला त्रास होता कामा नये. किंबहुना सुधीर भाऊंनी तर करोडची झाडं लावली. आता प्रस्तावित सुधीर भाऊ 250 कोटी झाडं या 5 वर्षाला, या वर्षी 13 कोटीचा इष्टांक आहे. त्याच्याकरता टिश्यू कल्चरच्या नर्सऱ्या म्हणजे पुण्यामध्ये, कोकणामध्ये, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि खानदेश 5 टिश्यू कल्चरच्या नर्सऱ्या आपण तयार करणार आहोत. कारण इतक्या मोठ्या प्रमाणात रोपं मिळणार नाहीत. सुधीर भाऊ, तुमच्या हेतूविषयी माझ्या मनात अजिबात शंका नाही. तुम्ही ही स्पष्टता तुम्ही बोललात म्हणून तर चर्चा तरी झाली आणि म्हणून त्याची साधारण म्हणजे सभागृहामार्फत जनतेला सुद्धा माहिती पडली की बा या ठिकाणी हेतू झाडं तोडायला कोणाला परवानगी देण्याचा नाही, म्हणजे मोबलक नाही, जे गरजेचं आहे. परंतु अजाणतेपणे तोडल्यानंतर त्याला अतिशय पॅनिक होईल अशा प्रकारचं दंड लागू नये. आणि म्हणून भविष्यकाळामध्ये ग्रामीण भागासाठी सुद्धा कायदा लागेल, शहरी भागासाठी लागेल. आणि मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये याच्यावर सविस्तर चर्चा होऊन तज्ज्ञ लोकांचं त्याच्यावर मत त्या ठिकाणी मागलं जाईल आणि नंतरच याच्यात पुन्हा कायदा येईल. म्हणून तात्पुरता हा इफेक्ट राहू नये
म्हणून मागे घ्यायसाठी परवानगी मागतोय. आपण सर्वांनी परवानगी अध्यक्ष महोदय आपल्या मांडा. मार्फत मागतो चांगलं. ती द्यावी अशी विनंती. हा चला परवानगी आहे मांडा. चला प्रश्न असा आहे की सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 25 महाराष्ट्र झाडे तोडण्याबाबत नियमन सुधारणा विधेयक 2024 मागे घेण्यास अनुमती आहे काय? अनुकूल असलेल्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असलेल्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. अनुमती देण्यात आली. मी बोलतो अध्यक्ष महोदय, सन 2024 विधानसभा विधेयक क्रमांक 25 महाराष्ट्र झाडे तोडण्याबाबत नियमन सुधारणा विधेयक 2024 मागे घेतो. सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 25 महाराष्ट्र झाडे तोडण्याबाबत नियमन सुधारणा विधेयक 2024 मागे घेण्यात आले. विचार खंडशः विचार व संमत करणे. सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 65 गडचिरोली जिल्हा खनिकर्म प्राधिकरण विधेयक 2025. माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 65 गडचिरोली जिल्हा खनिकर्म प्राधिकरण विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे असा आपल्या अनुमतीने मी प्रस्ताव मांडतो. माननीय अध्यक्ष महोदय, गडचिरोली जिल्ह्यामध्ये खनिकर्मच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीच्या मायनिंग इंडस्ट्रीला चालना देण्याकरता आपण हे गडचिरोली जिल्हा खनिकर्म प्राधिकरण या ठिकाणी याला मंत्रिमंडळानं मान्यता देऊन ते विधिमंडळासमोर या ठिकाणी आपण आणलेलं आहे. याच्यामध्ये मुख्य उद्देश आपला असाच आहे की देशातल्या इतर राज्यांमध्ये जर आपण पाहिलं तर आपल्यापेक्षा मायनिंगचं क्षेत्र कमी आहे, परंतु त्यांनी जलद गतीनं खनिकर्माच्या उद्योगाला चालना दिल्या. जसं इंडस्ट्रीला आपण रेड कार्पेट देतो तशा पद्धतीचं वन विंडो सिस्टीम लावून त्यांना सगळ्या परवानग्या दिल्या आणि ज्या ज्या ठिकाणी मिनरल्स अवेलेबल आहेत त्या ठिकाणच्या मायनिंगला एक्सपर्टाईट करणं, त्या माइन्स आयडेंटिफाय ज्या झालेल्या आहेत आणि ज्याला केंद्राने नोटिफाय केलेलं आहे की बाबा या ठिकाणी आपल्याला मिनरल्स उत्खनन करण्यासाठी तिथलंच ठिकाण योग्य आहे, तर अशा ठिकाणाला वन विंडो सिस्टीम करून आपल्याला ही मायनिंग इंडस्ट्री एक मायनिंग हब हे माननीय केंद्र सरकारचे माननीय पंतप्रधान मोदी साहेबांचं देखील एक विजन आहे की गडचिरोली विल बी अ नेक्स्ट मायनिंग हब इन इंडिया आणि त्या माध्यमातून तिथं स्टील इंडस्ट्री असेल, मायनिंगच्या माध्यमातून एक इंडस्ट्रीयल मायनिंग हब डेव्हलप करायचा प्रयत्न हा या ठिकाणी आपण या गडचिरोली जिल्ह्यामध्ये करतोय. माननीय अध्यक्ष महोदय, ही मायनिंग इंडस्ट्रीला ज्या परवानग्या आपल्या राज्य सरकारच्या आहेत त्याच्यासाठी आपण प्रयत्न करतो, त्या गतीनं देतो, परंतु अनेक वेळा या संदर्भामध्ये केंद्राकडं आपल्याला विशेषतः परवानगी घेण्यासाठी किंवा ज्या काही त्यांच्या अटी शर्ती आहेत त्याचं पालन करण्यासाठी जावं लागतं. आणि म्हणून यासाठी यापूर्वी काय व्हायचं, राज्य खनिकर्म महामंडळ आणि त्याच्यानंतर खनिकर्म मंत्रालय, खनिकर्म मंत्री यांच्याकडे या सगळ्या विषयांच्या निर्णयासाठी यायचं. आता जेव्हा आपल्याला स्पेसिफिक पूर्ण महाराष्ट्रामध्ये मायनिंग हब म्हणून जर गडचिरोलीला फोकस करायचं आणि तिथं पोटेन्शियल आहे, आपल्याला तिथून चांगल्या पद्धतीनं कुठेही पर्यावरणाला किंवा अशा पद्धतीचं कुठेही हानी न पोचवता पर्यावरण या गोष्टीचं सगळं रक्षण करून तिथल्या अटी शर्ती ज्या केंद्रानं घातल्या असतील, राज्यानं घातल्या असतील, त्या सगळ्यांचं पालन करण्याची सुद्धा जबाबदारी ही या प्राधिकरणाचा एक भाग असणार आहे. पण हे प्राधिकरण करण्याचा उद्देश एवढाच आहे, आपण प्राधिकरण करताना एक अध्यक्ष, एक सहअध्यक्ष, एक उपाध्यक्ष आणि बाकीचे पदसिद्ध सदस्य आणि इतर सदस्य सचिव अशा पद्धतीची इतर प्राधिकरणांसारखी त्याची रचना केलेली आहे. त्यामुळं या प्राधिकरणाला माननीय मुख्यमंत्री अध्यक्ष असतील,
माननीय मुख्यमंत्र्यांनी नामनिर्देशित केलेले एक मंत्री हे सहअध्यक्ष असतील, माननीय मुख्यमंत्री नामनिर्देशित करतील असे एक सदस्य उपाध्यक्ष असतील आणि माननीय मुख्यमंत्री नामनिर्देशित करतील असे 2 मंत्री पदसिद्ध सदस्य असतील, एकूण 11 इतर सदस्य असतील आणि एक सन्माननीय एक सदस्य त्यातला सदस्य सचिव असेल. अशा पद्धतीची सर्वसाधारण प्राधिकरणांचं रचना जी महाराष्ट्रामध्ये त्याच्या धर्तीवरती आपण हे प्राधिकरण या ठिकाणी करतोय. सन्माननीय अध्यक्ष महाराज, माननीय मुख्यमंत्री या प्राधिकरणाचा अध्यक्ष होण्याचं कारण एवढंच आहे की ज्या परवानग्या आपल्याला हव्या आहेत, विशेषतः केंद्राकडनं जर काही मान्यता घ्यायच्या आहेत, तर एखाद्या महामंडळाच्या प्राधिकरणाच्या अध्यक्षांनी किंवा आमच्या अधिकाऱ्यांनी जाऊन ती परवानगी कदाचित 2-3 हेलपाटे मारावे लागतील. पण माननीय मुख्यमंत्र्यांची एका पत्राने, माननीय मुख्यमंत्र्यांची एका फोननी किंवा माननीय मुख्यमंत्र्यांची दिल्ली दौऱ्यातल्या एखाद्या भेटीनं आपल्याला या परवानग्या मिळू शकतात. आणि मला आपल्याला आवर्जून या सदनाला सांगायचं आहे की केंद्रीय खनिकर्म विभागाचे मंत्री माननीय रेड्डी साहेब हे मागं एक मी पदभार स्वीकारल्यानंतर म्हणजे आता एक 4 महिन्यापूर्वी ते मुंबईमध्ये आले होते आणि त्यांनी आपल्या राज्याच्या मायनिंगचा सगळा विस्तृत आढावा घेतला. मी स्वतः त्या बैठकीला होतो, आमच्या विभागाचे सगळे अधिकारी होते आणि त्यांनी सांगितलं की तुमच्याकडे पोटेन्शियल आहे. त्यांचे वरिष्ठ केंद्रातले अधिकारी बरोबर होते आणि ते म्हणले एवढे मायनिंग स्पॉट्स तुमच्याकडे आहेत, आम्हाला जे दिसतंय किंवा आमच्या जिओलॉजिकल सर्वेमध्ये जे आढळलंय, तुम्ही हे गतीत एक्सपर्टाईट का करत नाही, तुम्ही याच्यासाठी वेगळी यंत्रणा का उभं करत नाही आणि याच्यामधनं तुम्हाला आर्थिक उत्पन्न पण मिळेल आणि उद्योगाच्या रोजगाराच्या संधी पण तुम्हाला तिथं उपलब्ध होतील. आणि तेव्हा त्याच्यानंतर केंद्रीय मंत्र्यांच्या बैठकीचा आढावा जेव्हा माननीय मुख्यमंत्र्यांनी आमच्या विभागाकडनं घेतला, तेव्हा अशा पद्धतीनं आपण हे प्राधिकरण स्थापन करण्याचा विचार या ठिकाणी केला. मंत्रिमंडळापुढे आपण गेलो, मंत्रिमंडळाने त्याला मान्यता दिली. काल आपण ते बिल या ठिकाणी आपण सभागृहासमोर सादर केलं. आज ते चर्चेला येते. माझी सभागृहाला विनंती आहे की आर्थिक प्राधिकरण हे स्पेसिफिक, जसं कृष्णा खोरे विकास महामंडळ हे कृष्णा खोऱ्यातल्या जलव्यवस्थापनासाठी आहे, गोदावरी खोरे विकास महामंडळ, मराठवाडा खोरे विकास महामंडळ, कोकण जाधवसाहेब कोकण विकास खोरे महामंडळ हे जसं त्या विभागापुरतं आहे, तसं मायनिंग पोटेन्शियल राज्यामध्ये सगळ्यात जास्त कुठं आहे तर ते गडचिरोलीमध्ये आहे. आणि म्हणून त्यासाठी आपण हे मायनिंग प्राधिकरण या ठिकाणी स्थापन करतोय. राज्याच्या उत्पन्नामध्ये एक चांगलं उत्पन्न निर्माण करून देणाऱ्या प्लस मायनिंग हब, जे केंद्राची सुद्धा अपेक्षा आहे की महाराष्ट्रातलं मायनिंग हब हे गडचिरोलीमध्ये व्हावं, त्या दृष्टीनं हे प्राधिकरण या निमित्तानं आपण स्थापन करण्याचा प्रस्ताव विधिमंडळाच्या सभागृहासमोर आपण आणलेला आहे. धन्यवाद. जायचं पुढे. सुधीर बोला. चला, प्रस्ताव असा आहे की 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 65 गडचिरोली जिल्हा खनिकर्म प्राधिकरण विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे. तुम्हाला बोलायचंय? बोला. झालं ना, मांडलं. एक मिनिट. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयाने आपल्याकडे परवानगी मागितली. परवानगी मागितल्यानंतर आपण तो प्रस्ताव मताला टाकायला पाहिजे सभागृहाच्या. मी मध्ये थांबवलं आणि तीच पद्धत आहे की काय नेमकं विधेयक आहे ते तरी आम्हाला कळू द्या, मग त्याच्यावर भाष्य करायचं की नाही करायचं आम्ही ठरवू. मंत्र्यांनी जर भाषण केलं, मंत्र्यांनी जर भाषण केलं, आमचं समाधान झालं तर आम्ही पुढे भाषण नाही करणार. पण त्याच्यानंतर आपल्याला पुढचं प्रोसिजर पुरी करायला हवी ना. तुम्ही सांगा ना सचिव, प्रस्ताव मांडायला पाहिजे, प्रश्न करायला पाहिजे, मग त्यांनी प्रस्ताव असा आहे की 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 65 गडचिरोली जिल्हा खनिकर्म प्राधिकरण विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे. आता याच्यामध्ये अजून सुधीर बोलायचं आहे. बोला. अध्यक्ष महाराज, सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 65 यावर चर्चेसाठी मी उभा आहे. अध्यक्ष महाराज, सरकारच्या मनात गडचिरोली जिल्ह्याचा गतीने विकास व्हावा, वेगाने विकास व्हावा, जो जिल्हा मानव विकास निर्देशांकात या महाराष्ट्रामध्ये 35व्या क्रमांकावर आहे, दरडोई उत्पन्नात 35व्या क्रमांकात आहे,
ज्या जिल्ह्याचे सर्व तालुके मानव विकास निर्देशांकामध्ये आहे तो जिल्हा पुढे जावा हा हेतू आहे. पण या हेतूला अनुरूप फक्त प्राधिकरण करून सरकार थांबेल तर हा हेतू पूर्ण होणार नाही. अध्यक्ष महाराज, माजी मंत्री महोदयांना पहिली मागणी आहे की आज महाराष्ट्रामध्ये साधारणतः 58,000 चौरस किलोमीटरमध्ये भौगोलिक क्षेत्र आपलं 19% महाराष्ट्राचं खनिज क्षेत्र आहे. या 58,000 चौरस किलोमीटरमध्ये विदर्भ हा अध्यक्ष महाराज म्हणजे विदर्भातलाही नागपूर विभाग हा 60% हे नागपूर विभागामध्ये खनिज क्षेत्र आहे. अमरावती यवतमाळ 10%, कोकण 20%, संभाजीनगर विभाग 5%, पुणे कोल्हापूर 3%, नाशिक 2%. हे आर्थिक पाहणी अहवालामध्ये सरकारने दिलेले आकडे आहे. आर्थिक पाहणी अहवालाचे आकडे वाचल्यावर माझी पहिली सूचना मंत्री महोदयांना आहे, ते ऐकतील असा माझा समज आहे. उत्तरात लक्षात येईल की ते किती ऐकतात. पण माझी पहिली सूचना आहे की नागपूर विभागामध्ये असणाऱ्या खनिज संपदेचा जो 60% महाराष्ट्राच्या खनिज संपदा आहे यापैकी साधारणतः 72% चंद्रपूर गडचिरोलीमध्ये आहे. नागपूर विभागात किंवा पूर्ण विदर्भात मॅक्झिमम खनिज संपदा कुठे आहे? यवतमाळ, नागपूर, गडचिरोली, चंद्रपूर. आणि म्हणून माझी पहिली सूचना आहे की प्राधिकरण एकट्या गडचिरोलीसाठीच का करावं? मग चंद्रपूर शब्द का नाही जोडावा? जर नागपूर विभागामध्ये 72-73% नागपूर विभागातली खनिज संपदा ही चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये आहे तर मग एकांगी विकास हा विषय हा सरकारने तरी महाराष्ट्राचा एकत्रित विचार केला पाहिजे. आणि म्हणून माझी पहिली सूचना आहे शंभूराजे साहेबांना की मग प्राधिकरण दोन्ही जिल्ह्याचं केलं पाहिजे. चालेल, नागपूरही घेतलं पाहिजे, कारण प्राधिकरण वेगाने काम करण्यासाठी आहे तर तिन्ही जिल्ह्यात वेगाने काम व्हावं, त्यामध्ये आक्षेप असण्याचं कारण नाही. महाराष्ट्राची प्रगती वेगाने होऊ शकेल. दुसरा की अध्यक्ष महाराज, प्राधिकरण करताना काही विवक्षित मुद्दे या विवक्षित मुद्द्यावर कॉन्सन्ट्रेशन केलं आहे. पण मी मुद्दाम आपल्याला लक्षात आणून देतो की फक्त खनिज संपदेवर उद्योग येणं एवढं मर्यादित उद्दिष्ट हे सरकारचं असू शकत नाही. या खनिज संपदेचं संदर्भामध्ये खनन होऊन यावर तयार होणाऱ्या प्रॉडक्ट्सच्या संदर्भामध्ये आपण चंद्रपूर गडचिरोलीमध्ये जर उद्योग उभे करू शकलो नाही तर महाराष्ट्राच्या सर्व रस्त्यांवर ताण येईल, महाराष्ट्राच्या सर्व व्यवस्थेंवर ताण येईल. तर माझी दुसरी मागणी आहे की प्राधिकरण करून का थांबता? याच ठिकाणी याच खनिजावर आधारित उद्योग करण्यासाठी तुम्ही दुसरी इंडस्ट्रियल प्रमोशन स्कीम का करत नाही? यातून अनेक सोयी सुविधा देत असताना याचा फायदा या दोन जिल्ह्यांना होईल. अन्यथा अवस्था काय अध्यक्ष महाराज, ज्या देशामधल्या खनिज आणि खनिज तर देवानी दिलाय आणि म्हणून त्या ठिकाणी त्या संबंधित व्यक्तीला यावंच लागतं, कारण खनिज हे साईट स्पेसिफिक आहे, यामध्ये तुम्ही दुसरीकडे जाऊ शकत नाही. पण दुर्दैव काय अध्यक्ष महाराज की जागा जागा देवानी भरभरून दिलं ते क्षेत्र गरीब राहिले. तुम्ही झारखंड जा, देशाच्या 28 राज्याच्या यादीत शेवटच्या 5 मध्ये आहे, कारण तिथं भरभरून खनिज संपदा आहे. ओरिसा जा, भरभरून खनिज संपदा आहे. पण अशाच प्राधिकरणाचा विचार करताना त्यांनी साईट स्पेसिफिक उद्योग यावे याचा निर्णय केला नाही. त्याचा परिणाम आज आपण मध्य प्रदेशच्या बाजूला छत्तीसगड पाहतोय. खनिज संपदा विपुल आहे, पण त्याचा उपयोग हा दरडोई उत्पन्न, पर कॅपिटा उत्पन्न, त्यांची श्रीमंती, त्यांच्या सोयी सुविधा वाढण्यामध्ये लागल्या नाही. आणि म्हणून माझी दुसरी आपल्याला मागणी आहे की आपण या संदर्भामध्ये या दोन जिल्ह्यातल्या खनिज संपदेवर आधारित उद्योगांना इंडस्ट्रियल प्रमोशन स्कीम मध्ये जर काही जास्तीच्या सोयी सुविधा दिल्या, यांना काही इंडस्ट्रियल प्रमोशन स्कीम मध्ये इन्सेंटिव्ह दिलं तर त्याचा फायदा होईल. अध्यक्ष महाराज, गडचिरोलीमध्ये मायनिंग देताना खरं तर एक नियम होता जो नंतर मायनिंग विभागाने बदलला. का बदलला देवाला माहीत. मायनिंग विभागाचा हा GR होता की इथून खनिज जेव्हा काढल्या जाईल तेव्हा पहिली प्रायोरिटी, पहिला हक्क हा विदर्भाचा राहील. पण अध्यक्ष महाराज तो काढून टाकला.
आता ते खनिज कुठं जाईल? तर ते जिथं मोठा उद्योग आहे मग त्यातून रेल्वे आणावी लागेल, मग रस्ते टाकावे लागेल, रेल्वे लाईनमध्ये असणारी जी वाहतूक आहे ती 105% करावी लागेल. म्हणून माझा प्राधिकरणाला धरून दुसरा मुद्दा आहे की तिथं तुम्ही या संदर्भामध्ये मदत केली पाहिजे. तिसरं अध्यक्ष महाराज, आपल्याकडे उद्योग विभागाचा नियम आहे की 85% स्थानिक लोकांना रोजगार द्यावा. पण हा नियम कसा आहे अध्यक्ष महाराज? ज्याला नख नाही दात नाही. कारण या नियमामध्ये अध्यक्ष महाराज शिक्षाच नाही आहे. उद्या इथं उद्योग येतील, उद्या कदाचित मायनिंग होईल, पण स्थानिक लोकांच्या रोजगाराचं काय? याच्या संदर्भामध्ये आपण काही विचार करणार आहात का? किंवा गतीनी हो ते स्टील हब झालं पाहिजे. हो आम्हालाही वाटतं की ते 100% स्टील हब झालं पाहिजे. यासाठी मी असेल, इथं आमचे सन्माननीय सदस्य वडेट्टीवार साहेब आहे किंवा या जिल्ह्यातल्या कोणत्याही पक्षाचा आमदार असू द्या, आम्हाला नेहमी वाटतं की हे 2 जिल्हे पुढे जावे. आणि याचं साधं कारण आहे, सहन खूप केलं अध्यक्ष महाराज. एक काळ असा होता 95च्या अगोदर विधानसभेत प्रश्नामध्ये एखादा स्पेसिफिक प्रश्न आला आणि एखादा अधिकारी ऐकत नाही तर आता आपण निलंबन करा म्हणतो, तेव्हा म्हणायचे गडचिरोलीला पाठवा. म्हणजे गडचिरोली म्हणजे अधिकाऱ्यांना जो वाईट काम करते त्याच्यासाठी डस्टबिन करून ठेवली होती. आणि म्हणून तो बदल झाला. आता त्याच्यामध्ये जेव्हा तुम्ही स्थानिक लोकांना रोजगार देण्याच्या संदर्भातही एक विश्वास लोकांना दिला पाहिजे. पण स्थानिक लोकांना रोजगार देणं म्हणजे काय अध्यक्ष महाराज? जबरदस्तीने आपण एखादा असं म्हणू शकत नाही की याला रोजगार द्या. आता मग आम्ही सूचना करतो सरकारला की या येणाऱ्या उद्योगांना अध्यक्ष महाराज आवश्यक असणारं जे स्किल आहे या संदर्भात संस्था काढा. तुम्ही मायनिंगचा कोर्स काढा. तुम्ही तिथं असणारा मूळमध्ये पॉलिटेक्निक कॉलेज द्या. पोंभुर्ण्याला 30,000 एकरमध्ये MIDC द्या. प्रस्ताव पेंडिंग आहे अध्यक्ष महाराज. आमचे उद्योग राज्यमंत्री महोदय विदर्भाचे सुपुत्र इथं बसले आहेत. अध्यक्ष महाराज मी मंत्री महोदयांना लक्षात आणून देतोय आणि आमचे आशिष जयस्वाल जी एक अतिशय उत्तम अध्यक्ष महाराज नेते आहेत, उत्तम मंत्री आहेत. असं होऊ नये. आपण एका ठिकाणी मार खाल्ला, वैधानिक विकास मंडळ रद्द झालं. आपल्याला माहितीही पडणार नाही की विदर्भाचं नुकसान नंतर किती झालं. कारण 2000 नंतर वैधानिक विकास मंडळ 2020 पासून जे रद्द झालं आणि आत्ताच्या पुरवणी मागण्यांमध्ये मग विभागनिहाय किती खर्च 57,000 कोटीचा होतोय हे आलंच नाही. आपल्याला लक्षातच येत नाही की विभागनिहाय खर्च किती होतोय. आणि पुन्हा एकदा भास्कर जाधव साहेबांचं कोकण आणि आमचा विदर्भ हे अध्यक्ष महाराज मागे होईल. तर अध्यक्ष महाराज हे मागे होऊ नये यासाठी या संदर्भामध्ये काम करण्याची आवश्यकता आहे. खरं तर खनिज मंत्रालय अध्यक्ष महाराज 1998 मध्ये मीच या विधानसभेत प्रस्ताव मांडला आणि सन्माननीय तात्कालिक मुख्यमंत्री मनोहर जोशी साहेबांनी स्वतंत्र खनिज मंत्रालय केलं. पण दुर्दैवाने अध्यक्ष महाराज या खनिजाचा उपयोग ज्या वेगाने त्या विभागाच्या आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक, मानसिक सर्व विषयांवर पुढे होण्यासाठी व्हावा तो अध्यक्ष महाराज झाला नाही. आणि म्हणून मंत्री महोदयांना माझा आग्रह आहे की तुम्ही इथं करत असताना या प्राधिकरणामध्ये तुम्ही सदस्य म्हणून त्या विभागाचे आमदार खासदार घेऊ नका, कारण तुमच्या अडचणी येऊ शकेल. पण कमीत कमी 6 महिन्याला एकदा बैठक करून त्या बैठकीत तिच्या आमदार खासदारांना विशेष निमंत्रित करा आणि निमंत्रित करून शैक्षणिक आम्ही प्रगती काय करणार आहोत, इंडस्ट्रीबद्दल मोटिवेशनल काय करणार आहोत, इंडस्ट्रियल प्रमोशन स्कीमच्या बद्दल आम्ही काय करणार आहोत, पायाभूत सुविधांच्या बाबतीत आम्ही काय करणार आहोत, शैक्षणिक बाबतीमध्ये आम्ही काय करणार आहोत, या अनेक विषयाच्या विकासाच्या मापदंडात आवश्यक अनिवार्य असणाऱ्या गोष्टींबद्दल चर्चा तर करा. अन्यथा अध्यक्ष महाराज हा एकांगी विचार हा अध्यक्ष महाराज त्या जिल्ह्याला श्रीमंत करेल, पण त्या श्रीमंतीतून अध्यक्ष महाराज त्या सामान्य काम करणाऱ्या लोकांच्या जीवनात जेवढा हवा आहे तेवढा बदल अध्यक्ष महाराज होणार नाही. आणि त्या दृष्टीने प्राधिकरणाबद्दल मी सरकारचं मनापासून अभिनंदन करतो. हे अभिनंदन करताना अपेक्षा व्यक्त करतो की हे प्राधिकरण शंभूराजे देसाई साहेब माननीय मंत्री महोदय हे या संदर्भामध्ये याला एक शब्द चंद्रपूर जोडतील, नागपूर जोडतील आणि या प्राधिकरणाच्या माध्यमातून अध्यक्ष महाराज एक या 3ही जिल्ह्याचा सर्वंकष प्रगतीचा प्लॅन तयार करण्याच्या दृष्टीने
हे निश्चितपणे मदत करतील. अन्यथा देवानी आम्हाला भरभरून दिलं आणि सरकारने मात्र ते पूर्ण घेऊन गेलं असं होता कामा नये. या दृष्टीने माननीय मंत्री महोदय हे नोकरीच्या संदर्भात सुद्धा निश्चितपणे मदत करतील असा मला या निमित्ताने विश्वास व्यक्त करत असताना, खरं तर यावर अनेक मुद्दे आहेत, पण शेवटी आमच्याही मर्यादा पडतात. सरकार आपलं आहे. आणि म्हणून अध्यक्ष महाराज, मी बाकी मुद्द्यांवर टेक्निकल जात नाही, पण माझी विनंती आहे की या गडचिरोली, चंद्रपूर, नागपूरमध्ये जे खनिज संपदा आहे, फक्त प्राधिकरणाचं बिल मांडून थांबू नका. तुम्ही या संदर्भामध्ये आमच्या सोबत, तिच्या स्थानिक सर्वांसोबत बसून एकत्र येऊन सर्वजण मिळून प्लॅन बनवू. इथं कुणा राजकारण आहे, पक्षीय राजकारण काय करायचं अध्यक्ष महाराज? आम्ही नेहमी थोडी राहणार आहोत, पण आठवण कोणाची राहील अध्यक्ष महाराज? शेवटी एक दिवस आम्हालाही जायचं आहे आमदारकी पदावरून. आमदारकी काय सर्व जायचं आहे, पण तेव्हा आठवण राहिली पाहिजे. अन्यथा असं फक्त प्राधिकरण की ज्यातून तिथं असणारं खनिज लुटून नेण्याची एक नवीन व्यवस्था होता कामा नये, एवढी मात्र माझी विनंती आहे. आणि माननीय मंत्री महोदय हे साताऱ्याच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या विचाराच्या पावन स्पर्शाने ज्याच्या कणाकणामध्ये विरताय, तिथे हिंमत दाखवतील की मी आता पुन्हा कॅबिनेटमध्ये जातो, मी असं करतो असं न सांगता इथंच उत्तरात देतील की गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर. धन्यवाद. चला, हा, माननीय आदित्य ठाकरे. ते खरं तर मी पूर्णपणे सहमत आहे मुंगंटी साहेब जे आता बोलत होते त्याच्याबद्दल. खरं म्हटलं तर महाराष्ट्रात अनेक असे मायनिंग डिस्ट्रिक्ट्स आहेत. मग अर्थात कोकण आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, गडचिरोली, चंद्रपूर वगैरे सगळीकडेच आहे. आणि जे सुधीरभाऊ म्हणत होते ते खरं आहे की जगभरात जिथे जिथे असे नॅचरल रिसोर्सेस असतात, मायनिंग एरियाज असतात, तिथे स्थानिक लोकच ही वंचित राहतात. मग तिथे कधी सिव्हिल वॉर होतो, कधी गरिबी आपण पाहतो, आणि देशात असेल परदेशात असेल असे जिल्हे अनेक आहेत. एक चांगला प्रयत्न जर होत असेल तर मला वाटतं त्यांनी जे सांगितलं की गडचिरोलीसोबत नागपूर आहे, चंद्रपूर आहे, हे दोन्ही जोडलं पाहिजे. आणि दुसरं म्हणजे महत्त्वाचा विषय जो त्यांनी मांडला, जो आम्हालाही मांडायचा होता, तो म्हणजे ह्या पूर्ण आपण पाहतोय जे ऑब्जेक्टिव्स आहेत त्या प्राधिकरणाचे, त्याच्यात स्टील हब आहे, इंडस्ट्री आहे, सगळं ते सोपं करणं आहे, ईज ऑफ डुईंग बिझनेस आहे. पण स्थानिकांना प्राधान्य देणं, स्थानिकांना नोकरी देणं. कारण आम्ही अनेकदा पाहतो, आत्ता पण मध्यंतरीच्या काळात मी जेव्हा मंत्री होतो तेव्हा नांदगाव ॲशपॉन्डला गेलेलो होतो. ते बंद करत असताना स्थानिक लोक भेटले. कोराडीचे ते पॉवर प्लांट असेल, कापरखेड्याचे असेल, ते आम्हाला सांगतात की साहेब आम्ही 40 लोक आहोत, 10, 12, 15 वर्ष आम्हाला सांगतात तुमचं नोकरीचं ट्रेनिंग चालू आहे, पण जॉबवर कधी घेणार? बरं, जॉबवर घेतलं तर काय म्हणून? तर सिक्युरिटी म्हणून, वॉचमॅन म्हणून, अमुक म्हणून, तमुक म्हणून. पण मला वाटतं इथे आपण हे आवर्जून ह्या अधिवेशनात आणि ह्या विधिमंडळात ह्याच बिलमध्ये आणलं पाहिजे की स्थानिक तिकडच्या भूमिपुत्रांसाठी, स्थानिक जनतेसाठी, त्या जिल्ह्यात राहणाऱ्या, त्या तालुक्यात राहणाऱ्यांसाठी आपण पुढच्या 25 वर्षाचं प्लॅनिंग काय करू. कारण नाही तर असं होईल की कदाचित जिल्ह्याचं GDP वाढेल, राज्याचं GDP वाढेल, ते वाढलंच पाहिजे, त्याच्यात दुमत नाही, त्याच्यात पक्षपात आम्ही आणणार नाही, पण स्थानिक लेवलला त्या जनतेची प्रॉस्पेरिटी जी वाढायला पाहिजे ती वाढणार नाही. तर मला वाटतं ते एक महत्त्वाचं आहे. आणि दुसरा उल्लेख, स्टील हब आहे, इंडस्ट्री आहे, पण चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल, तिथे जंगलं आहेत, वाघ आहेत, अनेक तिथे आपण पाहतो. सुधीरभाऊंनीच आधी खूप काम केलं, मग आम्ही सगळेच म्हणजे वर्षानुवर्ष करत आलो. ताडोबा आहे, पेंच आहे, ह्याच्या संरक्षणासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. ह्याच्यात अर्थात ते सेक्रेटरी दिलेत, एक्स ऑफिशियो मेंबर म्हणून घेतलेत मंत्री महोदय, पण ह्या ऑब्जेक्टिव्हमध्ये जशी ऑथॉरिटी आहे हे जे प्रोटेक्ट करेल किंवा इंडस्ट्रीसाठी करेल, तसंच वाईल्ड लाईफसाठी असेल, नेचरसाठी असेल, आणि दुसरं म्हणजे स्थानिक भूमिपुत्रांसाठी आपण काय करायला म्हणतं, ह्याच्यात जर आपण उल्लेख केलात तर आनंद होईल. धन्यवाद. चला पुढे जायचं. अध्यक्ष महोदय, एकत्रित उत्तर द्या. आपण एकत्रित उत्तर द्या. हे जे विधेयक क्रमांक 65 या ठिकाणी मांडलं गेलं अध्यक्ष महोदय, खरं तर आता ते मान्य होणारच आहे. उद्दिष्ट स्पष्ट आहे. की तुमच्या जिल्ह्यातील लोकांवर तुमचं लक्ष आहे. खरं तर या अध्यक्ष महोदय, सन्माननीय सुधीर भाऊनी या ठिकाणी ती भूमिका म्हणता. हो मंत्री महोदय, आता ऐका. बोला चालू द्या तुम्ही, मी तोपर्यंत शांतपणे ऐकतो. बोला. माझ्याकडे पण बोला. चला, झालं काय? त्यांना बोलू द्या. हो.
मंत्री महोदय तुमचं झालं चला संवाद. वडेट्टीवार साहेब बोला, आपण बोला. हा. नाही मी फक्त सूचना करणार आहे, त्यामुळे जरा गांभीर्यानं ते सूचना ऐका. कारण मगानी सुधीर भाऊंच्या सूचना तुम्ही गांभीर्यानं ऐकत नव्हतात. बाजूच्या मंत्र्यांशी तुमचा संवाद सुरू होता. नाही, ते 2च लिहिले आहेत, त्यांनी बऱ्याच सूचना केलेल्या. आणि तुम्ही मांडा तुमच्या वडेट्टीवार साहेब. आजकाल तुम्ही एवढा का माहीत नाही, ज्यांना विकासाचं विजन आहे, ज्यांनी चंद्रपूर गडचिरोली जिल्ह्यातील अनेक प्रश्नाला हात घातला, त्यांना महाराष्ट्र संपूर्ण माहिती आहे आणि प्रत्येक विषयाचा त्यांचा अभ्यास खोलवर आहे. अशा वेळेस तुम्ही आमच्या बाजूचे मंत्री महोदयाशी तुम्ही संवाद साधत होता, त्यामुळे मला कधीची आठवण करून द्यायची होती की तुम्ही जरा तिकडे ऐका. पण ठीक आहे, आता तुम्ही आजूबाजूला बसला होतात, मैत्री जुनी आहे तुमची. अध्यक्ष महोदय, या खानपट्ट्याच्या एकूण कार्यान्वयनाच्या संदर्भात जे प्राधिकरण आता या ठिकाणी नेमण्यासंदर्भातलं हे बिल आलेलं आहे, उद्दिष्ट एकदम छान आहे. ते उद्दिष्टाची पूर्तता आणि अंमलबजावणी कशी होते यावर आता त्या उद्दिष्टावर पुढचं भविष्य अवलंबून आहे. हे खरं आहे की गडचिरोली जिल्हा हा संपूर्ण खनिजांनी पूर्णतः संपन्न असा जिल्हा आहे. वन आणि खनिज सर्वात श्रीमंत असलेल्या जिल्ह्यात सर्वात अधिकची गरिबी त्या जिल्ह्याने भोगली आहे आणि आत्ताही आहे. या जिल्ह्यामध्ये मोठमोठ्या उद्योगांनी इन्व्हेस्टमेंट करायसाठी अनेक करार केलेले आहेत. मी मध्यंतरीच्या काळामध्ये ऐकलं होतं की JSWनी 1,00,000 कोटी रुपयाची गुंतवणूक करणार आणि तो करार झाल्याची माहिती आहे. त्यासाठी नव्यानं त्या ठिकाणी MIDC तयार करण्यासाठी लँड एक्विजिशनचा प्रस्ताव किंवा कारवाई मला वाटते सुरू झाली. 7-8 हजार एकर जागा ती घेतील. आजच्या दराप्रमाणे ते शेतकऱ्यांना जे दर मिळणार आहेत ते अत्यंत अल्प आहे. प्राधिकरण हे नेमल्या गेल्यानंतर त्याला जलद गतीनं विकास असं यामध्ये म्हटलं आहे. परंतु मुळात हे उद्योग उभे होत असताना शेतकऱ्यांच्या संरक्षणासाठी शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीचा योग्य मोबदला आणि ते भूमिहीन होत असतील किंवा त्यांची जमीन अधिग्रहित होत असेल तर त्यांना नोकरीची हमी हे सुद्धा मिळणार आहे की नाही ते येणारा काळ सांगेल. पण JSWच्या संदर्भात मी आपल्याला सांगतो मंत्री महोदय, ज्या ज्या ठिकाणी यांनी उद्योगासाठी जागा घेतलेल्या आहेत त्या ठिकाणी 10-10 वर्ष ते उद्योग उभे करत नाही. आणि आज जर 10 लाख रुपये एकरनी जागा घेतली तर 10-12 वर्षांनी उद्योग उभे केलेत तर त्यावेळेस त्याच्या पोराला नोकरी लागेल. मात्र आज त्याची जमीन त्याच्या हातातून जाईल आणि तो भूमिहीन होईल किंवा तो अल्पभूधारक होईल. 7,500 एकर जमिनीचं अधिग्रहण सुरू केलं आहे अध्यक्ष महोदय. 7,500 एकर. जर ही एवढ्या मोठ्या प्रमाणात जमीन होत असेल, कारण आमचा भूभाग हा 70% वनव्याप्तच आहे आणि 30% जमीन आहे, त्यातील शेतकऱ्यांची जमीन काढून घेतली एवढ्या मोठ्या प्रमाणात तर तिकडे शेतकरी राहील का हा खरा प्रश्न आहे. म्हणून हे प्राधिकरण नेमत असताना यामध्ये माझ्या सूचना अशा आहेत की तुम्ही हे नेमलं, 2 गोष्टी महत्त्वाच्या दिसतात की मला ही जी समिती नेमली यामध्ये या बिलामध्ये तुम्ही खनिजे म्हटलाय. आता मेजर आणि मायनर, मेजर हे तुमच्याकडे येतं, मायनर खनिजांचा महसूल विभागाच्याकडे जातं आणि यामध्ये या खनिजांच्या संदर्भात पूर्ण नियंत्रण या प्राधिकरणाचं येणार आहे, मेजरचं आणि मायनरचं सुद्धा. जर तुम्ही केवळ यामध्ये अध्यक्ष महोदय या गौण खनिजामध्ये अर्थ याचा व्याख्या या सदरामध्ये खनिजे असा शब्द लिहिलाय. या शब्दाची व्याख्या तेल खेरीज
सर्व खनिजं असा होतो. म्हणजे उद्या रेती येईल, मुरुम सुद्धा येईल का यामध्ये, याचा खुलासा यामध्ये नाही. या व्याख्यामध्ये खनिज लिहिलाय. मेजर मिनरल्स जे आहेत तेवढ्यावर हे प्राधिकरण असणार आहे का, याचा खुलासा आपण करावा हे बिल मंजूर होण्याच्या पूर्वी, असं माझं मत. यामध्ये जी समिती नेमली गेली त्यामध्ये अध्यक्ष मुख्यमंत्री आहे. प्राधिकरण नेमून जिल्ह्याच्या विकासाला गती देण्याचं काम असेल आणि हे मेजर मिनरल तसे पाहिले तर केंद्राच्या अधिपत्याखाली येतात. मग यामध्ये ही समिती नेमताना सचिव जे नेमले गेलेत त्यामध्ये पुनर्वसन विभागाचा सचिव नाही. म्हणजे एकही गाव या मायनिंग पट्ट्यातील पुनर्वसनाचा प्रश्न येणार नाही का, त्याचा समावेश करण्याची आवश्यकता होती. ते आपण करणार आहात का, हा एक सुद्धा प्रश्न, याचा खुलासा आपल्याकडनं व्हावा. तिसरा एक महत्त्वाचा विषय, हे नेमत असताना त्या जिल्ह्यातील आमदार, खासदार किंवा नाही म्हणू शकत आमदार, तर किमान खासदारांचा समावेश, लोकसभेच्या सदस्यांचा समावेश किमान असावा, तो जिल्ह्यातील असावा. कारण मंत्री जिल्ह्यातील नाहीत, पालकमंत्री मुख्यमंत्री आहेत, सहपालकमंत्री नागपूर जिल्ह्यातील आहेत, दोनही नागपूर जिल्ह्यातील आहेत. हो, पण प्राधिकरण गडचिरोलीसाठी आहे ना, तो विदर्भासाठी नेमला असतं तर आम्ही बोललोच नसतो. राजे, तुम्ही नेमताय गडचिरोलीसाठी आणि त्याच्यावर नियंत्रण नागपूरचा, पण सुधीर भाऊनी सांगितल्याप्रमाणे मग 3 जिल्ह्यासाठी ते असलं पाहिजे. तुम्ही वेगळा करता हे प्राधिकरण करून, तुम्ही याला वेगळं करताय. 3 जिल्ह्याला किंवा विदर्भासाठी हे प्राधिकरण असावं का नाही होऊ शकत. सगळे मिनरल्स, जवळपास 23 मिनरल्स आहेत, त्यातील 13 मिनरल्स हे विदर्भात मेजर मिनरल्स आहेत. मग असं असताना अध्यक्ष महोदय, त्यामध्ये यांचा समावेश असण्याची आवश्यकता होती. यामध्ये अध्यक्ष महोदय, जो 1957चा जो कायदा आहे यानुसार की 1918 मध्ये अध्यक्ष महोदय या खनिज गौण खनिजच्या रॉयल्टीमध्ये वाढ झाली. तब्बल 7 वर्ष झाले. 750 रुपये आता त्याची रॉयल्टी या मेजर मिनरल्सची आहे, म्हणजे आयरन ओरची. यामध्ये ही वाढ करण्याची आवश्यकता नाही का. सरकारच्या उत्पन्नात भर पडण्यासाठी तुम्ही 1,500 रुपयापर्यंत ही रॉयल्टी असावी यासाठी केंद्राकडे प्रस्ताव मागून, कारण ही सगळी रॉयल्टी तुमच्या राज्याकडे येते आहे आणि 10% रॉयल्टी जी काही विकास कामासाठी आहे, तर त्या विकास कामाच्यासाठी ती रॉयल्टी जर हे प्राधिकरण झालं असेल तर यामध्ये कुठेही खुलासा किंवा उल्लेख यामध्ये नाही की ती रॉयल्टी मिळून त्या जिल्ह्यातील विकास कामाला तो निधी त्या प्राधिकरण, कारण आपण जिल्हा अध्यक्ष महोदय प्रतिष्ठान आता ऑलरेडी आहे, प्रत्येक जिल्ह्यात आहे खनिज प्रतिष्ठान, ते नाही आहे असा विषय नाही. तरी पण तुम्ही नेमत असाल तर त्या जिल्ह्यातील त्या विकास कामासाठी तो निधी कुठेतरी त्याचा उल्लेख असण्याची आवश्यकता होती. तो मिळणार आहे की नाही. आणि अध्यक्ष महोदय, केवळ हे 750 रुपये टन जे आता काही आहे 18 मध्ये वाढ झाल्यानंतर 7 वर्षानंतर ते वाढ होऊन एकतर राज्याच्याही महसुलामध्ये भर पडेल आणि जिल्ह्याला सुद्धा अधिकचा निधी विकास कामासाठी उपलब्ध होईल. म्हणून मला या ठिकाणी हे प्राधिकरण स्वतंत्र प्राधिकरण करत असताना सर्व सत्ताधारी पारदर्शकता आहे तुम्ही म्हणताय, त्यामुळे माझी मागणी आणि विनंती या निमित्तानं आहे, हे बिल इथे आणल्यानंतर याला आम्ही विरोध करूनही तुम्ही त्याला मान्यता मंजूर होणार आहे बहुमताच्या विरुद्ध, पण किमान आमच्या सूचना
त्यामध्ये घ्याव्यात आणि विरोधी पक्षाच्या जिल्ह्यातील किंवा सर्व लोकप्रतिनिधी त्यांचा समावेश या समितीमध्ये करावा. तुम्ही फार 3 आमदारांचा करू शकत नाही तर लोकसभेच्या सदस्यांचा समावेश तरी किमान करावा. तो स्थानिक असावा, तो कुठल्या पक्षाचा आहे हा विचार न करता स्थानिकांचा सहभाग. कारण जी मंडळी येणार आहे, जिल्हा गडचिरोली आणि या बिलामध्ये जे काही समिती नेमली जाणार आहे ती सर्व बाहेरची, म्हणजे जिल्ह्यातला एकही माणूस पात्र नाही का या विकासासाठी? हे प्राधिकरण नेमल्यानंतर त्याच्या सूचना त्याला काही देण्यासाठी त्याचा काही तो सहभाग देऊ शकत नाही का? त्याला काही कळत नाही का? म्हणजे हे सगळं पाहिल्यानंतर अधिकचा शब्द मी वापरणार नाही, पण तुम्ही सर्व मुख्यमंत्री, मंत्री, नामनिर्देशित करावयाचा मंत्री वगैरे हे सगळे जे काही मंत्री आहे, सदस्य, उपाध्यक्ष आणि सहअध्यक्ष, माझी विनंती आहे की त्यातील यामध्ये सुधारणा जर केली तर त्याचा नक्की एक पारदर्शकता बनेल किंवा त्या जिल्ह्यातील त्या मातीत असलेल्या माणसाला, स्थानिक माणसाला या प्राधिकरणाच्या माध्यमातून उपयुक्त अशा सूचना त्या ठिकाणी देता येतील. दोनही जिल्ह्यातून घ्या म्हटल्यास कोणीतरी आमदार, 2 आमदार घ्या, पण नागपूर घ्या, चंद्रपूरचा घ्या, या विदर्भासाठी करा, बसून बोलू नका. परंतु यामध्ये या सुधारणांचा सहभाग सरकार करेल अशी मला आशा आहे अध्यक्ष महोदय. आणि मी सांगितल्याप्रमाणे हे रॉयल्टीच्या संदर्भात 2 गोष्टी आता मला लक्षात आणण्याच्या. सुधीर भाऊ, तुम्ही केंद्र सरकारकडून JR काढून घेतला, अध्यक्ष पालकमंत्र्याच्या ऐवजी कलेक्टरला नेमला. तिथला लोकप्रतिनिधी किंवा पालकमंत्री होते. JR केंद्र सरकार काढते, ठीक आहे. मेजर मिनरलला मंजुरी केंद्र सरकार देतं, पण रॉयल्टीच्या रूपानं आलेला सगळा निधी शासनाच्या महाराष्ट्राच्या तिजोरीत येतो, तो काही केंद्राकडे जात नाही. त्यामुळं तेथील कामासाठी ठरवण्याचा अधिकार सुद्धा तेथील लोकप्रतिनिधीला असला पाहिजे. त्यावेळेस तुम्ही होतात, मी विरोध करायचा, मी होतो, तुम्ही विरोध करायचं, ह्या भानगडीपेक्षा पदसिद्ध त्या जिल्ह्यातील पालकमंत्री त्या समितीचा अध्यक्ष असला पाहिजे. अध्यक्ष महोदय, कलेक्टर अध्यक्ष, जिल्हाधिकारी आणि त्याच्या बाजूला पालकमंत्री सदस्य म्हणून बसेल. मला कळत नाही, यामध्ये काहीतरी पत्र पाठवा केंद्राकडे, केंद्राची गरज आहे का काय आहे ते बघा. पण पालकमंत्री तुम्ही उद्या आमच्या जिल्ह्याचे झालात तर कलेक्टरच्या अध्यक्षतेखाली ही समिती काम करेल का आणि लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचा अवमान नाही का, हा सुद्धा विषय या ठिकाणी मी आपल्या निदर्शनास आणून देतो अध्यक्ष महोदय. म्हणून प्रकल्पग्रस्तांच्या संदर्भात उद्या विषय येणार, म्हणून या समितीमध्ये 3च आम्ही सूचना करतोय. एक, पुनर्वसन सचिवाचा सहभाग आपण केला पाहिजे, त्यामध्ये नाही. दुसरा, होत असेल स्थानिक लोकप्रतिनिधींचा सहभाग त्यामध्ये असावा. आणि तिसरा, मेजर आणि मिनरल या संदर्भातला खुलासा आपल्या या बिलाच्या माध्यमातून मंजुरीच्या पूर्वी आपण करावा, अशी मी मागणी आपल्याकडे करतोय. मंत्री महोदय. सन्माननीय अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 65 गडचिरोली जिल्हा खनिकर्म प्राधिकरण विधेयक 2025 याच्यावरती बोलताना सन्माननीय ज्येष्ठ सदस्य माननीय सुधीर भाऊ यांनी त्यांचे विचार मांडले. सन्माननीय सदस्य आदित्यजी ठाकरे साहेबांनी त्यांचे विचार मांडले. सन्माननीय माजी विरोधी पक्षनेते आणि ज्येष्ठ सदस्य विजय वडेट्टीवार साहेबांनी सुद्धा त्यांचे विचार या ठिकाणी मांडले. हे प्राधिकरण मगाशी सुरुवातीला माननीय सुधीर भाऊ म्हटले की मेजर मिनरल्स हे एक 5-6 जिल्ह्यांमध्ये विदर्भाच्या विशेष करून आहेत आणि त्याच्यामुळं केवळ गडचिरोली पुरतं हे का प्राधिकरण करताय, ते चंद्रपूर वाढवा, ते झाल्यानंतर पुन्हा आता वडेट्टीवार साहेब म्हटले त्याच्यामध्ये नागपूर वाढवा, ते पूर्ण विदर्भासाठी या ठिकाणी का नाही केलं. या सगळ्या गोष्टींचा या ठिकाणी सन्मान्य अध्यक्ष महोदय चर्चा झाली. मला माननीय सुधीरभाऊ आपल्याला नम्रपणाने हे निदर्शनाला आणायचं आहे की गडचिरोलीमध्ये प्राधिकरण करण्याचं कारण जवळपास
आता जी काही MOUs मध्यंतरी 2 परदेश दौरे झाली त्यावेळी झाले, 7 मोठ्या उद्योजकांनी जवळपास 1,60,00,000 कोटी रुपयांची गुंतवणूक या गडचिरोली जिल्ह्यामध्ये करण्यासाठी या ठिकाणी ते पुढे आलेले आहेत. आणि त्या सगळ्या उद्योगांचं म्हणणं आहे की या संदर्भामध्ये राज्य सरकारनं 1 पाऊल किंबहुना 10 पावलं पुढे टाकली पाहिजेत. आणि त्याला प्रतिसाद देण्यासाठी आपण हे गडचिरोलीमध्ये जे उद्योजक येत आहेत त्यांना सगळं सुलभ करण्यासाठी किंवा तिथं लोकांना स्थानिक रोजगार मिळण्यासाठी हे गडचिरोली प्राधिकरण स्थापन करण्याचा या ठिकाणी आपण उल्लेख केलेला आहे. सन्माननीय सुधीर भाऊंनी सांगितलं की सामूहिक प्रोत्साहन योजना या माध्यमातून तिथं येणाऱ्या उद्योगांना या ठिकाणी आपण स्थानिकांना रोजगारामध्ये तिथं कामामध्ये रोजगारामध्ये संधी देण्याचं धोरण ठरवणार का. यामध्ये सामूहिक प्रोत्साहन योजनेमध्ये जवळपास 80% स्थानिकांना रोजगार देण्याचं आपलं धोरण आहे. परंतु ते 80%च घेतले जातात हे सुधीर भाऊ आपण म्हटलं तसं ते बरोबर आहे की ते काही अंशी सगळ्या स्थानिकांना घेत नाहीत. आदित्यजी ठाकरे साहेब म्हटले तसं मग दुय्यम कामावरती त्यांना घेतलं जातं आणि टेक्निकल कामावरती घेतलं जात नाही. तर आपण आत्तापासूनच सुरुवात करतोय की तिथल्या लोकांना कौशल्य विकासाचं प्रशिक्षण देऊन ते क्वालिफाईड कसे होतील, म्हणजे तिथं ज्या पद्धतीचे त्या इंडस्ट्रीमध्ये लोक लागणार आहेत ते त्यांना ट्रेनिंग प्रोग्राम आमच्या कौशल्य विकास विभागामार्फत हे त्याच ठिकाणी देऊन, म्हणजे ऑलरेडी तो प्लॅन्ट इन्स्टॉल व्हायच्या अगोदरच आपल्याकडे तिथल्या स्थानिक लोकांची क्वालिफाईड टीम त्या मुलांची ही तयार करण्याचं काम हे कौशल्य विकास विभागाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी ठेवलेलं आहे. या ठिकाणी सन्माननीय अध्यक्ष महाराज यांनी सांगितलं वडेट्टीवार साहेबांनी की मेजर मिनरल्स कुठले आणि मायनर मिनरल्स कुठले ह्याचा खुलासा या ठिकाणी करा. तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे काही स्पेसिफाईड जे काही केंद्रानं हे प्राधिकरण या विभागामध्ये किंवा या जिल्ह्यामध्ये जी मायनिंग हब आपल्याला डेव्हलप करायचं आहे या अनुषंगानं जे मेजर मिनरल्स आहेत सिलिकॉन सॅन्ड टेट्रोराइस्ट डोसामाइल बाकीच्या ह्या काय आयडेंटिफाईड मिनरल्स आहेत यांच्यासाठीचं म्हणून या ठिकाणी सन्माननीय अध्यक्ष महाराज हे प्राधिकरण या ठिकाणी आपण केलेलं आहे. माननीय सुधीर भाऊंनी सांगितलं की इंडस्ट्रीला त्या ठिकाणी प्रमोट करण्याच्या अनुषंगानं म्हणजे जी काही इंडस्ट्री त्या ठिकाणी येणार आहे त्यांच्या प्रमोशनच्यासाठी तुम्ही त्यांना सुद्धा या बाबतीमध्ये काही सवलती किंवा त्यांना तुम्ही काही वन विंडो सिस्टीम सारखी योजना अंतर्गत या ठिकाणी करणार का. तर ही ऑलरेडी इंडस्ट्री डिपार्टमेंटची आपली पॉलिसी आहे की एखाद्या रिमोट भागामध्ये आणि गडचिरोलीचं जर म्हणाल तर मला आवर्जून अध्यक्ष महाराज या ठिकाणी उल्लेख करायचा आहे की सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना एक मोठा मायनिंग प्लॅन्ट बरेच दिवस ज्या ठिकाणी जो सुरू होऊ शकला नव्हता ह्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी जाऊन तिथल्या सगळ्या यंत्रणेला त्यांनी सांगून आणि त्याप्रमाणे तिथं तो मेजर प्लांट या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब होते. एक ब्रिजचं काम आणलं होतं, अनेक वर्ष तो ब्रिज होऊ देत नव्हते, आतंकवादी लोकांच्या भीतीनं कोणी तिथं काम करत नव्हतं, पण सगळं प्रोटेक्शन त्याला देऊन सगळ्या बाजूनं त्याला मदत करून ते ब्रिजचं काम देखील या ठिकाणी नक्षलवादी ते ब्रिजचं काम देखील या ठिकाणी धाडसानं आपण सुरू केलं ज्या माध्यमातून तिथं कनेक्टिव्हिटी मोठ्या प्रमाणामध्ये अवेलेबल झाली आणि इंडस्ट्रीला आणि मायनिंग इंडस्ट्रीमधल्या मोठ्या लोकांना सुद्धा हे लक्षात आलं की आता आपल्याला आपल्या पाठीशी सरकारमधलं कोणतरी उभं राहतंय. आणि आता या ठिकाणी माननीय वडेट्टीवार साहेब म्हटले की मग नागपूरच्या खासदारांना का नाही घेतलं, गडचिरोलीच्या खासदारांना का नाही घेतलं, आणि नाही तुम्ही उल्लेख केला पण याच्यामध्ये मी मगाशी वाचून दाखवलं सन्माननीय अध्यक्ष महाराज या प्राधिकरणाचे अध्यक्ष स्वतः माननीय मुख्यमंत्री आहेत. म्हणजे जे या सभागृहाचे नेते आहेत जे राज्याचं नेतृत्व करतात, राज्याच्या सगळ्या सरकारचं सगळ्या शासनातल्या विभागांचं प्रमुख पद हे ज्या माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडे आहे ते स्वतः अध्यक्ष आहेत. त्यामुळं इतर आता पुनर्वसन विभाग का नाही, मग आमकाच विभाग का नाही, यापेक्षा
एका जिल्ह्याच्या प्राधिकरणाचे अध्यक्ष स्वतः माननीय मुख्यमंत्री होतात. हे काही माननीय मुख्यमंत्र्यांना किती काम असतं, किती ठिकाणी त्यांना काम करावं लागतं शासनामध्ये हे आपण बघितले. पण तरी सुद्धा ते म्हणू शकले असते ना कुणालाही दुसऱ्याला अध्यक्ष करा. पण जेव्हा केंद्राचा मोठा इंटरेस्ट आहे, केंद्र म्हणते की तुमच्याकडे पोटेन्शियल आहे, तुम्ही करू शकता, तर मग केंद्रानं जर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत, तर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ठरवले की आपण स्वतः याच्यामध्ये लक्ष घातल्याशिवाय, कारण मी आवर्जून माझा अनुभव सांगेन सभागृहाला. माझ्याकडे नव्यानेच हा विभाग आला होता आणि 15 दिवसात महिन्यातच केंद्रीय खनिकर्म विभागाचे मायनिंग मिनिस्टर आले. 2-2.5 तास त्यांनी आमचा आढावा घेतला आणि त्यानंतर ॲक्शन टेकन, म्हणजे माननीय केंद्रीय मंत्र्यांच्या बैठकीत काय झालं, त्याची अंमलबजावणी कशी करायची याची जेव्हा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी बैठक घेतली, तेव्हा बारीक बारीक सूचना आमच्या खनिकर्म विभागाला त्या बैठकीमध्ये माननीय CM साहेबांनी दिल्या आणि तेव्हापासून खऱ्या अर्थानं ह्या सगळ्या कामाला सन्माननीय अध्यक्ष महाराज गती आलेली आहे. त्यामुळं जेव्हा माननीय मुख्यमंत्री स्वतः, आत्ताच सांगतोय मी सांगितलं 4 महिन्यापूर्वी, सन्माननीय अध्यक्ष महाराज, त्यामुळं मी मगाशी देखील या ठिकाणी सन्माननीय अध्यक्ष महाराज सांगितलं की या प्राधिकरणाच्या स्थापनेपाठीमागं त्या ठिकाणी एक मायनिंग हब, मायनिंग इंडस्ट्रियल हब मोठ्या प्रमाणात डेव्हलप करण्याचं या ठिकाणी आपला प्रयत्न आहे आणि त्या ठिकाणच्या लोकांचं रिहॅबिलिटेशन असेल, पुनर्वसन असेल, पुनर्स्थापना असेल किंवा स्थानिकांना तिथं रोजगार देण्यासाठी कौशल्य विकास देण्याचं काम असेल, या सगळ्या गोष्टींचा या प्राधिकरणाच्या माध्यमातून विचार केला जाईल. सन्मान्य सदस्यांनी अपेक्षा व्यक्त केली की आमदारांना त्याच्यामध्ये का घेतलं नाही, तर जरूर प्राधिकरणाच्या माध्यमातून त्या प्राधिकरणाच्या सदस्य सचिवांना किंवा मान्य अध्यक्ष महोदय, मान्य मुख्यमंत्री असल्यामुळे त्यांना मी विनंती करू शकतो, मान्य मुख्यमंत्री महोदयांना विनंती केली जाईल की तिथल्या लोकप्रतिनिधींचं सुद्धा या प्राधिकरणाचं स्मूथ वर्किंग करण्यासाठी किंवा प्राधिकरणाचं काम अधिक सुलभ करण्यासाठी काही सजेशन्स असतील तर जरूर मान्य मुख्यमंत्री महोदय वेळ देऊन त्या सुद्धा ऐकून घेतील. त्यामुळं राज्याच्या हिताचं, किंबहुना गडचिरोली जिल्ह्याला जे एक नक्षलवादी जिल्हा म्हणून ओळख आहे ती पुसून टाकून गडचिरोली जिल्हा सुद्धा मायनिंग हब, इंडस्ट्री हब करतोय महाराष्ट्र, हे दाखवण्याचं एक चांगलं पाऊल या प्राधिकरण स्थापनेच्या माध्यमातून सरकार टाकते. त्यामुळे माझी आपल्या माध्यमातून सभागृहाला विनंती आहे की हे विधेयक सभागृहानं मंजूर करावं अशी मान्य अध्यक्ष महोदय आपल्या वतीनं मी सभागृहाला विनंती करतो. चला, प्रश्न आले ना, आता सविस्तर उत्तर आलाय ना, सविस्तर उत्तर आलाय म्हणायचं, त्याला काय अडचण आहे. अध्यक्ष महोदय, लोणीकर साहेब बसा खाली, तुम्हाला नंतर नाही लोणीकर साहेब तुम्ही खाली बसा, खाली बसा. अहो विधेयक चालू आहे ना, विधेयक चालू आहे. सन्मान सांगतो, विधेयक झाल्यावर सांगतो. हा सन्मान. हो भाऊ, आपल्याकडनं संसदीय कामकाज बरंच आम्ही शिकलोय, आपल्या बरोबर 2004 पासून आम्ही काम करतोय. बसून बोलू नका. सन्मान्य अध्यक्ष महोदय, मान्य ज्येष्ठ सदस्य सुधीर भाऊंनी जी या ठिकाणी अपेक्षा किंवा जी या ठिकाणी मत व्यक्त केलं की चंद्रपूरचा सुद्धा याच्यामध्ये समावेश का केलेला नाही, तर आता ऑलरेडी हे प्राधिकरण स्थापन करण्याचं आपण मंत्रिमंडळाने मान्यता दिली, त्याचं बिल तयार झालं, ते आता मंजुरीच्या अंतिम टप्प्यावरती आहे. पण मान्य सुधीर भाऊंनी जी सूचना केलेली आहे की गडचिरोलीच्या बरोबर चंद्रपूरचा सुद्धा समावेश करावा, तर जरूर मान्य मुख्यमंत्री महोदयांच्या निदर्शनाला ही बाब आणून दिली जाईल, मंत्रिमंडळापुढे ठेवली जाईल आणि सुधीर भाऊंच्या मागणीचा निश्चितपणे आपण या ठिकाणी जी काही मागणी केलेली ती या माननीय मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळापुढे ठेवली जाईल. चला, प्रश्न असा आहे की 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 65 गडचिरोली जिल्हा खनिकर्म प्राधिकरण विधेयक 2025 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 ते खंड 20, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग संमतात यावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. 2 ते 20 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले.
मंत्री महोदय, मंत्री महोदय. सन्माननीय अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 25 गडचिरोली जिल्हा खनिकर्म विधेयक 2025 मंजूर करण्यात यावे अशी आपल्या अनुमतीने मी विनंती करतो. प्रस्ताव असा आहे की 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 65 गडचिरोली जिल्हा खनिकर्म प्राधिकरण विधेयक 2025 संमत करावे. प्रश्न असा आहे की 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 65 गडचिरोली जिल्हा खनिकर्म प्राधिकरण विधेयक 2025 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले. सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 66 नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरण विधेयक 2025. चला मांडा. माननीय अध्यक्ष महोदय, सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 66 नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरण विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. चला, प्रस्ताव असा आहे की 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 66 नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरण विधेयक 2025 विचारात घेण्यात यावे. कोणाला बोलायचं आहे का? चला पुढे. प्रश्न असा आहे की 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 66 नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरण विधेयक 2025 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 ते 26, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड 2, 26, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. मंत्री महोदय. माननीय अध्यक्ष महोदय, सन 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 66 नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरण विधेयक 2025 संमत करावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 66 नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरण विधेयक 2025 संमत करावे. प्रश्न असा आहे की 2025चे विधानसभा विधेयक क्रमांक 66 नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरण 2025 संमत करावे. अनुकूल असेल त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असेल त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले. आज चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्याचा संपर्क पूर्णतः पुरामुळे तुटलेला आहे. अध्यक्ष महोदय, ज्या ठिकाणी NHIचा एक बेरीज सुरू आहे त्या ठिकाणी अप्रोच तयार केला गेला होता, तो पूर्णतः तो तुटला आणि गडचिरोलीचा संपर्क पूर्णतः चंद्रपूर गडचिरोलीचा संपर्क तुटलेला आहे. प्रचंड पुरामुळे मुलांचे शाळेमध्ये जाताना त्यांची गाड्या जाऊ शकत नाही, स्कूल बस जाऊ शकत नाही, सर्व व्यवहार ठप्प झाले आहेत आणि तो पूल जो बांधला गेला तो पूर्णतः वाहून गेलेला. निकृष्ट दर्जाचं काम त्या ठिकाणी झालं. जसं पुणे जिल्ह्यामध्ये झालेला एक पूल पूर्ण वाहून गेलेला, तसाच पूल गडचिरोलीवरून चंद्रपूरवरून ब्रह्मपुरीवरून गडचिरोलीला जाताना भूती नाल्यावरचा पूल वाहून गेलेला आहे. या संदर्भात अध्यक्ष महोदय सूचना तरी किमान निवेदन तरी करा म्हणा. 2 दिवसामध्ये संपूर्ण जनजीवन विस्कळीत झालंय. चंद्रपूर गडचिरोलीचा संपर्क तुटलाय. नाल्यावरचा भूती नाल्यावरचा पूल वाहून गेलाय. त्यामुळं शाळेच्या विद्यार्थ्यांच्या बसेस जाऊ शकत नाहीत. शासनाने दखल घ्यावी, उचित कारवाई करावी. साहेब सांगतायत ती वस्तुस्थिती या ठिकाणी विचारात घेऊन गडचिरोलीचे सहसंपर्क मंत्री माननीय जयस्वाल साहेब या ठिकाणी सहपालकमंत्री या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांच्याशी आता चर्चा केलेली आहे. ते तातडीनं जिल्हाधिकाऱ्यांच्या बरोबर विभागीय आयुक्तांच्या बरोबर या ठिकाणी बोलतायत आणि तातडीनं पर्यायी व्यवस्था काय करता येईल या अनुषंगानं सहपालकमंत्री माननीय जयस्वाल साहेब त्याच्यावरती लक्ष ठेवून आहेत. चला आता 293 प्रस्ताव 93 प्रस्ताव. तत्पूर्वी 1 मिनिट लोणीकर साहेबांना काय बोलायचं थोडक्यात. नाही अध्यक्ष महोदय,
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय, माझा हरकतीचा मुद्दा असा आहे की काल आणि आज 2 दिवस माझ्या नावाचा उल्लेख झालेला आहे, जे मी आयुष्यात कधी बोललो नाही. 40 वर्ष मी राजकारणामध्ये आहे. अध्यक्ष महोदय, सभागृहाला माहिती द्यायची आहे. अध्यक्ष महोदय, सभागृहाला माहिती द्यायची आहे. 13 कोटी जनतेचं हे सभागृह आहे. या उच्च सभागृहामध्ये मी जे बोललोच नाही, मी शेतकरी विरोधी बोललो, अशा प्रकारचं जे वक्तव्य काही सदस्यांनी केलेलं आहे, ह्याच्यामध्ये राजकारण आहे. अध्यक्ष महोदय, मी गेली 40 वर्ष राजकारणात आहे आणि शेतकऱ्यांचे 25-25 हजार लोकांचे मोर्चे काढले, आंदोलनं केली. 100 वर्ष, पुढची 100 वर्ष माझ्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत मी शेतकऱ्यांच्या बाजूला आहे. मी शेतकऱ्यांच्या विरोधी बोललेलो नाही. काही लोक राजकारण करतायत. अध्यक्ष महोदय, मला या सभागृहाला सांगायचं, 13 कोटी जनतेला सांगायचंय, माझ्या मृत्यूनंतर माझ्या हाड सुद्धा म्हणतील की मी शेतकरी आहे. रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत मी शेतकऱ्यांच्या बाजूला आहे. मी असं बोललेलो नाही. असं असलं तरी अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना जर असं वाटत असेल, कुणाला जर असं वाटत असेल, तर मी शेतकऱ्याची 1000 वेळा माफी मागेल. 1000 वेळा. मला शेतकऱ्याची माफी मागायला काही लाज नाही आहे, पण यांची माफी मागणार नाही. याला राजकारण करायचंय. पिंपळाचं पान पडलं, हे लोक म्हणतात पिंपळगाव जळालं, ह्यांना राजकारण करायचं. अध्यक्ष महोदय, मी शेतकऱ्यासाठी 40 वर्ष लढलो. 25 वर्ष शेतकऱ्याने मला निवडून दिलेलं आहे. 2-2 हजार 293 वरती चर्चा सुरू करूया. आपलं म्हणणं मागितलं लोणीकर साहेब, आपण आपलं म्हणणं मांडलं. या ठिकाणी आता मंत्री महोदय, एक मिनिट मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, बोला. सन्माननीय अध्यक्ष महोदय, या सभागृहाचे एक ज्येष्ठ सदस्य सन्माननीय बबनराव लोणीकर यांनी ऐका ना, सरकारची भूमिका ऐका. आपण सरकारची भूमिका सरकारची भूमिका आपण माननीय विरोधी पक्षाच्या सदस्यांना माझी विनंती आहे, आपण सरकारची भूमिका देखील समजावून घ्या. या ठिकाणी जे वर्तमानपत्रातनं, समाज माध्यमांमधनं या सदनाचे सदस्य सन्माननीय बबनराव लोणीकर साहेबांच्या बद्दलचं वक्तव्य आलं, जे दूरदृश्य किंवा TV च्या चॅनेलच्या माध्यमातून सगळ्यांनी या ठिकाणी पाहिलं. आज त्यांनी या ठिकाणी त्याच्या बाबतीत त्याचा या ठिकाणी त्यांनी व्यक्तिगत सदस्य या सदनाचे म्हणून त्यांनी खुलासा केला की ऐका बसून बोलू नका, सागर साहेब बसून बोलू नका. त्यांनी या ठिकाणी स्पष्ट सांगितलं की माझ्या मृत्यूनंतर माझ्या हाडांमध्ये सुद्धा शेतकऱ्यांचं या ठिकाणी नाव असलं जाईल. म्हणजे जो माणूस एवढ्या पोटतिडकीनं बोलतो आणि त्यांनी एवढंही सांगितलं की जर अशा पद्धतीच्या माझ्या बोलण्यामुळं काही लोकांच्या भावना दुखावल्या असतील तर ते म्हणले ना की अशा तुम्ही रेकॉर्ड काढा, तर मी शेतकऱ्यांची एकदा नाही 100 वेळा माफी मागतो. ते बोलले स्वतः. पण बसा, आपण पुढे जाऊया. हे त्यांनी मागितली ना, तुम्ही ऐकलं नाही, रेकॉर्डवर आहे. रेकॉर्डवर आहे. खाली बसा. आणि सन्माननीय अध्यक्ष महाराज, सन्माननीय अध्यक्ष महाराज, विषय संपला. सन्माननीय अध्यक्ष महाराज, विषय झाला, पुढे जाऊया. सन्माननीय अध्यक्ष महाराज, त्यांची सुद्धा बाजू या ठिकाणी ऐकली पाहिजे. त्यांचा उद्देश शेतकऱ्याची अशा पद्धतीचा अपमान करण्याचा नव्हता. त्यांनी स्पष्ट सांगितलं की तरी सुद्धा ते ज्या व्यक्तीला उद्देशून बोलले, ज्या व्यक्तीचा संदर्भ देऊन ते भाषण करत होते, त्या व्यक्तीच्या बद्दल ते बोलले, पण तोडून मोडून ते सगळ्या शेतकऱ्यांना जोडलं गेलं. तरी देखील ते म्हणतायत की मी शेतकऱ्यांची 100 वेळा माफी मागतो. ऑन रेकॉर्ड त्यांनी माफी मागितलेली आहे. पण अशा पद्धतीनं तोडून मोडून दाखवलेल्या TV च्या वक्तव्याचा
राजकीय भांडवल आमच्या विरोधकांनी सुद्धा करू नये चला, बसा, बसा. आणि या विषयावरती चला, आता पुढे सन्माननीय जाऊया. अध्यक्ष महोदय आपण चला, पडदा पुढे टाकावा जाऊया. ही विनंती. चला प्रवीण दटके आणले काय? प्रवीण दटके माननीय 293 ची अध्यक्ष चर्चा आपण महोदय. सुरू करावी. 293 ची चर्चा सुरू होईल. 293 वर बोलण्याकरता मला संधी दिली त्याबद्दल मी माननीय अध्यक्षांचा आभारी आहे. माननीय अध्यक्ष महोदय, बसा बसा. अहो, चर्चा- मी या सरकारचा आभारी आहे. नाही नाही नाही. कारण या सरकारने चला बोला बोला बोला. रघुजी राजांची तलवार, या सरकारने रघुजी राजांची तलवार, या सरकारचा मी आभारी आहे की या सरकारने नागपूरचे भोसले एक मिनिट. माननीय राजे रघुजी भोसले काय देशाच्या सैन्यावर, या देशाच्या ऑपरेशन सिंदूरवर ज्या पद्धतीने शंका करतात, हे देशद्रोहीचे आरोपी आहेत. देशद्रोहीचे आरोपी आहेत. हे काय म्हणतात? हे देशद्रोही आहेत. चला बसा ना खाली. थांबा. या ऑपरेशन सिंदूरवर शंका करतात. खाली बसा. विषय थांबवा. ऑपरेशन सिंदूरवर बसा खाली. आपण खाली बसा. चला. अरे बसा बसा. कोणतं नाव आहे? बसा जाग्यावर बसा. जाग्यावर बसा. अरे अरे खाली बसा. अरे खाली बसा. खाली बसा. चला सभागृहाची बैठक 10 मिनिटासाठी स्थगित करते. 10 मिनिटासाठी सभागृहाची बैठक स्थगित करण्यात येत आहे. 10 मिनिटासाठी. 10 मिनिट.
माननीय तालिका अध्यक्ष महोदय, प्रवीण दटके साहेब, महोदय 293 293 वर बोलण्याकरता आपण मला संधी दिली त्याबद्दल मी माननीय उद्या अध्यक्ष महोदय सकाळी तुमचा आभारी स्पेशल आहे. सिटिंग मध्ये करायचं ठरलंय. एक मिनिट, उद्या सकाळी स्पेशल सिटिंग मध्ये करायचं ठरलेलं आहे. करण्याची विनंती केली ती मान्य केली. आता आज तुम्ही उद्या स्पेशल सिटिंग मध्ये म्हणताय. अध्यक्ष महाराज, उद्या पुन्हा गुरुवारच्या चर्चा होणार आहे, परवा पुन्हा अशासकीय विधेयक आहे. आमची विनंती एवढी आहे की मंत्री महोदयांना परिषदेत जायचं आहे. मंत्री महोदय गेले 3 तास फक्त तेवढ्या चर्चेसाठी बसले आहे. एक उत्साहाने ते मंत्री म्हणून नाही, मग चर्चा चालू द्या ना, रात्री आम्ही बसायला तयार आहोत. अध्यक्षांशी बोलून तोपर्यंत 293 चालू द्या. विचारू अध्यक्ष महोदय, बोला दाटके साहेब. 293 वर बोलण्याकरता आपण संधी दिल्याबद्दल आपला आभारी आहे. सर्वप्रथम मी या सरकारचं धन्यवाद देतो की नागपूरचे श्रीमंत राजे रघुजी भोसले यांची तलवार या सरकारने परत एकदा ब्रिटिशांकडनं वापस मिळवली. ती भारतात आणता आहेत आणि ती नागपूरची शान आहे, कारण रघुजी राजेंचं राज्य बंगाल आणि ओरिसापर्यंत होतं. महाराष्ट्रातल्या भोसलेंनी कुठपर्यंत राज्य केलं आणि ते किती चांगल्या पद्धतीने केलं याचं उदाहरण म्हणजे राजे रघुजी भोसले आहेत. त्यामुळे ही तलवार आपण आणली त्याबद्दल मी नागपूरच्या सगळ्या नागरिकांतर्फे या सरकारचा आभारी आहे. माननीय मुख्यमंत्र्यांचा, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा आणि विशेषतः आशिष शेलारांचा की त्यांनी ही तलवार मिळवण्यात मोठं यश प्राप्त केलं, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. माननीय अध्यक्ष महोदय, या ठरावात गडचिरोलीचा विषय आहे. आत्ताच एक मायनिंग हे एक महामंडळ पण स्थापन होत आहे. पण ज्या गडचिरोलीकडे पहिले लोक वाईट नजरेने बघायचे, महाराष्ट्रातला सगळ्यात दुष्काळी जिल्हा ज्याच्याकडे बघायचे, ज्या गडचिरोली जिल्ह्यात कोणी जायला तयार नव्हता असा तो जिल्हा होता. पण महायुती सरकारचं मी धन्यवाद देतो की त्यांच्या सर्व योजनांमुळे माओवाद्यांच्या त्या त्रासाला न हे करता योग्य पद्धतीने त्या माओवादाचा हे करणारं सरकार आहे. आणि त्याच्यामुळे विदर्भातलं जमशेदपूर, महाराष्ट्रातलं जमशेदपूर आणि एक लोह सिटी यातनंही उभी होते आहे. त्याचबरोबर ज्या माओवाद्यांनी समर्पण केलं त्या समर्पण केलेल्या माओवाद्यांना सामावून घेऊन त्यांना रोजगार देणं सुरू आहे. त्यामुळे सर्वंकष विचार या गडचिरोलीचा होतो आहे. मी या सरकारचं धन्यवाद देतो, माननीय मुख्यमंत्र्यांचं आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं धन्यवाद देतो. माननीय अध्यक्ष महोदय, या नवीन महाराष्ट्रात, जो महाराष्ट्र आता ज्याचा विकास थांबणार नाही, अनेक शहरांमध्ये अनेक चांगल्या गोष्टी होत आहेत. ITMS इंटिग्रेटेड ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टीम, मग सिटी सर्व्हिलन्स कॅमेरे असतील, मग मेट्रोसारख्या गोष्टी असतील की ज्यांनी पर्यावरणपूरक आपण पब्लिक ट्रान्सपोर्ट निर्माण करून देत आहात. त्यामुळे या सर्व गोष्टींनी महाराष्ट्र समृद्ध होतो आहे. ITMS आणि स्मार्ट सिटीसारख्या यांनी त्या सिटी सर्व्हिलन्सनी मोठ्या प्रमाणात गुन्हेगारांवर चाप बसतो आहे. ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टीम बरोबर होते आहे आणि या दृष्टीने अधिक वेगाने काम करण्याची गरज आहे. आपल्या माध्यमातून मी या सरकारला विनंती करतो की ITMS सारखे जे नवीन प्रकल्प आहेत ते या शहरांमध्ये त्वरित लागू व्हावे. माननीय अध्यक्ष महोदय, नजूल म्हणून एक जमिनीचा प्रकार होता जो अमरावती विभाग आणि नागपूर विभागात होता. इंग्रजांच्या काळात या जमिनी लीजवर देण्यात आल्या, पण 75 वर्ष आपण स्वातंत्र्यानंतर या जमिनींचा फैसला होत नव्हता. मी माननीय त्यावेळेचे उपमुख्यमंत्री आणि आताचे मुख्यमंत्री आणि त्यावेळेचे महसूल मंत्री विखे पाटील यांचं धन्यवाद देतो की आज या जमिनी अमरावती विभाग असेल किंवा नागपूर विभाग असेल, फ्री होल्ड म्हणून रेडी लेक्नरच्या फक्त 2% पैसे घेऊन त्यांचं मालकत्व त्यांना देण्यात आलं आहे. तो गरीब माणूस ज्याच्याकडे नजूलचा प्लॉट होता आज तो त्या जागेचा मालक झाला आहे. त्याकरता मी सरकारचं अभिनंदन करतो. माझी या माध्यमातून एकच विनंती आहे की ही ॲम्नेस्टी स्कीम 31 जुलैपर्यंत होती, ही परत वर्षभर वाढवून द्यावी अशी माझी विनंती आहे. त्याचबरोबर महानगरपालिका आणि NIT नागपूर शहरात 2 संस्था आहेत. या दोन्ही संस्थांनी अनेक नागरिकांना आपले प्लॉट लीज आउट केले आहेत. तेही नजूलच्या धर्तीवर ज्यांनी प्रीमियम लीज भरले असतील त्या सगळ्यांचे प्लॉट फ्री होल्ड करावे तसे ठराव या दोन्ही संस्थांनी शासनाकडे पाठवले आहे.
UD2 कडे ते आले आहेत. माझी माननीय मुख्यमंत्र्यांना आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांना विनंती आहे की याही विषयात त्यांनी लक्ष घालून नागपुरातील त्या सर्व नागरिकांना त्यांच्या लीज आउट प्लॉटचं मालकत्व द्यावं अशी विनंती मी आपल्या माध्यमातून करतोय. माननीय अध्यक्ष महोदय, मेट्रो रिजन आलं, जिथे मेट्रो होत्या तिथे TOD निर्माण झाले, मेट्रो कॉरिडॉर निर्माण झाला, पण ज्या ज्या शहरात मेट्रो आहे त्या त्या शहरातले सगळ्या महाराष्ट्राकडे UDCPR एक आहे, पण काही नियम वेगळे आहेत. मग त्यात पार्किंगचा नियम असेल, मग त्यात 9 मीटरच्या वरच्या रस्त्यांच्या हाईटचा निर्णय असेल, मग त्यात फ्रीहोल्डच्या बाबतीतला निर्णय असेल, मग त्यात छोटे छोटे प्लॉट पट्टे वाटपाचा निर्णय असेल. या दृष्टीने सरकारने अधिक GR काढले आहेत. ते GR अधिक वेगाने कार्यान्वित व्हावे याकरता सरकारला माझी विनंती आहे. माननीय अध्यक्ष महोदय, JDRनी तत्सम निर्णय काढला की आता जे प्लॉट लीज आहेत त्यांची परत एकदा सेलडीड होण्याकरता प्रत्येक वेळेला संबंधित संस्थांची NOC लागेल. तो कायदा आजपर्यंत नव्हता. विशेषतः NIT आणि NMC, विशेषतः NIT की बाप एकाने प्लॉट दुसऱ्याला विकला, दुसऱ्याने तिसऱ्याला विकला, प्रत्येक वेळेला NITत जाऊन NOC आणावं लागणार आहे सामान्य माणसाला. हा जाचक अट आहे. यांनी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार वाढू शकतो, ह्युमन इंटरव्हेन्शन येऊ शकतं. त्यामुळे माझी या सरकारला विनंती आहे, महसूल खात्याला विनंती आहे की तात्काळ ही जाचक अट यातनं काढावी, एवढी आपल्याकडे विनंती करतो. माननीय अध्यक्ष महोदय, वारंवार आम्ही NIT बरखास्तीचा मुद्दा मांडतो. युती सरकारने ती बरखास्त केली होती, पण महाविकास आघाडी सरकारने परत ती जिवंत करून पाप केला आहे. त्यामुळे माझी विनंती आहे की शहरातलं सगळं व्यवस्थापन हे NMC कडे द्यावं, महानगरपालिकेकडे द्यावं, आणि शहराच्या बाहेरचा जो 25 किलोमीटरचा एरिया आहे तो त्यांनी NMRDA कडे सुपूर्द करावा आणि एका शहरात एकच व्यवस्थापन समिती ठेवावी अशी माझी विनंती आहे. माननीय अध्यक्ष महोदय, एक पाच मिनिटात संपवतो. माननीय अध्यक्ष महोदय, नागपूर हे हातमागाकरता प्रसिद्ध शहर होतं. मग तिथली सूतगिरणी विकल्या गेली, मग तिथले पॉवरलूम जे 12-13 हजार होते ते 2000वर आले, तिथलं हँडलूम सगळं अडचणीत आलं. माझी आपल्या माध्यमातून या सरकारला विनंती आहे की जी काही हातमाग महामंडळाची जागा आज तिथे आहे त्या जागेवर एक मोठं हातमाग पार्क, पॉवरलूम, हँडलूम पार्क उभं करावं. ज्या याच्यातनं या हातमाग महामंडळातनं एक सोय होती की गरीब विणकरांना ते धागा पुरवायचे आणि फिनिश माल ते स्वतः घेऊन विकायचे. गेल्या वर्षभरापासनं हा धागा देणं बंद आहे आणि ही हातमागाची इंडस्ट्री बंद होते आहे. आपण रोजगार निर्माण करतो असं म्हणतोय, पण हा रोजगार बंद होत आहे. आपल्या माध्यमातून माझी वस्त्रोद्योग मंत्री असेल, माननीय मुख्यमंत्री असेल, यांना विनंती आहे की नागपूर शहराच्या चारही बाजूनी छोटे छोटे वस्त्रोद्योग पार्क तयार करून तिथल्या हलबा समाजातल्या, विणकर समाजातल्या, कोष्टी समाजातल्या, सर्व मुस्लिम विणकर समाजातल्या तरुण लोकांना रोजगार द्यावे अशी आपल्या माध्यमातून विनंती आहे. माननीय अध्यक्ष महोदय, या शहरात 3 मोठे कॉलेज आहेत. एक GMC, एक IGMC आणि यात एक मोठं कॅन्सर हॉस्पिटल होत आहे सरकारचं. दुर्दैवाने आज म्हणावं लागतं की नागपूर ही किंवा विदर्भ हा कॅन्सरची राजधानी होत्या. त्यामुळे आपल्या माध्यमातून या 3ही मेडिकल कॉलेजमध्ये आणि कॅन्सर हॉस्पिटलचं निर्माण हे फार वेगाने व्हावं. सरकारने सुरू केलं आहे, पण ते फार स्लो आहे. त्यामुळे आपल्या माध्यमातून माझी आरोग्यमंत्र्यांना, माझी मेडिकल एज्युकेशन मंत्र्यांना विनंती आहे की या 3ही ठिकाणी कॅन्सरची OPD असेल, तत्सम मशीन्स असतील, त्याकरता लागणारं मॅनपॉवर असेल, डॉक्टर असतील, याची ताबडतोब याची सगळी नेमणूक केली पाहिजे. त्या मशीन्सला पैसे दिले पाहिजे, कारण मोठ्या प्रमाणात कॅन्सर वाढतो आणि तो विशेषतः भगिनींमध्ये वाढतो आहे. सर्वायकल कॅन्सर होतो आहे, ब्रेस्ट कॅन्सरचे प्रमाण वाढत आहे. त्यामुळे या सरकारला आपल्या माध्यमातून माझी विनंती आहे. माननीय अध्यक्ष महोदय, नागपूरला मी मान्य नितीनजींचा धन्यवाद देईन की नागपूरच्या दोन्ही बाजूंना एक ऑक्सिजन पार्क तयार होत आहे की विकास विकास विकास, पण विकास करताना पर्यावरणाचा तेवढाच विचार मान्य नितीनजी असतील, देवेंद्रजी असतील, मंत्रिमंडळ असेल यांच्या माध्यमातून होत आहे. एक सुंदर ऑक्सिजन पार्क त्यांनी तयार केला आहे, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. माननीय अध्यक्ष महोदय, नागपूर असेल किंवा चंद्रपूर असेल हे टायगर कॅपिटल आहे. या विषयातनं मोठ्या प्रमाणात पर्यटनाचा व्यवसाय तिथे आला आहे, पण या पर्यटन व्यवसायाला चालना देण्याकरता ज्या सोयीसुविधा किंवा ज्या सूट या व्यवसायात दिल्या पाहिजे त्या सरकारने तात्काळ दिल्या पाहिजे अशी माझी विनंती आहे. नागपूरला
1500 कोटी रुपये खर्च करून एक मोठं विमानतळाचं काम सुरू झालं आहे. त्याही दृष्टीने मोठा रोजगार निर्माण होणार आहे. देशातलं 2 धावपट्ट्या 3 धावपट्ट्या असलेलं हे विमानतळ होऊ शकणार आहे. त्यामुळे इथनं मोठ्या प्रमाणात कनेक्टिव्हिटी निर्माण होणार, मोठ्या प्रमाणात कार्गो तयार होणार, याही दृष्टीने रोजगार वाढेल. त्यामुळे या सरकारचं अभिनंदन करतो. माननीय अध्यक्ष महोदय, कन्क्लूड करा. माननीय अध्यक्ष महोदय, बस एका मिनिटात कन्क्लूड करतो. आपण मला संधी दिल्याबद्दल आपला आभारी आहे. माननीय अध्यक्ष महोदय, मोठ्या प्रमाणात गडचिरोली जिल्ह्याच्या बाबतीत एक चर्चा झाली. पण गडचिरोली जिल्हा जेव्हा आपण हे करणार आहोत, लोह कॅपिटल करणार आहोत, त्या दृष्टीने मोठ्या प्रमाणात कॉलेजचं जाळं, स्किलचं जाळं, मग चंद्रपूर असेल, मग गडचिरोली असेल, गोंदिया असेल, भंडारा असेल, नागपूर असेल, वर्धा असेल, या सगळ्या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात स्किलची इंडस्ट्री सुरू करता आली पाहिजे. त्या दृष्टीने म्हणजे आज मी सरकारचं अभिनंदन करतो की हेलिकॉप्टर तयार करण्याचा कारखाना नागपूरला आला. या सरकारचं अभिनंदन तयार करतो. मोठ्या प्रमाणात अल्कोहोलच्या बाबतीत स्पिरिट निर्माण करण्याचे कारखाने आले. त्या दृष्टीने मोठ्या प्रमाणात स्किल डेव्हलपमेंटचे कॉलेजेस या भागात सुरू करायची म्हणजे विनंती आहे. परत एकदा या सरकारने जे विदर्भाकरता, विशेषतः नागपूर विभागाकरता ज्या गोष्टी केल्या त्याबाबत मी या सरकारचा धन्यवाद देतो. आणि हे स्किलच्या दृष्टीने, रोजगाराच्या दृष्टीने विशेष पावलं विदर्भात उचलल्या जातील, त्याबद्दल सरकार विशेष काळजी घेईल असं माझी अपेक्षा आहे. ती पूर्ण होईल. आपण मला संधी दिली त्याबद्दल आपला आभारी आहे. सुनील प्रभू, पॉइंटेड मुद्दे मांडा. अध्यक्ष महोदय, 293च्या प्रस्तावावरती विरोधी पक्षाकडनं मी पहिल्यांदा बोलतोय. आणि अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की मी 3-4च मुद्दे मांडणार आहे आणि त्यानंतर माझं भाषण संपवणार. त्यामुळे कृपया माझी विनंती आहे की बसू नका. मला जेवढं बोलता येईल तेवढं बोलण्याचा मी प्रयत्न करेन. अध्यक्ष महोदय, 293चा प्रस्ताव वाचल्यानंतर सर्वसामान्यपणे असा भास होऊ लागला आहे की महाराष्ट्रामध्ये विकासाची गंगा इतकी वाहते की आता सुजलाम सुफलाम महाराष्ट्र झालेला आहे. सर्वसामान्य माणसाला कुठची चिंता नाही आहे आणि सगळं व्यवस्थितपणे चालू आहे. आणि तरी देखील या महाराष्ट्रामध्ये शेतकरी, कष्टकरी आणि सर्वसामान्य माणूस दुःखी आहे, हे चित्र मात्र या प्रस्तावामध्ये मला दिसत नाही. अध्यक्ष महोदय, काही गोष्टी चांगल्या आहेत, त्या चांगल्याच म्हटल्या पाहिजे. विकास हा विकास असलाच पाहिजे. विकासामुळे सर्वसामान्य माणसाचं घर भकास होता कामा नये, ही भावना आमची आहे. आणि त्यामुळे विकासाला गती देण्यासाठी प्रत्येक सरकारने आपापल्या पद्धतीने काम करणं आवश्यक आहे. आणि तरी असं जरी असलं तरी देखील या विकासामध्ये आज जर आपण बघितलं तर मुंबई पोर्ट ट्रस्ट असेल किंवा नवी मुंबईचं विमानतळ असेल, या सगळ्या गोष्टी जर आपण बघितल्या तर या सगळ्या गोष्टीमध्ये विकास करत असताना तिकडे असणारा सर्वसामान्य शेतकरी, त्याच्यावरती होणारा अन्याय, त्याला मिळणारी भरपाई, याकडे जो दुर्लक्ष होतोय, त्या दृष्टीने सरकारने गांभीर्याने या सगळ्या गोष्टीकडे पाहणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, या प्रस्तावामध्ये असं म्हटलंय की मुंबईतील कोळीवाडे आणि गावठाणे सीमांकित करून वेगवेगळे विकास नियंत्रण नियमावली तयार करण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, किती वर्ष आम्ही या सभागृहात बोलतोय की या मुंबई शहरातील विकास नियमावली तयार करताना गावठाण आणि कोळीवाड्यांना आपण विशेष अशी सवलत द्या. पण अध्यक्ष महोदय, काय परिस्थिती आज गावठाण क्षेत्रातील घरांना या ठिकाणी संरक्षण मिळत नाही आहे. आज सर्वसामान्य स्लम असेल, शासकीय जमीन असेल, तिथे असणारं जे घर आहे त्याला 2011चा प्रोटेक्शनचा पुरावा आहे. परंतु जर तुमची जमीन कोळीवाड्यामध्ये असेल, गावठाणामध्ये असेल, खाजगी जमिनीवर असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी 1961 किंवा 62चा पुरावा द्यावा लागतो. अध्यक्ष महोदय, 61-62चा पुरावा तर आणायचा कुठून? मुंबई शहर झपाट्याने बदलतंय आणि त्यामुळे लोकांना मुंबई शहरामध्ये बांधण्यात आलेल्या उंच इमारतीमध्ये राहण्यासाठी जी जागा उपलब्ध हवी आहे त्याचे पैसे मोजण्याची त्यांची क्षमता नाही आहे. आणि म्हणून त्यांनी अशा जमिनीवरती जर घरं बांधली असतील तर त्यांना देखील या संपूर्ण बाबतीत सरकारने नियमावली बदलायला हवी आणि 1961-62च्या पुराव्याची जी अट आहे ती शिथिल करून जसं सर्वसामान्य शासकीय जमिनीवरती आणि त्या ठिकाणी असणाऱ्या वेगवेगळ्या शासनाच्या भूखंडावरती जे आपण नियम लावलेत की 2011चा वास्तव्याचा अधिकार त्या घरांना मिळतो, तोच अधिकार कोळीवाडे, गावठाणं आणि शासनाच्या जमिनीवर जी घरं बसलेली आहेत त्यांना या ठिकाणी उपलब्ध करून देण्याचं गरजेचं आहे. आणि त्यासाठी सरकारने विशेष असं धोरण या ठिकाणी
तयार करणं आवश्यक आहे आणि हे या संपूर्ण परिस्थितीमध्ये सर्वसामान्य माणसाचं हिताचं आहे आणि म्हणून मला या गोष्टीची आठवण या ठिकाणी करून द्यावीशी वाटते. अर्धा तास. अध्यक्ष महोदय, या प्रस्तावामध्ये आपण असं सांगितलंय की मुंबईसाठी यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये 64.783 कोटी रुपयाची तरतूद या ठिकाणी करण्यात आली. अध्यक्ष महोदय, तरतूद करण्यात आली आहे, पण आजची परिस्थिती काय मुंबईची? अध्यक्ष महोदय, आजची मुंबईची परिस्थिती अशी आहे की मुंबई शहरामध्ये या ठिकाणी जे मोठमोठे दावे सरकारच्या वतीने करण्यात येत आहेत ते केवळ निवडणुकांसाठी लक्ष वेधण्यासाठी करण्यात येतं असं माझं मत आहे. कारण मुंबई महानगरपालिका भारतातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका असली तरी सध्याची आर्थिक परिस्थिती तिची संकटाची आहे आणि मुंबई महानगरपालिकेच्या विकासासाठी ठेकेदाराची देयके देण्यानुसार सुमारे 16,900 कोटी रुपये कर्ज घ्यावे लागते व राज्य सरकारच्या विविध विभागांनी मुंबई महानगरपालिकेला 16,700 कोटी आणि उद्योग आणि विकासकांनी 5,000 कोटी रुपयाची संपत्ती कराच्या स्वरूपाच्या रूपाने थकवलेली आहे. आणि त्यामुळे आज मुंबई महानगरपालिकेची परिस्थिती काय आहे? मुंबई महानगरपालिकेचा राखीव निधी 2021-22चा 91,000 कोटी रुपये होता, आज तो 81,000 कोटी रुपयावर आलेला आहे, म्हणजे 10,000 कोटी रुपयाची घट पडलेली आहे. या राखीव निधीपैकी मोठा भाग कर्मचाऱ्यांचे निवृत्ती वेतन, भविष्य निर्वाह निधी आणि ठेकेदाराच्या ठेवीसाठी राखीव आहे, ज्यामुळे प्रत्यक्ष विकासासाठी उपलब्ध निधी कमी आहे. म्हणून मुंबई महानगरपालिकेकडे 129 कोटी रुपयाचा दीर्घकालीन पायाभूत सुविधा लोकपर्यंत त्याला विरोध केला. म्हणून मुंबई महानगरपालिका अंतर्गत असलेल्या मुंबई इलेक्ट्रिकल सप्लाय ट्रान्सपोर्ट म्हणजे BST याचा तोटा त्यांना सहन करावा लागतोय आणि आज संपूर्ण मुंबई महानगरपालिकेची परिस्थिती दयनीय आहे. आणि अशा वेळेला या प्रस्तावामध्ये मुंबईसाठी आम्ही विशेष तरतूद केली असं सांगण्यात येतं. रस्त्यामध्ये भ्रष्टाचार आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आपण जर बघितलं तर बाळासाहेब ठाकरे दवाखाना, ह्या दवाखान्याच्या संबंधी सर्वसामान्य नागरिकाला त्या ठिकाणी आपण उपचार देऊ शकू म्हणून ही योजना सरकारने आणली. पण आज परिस्थिती काय? बाळासाहेब ठाकरे दवाखान्यामध्ये आपण गेल्यानंतर इंदुर्ग सम्राट त्या ठिकाणी अशी परिस्थिती आहे की डॉक्टर आहेत, त्या ठिकाणी रोग्याला विचारलं तुला काय होतं, ताप येतोय की थंडी वाजते, त्याच्या प्रिस्क्रिप्शन लिहून दिलं जातं, पण त्याचा ECG नाही, त्याला बाकी कुठचा रोग होता विचारलं जात नाही, पुढे काय करता यायचं आहे की कुठचा उपचार करायचा आहे याबाबत त्याला विचारलं जात नाही. आणि अशाच पद्धतीने हे दवाखाने चालवले जातात. औषधाचा तुटवडा आहे आणि अशाच पद्धतीने केवळ एक दवाखाना जो 70 ते 80 लाख रुपये खर्चून त्या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे आणि याच्यामध्ये देखील प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार आहे हे सांगण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, विकास कामाचे आपण या ठिकाणी बोलत असताना आणखी एक गोष्ट महत्त्वाची आहे की या सगळ्या दुर्बल हक्काचा निवारा देण्याच्या दृष्टीने आपण विविध योजना आणल्या. राज्यामध्ये नवीन गृहनिर्माण धोरण आणलं आणि या धोरणानुसार आपण वेगवेगळ्या गोष्टी करण्याच्या दृष्टीने या ठिकाणी प्रयत्न केला. माझं घर माझा अधिकार हे ब्रीद अनुसरून 2030 पर्यंत राज्यातील प्रत्येक नागरिकाला शाश्वत, सुरक्षित आणि पर्यावरणाचं अनुकूल असे घर देण्याच्या दृष्टीने आपण निश्चय केला आहे. परंतु आजची परिस्थिती काय? अध्यक्ष महोदय, जी घरं उभी राहत आहेत त्याच्या जर किमती आपण बघितल्या तर सर्वसामान्य माणसाला या किमती परवडणार नाही आहेत. ही मुंबई जी महाराष्ट्राला मिळाली त्या संपूर्ण लढ्यामध्ये या मुंबई शहरातील कापड बाजार म्हणजे गिरणी कामगारांचा फार मोठा वाटा होता. या गिरणी कामगारांनी स्वतःचं रक्त सांडून प्रसंगी त्या ठिकाणी मोठमोठी आंदोलनं करून या चळवळीने भाग घेऊन ही मुंबई आपल्याला दिली. तो वस्त्र उद्योग एकेकाळी बंद पडला आणि त्या मिल कामगारांना घरं देण्यासाठी शासनाने निर्णय घेऊन देखील आज या मिल कामगारांना घरं मिळत नाही. अजूनही आंदोलन करावं लागतं. माझं स्पष्ट असं मत आहे की हा कामगार मुंबईमध्ये होता, गिरण्या मुंबईमध्ये होत्या, आज तो गिरणी बंद झालेल्या आहेत, परंतु या कामगारांना या मुंबई शहरामध्ये घर मिळालं पाहिजे ही आमची भूमिका आहे. आणि ते घर देत असताना ज्या किमती आज गिरणी कामगारांना त्या ठिकाणी लावल्यात त्यापेक्षा कमी किमतीमध्ये या मुंबई शहरामध्ये मिल कामगारांना घर दिलं पाहिजे अशी माझी मागणी आहे. त्या दृष्टीने देखील सरकारने येणाऱ्या काळात जे धोरण आपण निश्चित करणार आहात त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टीचा अंतर्भाव करावा असं माझं मत आहे. अध्यक्ष महोदय, या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक योजना आपण आणताय आणि या सगळ्या योजना आणत असताना जुन्या योजना ज्या आहेत त्या आपण बंद करू नये या मताचे आम्ही आहोत आणि आपणही असायला हवं. अध्यक्ष महोदय, योजना चांगली असेल तर ती आपण पूर्णपणे त्या ठिकाणी स्वीकारली पाहिजे आणि चालू ठेवली पाहिजे. पण अध्यक्ष महोदय, मागच्या सरकारने या ठिकाणी योजना आणली की आपण शिवभोजन केंद्र चालू केलं. या महाराष्ट्रामध्ये 1,878 शिवभोजनं आहेत आणि जवळजवळ आपण जर बघितलं तर दिवसाला अनेक गोरगरीब
या शिवभोजन केंद्रावरती आपलं भोजन घेतात. परंतु आज परिस्थिती अशी आहे की शिवभोजन केंद्राचं अनुदान त्यांना मिळत नसल्यामुळे केंद्राची परिस्थिती अत्यंत दयनीय आहे. प्रत्येक केंद्रचालकाला या ठिकाणी अडचणीचा सामना करावा लागतोय आणि त्यामुळे माझं असं स्पष्ट मत आहे की शिवभोजन केंद्राचा दैनंदिन खर्च, किराणा माल, गॅस खर्च, कामगारांचा पगार आणि अनेक शिवभोजन केंद्र भाडेतत्वावर चालत असल्यामुळे केंद्र नियमितपणे चालवणं या सगळ्या केंद्रचालकांना खूप कठीण झालं आहे. आणि ज्या केंद्रावरती सर्वसामान्य गरीब माणूस आपलं दिवसाचं पोट भरतो त्या ठिकाणी मला असं वाटतं राज्य सरकारकडनं त्यांना दिलं जाणारं अनुदान हे आता दिलं गेलेलं नाही आहे. आपण आज जर पुरवणी मागण्या बघितल्या तर हजारो कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या आहेत. परंतु अर्थमंत्र्यांनी या ठिकाणी माझं विनंती आहे की अन्न नागरी पुरवठा मंत्री या ठिकाणी नाही आहेत, परंतु मी जे बोलतोय ते माननीय मुख्यमंत्री ऐकत असतील, अर्थमंत्री ऐकत असतील तर सर्वप्रथम शिवभोजन केंद्राचं अनुदान जे आहे ते तात्काळ या सगळ्या केंद्रचालकांना द्या, जेणेकरून त्यांच्यावरती उपासमारीची वेळ आली आहे ती कुठेतरी बंद होईल आणि सर्वसामान्यांना आपण गरिबाला देत असणारं जेवण त्या ठिकाणी आपण देऊ शकू असं माझं मत आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अनेक गोष्टीचा उल्लेख या प्रस्तावामध्ये आहे, परंतु मी सगळ्या गोष्टीला स्पर्श करणार नाही. अंतिम आठवडा प्रस्तावामध्ये या सगळ्या प्रकरणामध्ये जे भ्रष्टाचार या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक विविध भागामध्ये विविध उपाययोजना करताना जे नवीन नवीन प्रकल्प आले त्यामध्ये झाले त्याबद्दल निश्चितच या ठिकाणी आम्ही वाबाडे काढू. परंतु आजच्या या 293च्या प्रस्तावावरती सरकारी सत्तापक्षाच्या प्रस्तावावरती ज्या गोष्टी या ठिकाणी सांगितल्या गेल्या, विकासाचं एक फार मोठं आभासाचं चित्र दाखवलं, या ठिकाणी फार मोठा विकास होतो असं दाखवलंय, सुजलाम सुफलाम महाराष्ट्र घडलाय असं दाखवण्याचा प्रयत्न केलाय. परंतु वस्तुस्थिती अशी आहे की या ठिकाणी भ्रमाचा भोपळा आहे. सर्वसामान्य माणसाच्या हातात काय नाही आहे. सर्वसामान्य माणूस दुःखी आहे. कष्टकरी माणसाला या ठिकाणी खूप त्रास होतोय. कामगार त्या ठिकाणी खूप पस्तावलेला आहे. शेतकरी हवाल दिलाय आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये कुठेतरी सुगीचे चांगले दिवस यावे म्हणून या सरकारने सत्सगवेग बुद्धीने या प्रस्तावात पाहून सर्वसामान्य माणसाला ज्या अडचणी आहेत आणि जो प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सुरू होतोय आणि राजकीय ज्या काही योजना राबवताना लूपवॉल्स आहेत त्या सगळ्या समजून घेऊन सर्वसामान्य माणसाच्या हिताच्या या सगळ्या योजना राबवाव्यात असं माझं मत आहे. धन्यवाद. अशोक पाटील. अध्यक्ष महोदय, मला 293 या प्रस्तावावर मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल आपला आभार मानतो. अध्यक्ष महोदय, मी भांडूप मतदारसंघामध्ये प्रतिनिधित्व करतो आणि हा भांडूप मतदारसंघ हा झोपडपट्टीने व्यापलेला आहे. प्रमुख रस्ते हे तुटपुंजे होत आहेत. याचं डिमार्केशननुसार ते प्रमुख 4 रस्ते आहेत त्याचं रुंदी होऊन ते मोठे करावेत आणि त्यामुळे ह्या भांडूपमधली झोपडपट्टी काही अंशी कमी होईल. आणि त्याचं प्रमुख कारण म्हणजे हे डेव्हलपमेंट करत असताना मी 14 ते 19च्या दरम्यान देखील सभागृहात बोललो होतो की 1936 साली खोती नष्ट झाली, परंतु ही कालांतराने पुन्हा खोती आल्यामुळे ह्या डेव्हलपमेंटमध्ये त्या SRA स्कीम असतील त्या SRA स्कीममध्ये देखील भांडूप खोत हा प्रामुख्याने वेगवेगळ्या मार्गाने अडथळे निर्माण करतो आणि विकासकांना 50% पार्टनरशिप हवी म्हणून ते डेव्हलपमेंट रखडवण्याचे काम करतो. त्यामुळे ह्या खोतीचा पूर्ण अभ्यास करून ही खोती आहे का, की खोती ही दुसऱ्यांना हस्तांतरित केलेली आहे आणि त्याची मालकी दाखवली जाते, ही मालकी देता येते का अशी माहिती घेऊन ती ह्या खोती SRAमध्ये आपण सुरळीत मार्ग काढावा. त्याचप्रमाणे या काही वर्षामध्ये कांजूर डम्पिंग ग्राउंड हे मँग्रोव्ह विरहित झालेलं आहे. म्हणजे आम्ही मुंबईमधील एक क्रिकेट आयकॉन प्लेअर आहे टेनिस क्रिकेटमधला, तर या मुंबईमध्ये विनोद कांबळी किंवा संजय पाटील असतील, त्याचप्रमाणे आत्ताच विक्रोळीमधला एक नवीन गोलंदाज तयार झाला. तर अशा प्रकारे ह्या कांजूर डम्पिंगमध्ये जर का हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने एक स्टेडियम तयार झालं, कारण मुंबईमध्ये 2च स्टेडियम आहेत, उपनगरामध्ये स्टेडियम होण्याने जवळजवळ 100 एकरच्या पेक्षा देखील जास्त जागा ही तिथे उपलब्ध झालेली आहे. म्हणून एक तिथे एक स्टेडियम तयार झालं तर ह्या उपनगरातील मुलांना खेळासाठी एक चांगलं दालन उभं राहू शकेल अशी माझी आपल्याला विनंती आहे. SRAच्या माध्यमातून भांडूपमध्ये फार मोठ्या प्रमाणात SRAचे प्रोजेक्ट चालू आहेत, परंतु आडव्या
चाळी उभ्या करण्याचं काम जे आहे SRCचे विकासक करत आहेत. कारण बिल्डिंग बांधायची 15-15 वर्ष त्यांना ओसी नाही, पार्ट ओसीच्या नावावरती बिल्डिंग उभी करायची आणि मग त्या आडव्या चाळीतली लोक उभी राहतात आणि त्यांना अनेक यातनांना सामोरे जावं लागतं. पाण्याच्या बिलापासून तर ह्या सगळ्या गोष्टी होतात. परत त्यांना त्यांच्या स्वतःचे हक्काची घरं त्यांना विकता येत नाहीत. त्यामुळे जर का एखादा विकासक बिल्डिंगमध्ये दुसरा तो बनवत असेल तर त्यांना पहिला प्रोजेक्ट त्यांनी पूर्ण केला आहे का, त्यांना ओसी मिळाले तरच त्याला दुसऱ्या प्रोजेक्टची मान्यता देण्यात यावी अशी माझी आपल्याला विनंती आहे. साहेब, या गेल्या वर्षभरामध्ये भांडूपमध्ये 1+1 शौचालय या निवडणुकीच्या कालावधीमध्ये काही लोकांनी नारळ वाढून ती 17 शौचालय 1+1 शौचालय डिमॉलिश केलेली आहेत. ही 17 शौचालय डिमॉलिश केल्यानंतर आज तागायत जवळजवळ वर्ष होत आलं. आज तागायत ती 17च्या 17 शौचालय बंद स्वरूपात आहेत. तर ज्या कॉन्ट्रॅक्टरनी हे टेंडर घेतलेलं आहे त्याला काळ्या यादीत टाकणं किंवा काय करणं हा भाग नंतरचा आहे. परंतु शौचालयाची समस्या आहे. ही शौचालय कोणत्या ना कोणत्या मार्गाने निधी उपलब्ध करून ती तात्काळ बनवण्यात यावी. कारण ही सगळी शौचालय डोंगराळ भागातली आहे आणि यांना दुसरा कुठलाही मार्ग नाही, म्हणून ती शौचालय बनवण्यात यावी. साहेब, मी 2 मिनिटात संपेल. साहेब, मी दापोली तालुक्यातला आहे. दापोली म्हणजे समुद्रमार्गे होणारा हा महामार्ग काही वर्षापूर्वी केळशी ब्रिज ते आडे उट्टंबर खाडीपर्यंत हा रस्ता होता. हा रस्ता तिथे डिमार्केशन झाला होता, तिथे खडी टाकलेली होती. परंतु आता त्या रस्त्याचा बदल करण्याचं सुचवलेलं आहे. तो डोंगराळ भागातून घाट तयार करून तो रस्ता म्हणजे जवळजवळ 1.5 ते 2 किलोमीटर त्याचं अंतर वाढतं आहे. माझी आपल्याला कृपा करून विनंती आहे की हा जो मूळ रस्ता होता हा गावातून चाललेला आहे. त्याच्यामध्ये फार कमी प्रमाणात म्हणजे साधारणतः 20 ते 25 घरच बाधित होत आहेत, कारण पूर्ण जंगलाचा भाग आहे. हा रस्ता गावातून गेला, त्याला पर्यायी 75% रस्ता हा 60 फुटाचा घेतलेलाच आहे, कारण तो मूळ रस्त्यापासून गावाला जोडणारा रस्ता आहे. तर 75% रस्ता म्हणजे केळशी ते उट्टंबर मध्ये चिंचवड असं गाव येतं तिथून नेलेला आहे. तो रस्ता 60 फुटाचा नसता त्याच रस्त्याने हा समुद्रमार्गे रस्ता बनवला, कारण तो उट्टंबर खाडीला ब्रिजकडे जोडतोय. 1 मिनिट साहेब. साहेब, मुंबईमध्ये म्हणजे प्रत्येक रस्त्यामध्ये त्यांच्या काही वर्षापूर्वी त्यांचं डिमार्केशन करण्यात आलं. फेरीवाला मुक्त रस्ते व्हायला पाहिजेत, भाजीवाले व्हायला नव्हतं. परंतु आजची परिस्थिती फार मुंबईची भयानक आहे की मुंबईमध्ये नवीन यंत्रणा तयार झाली. मी भांडूप मतदारसंघापुरता जरी मर्यादित बोललो असलो तरी पण पूर्ण मुंबईमध्ये काही उपद्व्यापी लोकांनी हातगाड्या म्हणजे माझ्या भांडूपमध्ये 450 हातगाड्या आहेत. 3 माणसाच्या 450 हातगाड्या, त्याच्यावर फळं भरली जातात. त्या फळावरती त्या फळासह हातगाड्या देतात आणि कुठेही रस्त्यात त्याची अडवणूक होते. वारंवार आम्ही तक्रार करतोय, परंतु ह्या हातगाड्यांमध्ये आम्हाला असंही समजलं तिथले अधिकारी देखील त्यांची पार्टनरशिप असते, त्यांच्या स्वतःच्या देखील गाड्या लावतात. तर माझी कृपा करून विनंती आहे की ह्या ज्या फळं भरलेल्या गाड्या आहेत यांची मालकी तत्वावर चालवतात त्या तात्काळ त्या काढण्यात याव्या. आणि त्याचबरोबर मुंबईमध्ये अतिक्रमण म्हणजे झोपडपट्टी. साहेब, माझी आपल्याला विनंती आहे की ह्या झोपडपट्टीसाठी जर का त्याच्यात कायद्यात बदल करायचा असेल, ह्या झोपडपट्ट्या 2 मार्गाने होतात. एक, आपला महानगरपालिकेचा बिल्डिंग डिपार्टमेंटला अधिकारी आणि दिलेला पोलीस स्टेशनला अधिकार, कारण ही 2 माणसं ही त्या आणि इनलिगल कन्स्ट्रक्शनचे भागीदार असतात. कारण ते इनलिगल कन्स्ट्रक्शन कुठेही बनवा, पण त्यांना खुश केल्यानंतर ही अनधिकृत बांधकाम होतात. 3-3 माळे 4-4 माळे होत आहेत. तर यापुढे देखील थोडासा कायद्यात बदल करून जर का इनलिगल कन्स्ट्रक्शन त्या वॉर्डचा जो बिल्डिंग डिपार्टमेंटचा अधिकारी असेल किंवा तिथला पोलीस स्टेशनचा अधिकारी, त्या बीटचा अधिकारी असेल, तर ही ज्यावेळेस ऑनलाईन कंप्लेंट होते तर त्या कंप्लेंटला जसा तो इनलिगल कन्स्ट्रक्शन करणारा दोषी असेल तसे हे देखील दोषी व्हायला पाहिजेत. कारण अन्यथा हे इनलिगल कन्स्ट्रक्शन कधीच थांबणार नाही. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे या माध्यमातून आपणही त्यात थोडासा बदल करून नियंत्रणात आणावं. आणि त्याचबरोबर साहेब, भांडूपमध्ये अध्यक्ष महोदय, भांडूप हे पुऱ्या मुंबईला पाण्याचा साठा त्या भांडूपमध्ये होतो. पूर्ण मुंबईला पाण्याचं नियंत्रण भांडूपमधून होतं. परंतु मुलुंडला 24 तास पाणी आहे. हाकेच्या अंतरावर असलेल्या मुलुंडला 24 तास पाणी आहे. परंतु या भांडूपमधल्या झोपडपट्टी भागातील विभागातील लोकांना
भाई आम्ही तर आदिवासीच समजेल. अशा लोकांना 1 ते 1.5 तास पाणी मिळतं. डोंगराळ भागामध्ये मुश्किलने अर्धा तास पण पाणी मिळत नाही. तर माझी कृपा करून आपल्याला विनंती आहे, जर मुलुंडला 24 तास पाणी मिळत असेल, निदान भांडुपला 12 तास तरी पाणी द्या, ही आपल्याला विनंती आहे. मला बोलायला दिल्याबद्दल आपला आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. विजय वडेट्टीवार, संजय मेश्राम, अमीन पटेल, रामदास मसराम, हेमंत ओगले, अमित जनक, विश्वजित कदम, असलम शेख, बाळासाहेब मांगुळकर, सगळी नावं वाचणार. डॉक्टर ज्योती गायकवाड. हो बोला सर. आम्हाला द्या. चेतन तुपे, अध्यक्ष महोदय, या महाराष्ट्र राज्याला एक वैभवशाली परंपरा आहे आणि ही वैभवशाली परंपरा अधिक फुलवण्याचं, अधिक वाढवण्याचं आणि भविष्याच्या विकासासाठी महाराष्ट्र सक्षम करण्याचं काम महायुतीचं सरकार, आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली करत आहे. कुठल्याही राज्याची प्रगती, त्याची ग्रोथ, ह्या त्या राज्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर कशा पद्धतीनं विकसित होत आहे याच्यावरती अवलंबून असते. आणि गेल्या काही महिन्यांमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं तर त्याच्यामध्ये मुंबई असेल, ठाणे असेल, पुणे असेल, नाशिक असेल, संभाजीनगर असेल, ही सर्व जी महत्त्वाची शहरं आणि जिल्हे आहेत, नागपूर असेल, याच्यामध्ये विकासाचं वेग अतिशय चांगल्या पद्धतीने आलेला आहे. महाराष्ट्र आता थांबणार नाही, हे फक्त वाक्य न राहता आता ही गतिमानतेची चळवळ महाराष्ट्रात बनू पाहते. मी पुणे शहरातून येतो. हडपसर माझा मतदारसंघ आहे. पुणे महानगरपालिकेच्या वतीनं सुद्धा विकासाची कामं अत्यंत वेगानं त्या शहरामध्ये चालू आहे. इन्फ्रास्ट्रक्चरच्या डेव्हलपमेंटवरती विशेष लक्ष त्या ठिकाणी मुख्यमंत्री साहेब आणि पालकमंत्री अजितदादा यांच्या माध्यमातून दिलं जात आहे. महापालिकेचे नूतन जे आयुक्त आहेत नवल किशोर राम यांनी पुणे जिल्ह्याचे कलेक्टर म्हणून अतिशय चमकदार अशी कामगिरी केलेली आहे आणि आता त्यांच्यावरती पुण्याच्या विकासाची जबाबदारी सरकारनं दिलेली आहे. आणि मला निश्चित खात्री आहे की हे नूतन आयुक्त नवल किशोरजी पुणे शहराचा कायापालट करतील, याच्यामध्ये कोणाच्याही मनात तिळमात्र अशी शंका नाही. यामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये एक मोठा प्रकल्प शासनाने आणलेला आहे. हडपसर ते यवत असा 6 पदरी उन्नत मार्ग हजारो कोटी रुपये खर्च करून माझ्या मतदारसंघात उभारण्यात येतोय. अध्यक्ष महोदय, हा प्रकल्प जर झाला तर अतिशय मोठी सोय होणार आहे. जो सोलापूरला जाणारा नॅशनल हायवे आहे त्याचा गती वाढून त्या ठिकाणी विकासाला चालना मिळणार आहे. परंतु माझी आपल्या माध्यमातून इथं आग्रही मागणी आहे की हा उन्नत मार्ग होत असताना तो हडपसरमधून धरलेला आहे आणि यवतपर्यंत आहे, परंतु अजून 4 किलोमीटर जर त्या पुलाची लांबी वाढवली आणि तो फातिमानगर भैरोबा नाला या ठिकाणून जर सुरू केला तर त्याचा फायदा जास्तीच्या लोकांना होईल. कारण हा मार्ग करत असताना बॉटलनेक जो होतोय तो भैरोबा नाला ते हडपसर हा बॉटलनेक होतोय. पुढचा मार्ग उन्नत केला तरी सुद्धा हे जर नाही केलं 4 किलोमीटर तर 1 तासाचा कालावधी जास्तीचा लागणार आहे. म्हणजे पुढचा रस्ता सुसाट आणि मार्गे बॉटल नेक वाहतूक कोंडी अशी परिस्थिती आहे. तर ही परिस्थिती टाळायची असेल तर मी आपल्या मार्फत सरकारला विनंती करतोय, कॅबिनेटमध्ये याची मंजुरी झालेली आहे
तर हा मार्ग हडपसर ते यवत याच्यामध्ये 4 किलोमीटरची ॲडिशन व्हावी आणि तो मार्ग भैरोबा नाला फातिमानगर इथून सुरू व्हावा. तर एवढी माझी आपल्यामार्फत सरकारकडे आग्रही मागणी आहे. दुसरा जो विषय आहे तो मेट्रोचा. संपूर्ण पुणे शहरामध्ये मेट्रोचं जाळं अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये, विस्तृत प्रमाणामध्ये आपल्या महायुती सरकारच्या माध्यमातून होत आहे. 2014 पासून या मेट्रो मार्गिकेला सुरुवात झाली. सुरुवातीला देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी काही मार्ग लोकार्पण केले. आता टप्पा 2 सुरू झाला आहे आणि अतिशय आनंद आहे की माझ्या मतदारसंघात या टप्पा 2 मधले 2 मार्गिका आहेत. त्याच्यामध्ये स्वारगेट ते कात्रज या मार्गिकेचं काम सुरू झालेलं आहे आणि दुसरा जो टप्पा आहे तो स्वारगेट पासून हडपसर पर्यंत हा टप्पा आहे आणि त्याच्यामध्ये हडपसर ते खराडी हा सुद्धा टप्पा आहे. त्याच्यामुळं एक मोठी अशी चांगली वाहतुकीच्या दृष्टीने सोय लोकांची होणार आहे आणि कार्बन फुटप्रिंट कमी करायला याचा निश्चित उपयोग होणार आहे. पण हे होत असताना आमच्या त्याच्यामध्ये काही जनतेच्या सूचना आहेत, काही मागण्या आहेत. हा जो स्वारगेटवरून येणारा मार्ग आहे हडपसरपर्यंत तो तसाच पुढे लोणीपर्यंत जाणार आहे. तो उरळी कांचनपर्यंत नेला तर या संपूर्ण मेट्रोपॉलिटन रिजनचं वाहतूक कोंडीचं काम संपेल. कारण मी जो आधी उल्लेख केलेला उन्नत मार्ग आहे. 1 मिनिट, सभागृहाची वेळ कामकाज संपेपर्यंत वाढवण्यात येत आहे. मी उल्लेख केलेला जो केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून बनवण्यात येणारा एलिव्हेटेड जो कॉरिडॉर आहे त्याच्यावरती ही मेट्रो त्यापर्यंत जाईल. कारण उरळी कांचनच्याही पुढे हा एलिव्हेटेड रोड जातोय. त्याच्यामुळे याचाही विचार केला गेला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट की ज्यावेळी आपण एखादं मेट्रोचा मार्ग आखतो त्यावेळी अधिकारी त्यांच्या पद्धतीनं त्या ठिकाणी सुचवत असतात. परंतु मला असं वाटतं की लोकांची सोय कुठे आहे, लोकांच्या सूचना काय आहेत याचा जर अंतर्भाव झाला तर मेट्रो जास्ती सुसह्य होईल. त्याच्यामुळं हडपसर ते खराडी जी मेट्रो आहे ती मगरपट्टा सिटीच्या मागच्या बाजूनी आणि हडपसर इंडस्ट्रियल इस्टेटला लागून जर गेली मुंढवा मार्गे खराडीमध्ये तर त्याचा जास्तीत जास्त लोकांना फायदा होईल. त्यामुळे अध्यक्ष महोदय, मी आपल्या मार्फत या ठिकाणी सरकारला ही मागणी करतो की ही मेट्रोची जी अलाइनमेंट आहे ती अलाइनमेंट ही हडपसरवरून मगरपट्ट्याच्या मागच्या बाजूने हडपसर इंडस्ट्रियल इस्टेटच्या मधून आणि मुंढव्याकडे नेऊन खराडीला नेण्यात यावी, ही माझी आग्रही मागणी आहे. दुसरा एक विषय मोठा चालू आहे पुणे शहरामध्ये, नदीपात्रातला रस्ता जो आता बनवत आहे तर त्याच्यामध्ये नवीन गावांचं, पुणे शहराची हद्द वाढली आहे आणि नवीन गावांचा अंतर्भाव झाला आहे. माझ्या मतदारसंघामध्ये केशवनगर आणि मांजरी ही जी 2 गावं आहेत येथे मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होतीये. ही वाहतूक कोंडी सोडवायची असेल तर जो आधी केलेला प्लॅन आहे त्याच्यामध्ये भर घातली पाहिजे आणि मुंढव्यापर्यंत आलेला नदीपात्रातला रस्ता 4 किलोमीटर वाढवला पाहिजे आणि तो केशवनगर आणि मांजरी त्याच्यामध्ये घेतलं गेली पाहिजे. ही जर जोड आपण केला तर निश्चित त्या भागात नव्यानं जे सगळं शहरीकरण वाढतंय, नागरिकीकरण होतंय, त्यांना याचा फायदा होईल. एक महत्त्वाची गोष्ट आहे माझ्या मतदारसंघातली की आमच्या ससाणे नगर आणि सय्यद नगर याला जोडणारा रेल्वेचा अंडरपास, याचं अनेक वर्ष झालं याच्यासाठी प्रयत्न होत आहेत. माझी सरकारला विनंती राहील की याच्यामध्ये जातीनिशी लक्ष घालावं. कारण जवळपास 2 लाखाची लोकसंख्या राहते आणि आता रेल्वेने त्याची भिंत बांधलेली आहे. त्याच्यामुळं अलीकडून पलीकडे काही जाता येत नाहीये. त्याच्यामुळं हा अंडरपास जर लवकरात लवकर केला तर 2 लाख जनसंख्येला आपण त्या ठिकाणी न्याय दिल्यासारखा होईल. पुढच्या बाजूला काळेपडळला गेट बंद करण्यात आलेलं आहे, पण गेट बंद केलं तरी सुद्धा पादचाऱ्यांचा जो मार्ग आहे त्याची मंजुरी त्या ठिकाणी मिळते. महानगरपालिका त्याच्यामध्ये पुढाकार घेते. रेल्वे बरोबर मिटिंगा झालेल्या आहेत. सरकारही त्याच्याबद्दल अतिशय सकारात्मक आहे. परंतु हा प्रकल्प लवकर मार्गी लागला पाहिजे. कारण जाणाऱ्या येणाऱ्या विद्यार्थ्यांचं अतोनात नुकसान होतंय. शाळा पलीकडच्या बाजूला आहेत आणि रेल्वेचा आता फाटक बंद झाल्यामुळं, गेट बंद झाल्यामुळं या विद्यार्थ्यांची गैरसोय होते. पण हा पादचारी मार्ग करत असताना त्याच्यामध्ये हा भुयारीच करतोय, पण त्याच्यामधून दुचाकी जर गेली तर सगळ्यांची सोय होईल. त्याच्यामुळं माझी आपल्या मार्फत आग्रही मागणी आहे की या गोष्टीला केलं पाहिजे. एक पुणे शहरात आज जर विचारलं की पुणे शहराच्या सगळ्यात मोठ्या समस्या कुठल्या, तर सांगितलं जाईल ट्रॅफिकची समस्या.
अध्यक्ष महोदय, या ट्रॅफिकच्या समस्येला 3 गोष्टी निगडित आहेत. त्यातली पहिली